अध्यक्ष महाराज, पूर्व विदर्भात विशेष करून नागपूर, वर्धा ऑरेंज अलर्ट आहे, त्याच्यामुळे आज त्या ऑरेंज अलर्टमुळे परिस्थिती बिघडू शकते. त्यानुसार NDRF आणि SDRF ला आता तयार ठेवलेलं आहे. चला, प्रश्न क्रमांक 1 झालं ना, सविस्तर उत्तर दिलंय ना, सविस्तर त्याच्यावर चर्चा नाही होऊ शकत. प्रश्न उत्तर झाल्यावर बोला नानासाहेब, प्रश्न उत्तर झाल्यावर बोला नानासाहेब. नाही, प्रश्न उत्तर झाल्यावर बोला प्लीज. याच्यामध्ये आपण जे उन्हाळी धानाचा जो इश्यू आहे त्याला आपण ती काही परवानगी आपली आलेली नाही आणि त्याच्यामुळे ते सगळे केंद्रावरच धान ठेवलेला होता आणि तो पण सगळा उद्ध्वस्त झालेला आहे. त्यामुळे तो पण एक मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे आणि म्हणून ते सुद्धा आपल्या याच्यामध्ये तो मुद्दा निवेदनामध्ये आला. निश्चित अध्यक्ष महोदय त्याच्याकडे लक्ष दिलं जाईल. चला, प्रश्न क्रमांक 1. नाही, प्लीज प्लीज प्लीज, अध्यक्ष महाराज, नंतर अध्यक्ष महाराज, प्रश्न नंतर. नाही, प्रश्न उत्तर घ्या. प्रश्न क्रमांक अध्यक्ष महाराज, प्रश्न क्रमांक 9025. नाही, आता बोलले नानासाहेब, बोलले, सर्व मांडलं, उत्तर दिलं मंत्री मुख्यमंत्र्यांनी. अध्यक्ष महाराज, प्रश्नाला मंत्री महोदयांनी सविस्तर उत्तर दिलेलं आहे. तरी अध्यक्ष महाराज, जिल्हा परिषदच्या शाळेच्या भवितव्य या संच मान्यतामुळे थोडं धोक्यात आलेले आहेत. शिक्षक शाळासमोर मोठे आव्हान उभं आहे. त्यामुळं आज सदर संच मान्यतेच्या निकषात बदल करणार आहे का? कारण यापूर्वी संच मान्यतेनुसार जिल्हा परिषदच्या शाळेसमोर विद्यार्थ्यांच्या संख्येनुसार शिक्षण व मुख्याध्यापक पदे निर्माण होतात. त्यामुळे 24-25 संच मान्यतेच्या निकषाप्रमाणे या शिक्षण विभागाने जाहीर केल्यामुळं मराठी शाळाचं भवितव्य धोक्यात आलेलं आहे. त्यामुळे ह्याच्यामध्ये शासन विचार करणार आहे का? आणि दुसरा प्रश्न असा आहे की साहेब, अध्यक्ष महाराज, थोडं स्कोपच्या बाहेर आहे, तरी आपल्या या महाराष्ट्रातल्या सगळ्या कानाकोपऱ्यातील शिक्षक लोक आझाद मैदानावर गेले 4 दिवसापासून उपोषणाला बसलेले आहेत. त्या संदर्भात त्यांचा टप्पा अनुदानाच्या संदर्भात आपण लवकरात लवकर निर्णय घेणार का? अध्यक्ष महोदय, 15/3/2024चा जो काही शासन निर्णय आहे, या शासन निर्णयामुळे प्राधान्यक्रमाने त्या ठिकाणी इयत्ता 9वी आणि 10वीच्या निकषांमध्ये जे काही थोडे बदल झाले आहेत, त्याच्यामुळे हा जो काही मुद्दा या ठिकाणी उपस्थित करण्यात आलेला आहे. या संदर्भामध्ये शासनाने त्या ठिकाणी या निकषांमध्ये शिथिलता देण्याच्या अनुषंगाने शिक्षण संचालक यांच्याकडून प्रस्ताव आता प्राप्त झालेला आहे. त्या प्रस्तावावर सकारात्मक त्या ठिकाणी शासन निर्णय करेल. परंतु अध्यक्ष महोदय, या पाठीमागची भूमिका अशी आहे की जी काही आपली पटसंख्या कमी होते आहे ती पटसंख्या टिकली पाहिजे, या भावनेतून यापूर्वीचा शासन निर्णय त्या ठिकाणी करण्यात आलेला होता. आणि म्हणून कोणीही शिक्षक म्हणजे शिक्षकाविना शाळा पण राहणार नाहीत, कुठलीही शाळा बंद होणार नाही आणि शिक्षकांचं जर एक्सेस झाले तर त्यांचं समायोजन त्या ठिकाणी केलं जाणार आहे. दुसरा जो काही मुद्दा आपण या ठिकाणी उपस्थित केलेला आहे, टप्पा अनुदानाच्या संदर्भामध्ये जे काही शिक्षक बंधू भगिनींचं आंदोलन चालू आहे, मला वाटतं की माननीय मुख्यमंत्री महोदय या ठिकाणी त्यांच्याशी संवाद साधणार आहेत आणि त्या संदर्भातला चर्चा करून निर्णय केला जाईल. अध्यक्ष महाराज, एक महत्त्वाचा प्रश्न आणि तोही पहिल्या क्रमांकावरच लागला अध्यक्ष महाराज, कारण की महाराष्ट्रामध्ये आता शाळा, प्राथमिक शाळा बंद करायची, मुख्यमंत्री महोदय तुमच्याशी निगडीत असल्यामुळे तर अध्यक्ष महाराज, शाळा बंद केल्या जातील आता मराठी भाषिक आणि जिल्हा परिषदाच्या प्रायमरी शाळा, अशी भीती सगळ्यांमध्ये आणि त्याच्याशीच हा संबंधित प्रश्न आहे. अध्यक्ष महाराज, पटसंख्येची जी काही मर्यादा आपण लावलेली आहे 20पेक्षा कमी, आपल्याला लक्षात असेल की आघाडीचं सरकार, विलासराव देशमुख साहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते, त्या काळामध्ये गाव तिथं शाळा, एक मुलगा असेल तरी एक शिक्षक त्या ठिकाणी दिला जात होता आणि प्रत्येकाला शिक्षणाचा अधिकार या माध्यमातून हे शिक्षण दिलं जात होतं. पण आता अध्यक्ष महाराज, तशी परिस्थिती राहिली नाही आहे. शाळा कशा बंद केल्या जातील याच्यावरचा उपाययोजना चाललेल्या आहेत आणि म्हणून मंत्र्यांनी एक या ठिकाणी स्पष्ट केलं पाहिजे की जी काही परिस्थिती आहे, आम्ही शाळा पटसंख्येचा आधार नाही,
एक मुलगा असेल तरी आम्ही शिकवू, अशा पद्धतीची आम्हाला या सभागृहात आश्वासन त्यांनी दिलं पाहिजे. आणि दुसरा महत्त्वाचा प्रश्न, अध्यक्ष महाराज, शिक्षकांचा जो विषय या ठिकाणी मंत्री महोदयांनी उपस्थित केला, आपण पाहिलं असेल की आत्ता आझाद मैदानावर हजारो शिक्षक आंदोलन करतात आहेत, भर पावसात करतात आहेत, चिखलात आहेत. अध्यक्ष महाराज, शिक्षकी पेशा करणाऱ्या व्यक्तिमत्वाला, गुरुजनाला त्या पद्धतीनं आपल्या न्यायिक हक्क मागण्यासाठी मैदानात उतरून त्या पद्धतीची लढाई करावी, हे काही बरोबर नाही. अध्यक्ष महाराज, सरकारने जाहीर केलं होतं की टप्प्याटप्प्यानं आम्ही अनुदान वाढवू. आता 20% असेल तर 40% केलं पाहिजे, 40% असेल तर 60% केले पाहिजे. पण शासनाने आता ते अनुदान देण्याचंही काम बंद करून टाकलं आणि म्हणून त्या ठिकाणी शिक्षकही मोठ्या संख्येनं चिखलामध्ये बसलेले आहेत. काल रात्री चिखलात झोपलेत अध्यक्ष महाराज. आणि म्हणून माझं मंत्री महोदयांना स्पेसिफिक माझा प्रश्न आहे की ते आंदोलन चाललेलं आहे, त्यांच्यासाठी सुद्धा इथून काही संदेश देणार का आपण? हा पण एक मुद्दा आहे. ते आंदोलन त्या ठिकाणी संपलं पाहिजे आणि जे शासनाने जे धोरण ठरवलेलं आहे टप्प्याटप्प्याने अनुदान देण्याचं, ते सरकार मान्य करेल काय? हा माझा स्पेसिफिक प्रश्न. अध्यक्ष महोदय, या राज्यातला कोणीही विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहणार नाही, कोणतीही शाळा शिक्षकाविना राहणार नाही आणि कोणतीही शाळा बंद होणार नाही, याचं शासन त्या ठिकाणी निर्णय करेल. आणि अशी कुठेही परिस्थिती नाही. परंतु पटसंख्या 20च्या आत जर असेल आणि यापूर्वीचं जे एक्झिस्टिंग धोरण होतं त्याप्रमाणेच आता आपण कार्यरत आहोत. किमान एक शिक्षक त्या शाळेमध्ये तिथे उपलब्धच आहे आणि त्याच्या पुढची संख्या जर असली तर स्थानिक पातळीवर सेवानिवृत्त शिक्षक असतील तर ते पण आपण त्या ठिकाणी घेऊ शकतो. अध्यक्ष महोदय, 15/3/24च्या शासन निर्णयाप्रमाणे मी यापूर्वीच उत्तर दिलेलं आहे की 9वी-10वीच्या मध्ये जी काही थोडीशी शिथिलता आणण्याची आवश्यकता आहे त्याचा प्रस्ताव आता मिळालेला आहे आणि त्याप्रमाणे त्या ठिकाणी निर्णय सकारात्मक केला जाईल. अध्यक्ष महोदय, साधारणतः या पाठीमागची भावना एवढीच आहे की विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण आनंददायी शिक्षण तर मिळालंच पाहिजे, परंतु ते करत असताना शाळेंची पण जबाबदारी आहे की पटसंख्या टिकवली पाहिजे. आणि नुसतं शिक्षका संख्येच्यासाठी जर आपण धोरण ठरवायला गेलो तर मला वाटतं की ते विद्यार्थ्यांवर पण अन्यायकारक त्या ठिकाणी होऊ शकेल. दुसरा जो काही मुद्दा आपण शिक्षक बांधवांच्या आंदोलनाच्या संदर्भातला उपस्थित केलेला आहे, टप्पा अनुदानाच्या संदर्भामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदयांच्या सोबत आंदोलनकर्त्यांची बैठक संपन्न होईल. त्या चर्चेतनं जो काही निर्णय त्यांच्या उपस्थितीमध्ये व्हायचा तो होईल. जयंत पाटील साहेब. अध्यक्ष महोदय, आझाद मैदानामध्ये 7 ते 10 हजार शिक्षक काल बसलेले आहेत. सरकारच्या नावाने हाय हायच्या प्रचंड घोषणा चालू आहेत. सरकारने जी कमिटमेंट दिलेली होती टप्पा अनुदान योग्य वेळी त्यांना त्या टप्प्यात अनुदानावर आणायचं, त्यापासून सातत्याने सरकार पळून जातंय किंवा दुर्लक्ष करतंय किंवा टाळतंय. आणि म्हणून नाईलाजाने शाळा सोडून महाराष्ट्रातले 8 ते 10 हजार शिक्षक आज आझाद मैदानात येऊन बसलेले आहेत. आणि तुम्ही विद्यार्थ्यांचं नुकसान होणार नाही याच्यासाठी टप्पा अनुदान वेळेवर द्या. तुम्ही विद्यार्थ्यांच्या नावाने शिक्षकांना, शिक्षक बिचारे पूर्ण ताकदीनं एकत्रित येऊन संघटित जेव्हा होतात त्याचा अर्थ किती तुमच्याबद्दल असंतोष सरकारच्याबद्दल शिक्षकांच्यात निर्माण झाला हे लक्षात घ्या. आणि म्हणून लवकरात लवकर आता मंत्री महोदयांनी 2दा सांगितलं की मुख्यमंत्री महोदय आणि त्यांचा संवाद होणार आहे. मग याच्यापूर्वी टप्पा अनुदानाबद्दल संवाद तुम्ही केला नाही का? त्यांच्या शिष्टमंडळाला यापूर्वी तुम्ही भेटला नाही का? लोकांनी मोर्चात येऊन आझाद मैदानात बसल्यानंतरच तुम्ही त्यांच्याशी चर्चा करणार असाल तर महाराष्ट्रातल्या सारख्या शासकीय आणि निमशासकीय संघटना आझाद मैदानात अध्यक्ष महोदय येतील. म्हणून माझी मागणी आहे की आजच्या आज त्यांना बोलवा आणि टप्पा अनुदान किती तारखेला देणार हे संध्याकाळपर्यंत सभागृहाला शासनाने जाहीर करावं. पर्यायाने महाराष्ट्रातल्या त्या सगळ्या शिक्षकांना आमची काळजी आम्ही त्या शिक्षकांची घेतोय. शेवटी अध्यक्ष महोदय,
या महाराष्ट्रातल्या शिक्षकांना अशी पाळी येणार नाही असे तुम्ही आदेश द्या अध्यक्ष महोदय. ते टाळाटाळ करतायत. तुमचा आदेश असला ना, काल आता सुप्रीम कोर्टाचे चीफ जस्टिसांनी तुम्हाला एम्पॉवर केलेलं आहे. त्यामुळे तुम्ही यांना जरा सांगा की वर काय होऊ शकतं यांचं ते. त्यामुळे अध्यक्ष महोदय, सरकारने कोर्टात त्या बिचाऱ्या शिक्षकांना जावं लागणार नाही याची काळजी घ्यावी. बोला. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, पहिली, अरे देतो ना उत्तर. अध्यक्ष महोदय, मूळ बोला बोला. सन्माननीय ज्येष्ठ नेते आदरणीय जयंत पाटील साहेब, आणि आणखी त्यांचं वैशिष्ट्य हे आहे की शिक्षण क्षेत्रातलं त्यांना मोठा अनुभव आहे. ते मोठे संस्थाचालक आहेत आणि या क्षेत्रातली त्यांना अतिशय सविस्तर खोलपर्यंतची माहिती आहे. खरं म्हणजे अध्यक्ष महोदय, आत्ताचा तारांकित प्रश्न हा आहे की संच मान्यतेच्या संदर्भातला. आता विषय आलेला आहे टप्पा अनुदानावर. हरकत नाही अध्यक्ष महोदय, टप्पा अनुदानाच्या संदर्भामध्ये आता माननीय जयंत पाटील साहेबांनी जे काही मुद्दे उपस्थित केलेले आहेत, खरं म्हणजे त्यांच्या कार्यकाळामध्ये जर या शिक्षक बांधवांची नोंद घेतली गेली असती तर कदाचित आज त्यांना या आंदोलनाची वेळ आली नसती. मुद्दा क्रमांक 1. मुद्दा क्रमांक 2, तुमच्या काळात टप्प्यात आले नसतील. पाठीमागच्या काळामध्ये शासनाने ऑलरेडी सकारात्मक निर्णय, टप्पा अनुदान देण्याचा एक निर्णय झाला, त्याची अंमलबजावणी पण झाली. आता हा दुसरा परत टप्प्याच्या संदर्भातला निर्णय पाठीमागच्या काळात झालेला आहे. आता त्याच्या अंमलबजावणीच्या संदर्भामध्ये मी यापूर्वीच विशद केलेला आहे की माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदय यांच्याशी संवाद होईल आणि त्याच्यातनं त्या ठिकाणी निश्चितपणे मार्ग निघेल. परंतु आदरणीय जयंत पाटील साहेबांना हे पण ज्ञात आहे, किंबहुना आता जे कोण या विषयाच्या संदर्भात बोलू इच्छित असतील, आणि तुम्ही जे सांगितलं की माननीय चीफ जस्टिस साहेबांनी अध्यक्ष महोदयांना एम्पॉवर केलेलं आहे, तर शेवटी आपला देश नियम, कायदा, घटनेवर चालतो. या संदर्भातला जो काही नियम आहे त्या नियमाप्रमाणे शिक्षण संस्था चालकांची पण जबाबदारी आहे. जोपर्यंत आता 20% जर ते टप्पा मिळत असेल तर 80% पगार त्या शिक्षक बांधवांना देणं ही संस्था चालकाची पण जबाबदारी. मी फक्त नियम सांगतो, म्हणजे आपण संस्था चालक आहात तर एक जस्ट माहिती करता मी फक्त आपल्या निदर्शनास हे आणून देतो. पुढे जाऊया. आता खूप झालं, पुढे जाऊया. प्रश्न क्रमांक 2. प्रश्न क्रमांक पुढच्या टप्प्यावर 12,570. अध्यक्ष महोदय, छापल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, आपल्या महाराष्ट्र राज्यातील एक अत्यंत विद्यार्थ्यांना आणि विशेषतः ज्या कुटुंबातले विद्यार्थी यांचा अपघाती मृत्यू होतो किंवा अपघातातून दुर्दैवाने त्यांना अपंगत्व हे स्वीकारावं लागतं, अशा विद्यार्थ्यांकरता, शालेय विद्यार्थ्यांकरता एक योजना राज्य शासनाने सुरू केलेली आहे. त्या योजनेचं राजीव गांधी विद्यार्थी अपघात सानुग्रह अनुदान योजना म्हणून ही गेल्या अनेक वर्षांपासून राबवली जाते. अध्यक्ष महोदय, या वर्षी आणि मागच्या वर्षी मला जी माहिती मिळाली आहे, जवळजवळ 30 विद्यार्थ्यांचे 40,44,000 रुपये असे या विद्यार्थ्यांचे हे अनुदानाचे पैसे हे प्रलंबित राहिलेले आहेत. आणि प्रचंड मोठे आकडेवारी अध्यक्ष महोदय, कारण एखाद्या कुटुंबामध्ये जर एखादं त्यांचं मूल बाळ हे शालेय जीवनामध्ये शिक्षण घेत असताना ते शेवटी तो त्या कुटुंबाचं भविष्य असतो, आणि जर त्याचा अपघाती मृत्यू झाला किंवा त्याला अपघातामुळे दुर्दैवाने अपंगत्व स्वीकारावं लागलं, त्याचे काय हात किंवा डोळे किंवा पाय जे काही त्याचं नुकसान होतं, त्याच्यानंतर आयुष्यभर त्या विद्यार्थ्याला
तसं त्याचं आयुष्य काढावं लागतं आणि पुन्हा त्याचा जे काही त्याचा जो वाढ असतो, त्या लहान मुलाचं जे काही पालन पोषण असतं, त्याची नैतिक आणि सर्व आर्थिक जबाबदारी त्या कुटुंबाला सोसावी लागते. मध्यमवर्गीय कुटुंब असेल, गरीब कुटुंब असेल, तर अध्यक्ष महोदय सध्याच्या काळामध्ये हे आर्थिक बोजा एखाद्या मध्यमवर्गीय कुटुंबाला, गरीब कुटुंबाला हे सोसणं काही सोपं नाही. परंतु अध्यक्ष महोदय 30 विद्यार्थ्यांचे 40,44,000 रुपये हे प्रलंबित राहतात. ही महाराष्ट्राची सध्या त्या विद्यार्थ्यांची त्या कुटुंबांची प्रचंड मोठी शोकांतिका अध्यक्ष महोदय. आणि म्हणून या ठिकाणी माझं अध्यक्ष महोदय एक काही स्पेसिफिक प्रश्न यावेळी आहेत की हे जी काय रक्कम प्रलंबित आहेत आणि या योजनेअंतर्गत भविष्य काळामध्ये एखाद्या विद्यार्थ्याला अपघात झाला किंवा त्याला अपंगत्व स्वीकारावं लागलं दुर्दैवाने त्या अपघातामुळे, तर 30 दिवसाच्या आत जे काही कागदपत्रांची पूर्तता केल्यानंतर 30 दिवसांच्या आत त्याला त्या कुटुंबाला मदत केली जाईल, अशी या पद्धतीने ही महाराष्ट्रात योजना राबवणार का? दुसरा अध्यक्ष महोदय, जी काय रक्कम दिली जाते विद्यार्थ्यांना, अपघाती मृत्यू झाल्यास 1.5 लाख रुपये, कायमस्वरूपी अपंगत्व 2 अन्वय 2 डोळे गेले 1 लाख रुपये, 1 अन्वय 1 डोळा निकामी झाल्यास 75,000 रुपये, शस्त्र किंवा उपचार खर्चासाठी 1 लाख रुपये, स्पर्शदंश झाला तर पुन्हा 1.5 लाखला, त्याच्यात जर मृत्यू झाला तर 1.5 लाख रुपये. अध्यक्ष महोदय, मला एक सांगावं की ज्या कुटुंबामध्ये त्यांचं मूल हे भविष्यात त्या आईवडिलांना वृद्धकाळी सांभाळणारे ते कुटुंब, एक तरुण पिढी म्हणजे आपल्या देशाची मोठी संपत्ती आहे, महाराष्ट्राची संपत्ती, त्या कुटुंबाची संपत्ती आहे. आज त्या मृत्यू झाल्यानंतर 1.5 लाख रुपये त्याला द्यावे आपण. या ठिकाणी अनेक योजना महाराष्ट्रामध्ये आहेत ज्याच्यामध्ये कुठेतरी घटना घडली तर आपण राज्य सरकारच्या माध्यमातून 5 आणि 10 लाख रुपये सरकारच्या तिजोरीतनं असेच देऊन टाकतो. पण लहान मुलाचा मृत्यू जेव्हा होतो तेव्हा फक्त 1.5 लाख रुपये त्याला द्यावे. अध्यक्ष महोदय, माझा स्पेसिफिक दोन प्रश्न अध्यक्ष महोदय. एक तर ज्या प्रलंबित 40 लाख रुपये आहेत त्याचं किती दिवसात या ठिकाणी वितरण होणार, आणि ही रक्कम जी आता 1.5 लाखाची ती राज्य सरकार ही 5 किंवा 10 लाखापर्यंत करणार का? आणि अध्यक्ष महोदय, मला या ठिकाणी विचारायचं आहे की ही रक्कम याच्यातनं काही भाग शालेय शिक्षणाचा वंचित राहिलेला आहे. अंगणवाडीतली काही विद्यार्थी असतील ही वंचित राहिलेली आहेत, तर ही जी विद्यार्थी त्यातनं वंचित राहिलेली आहेत त्यांचाही या ठिकाणी समाविष्ट केला जाणार का? आणि शालेय शिक्षणामध्ये ज्युनियर कॉलेजचाही भाग येतो, ज्युनियर कॉलेजच्या विद्यार्थ्यांना सुद्धा ही योजना येणाऱ्या काळामध्ये राबवली जाणार का? आणि 30 दिवसाची मुदत, कारण अध्यक्ष महोदय तालुक्यापासून जिल्ह्यातनं पासून शिक्षण संचालकापर्यंत कागदपत्र पूर्तता करायला महिने जातात. 1.5 लाखाच्या रुपयासाठी एक तर त्या कुटुंबावर डोंगर कोसळलेलं असतं की माझा मुलाचा मृत्यू झालाय आणि पुन्हा त्यांनी 1.5 लाखासाठी महिना हेलपाटे घालायचे, हे काही आज खरं नैतिकदृष्ट्या योग्य नाही आणि ही रक्कम वाढवली पाहिजे अशी माझी मंत्री महोदयांना विचारणा आहे. धन्यवाद. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य विश्वजीतजी कदम साहेबांनी या ठिकाणी विद्यार्थी अपघात सानुग्रह योजनेच्या संदर्भामध्ये प्रश्न उपस्थित केलेला आहे. सांगली जिल्ह्याचे 40,44,340 रुपये महिन्याभराच्या आत त्या ठिकाणी त्या लाभार्थ्यांचे जे कोण विद्यार्थी आहेत त्यांच्या कुटुंबियांना त्या ठिकाणी वितरित करण्याचं त्या ठिकाणी कार्यवाही केली जाईल. अध्यक्ष महोदय, दुसरा जो काही मुद्दा होता की त्याचं रक्कम वाढवणं, खरं म्हणजे जर त्या विद्यार्थ्यांच्या शी जर अशी काही दुःखद घटना घडली तर मला वाटतं की त्या जीवाचं मोल तर होऊ शकत नाही. आणि यापूर्वी ही योजना विमा कंपनीच्या माध्यमातून राबवली जायची, परंतु नंतरच्या काळामध्ये मग सानुग्रह अनुदान अशा पद्धतीने ही योजना राबवली जाते. पूर्वीच्या काळामध्ये साधारणपणे 50,000 आणि 75,000, 50,000 आणि 30,000 म्हणजे अपघाती मृत्यू 75,000, एक अवयव कायमचा अपंगत्व आलं तर 50,000 आणि एक अवयव किंवा एक डोळा कायम निकामी झाला तर 30,000 अशा प्रकारचं अनुदान त्या ठिकाणी दिलं जायचं. परंतु आत्ताच्या घडीला जर विद्यार्थ्याचं दुर्दैवाने अपघाती मृत्यू झालं तर 1.5 लाख रुपये, 2 अवयव किंवा डोळे किंवा एक डोळा जर निकामी झाला तर 1 लाख रुपये आणि कायमचं अपंगत्व जर आलं तर 75,000 रुपये अशा प्रकारचं अनुदान दिलं जातं. तत्राप हेही अतिशय सुलभ पद्धतीने कसं देता येईल आणि लवकरात लवकर त्या विद्यार्थ्याच्या कुटुंबियांना हा न्याय कसा देता येईल या संदर्भामध्ये शासन विचार करत आहे. नितीन राऊत साहेब बोला.
अध्यक्ष महोदय, 2 वर्षापासून 40 लाख रुपये प्रलंबित राहिले हे मंत्री मोदयांनी मान्य केलं. आता त्यांनी उत्तर दिलं की मी 30 दिवसात हे 40 लाखाची रक्कम देऊ इच्छितो. ठीक आहे, आत्ताचे सांगली जिल्ह्यातले जे अधिकारी आहेत ते त्याचा पाठपुरावा करतायत, त्या अधिकारी चांगले आहेत, पण 2 वर्षापासून 40 लाखाची रक्कम प्रलंबित, ह्याला जबाबदार कोण अध्यक्ष महोदय? त्याच्या बाबतीत आपण शासन काय करणार आहे? 2 वर्षापासून कुटुंबांनी हेलपाटे मारायचे शासन दरबारी की माझा मुलाचा मृत्यू झाला आणि मला 1.5 लाख रुपये द्यावं. दुसरा मुद्दा अध्यक्ष महोदय की ही 1.5 लाख रुपये आणि 50,000 रुपये 30,000 रुपये ही रक्कम योग्य आहे का अध्यक्ष महोदय? एखाद्या मुलाचे 2 डोळे गेले तर त्याला 75,000 रुपये देऊन तुम्ही त्या वर्षाकरता त्या कुटुंबाचा फक्त औषध उपचाराचा खर्च करून देणार, पुढे त्या मुलाला आयुष्यभर सांभाळायचं नाही त्या कुटुंबाने अध्यक्ष महोदय. ती जर गरीब कुटुंब असेल तर माझी अध्यक्ष महोदय आज सभागृहाच्या माध्यमातून मंत्री महोदयांना विनंती आहे की ही रक्कम वाढवण्यात यावी, कमीत कमी 5 ते 10 लाख रुपये अशा विद्यार्थ्यांना देण्यात यावे, कारण त्या कुटुंबाला काय आर्थिक त्रास होतो अशा घटना घडल्यानंतर, किती ठीक आहे. वेदना समजला होतात प्रश्न. हे या ठिकाणी घ्या आज उत्तर. त्यांनी या ठिकाणी धोरण जाहीर केलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, हे सगळीच प्रकरणं काही 2 वर्षापूर्वीची नाहीत आणि आपल्याला माहिती आहे की ज्या कुटुंबामध्ये जेव्हा ही अशी दुःखद घटना घडते तर ते कुटुंब त्या ठिकाणी दुःखामध्ये असतंय आणि मग नंतरच्या काळामध्ये ही योजना त्यांना माहिती मिळाल्याच्या नंतर मला वाटतं की ते कागदपत्रांची पूर्तता करणं याच्यामध्ये पण काही कालावधी जातो आणि म्हणून मी आत्ताच सांगितलेलं आहे की हे जे काही रक्कम आहे महिन्याभराच्या आत त्या दुर्दैवी विद्यार्थ्यांच्या पालकांच्या पर्यंत त्या ठिकाणी पोहोच केली जाईल आणि परत या संदर्भामध्ये एक सुटसुटी धोरण आणि काही टाईम लिमिटमध्ये जे काही पात्र या संदर्भातल्या योजनेमध्ये ठरत असतील त्यांना हा लाभ लवकरात लवकर कसा मिळेल. मला वाटतं की या संदर्भामध्ये आणखी माहिती पण अशा घटना घडत असतात दुर्दैवाने, परंतु काही ठिकाणी या योजनेची माहिती पण नसते आणि म्हणून आमच्या शिक्षक बांधवांवर पण या संदर्भातली जबाबदारी देऊन ह्या योजनेचा लाभ कसं देता येईल याचंही नियोजन त्या ठिकाणी केलं जाईल. राऊत साहेब बोला. नितीन राऊत. अध्यक्ष महोदय, आता झालं ना, 3दा तुम्ही तोच प्रश्न विचारला, 3दा तेच उत्तर आलं. थांबा, त्यांचं होऊ दे. मग तालुका अधिकाऱ्याला ती माहिती पुरवतं, तालुका अधिकारी जिल्हा अधिकाऱ्याला कळवतो, जिल्हा अधिकारी शालेय शिक्षण संचालकांना कळवतं, शालेय शिक्षण संचालक मंत्रालयाला कळवतं. साहेब मला आता तुम्ही सांगा, या प्रोसेसमध्ये जेव्हा कोणतरी ते वेळेत कागदपत्र पूर्तता करत नाही, पालकाला मदत करत नाही, मग त्यांनी उत्तर आता दिलं की हे सगळे प्रकरण काय 2 वर्षापासून प्रलंबित नाही आहेत, त्यातले काही 2 वर्षापूर्वीचे आहेत, काही लेटेस्ट आहेत. त्यांनी आता उत्तरात सांगितलं. चला. अध्यक्ष महोदय, हा एक अत्यंत सेन्सिटिव्ह असा प्रश्न आहे विद्यार्थ्यांचा आणि हे खरं आहे की विद्यार्थ्यांच्या आयुष्यात जे घडतं या अपघातामध्ये कधी मृत्यू होतो तर कधी कायमचं अपंगत्व येतं, ती उणीव कोणी भरून काढू शकत नाही अध्यक्ष महोदय. मात्र शासनाच्या योजनेच्या माध्यमातून आपण त्या विद्यार्थ्यांना आणि त्या पालकांना नक्कीच काहीतरी आर्थिक हातभार लावू शकतो. या ठिकाणी उत्तर देताना मंत्री महोदय म्हणाले की आज जे त्या ठिकाणी दर आहेत, ज्या पद्धतीनं या ठिकाणी आपण 1.5 लाख रुपये 50,000 रुपये असं जे दिलं आहे, अपंगत्व कोणकोणते येतात याचे आपल्याकडे माहिती आहे, शासनाकडेही आहे, संबंधितांकडेही असते आणि त्यासंबंधी जी आपण उपाययोजना करतो किंवा हॉस्पिटलला जाऊन जे काही त्यांचं देखभाल केली जाते त्याचा दर आणि याचा दर मिळत बसत नाही. या ठिकाणी प्रश्न विचारताना सन्मान्य विश्वजित कदम यांनी अत्यंत स्पेसिफिकपणे त्या ठिकाणी सांगितलं आहे की जे निकष ठरवले आहेत, दर ठरलेले आहेत त्यानुसार त्यांना त्याची भरपाईच होत नाही. हे ठीक आहे की आपण मदत करतो, तर माझा या ठिकाणी स्पेसिफिक प्रश्न आहे की मृत्यू किंवा अपंगत्व आलेल्या विद्यार्थ्यांना व त्यांच्या परिवाराला मिळणारा हा सानुग्रह अनुदान जे आहे ते अत्यंत त्या दृष्टिकोनातनं कमी आहे, तर त्या संबंधीची कारवाई तुम्ही करणार का आणि तसं धोरण या सभागृहात आणणार का, एवढंच माझं या ठिकाणी स्पेसिफिक. अध्यक्ष महोदय, सन्माननीय डॉक्टर राऊत साहेबांनी जो काही मुद्दा उपस्थित केलेला आहे मी यापूर्वीच उत्तर देताना सांगितलेलं आहे
की ही जी काही रक्कम वाढवलेली आहे ही 2022 मध्ये वाढवलेली आहे. ठीक आहे, त्या जीवाचं मोल होऊच शकत नाही, कितीही पैसे दिले तरी मोल होऊ शकत नाही. परंतु जर दवाखान्यामध्ये काही उपचार करायचे असतील तर शासनाची योजना आहे. त्या योजनेच्या माध्यमातून तो विद्यार्थी असू दे किंवा नागरिक असू दे, विद्यार्थ्यांच्यासाठी तर स्वतंत्र व्यवस्था आहे, त्यासाठी पण तिकडे व्यवस्था केली जाते आहे. आता राहिला विषय तर विद्यार्थ्यांच्या आरोग्याच्या संदर्भामध्ये शिक्षण विभागाच्या वतीने आणखी गंभीरपणे नोंद घेतली जाणार आहे. प्रत्येक विद्यार्थ्याची त्या ठिकाणी तपासणी आरोग्याची केली जाईल, त्याची सविस्तर आरोग्याची तपासणी केली जाईल. त्याचं हेल्थ कार्ड त्या ठिकाणी तयार करण्याचा निर्णय विभागाने आरोग्य विभागाशी संपर्क साधून त्या ठिकाणी एकत्रितपणे जॉईंटली आम्ही केलेला आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की ही वस्तुस्थिती आहे की हा जो काही प्रवास आहे या प्रवासातला वेळ कसा कमी होईल आणि लवकरात लवकर त्या दुःखी कुटुंबाला न्याय कसा मिळेल. डॉक्टर साहेब, या संदर्भात मी आपल्याला जस्ट माहिती म्हणून सांगू इच्छितो. आदरणीय दर्डा साहेब शिक्षण मंत्री असताना त्या काळामध्ये मी पण हा मुद्दा तारांकित प्रश्नाच्या माध्यमातून उपस्थित केला होता. त्या काळामध्ये इन्शुरन्स म्हणजे विमा कंपनीच्या माध्यमातून ही योजना राबवली जायची आणि मग त्याच्यामध्ये विमा कंपन्या माहिती आहे की कसं लाभ देता येणार नाही किंबहुना त्याच्यामध्ये वेळ काढूपणा असं त्या ठिकाणी केलं जातं आहे. आणि मग त्या चर्चेमधनं एक बैठक दर्डा साहेबांनी त्या ठिकाणी आयोजित केली आणि सानुग्रह अनुदान ही सिस्टम त्या ठिकाणी आणली गेली. आणि म्हणून निश्चितपणे शासन या संदर्भामध्ये सकारात्मक विचार करेल आणि त्या दुःखी कुटुंबाला आताच्या घडीला 1ली ते 12वी पर्यंतच्या विद्यार्थ्यांना ह्या योजनेच्या माध्यमातून त्या ठिकाणी न्याय दिला जातो आणि हा जलद गतीने कसा मिळेल या दृष्टिकोनातून शासन सकारात्मक निर्णय करेल. ठीक. प्रश्न क्रमांक 3. 12,916. अध्यक्ष महोदय, छापल्याप्रमाणे अमरावती जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागात शिक्षक भरतीमध्ये जे गैरव्यवहार झाले त्या प्रश्नाला उत्तर दिशाभूल करणारे आहे. प्रश्न क्रमांक 1 व 2 मध्ये उल्लेखित गैरव्यवहाराची चौकशी करण्याबाबत अल्पसंख्याक आयोगाचे अध्यक्ष श्री प्यारेलाल खान यांनी हा घोटाळा उघडकीस आणला. त्यांनी मुख्यमंत्री यांच्याकडे तक्रारी केल्या, माननीय शिक्षण मंत्री यांच्याकडे सुद्धा तक्रारी केल्या आहेत. सदर गैरव्यवहार संबंधित शिक्षणाधिकारी उपसंचालक आहे तसेच नेमणुका झालेले शिक्षक सुद्धा दोषी आहेत असे त्यांनी तक्रारी नमूद केलेले आहे. बोगस डिग्री, बोगस मृत्यू प्रमाणपत्र, आई वडील जिवंत असताना सुद्धा अनुकंपा तत्वाच्या नावावर नेमणुका झाल्याचे तक्रारीत नमूद आहे. असे असताना सुद्धा ही बाब खरी नाही हे कशाच्या आधारावर मंत्री महोदय सांगत आहेत आणि त्यांना संबंधित अधिकाऱ्यांनी खोटी माहिती दिली आहे. त्यामुळे शासनाला खोटी माहिती देणाऱ्या अधिकाऱ्यांची सर्वप्रथम चौकशी करून त्यांच्यावर शासन काय कारवाई करणार. आणि अध्यक्ष महोदय, पश्चिम बंगालमधील ममता बॅनर्जी यांच्या कार्यकाळात देखील तेथील सरकारी शाळांमध्ये 25,000 शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना बोगस नियुक्त्या करण्यात आल्या होत्या. या संदर्भात कोलकाता उच्च न्यायालयाने तसेच सर्वोच्च न्यायालयाने शिक्षकांच्या नियुक्त्यांची प्रक्रिया योग्य नव्हती, यामध्ये भ्रष्टाचार झाला, त्यामुळे 25,000 शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना नियुक्त्या रद्द करण्यात आल्या होत्या. अशाच प्रकारच्या घटना महाराष्ट्रात राज्यात घडल्यामुळे पश्चिम बंगालमधील न्यायालयीन निर्णयाप्रमाणे आपल्या राज्यातही झालेल्या बोगस नियुक्त्या रद्द करण्याबाबत शासन निर्णय करणार आहे काय. शिक्षण उपसंचालक सन 2021-2024 या कार्यकाळात डॉक्टर शिवलिंग पटवे यांनी मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार केला आहे. डॉक्टर पटवे यांच्या आधी सन 2000 याआधी 2017-2020 दरम्यान नागपूर येथे कार्यरत होते. तेथील कार्यकाळात त्यांनी भ्रष्टाचार केला, त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यांनी माननीय न्यायालयाकडून अटकपूर्व जामीन सुद्धा मिळवला आणि डॉक्टर पटेल यांच्यावर संशय असल्याने कोर्टाने त्यांना अटकपूर्व जामीन दिलेला असताना प्रश्न घ्या असं वाचून दाखवू नका. प्रश्न घ्या तुमचा. तर त्यांच्यावर काय कारवाई होईल आणि ज्या लोकांनी समजा
त्यांना पटवे यांना जर शिक्षण विभागात वारंवार जर जबाबदारी देण्यात येत असेल तर यामध्ये साशंकता व्यक्त होत आहे, याचा खुलासा करणे गरजेचे आहे. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य गजाननजी लवटेंनी, माझी आपल्याला विनंती असणार आहे की पर्टिक्युलर एखाद्या केसच्या संदर्भामध्ये किंबहुना जिथे आपल्याला वाटतंय की इथे चुकीचं काम झालेलं आहे असं जर पर्टिक्युलर केस वाईज सांगितलं तर त्याची तात्काळ चौकशी केली जाईल. त्या चौकशीतनं जे काही समोर येईल त्या ठिकाणी कारवाई केली जाईल. प्रशांत अध्यक्ष महोदय, बंबसाहेब बोला. हो अध्यक्ष महोदय, या प्रश्नामध्ये मंत्री महोदय ठीक आहे, पहिला प्रश्न आपण बोलले ते आपण याच्याप्रमाणे घेऊ. जो दुसरा प्रश्न आहे ना त्याच्यामध्ये आपण सांगितलं की हे खरे नाही, अल्पसंख्याक शाळांना दर्जा मान्यता देण्याच्या प्रक्रियेमध्ये मोठ्या प्रमाणावर अनियमितता नाही आहे. मंत्री महोदय बघा, अल्पसंख्याकचा दर्जा आपण कधी देतो? एक लिंग्विस्टिक आणि एक धर्माच्या आधारावर, दोन टाईपच्या असल्या तर आपण त्या शाळांना अल्पसंख्याकचा दर्जा देतो. त्याच्यामध्ये नियम काय आहे? त्या धर्माचे किमान 50% मुलं त्या ठिकाणी असलेच पाहिजे. आज मी तुम्हाला दाव्याने सांगतो, अमरावती एरिया असेल, मुंबई एरिया असेल, याच्यामध्ये 10%, 20% सुद्धा त्या धर्माचे लोक नसताना यांनी अल्पसंख्याकचा दर्जा घेतला. का घेतला? कारण याच्यामध्ये 3 सेवाजुष्टतेच्या नुसार त्यांना पदं भरण्याची परवानगी डायरेक्टली, परंतु त्याच्या नावावर हे सगळे पदं भरतात. दुसरं यांना काय अध्यक्ष महोदय, रिझर्वेशन्स लागू नाही आहेत. त्याच धर्मामध्ये असेल तर ओबीसी इतकंच लागू आहे, बाकीचे रिझर्वेशन्स लागू नाही आहे. आणि म्हणून अशा शाळांच्या ह्या परवानग्या अल्पसंख्याकच्या सर्रास घेण्यात आलेला आहे. मंत्री महोदय आपल्याला ड्राईव्ह घ्यावा लागेल, याचं फार मोठं नुकसान आपल्या शासनाला होऊ लागलं. म्हणून माझा एक स्पेसिफिक प्रश्न असा आहे, राज्यातील अल्पसंख्याक दर्जाच्या ज्या मान्यता दिलेल्या आहेत त्या या नियमात बसणाऱ्या आहेत की नाही याचा ड्राईव्ह आपण येत्या 3 महिन्यात घेणार का? अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य प्रशांत बमजेंनी जो काही मुद्दा उपस्थित केलेला आहे अल्पसंख्याक शाळेच्या संदर्भातला, निश्चितपणे या संदर्भातला एक समिती गठीत करून संपूर्ण राज्यव्यापी याचा ड्राईव्ह घेतला जाईल. आज शिक्षक भरतीचा हा जो घोटाळा अध्यक्ष महाराज, बॅकडेट नियुक्त्या, अध्यक्ष महाराज आता राज्यामध्ये याचं मोठं पीक आलेलं नुसतं अल्पसंख्याक शाळेमध्येच नाही. आता तो कोणता घोटाळा आपला जो आता सध्या प्रसिद्ध आहे, एक घोटाळा आता ना शिक्षकां ID शालांत ID वाला, ते शालांत IDचा घोटाळा तर हा महाराष्ट्राला म्हणजे महाराष्ट्राच्या तिजोरीला चुना लावणारा निघालेला आहे. अध्यक्ष महाराज, हे जे चौकशी करून आम्ही सांगू, कारवाई करू असा इश्यू नाही आहे. मंत्री महोदय, आपल्याजवळ सगळं शालांत ID घोटाळा हा तर सगळ्यात मोठा घोटाळा आज महाराष्ट्रात पुढं आलेला आहे. तर सरकारची भूमिका या अशा पद्धतीच्या घोटाळ्याच्यामध्ये 1000 कोटीच्या वर हा भ्रष्टाचार अध्यक्ष महाराज, आणि शिक्षकांना मुलांना न शिकवता या पद्धतीचं परस्पर पगार घेण्याचं काम चालू आहे अध्यक्ष महाराज. घरी बसून लोक पगार घेतात अध्यक्ष महाराज. आणि म्हणून या हजारो कोटीचा जो भ्रष्टाचार आहे, जसा अमरावती जिल्हा परिषदचा घोटाळा आलेला आहे, त्यांनी अल्पसंख्याकच्या शाळेचा घोटाळा सांगितला, तसा हा जो सगळीकडेच आहे. या सगळ्या घोटाळ्याबद्दल आणि राज्याची तिजोरी लुटली जाते आणि तुम्ही चौकशी करतो असं म्हणत असाल, ही गंभीर बाब आहे. आपण याचा खुलासा करा. अध्यक्ष महोदय, सन्माननीय ज्येष्ठ नेते नानाभाऊ पटोले साहेबांनी जो काही मुद्दा उपस्थित केलेला आहे, मग अल्पसंख्याक शाळेच्या संदर्भातला विषय असेल, शालार्थ IDच्या संदर्भातला विषय असेल, तर या संदर्भामध्ये ऑलरेडी एक वरिष्ठ IAS अधिकारी, IPS अधिकारी यांचं SIT स्थापन करण्याचा निर्णय त्या ठिकाणी केलेला आहे. आणि त्या SITच्या माध्यमातून संपूर्ण राज्याच्या या संदर्भातल्या ज्या काही तक्रारी आहेत याची चौकशी त्या ठिकाणी केली जाईल. त्या चौकशीतनं जे काही पुढे येईल त्याप्रमाणे त्या ठिकाणी निश्चितपणे कारवाई केली जाईल. आणि म्हणून
त्या घोषणेमध्येच 3 ते 4 महिन्याचा कालावधी घोषित करण्यात आलेला आहे. अल्पसंख्याक संदर्भामध्ये जे काही निकष आहेत, तर अल्पसंख्याक दर्जा हा अल्पसंख्याक विभागाच्या माध्यमातून त्या ठिकाणी दिला जातो आणि त्या संदर्भातले न्यायनिवाडे पण यापूर्वी त्या ठिकाणी झालेले आहेत आणि म्हणून कायद्याच्या चौकटीत राहून जे काही चुकीचं होत असेल तर या सर्व गोष्टींची चौकशी केली जाईल आणि त्या चौकशीतनं जे समोर येईल त्याप्रमाणे त्या ठिकाणी कारवाई केली जाईल. चला प्रश्न क्रमांक 4. प्रश्न क्रमांक 11,398. अध्यक्ष महोदय, छापल्याप्रमाणे अध्यक्ष महोदय, माझ्या विक्रोळीतील या सूर्यानगर जो भाग आहे हा संपूर्ण डोंगराळ भाग आहे. शिवमहाराष्ट्र नगर, सन सिटी, सिद्धार्थ नगर हा संपूर्ण डोंगरावरती वसलेली वस्ती आहे. अध्यक्ष महोदय, 2017 जुलैला अतिवृष्टी झाली आणि त्या अतिवृष्टीमध्ये 8 घरं मातीच्या ढिगाऱ्याखाली गेली आणि त्याच्यामध्ये जवळजवळ 2 ते 3 लोकांचा मृत्यू झाला. अध्यक्ष महोदय, 2021ला जुलैमध्ये 15 घरं मातीखाली गेली आणि जवळजवळ 10 ते 11 लोकांचा मृत्यू झाला. अध्यक्ष महोदय, 4 दिवसापूर्वी अशीच एक भिंत कोसळली आणि जवळजवळ 17 लोकांचा जाण्याचा मार्ग बंद पडला. अध्यक्ष महोदय, या निमित्ताने मी मंत्री महोदयांना विचारू इच्छितो की ज्या ठिकाणी दरड किंवा ह्या भिंती कोसळण्याची शक्यता आहे अशा लोकांना तात्काळ आपण स्थलांतर योग्य ठिकाणी करणार का? अध्यक्ष महोदय, माझा दुसरा प्रश्न असा आहे की जवळजवळ 11,63 लाख संरक्षण भिंतीसाठी पैसे मंजूर आहेत आणि ह्या भिंती 9 मीटरच्या आतमध्ये असल्याने अद्यापही धोका कायम आहे. ह्या 9 मीटरपेक्षा जास्त उंची वाढवून आमच्या सूर्यानगरसाठी जवळ 20 ते 22 कोटीचा शासन निधी देणार का? तिसरा माझा प्रश्न असा आहे की जिओ नेटिंगचे कामाकरता 9 कोटी रुपये मंजूर आहेत, परंतु सूर्यानगर हा डोंगराळ आणि मातीचा भाग असल्यामुळे जिओ नेटिंगचा काहीही उपयोग त्या ठिकाणी होणार नसल्याने 9 मीटरच्या उंचीच्या संरक्षण भिंतीकरता हा निधी वर्ग करणार का? मान्य अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य सुनील राऊत यांनी अतिशय महत्त्वाचा प्रश्न त्यांच्या मतदारसंघातला विशेष करून आणि बृहन्मुंबई महानगरपालिका हद्दीतला हा विषय आहे आणि हा एस विभाग आहे जो आपण त्याचा उल्लेख करताय. हा डोंगराळ भाग आहे, वस्तुस्थिती आहे आणि विक्रोळी येथील सूर्यानगर या भागामध्ये आपल्याला माहिती 18 जुलै 2021 ज्याचा आपण या ठिकाणी उल्लेख केला, त्यावेळेला दरड कोसळली, त्यावेळेला 10 लोक या ठिकाणी मृत्युमुखी पडलेले होते. मोठा अपघात त्या ठिकाणी झाला. त्यांना काय जी नियमानुसार मदत असेल ती त्या ठिकाणी केली गेली होती. परंतु हा प्रश्न वारंवार या ठिकाणी होतो कारण हा डोंगराळ भाग आहे. पाऊस झाला, अतिवृष्टी झाली, हवा आली की त्या ठिकाणी लँडस्लायडिंग होतं आणि त्या खाली मग लोक मृत्युमुखी पडतात किंवा काही घरं दाबली जातात. हे अधूनमधून झालेलं आहे, ही वस्तुस्थिती आहे आपण सांगितलेली. आणि म्हणून या ठिकाणी त्यांच्या कुटुंबियांना काय मदत होती 4-4 लाख नियमाप्रमाणे ती त्यावेळेला दिलेली आहे, ती दिली जाते. जे जखमी असतील त्यांना काय मदत असेल ती दिली जाते शासन निर्णयाद्वारे. पण आपल्याला याची कल्पना आहे की बृहन्मुंबई महापालिकेच्या क्षेत्रातील संभाव्य भूसंकनाच्या 249 ठिकाणं आहेत की त्याची जिओलॉजिकल सर्वे ऑफ इंडिया यांनी त्या ठिकाणी सर्वे केलेला आहे आणि त्या सर्वेच्या माध्यमातून धोक्याची ठिकाणं, अतिधोक्याची ठिकाणं ही त्यात ठरलेली आहे. आणि त्यापैकी जवळपास संभाव्य भूसंकनाच्या 249 ठिकाणाचे भारतीय भौगोलिक सर्वेक्षण यांच्यामार्फत 2017मध्ये हे सर्वेक्षण झालेलं आहे आणि त्यापैकी 74 ठिकाणं जे आहे हे धोकादायक आहेत. जवळपास 46 ठिकाणं जे आहेत हे अतिधोकादायक आहेत आणि या 46 पैकी 40 अतिधोकादायक ठिकाण हे मुंबई उपनगरातील आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी तर काय उपाययोजना करायची, काय काळजी घ्यायची, कारण तिथे स्लम एरिया अतिशय दाटीचा भाग आहे. अगदी म्हणजे पावटी सुडल्याची चालण्यापुरती तर 2 घरामध्ये अंतरसुद्धा त्या ठिकाणी गल्लीमधलं नाही त्या ठिकाणी आणि खूप दाटीने लोक त्या ठिकाणी राहत असतात. ही वस्तुस्थिती आहे आणि म्हणून या 40 अतिधोकादायक जे ठिकाणं आहेत IIT पवईमार्फत त्यांचं पुनर्सर्वेक्षण केलेलं असून त्यावर काही प्रतिबंधक स्वरूपाची कामे सुचवलेली आहेत आणि त्यामुळे मग जीवितहानी वित्त आणि टाळण्यासाठी या ठिकाणी काय करता येईल, मग तिथे संरक्षण बिन नेता येईल का,
काही नेटिंग करता येईल का, अशा पद्धतीने त्यांनी सुचवल्याप्रमाणे, एक्सपर्टने सुचवल्याप्रमाणे कामं हाती घेण्यात आलेली आहे. आणि आपण सांगितल्याप्रमाणे बरोबर आहे, आपण 11 कोटी काहीतरी 63 लाख रुपये त्या ठिकाणी आपण त्याची तरतूद केली. भिंतीच्या कामांना सुरुवात झालेली आहे. त्यातली बहुतांशी कामं, मला वाटतं त्यातली काही 45 कामं होती, 27 कामं होती, त्यापैकी 45 कामं पूर्ण झालेली आहेत. 2 कामाचं काम आता त्या ठिकाणी अजून प्रगतीपथावर आहे. तसंच जिओ नेटिंगचं काम करण्याकरता MSRDCला 9 कोटी इतका निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. सदरच्या कामाची वर्कआउटर झालेली आहे. ते कामं त्या ठिकाणी सुरू आहेत. त्यामुळे जी आवश्यकता असेल, ज्या ठिकाणी कामं करायची असतील त्या ठिकाणी आम्ही निधी उपलब्ध करून देतो आहे. इथे 9 फूटपर्यंत 9 मीटरपर्यंत जी भिंत असेल तिचं काम त्या ठिकाणी म्हाडा करतं, किंवा त्यापेक्षा कमी उंची असेल 9 मीटरपेक्षा, आणि त्याच्यावर जर असेल 9 मीटरपेक्षा उंच जर भिंत असेल तर PWD एजन्सी असते, ती त्या ठिकाणी काम करते. आणि म्हणून या सर्वेनुसार ज्या ठिकाणी आवश्यकता आहे त्या ठिकाणी निधी उपलब्ध करून आम्ही त्या ठिकाणी कामं करतो. अध्यक्ष महोदय, पूर्ण मुंबईमध्ये सगळ्यात अधिक डोंगर हा माझ्या मतदारसंघात आहे, घाटकोपर पश्चिम. जवळपास 70% हा मतदारसंघ डोंगरानं व्याप्त आहे. माननीय मंत्री महोदय अतिशय सकारात्मक उत्तर देत आहेत आणि त्यांचा नेहमी अतिशय पॉझिटिव्ह अप्रोच असतो, म्हणून यातली काही माहिती सभागृहापुढे येणं आवश्यक आहे. हा सर्वे केव्हा झाला आहे? जिओलॉजिकल सर्वे ऑफ इंडियाचा 2017 साली, आणि त्यावेळी म्हणजे त्याला सर्वे होऊन पण 8 वर्ष उलटली आहेत. 8 वर्षापूर्वी त्यांचं असं निरीक्षण आहे की 74 ह्या धोकादायक आहेत आणि 74 पैकी 46 ह्या अति धोकादायक आहेत. म्हणजे 8 वर्षापूर्वी सर्वे होतो आणि 8 वर्षापूर्वी झालेल्या सर्वेच्या बाबतीमध्ये अजूनही कमालीची त्याच्यामध्ये निष्काळजीपणा आहे. माझ्या मतदारसंघाचं सांगायचं झालं तर माझ्या मतदारसंघात 86 ठिकाणी संरक्षण भिंती गरजेचं आहे. म्हाडाला सांगितलं, म्हाडा म्हणतं निधी नाही, निधी हा सगळ्यांना समसमान संरक्षण भिंतीच्या बाबतीत दिला जातो. ज्या आमदाराच्या मतदारसंघात डोंगरच नाहीत त्याला संरक्षण भिंतीच्या निधीची आवश्यकता नाही काय? आणि या संदर्भात अजितदादांनी मागच्या टर्ममध्ये स्वतः बैठक घेतली होती. मी माननीय मंत्री महोदय त्यावेळेचे अनिल पाटील यांच्याकडे पाठपुरावा केला होता आणि त्यावेळेस माननीय अजितदादांनी महानगरपालिकेच्या ॲडिशनल म्युन्सिपल कमिशनर होत्या अश्विनी भिडे, तर त्यांना इन्स्ट्रक्शन दिल्या होत्या की आपण 300 कोटी रुपये महानगरपालिकेतर्फे खर्च करा आणि त्या भिंती ताबडतोब बांधून घ्या. वस्तुस्थिती काय? महानगरपालिकेकडून या भिंतीसाठी अजून 1 रुपया खर्च केला गेला नाही आणि आपत्ती व्यवस्थापनचे जे 1100 कोटी रुपये केंद्रातून येणार होते असं ते सगळं एकंदरीत ठरलं होतं. माझा मूळ मुद्दा मंत्री महोदयांना एवढाच आहे की 8 वर्षापूर्वीचा सर्वे आहे. 8 वर्षापूर्वीचा सर्वे, त्याच्यानंतर झोपडपट्टी वाढली डोंगरात, ती वाढणारी झोपडपट्टी थांबवण्याची आपल्याकडे यंत्रणा नाही, त्याच्यामुळे आणखी झोपडी वर जाते. मग त्या झोपड्या वाचवण्यासाठी आपल्याला संरक्षण भिंती बांधाव्या लागतात. आपण माझ्या मतदारसंघातली परिस्थिती घेतली तर मी तुम्हाला किमान 25 घरं अशी दाखवू शकतो की जी जीव मुठीत घेऊन राहतात आणि निधी अभावी म्हाडा काम करत नाही. PWDला विचारलं तर PWD सांगते आम्ही फक्त RCCची भिंत बांधणार. त्या डोंगरात RCCचा ती यंत्रणा पोचणार कशी? तर त्याच्यामुळे अध्यक्ष महोदय हा विषय अतिशय गंभीर आहे. माझं म्हणणं असं आहे की याच्यासाठी काहीतरी ठोस आपल्याला करावं लागेल. आता कितीदा आम्ही पत्र द्यायची म्हाडाच्या सीओना, कितीदा आम्ही पालकमंत्र्यांना भेटायचं, जो निधी आहे तो दिला जातो, पण ज्या ठिकाणी संरक्षण भिंतीची आवश्यकता आहे त्या ठिकाणी सरकार म्हणून धोरण असलं पाहिजे ना. का त्या डोंगर घसरावा लोक मरावी आपण त्याची वाट पाहिजे आहे का? तर त्याच्यामुळे माननीय मंत्री महोदय, आपत्ती व्यवस्थापनचा हा 1100 कोटी रुपये जो निधी आहे आणि माननीय अजितदादांनी महानगरपालिकेला जे सांगितलं की तात्पुरतं तुम्ही 300 कोटीची कामं करून घ्या, तर ही कामं महानगरपालिकेने करण्यासाठी आपण त्यांना निर्देश देणार आहात का? प्रश्न क्रमांक 1. जिओलॉजिकल सर्वे ऑफ इंडियाचा 8 वर्षापूर्वी सर्वे झाला, पुन्हा आपण नव्यानं करणार आहात का? हा प्रश्न क्रमांक 2. आणि माझ्या मतदारसंघात ज्या 86 संरक्षण भिंती गरजेच्या आहेत, आपण आजच्या अधिकाऱ्यांना सांगणार आहात का की त्यांनी जाऊन तिकडे सर्वेक्षण करावं आणि सर्वेक्षण करून तुम्ही कोणत्या एजन्सीकडून काम करा, MSRDला सांगा, PWDला सांगा, शासनातर्फे करा, BMC तर्फे करा, आमचं काही नाव नाही, पण त्या ठिकाणी 86 ज्या संरक्षण भिंती माझ्या मतदारसंघात गरजेच्या आहेत त्या बांधण्यासाठी आपण अधिकाऱ्यांना निर्देश देणार आहात का? हा प्रश्न क्रमांक 3. सन्मान्य अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी
त्यांच्या मतदारसंघातला अतिशय महत्त्वाचा प्रश्न उपस्थित केलेला आहे, खरं आहे. पण मी आधीच सांगितलं की जवळपास 269 ठिकाणी आपला जिओलॉजिकल डिपार्टमेंटने जो सर्वे केलेला आहे त्यामध्ये घाटकोपरसुद्धा आहे. घाटकोपर त्यांचा जो मतदारसंघ आहे त्याचासुद्धा अंतर्भाव त्या ठिकाणी आहे. म्हणून तसे जिल्हा नियोजन समिती मुंबई उपनगरमार्फत विक्रोळी पार्क साईट, साकीनाका, भांडूप, घाटकोपर या भागात 22-23 ते 24-25 या कालावधीत संरक्षण भिंतीचे बांधकाम करण्यासाठी 177 कामांना 107 कोटी रुपये याची प्रशासकीय मान्यता आपल्याकडे दिलेली आहे. त्याच्यामध्ये घाटकोपरचाही अंतर्भाव त्याच्यामध्ये त्या ठिकाणी आहे. त्यापैकी 113 कामं पूर्ण झालेली आहेत आणि 38 कामं प्रगतीपथावर आहेत आणि 26 कामांची निविदा प्रक्रिया सुरू आहे. आणि म्हणून या ठिकाणी जिओलॉजिकल सर्वे ऑफ इंडिया यांनी पाहणीच्यानुसार 161 ठिकाणी दरड कोसळण्याचे संभाव्य ठिकाणं आहेत. त्यापैकी 13 ठिकाणी मध्यम गंभीर प्रवर्गात आहेत. त्यापैकी सूर्यानगर येथे म्हाडामार्फत 12 ठिकाणी संरक्षण भिंतीचे काम त्या ठिकाणी पूर्ण करण्यात आलेले आहेत. आता सन्मान्य सदस्यांनी जो प्रश्न विचारला की 1100 कोटी रुपये, तर 1100 कोटी रुपये डिपार्टमेंटला आहेत, पण ते एकट्या याच भागामध्ये भिंती बांधण्यासाठी नाही आहेत, ते संपूर्ण महाराष्ट्रासाठी त्या ठिकाणी आहेत. त्यामुळे सगळे पैसे 1500 कोटी रुपयामध्ये ते फक्त भिंती बांधायचे आहेत किंवा अशातला कुठलाही नाही, ज्या ज्या ठिकाणी आवश्यकता असेल, कारण हा सर्वे सुद्धा जो केला हा महापालिकेने केलेला आहे. नाही हां हो, महापालिकेने आम्हाला सुचवल्या, त्यांनी सर्वे करावा, त्यांनी आम्हाला सूचित करावं. ते जर सूचित करतील तर आम्ही निश्चित त्या ठिकाणी निधी उपलब्ध करून देऊ. त्या बाबतीत काही दुमत नाही आहे. त्यांनी आम्हाला हो सांगा ना काय की ती बैठक ऑलरेडी झाली. बैठकीमध्ये त्या भिंती बांधायचं ठरलं आणि त्या भिंती बांधा म्हणून अश्विनी भिडे त्यावेळेच्या AMC होत्या, त्यांना तसे निर्देश पण दिले. ते खाली झालेलं नाही आहे इम्प्लिमेंट, ते तेवढं इम्प्लिमेंट करण्याचे आदेश द्या, विषय संपला. हे तपासून घेतो मागच्या काळामध्ये काय बैठक झाली काय म्हणून. पण आपल्या मागणीनुसार मी बघतो ना. मी आता अरे हो, मी बघू तर द्या ना मग मला. आता मी मिनिट काय घेऊन फिरत नाही मागच्या मिटिंगांच्या. ठीक आहे. आता रामभाऊ, तुम्ही प्रश्न विचारलेला आहे, त्यांनी उत्तर दिलेलं आहे. आता मी सांगतो की मी तपासून घेतो काय मिनिट्सवर मागच्या मंजूर झालेला आहे, त्याप्रमाणे आपण सूचित कराल, महापालिका सांगेल, आपण सांगाल, त्याप्रमाणे मी कामं घेतो. मला घेता येतील त्या ठिकाणी आवश्यकतेनुसार. त्यांना आपण एवढेच निर्देश द्यावेत की जे मागच्या बैठकीत ठरलंय 300 कोटीच्या संरक्षण भिंती बांधायच्या, ज्या ज्या आवश्यक आहेत ती कामं करावीत, एवढंच सांगावं. एवढंच माझं म्हणणं आहे. मी काय सांगतोय, मी म्हटलं ते मी ते मागचं प्रोसिडिंग आहे तपासून घेतो, अधिकाऱ्यांना सूचना देतो आणि ज्या ज्या ठिकाणी आवश्यकता आहे त्यावेळी सूचित केलं असेल त्या ठिकाणी कामं हातात घेतो, निधी उपलब्ध करून देतो. धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, मुंबईची भौगोलिक परिस्थिती पाहता अनेक ठिकाणी राहण्याची जागेची कमतरता असल्यामुळे टेकड्या असतील, डोंगर असतील, याच्या पायथ्याखाली अनेक ठिकाणी वसाहती बनवल्या गेलेल्या आहेत. आणि अध्यक्ष महोदय, अत्यंत धोकादायक परिस्थितीमध्ये सारेजण जगत असतात. पावसाळा आला का त्यांच्या डोक्यावरती टांगती तलवार असते. अध्यक्ष महोदय, ह्या शहरांना संरक्षण भिंतींची अत्यंत आवश्यकता असते. आम्ही वारंवार मागणी करतो, परंतु अध्यक्ष महोदय, जिल्हा नियोजनमधनं अत्यंत तुटपुंजा असा निधी या संरक्षण भिंतींवरती उपलब्ध केला जातो. अध्यक्ष महोदय, माझ्याकडे वाघेश्वरी नगर आहे, जिजामाता नगर आहे, राम टेकडी आहे, परशुराम नगर आहे. हे सगळे टेकड्यांच्या खाली बसलेली सगळी वस्ती आहे आणि ह्यांना संरक्षण भिंतीची अत्यंत आवश्यकता आहे. परंतु अध्यक्ष महोदय, या उत्तरातच सांगितलं की 11,63,00,000 रुपये देण्यात आलेले आहेत. अध्यक्ष महोदय, मुंबईमध्ये ब्युटिफिकेशनच्या नावावरती 1,700 कोटी रुपये खर्च केले गेले. आणि मग जर खरंच ज्यांना जगण्याची गरज आहे, ज्यांना संरक्षणाची गरज आहे, ज्यांच्या जीविताची आणि वित्तहानी आणि जीवितहानी होऊ नये म्हणून शासनाची जबाबदारी आहे, तिथे मात्र निधी देताना हा ताकडता घेतला जातो. मग अध्यक्ष महोदय, आपल्या माध्यमातून मला मंत्री महोदयांना एकच विनंती आहे, एकच प्रश्न आहे की आपण हा निधी 11 कोटीवरनं एकदाच मुंबईतल्या सर्व संरक्षण भिंतींचा सर्वे करा. आपण कुठे कुठे भिंती गरजेच्या आहेत असा आपण सर्वे करणार का? हा माझा प्रश्न क्रमांक 1 आहे. आणि प्रश्न क्रमांक 2 आहे, ह्या ज्या संरक्षण भिंतींचा सर्वे झाला तर ह्या एकाच वर्षी त्या एकाच वेळी बनवून टाका, म्हणजे कायमस्वरूपी त्याचा प्रश्न संपून जाईल. अशा प्रकारचा आपण निर्णय घेणार आहात का? नाही, अध्यक्ष महोदय, एकाच वेळी एकाच वेळेला सगळ्या भिंती बांधाल का, तर असं करता येणार नाही. कुठल्या डिपार्टमेंट असं होत नाही की एकाच वेळेला सगळे महाराष्ट्र रस्ते करून टाका, एकाच वेळेला सगळे धरणं करून टाका, असं होत नाही. पण या बाबतीमध्ये आवश्यकतेनुसार
जिओलॉजिकल सर्वेनुसार या ठिकाणी जे सुचवलेले आहेत त्यामध्ये तुम्ही सांगा अति धोक्याचे कोणते आहेत, अति महत्त्वाच्या कोणत्या आहेत, ते सगळं आम्ही घेतो आहोत. या संदर्भामध्ये आम्ही निधी उपलब्ध करून देऊ. पण याचबरोबर आपण तो प्रश्न उपस्थित केला की 2017मध्ये रामचंद्र साहेब आपण जो प्रश्न उपस्थित केला 2017मध्ये हा सर्वे झालेला आहे. नवीन सर्वे करावा. खरं म्हणजे इथे काही नवीन डोंगर आले आहेत का नवीन काही होतं असतला भाग नाही, पण नवीन नवीन अतिक्रमणं होत आहेत, पुन्हा लोक ते डोंगर कोरतायत, त्यामुळे धोका उत्पन्न होतोय. आणि म्हणून आपण म्हणतात की 8 वर्ष झालेले आहेत, आता आपण नव्याने पुन्हा आपण या एजन्सीला काम देऊन आपण नवीन पुन्हा हा सर्वे करून घेऊ. आणि ज्या ज्या ठिकाणी अति धोकादायक आहे, अति महत्त्वाचे ठिकाणं आहेत की त्या ठिकाणी धोका होऊ शकतो, या ठिकाणी तात्काळ निधी उपलब्ध करून आपण त्या ठिकाणी कामं हाती घेऊ. पुढे जाऊया आता. शेवटचा प्रश्न हारून खान. शेवटचा प्रश्न. धन्यवाद अध्यक्ष महोदय. मी कार्यरत असलेल्या भागामध्ये यादवनगर, बांदिवली हिल, कॅप्टन सामंत मार्ग हा डोंगरी भाग आहे. इथे शासनाकडून निवृत्त झालेले जे अधिकारी आहेत त्या लोकांनी आपली एक वसाहत बांधलेली आहे. त्याचं नाव आहे राज सारथी कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी. त्याच्या बाजूला श्यामनगर असा एक झोपडपट्टीचा भाग आहे. तिथे एक संरक्षण भिंत बांधण्यासाठी PWDच्या मार्फत DPDC मधून फंड पास झालेला आहे. गेल्या 1 वर्षापासून तिथे त्या श्यामनगरच्या काही झोपडवासी जे आहेत ना ते काम करू देत नाही. PWDचा फंड पास झालेला आहे आणि पास होऊन सुद्धा पोलीस तिथे येत आहेत. पोलिसांनी तिथे काम करायला सांगितलं तरी काम करायला देत नाहीये. तुम्ही आता असं स्पेसिफिकली झोपडपट्टीचे प्रश्न मांडायला लागलात. नाही एकच आहे. स्कोपच्या बाहेर मी परवानगी देणार नाही. मी पुढचा प्रश्न पुकारतोय. महोदय, स्कोपच्या बाहेर आहे एवढं कुठे अध्यक्ष particularly महोदय, सांगणार आहेत तुम्हाला. भांडूप परिसर हा फार मोठ्या डोंगराळ भागाने वसलेला आहे. मी वारंवार त्या परवानग्यामधून मिळत नाही. मी विषयांतर करणार आहे, परंतु याच्यामध्ये 2 गोष्टी लक्षात घ्यायला पाहिजे. आधार भिंत कोसळल्यानंतर वरची कुटुंब जी असतात 40च्या 40 कोसळल्या जातात आणि यांना पर्यायी राहायची व्यवस्था महानगरपालिका असेल ती फार विचित्र प्रकारे करते. एखादी धर्मशाळेसारखे पुरुषांना एका बाजूला आणि महिलांना एका बाजूला. मुंबईचे प्रश्न जे आहेत ते UD रिलेटेड आहेत, नगरविकास रिलेटेड आहेत. तुम्ही स्कोपच्या बाहेर जाऊन नगरविकासचं उत्तर त्यांच्याकडनं मागताय. काय आहे? परिस्थिती सांगणं गरजेचं आहे ना अध्यक्ष महोदय. परिस्थिती सांगणं गरजेचं आहे. या आधार भिंती माझ्याकडे 2 महिन्यामध्ये 11 आधार भिंती कोसळल्या. 11 आधार त्याची आधार भिंतीची अजूनही त्याची बांधण्याची परवानगी मिळालेली नाही. त्याचबरोबर साहेब या आधार भिंतीवर तुम्ही जर आता 10-11 कोटी बोलताय मुंबईसाठी, तर मला वाटतं 2-4 लाख रुपये प्रत्येकाला वाटायला येतील. परंतु भांडूप असेल, घाटकोपर असेल, विकोळी असेल, हे मोठा डोंगरा याला एक विशेष निधी उपलब्ध करून द्या आणि आधार भिंत कोसळल्यानंतर तात्काळ ती बांधण्यात यावी अशी मला या प्रश्नाचं उत्तर देऊन झालेलं आहे. त्यांनी सांगितलं सर्वेक्षण करून जिथे जिथे गरज असेल तिथे तिथे काम करू. आता अजून 4थ्यांदा तेच सांगणार का? काय चाललंय सभागृहात? तोच प्रश्न रिपीट होतोय. चला प्रश्न क्रमांक 5 बसा. अध्यक्ष महोदय, प्रश्न क्रमांक 8816. अध्यक्ष महोदय, छापल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रामध्ये आर्थिक दुर्बल घटकातील विद्यार्थ्यांना खाजगी शाळांमध्ये प्रवेश मिळावा करता शासनातर्फे RTI अंतर्गत विद्यार्थ्यांच्या शाळेमध्ये प्रवेश त्या ठिकाणी मिळवला जातो. पण आता बऱ्याच वेळेस असं होतं की विद्यार्थी हा 3 किलोमीटरच्या बाहेरचा असतो आणि बनावट कागदपत्रे बनवून तो आर्थिकदृष्ट्या ते परिवार सक्षम असताना सुद्धा ते त्या शाळेमध्ये ॲडमिशन घेतात, जेणेकरून त्या आर्थिक दुर्बल घटकातल्या विद्यार्थ्यावर त्या ठिकाणी अन्याय होतो. तर हा सगळा प्रकार जो चालला आहे, तर माझा पहिला प्रश्न आहे की हे आपण बंद करणार का? दुसरा प्रश्न असा माझा आहे की RTIमध्ये पहिल्या वर्गामध्येच पालकाला या योजनेचा लाभ दिला जातो, पण त्याची आर्थिक परिस्थिती नसल्यामुळेच RTI कायदा आपण लागू केला. मग 1ली ते 4थी या 4 वर्गामध्ये शिकल्यानंतर त्याची गरिबी दूर होते का? आणि मग त्याला शाळा बदलली की त्याला या RTIचा फायदा होत नाही. माझी मंत्री महोदयांना दुसरा प्रश्न आहे की त्याला दुसरी शाळा जर त्याने बदलली 5वीमध्ये किंवा 7व्या वर्गामध्ये, तर त्याला या RTI कायद्याचा फायदा मिळेल का? हा माझा दुसरा प्रश्न आहे. आणि माझा तिसरा प्रश्न या अनुषंगाने असा आहे की या RTIच्या कायद्याअंतर्गत ज्या विद्यार्थ्यांना शाळेमध्ये प्रवेश मिळतो, तर ते आर्थिक दुर्बल घटकातले असल्यामुळे त्यांना
एकाच वर्गामध्ये शिकवलं जातं, त्यांना वर्गवारी अ ब कडमध्ये असं बाकी विद्यार्थ्यांच्या बरोबर शिकवलं जात नाही. म्हणजे त्या ठिकाणी ते आर्थिक दुर्बल घटकाचे असल्यामुळे त्यांचा द्वेष केला जातो आणि त्यांच्या शिक्षणाकडे दुर्लक्ष केलं जातं. तर यावर शासन काही प्रतिबंधक कारवाई करणार आहेत का, हे माझे स्पेसिफिक 3 प्रश्न ठीक मंत्री आहे, आता महोदय आहेत. उत्तर घेऊया. अध्यक्ष महोदय, बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम 2009च्या अनुषंगाने या ठिकाणी खाजगी विनाअनुदानित शाळांमध्ये प्रवेश स्तरावर 25% जागा या वंचित आणि दुर्बल घटकातील मुलामुलींकरता राखून ठेवण्याची तरतूद आहे. आणि मग या नियमाप्रमाणे ज्या पालकांचं 1 लाखाच्या आत त्या ठिकाणी आर्थिक उत्पन्न आहे अशा विद्यार्थ्यांच्या पाल्यांना त्या ठिकाणी साधारणपणे त्याच परिसरातल्या शाळेमध्ये प्रवेश देणं अपेक्षित आहे. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी साधारणपणे पहिलीमध्ये त्या ठिकाणी प्रवेश दिला जातो आणि प्रवेश दिल्याच्या नंतर शाळेमध्ये नंतरच्या काळामध्ये शाळा बदल करण्याची त्या ठिकाणी तरतूद नाही. आणि म्हणून पालक जी काही शाळा मागतात त्या ठिकाणी 25% जागेमध्ये जे काही नियमावली आहे त्या नियमावलीनुसार त्या ठिकाणी प्रवेश दिला जातो. दुसरा जो काही या ठिकाणी मुद्दा उपस्थित करण्यात आलेला आहे की बाबा या विद्यार्थ्यांच्यासाठी काही शाळा जर वेगळ्या वर्गाच्या माध्यमातून त्या ठिकाणी या विद्यार्थ्यांच्यासाठी वर्ग भरवत असतील तर ती काही योग्य बाब नाही. सर्व विद्यार्थ्यांच्या समवेतच या विद्यार्थ्यांना शिक्षण देणं त्या ठिकाणी अपेक्षित आहे. आणि म्हणून पर्टिक्युलर कुठल्या शाळेच्या संदर्भातली जर तक्रार असेल तर त्याची चौकशी करून त्या ठिकाणी कारवाई केली जाईल. एक मिनिट, माईक चालू करा त्यांचं. ही स्कीम गरीब मुलांसाठी मुलींसाठी आहे, पण ह्या स्कीमचा फायदा घेतला जातोय. म्हणून मला मंत्री महोदयांना फक्त 3 पॉइंटेड प्रश्न विचारायचा आहे. एक आहे की तहसील मार्फत जे उत्पन्नाचं प्रमाणपत्र असतं ह्याच्यामध्ये घोळ होतो, तर हे उत्पन्नाचं प्रमाणपत्र आहे ह्याच्यात तपासणी जी करायला पाहिजे चेकिंग, त्याच्यासाठी काही वेगळे नियम तुम्ही देणार आहेत का, कारण आता ती चेकिंग बरोबर होत नाही. दुसरा प्रश्न आहे, जे रजिस्ट्री कार्यालयामध्ये भाडेकरूची नोंदणी करून म्हणजे त्याचं एक लोकेशन आहे की या एरियामध्ये राहणाऱ्या लोकांना त्याचा फायदा मिळणार आहे, तर म्हणून दोनच विचारा. आता एवढाच प्रश्न आहे की त्यांना तुम्ही बरोबर ते भाडे तिकडेच राहत आहे का ह्याचं सुद्धा तुम्ही तिकडे चेकिंग करणार आहेत का, आणि जे कायदा तोडतायत त्यांच्यासाठी पनिशमेंट तुम्ही काय वेगळी देणार आहात का. अध्यक्ष महोदय, या प्रश्नाच्या संदर्भामध्ये उत्पन्नाचा दाखला देणं हे महसूल विभागाचं त्या ठिकाणी काम आहे आणि तो जो काही दाखला देतात तो आपण अधिकृत धरतो. दुसरा जो काही मुद्दा त्याचं निवासस्थानाच्या संदर्भामध्ये पण त्या ठिकाणी त्याचं 30 वर्षाचा प्रश्न उत्तराचा तास उत्तर संपेस तोपर्यंत वाढवण्यात येत आहे. अध्यक्ष महोदय, त्या ठिकाणी रजिस्टर्ड ॲग्रीमेंट त्या ठिकाणी घराचं असलं पाहिजे असं त्या ठिकाणी बंधनकारक करण्यात आलेलं आहे आणि जो याचा मिसयूज घेईल त्याच्यावर गुन्हा दाखल करण्याचं पण प्रावधान करण्यात आलेलं आहे. प्रश्न उत्तराचा तास संपलेला आहे. तारांकित प्रश्नाबाबतची अधिक माहिती सभागृहाच्या पटलावर ठेवणे अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री. अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने जळगाव जिल्ह्यामध्ये राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेमध्ये होत असलेला गैरव्यवहार या विषयावरील श्री संजय सावकारे विधानसभा सदस्य यांचा तारांकित प्रश्न क्रमांक 79,987 दिनांक 10 जुलै 2024 रोजी अनुपूरक प्रश्नोत्तराच्या वेळी दिलेल्या आश्वासनानुसार प्रश्नांची अधिक माहिती सभागृहाच्या पटलावर ठेवतो. अधिक माहिती सभागृहाच्या पटलावर ठेवण्यात आली. कागदपत्रे सभागृहाच्या पटलावर ठेवणे माननीय उपमुख्यमंत्री तथा नगरविकास मंत्री. माननीय अध्यक्ष महोदय, महामेट्रो M3 संचलन महामंडळ मर्यादितचा यांचा सन 2022-23 या वर्षाचा वार्षिक अहवाल मी आपल्या अनुमतीने सभागृहाच्या पटलावर ठेवतो. अहवाल सभागृहासमोर ठेवण्यात आला. सदरू अहवाल विधिमंडळाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येईल. माननीय उच्च व तंत्र शिक्षण मंत्री. महोदय, मी आपल्या अनुमतीने महाराष्ट्र सार्वजनिक विद्यापीठ अधिनियमन 2016च्या कलम 136च्या पोट कलम 2 अन्वये
क. शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर यांचा सन 2023-24 या वर्षाचा वार्षिक अहवाल. ख. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ सोलापूर यांचा सन 2023-24 या वर्षाचा 20वा वार्षिक अहवाल. ग. स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेड यांचा सन 2023-24 या वर्षाचा वार्षिक अहवाल. घ. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ पुणे यांचा सन 2023-24 वर्षाचा वार्षिक अहवाल. ड. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठ नागपूर यांचा सन 2023-24 या वर्षाचा वार्षिक अहवाल सभागृहासमोर ठेवतो. वार्षिक अहवाल सभागृहासमोर ठेवण्यात आलाय. सदर अहवाल विधिमंडळाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येतील. माननीय उद्योग मंत्री. अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने महाराष्ट्र राज्य खादी व ग्रामोद्योग अधिनियम 1960 मधील नियम 25 मधील पोट कलम 4 मधील तरतुदीनुसार महाराष्ट्र राज्य खादी व ग्रामोद्योग मंडळ सन 2020-21 या आर्थिक वर्षाच्या लेखावरील लेखापरीक्षण अहवाल सभागृहाच्या पटलावर ठेवतो. तसेच विलंबनाचे कारण सोबत जोडलेले आहेत. वार्षिक लेखा सभागृहासमोर ठेवण्यात आला. सदर लेखा विधिमंडळाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येतील. आज बुधवार दिनांक 9 जुलै 2025 रोजी स्थगन प्रस्तावाच्या एकूण 5 सूचना प्राप्त झालेल्या आहेत. परंतु आज सन 2025-2026 या वर्षाच्या पुरवणी मागण्यांवर सभागृहात चर्चा व मतदान शेवटचा दिवस तसेच चर्चारोध गिलोटीन असल्यामुळे महाराष्ट्र विधानसभा नियम 260(5) अन्वये स्थगन प्रस्ताव घेता येणार नाहीत. अतः या सर्व सूचनास मी दालनात अनुमती नाकारलेली आहे. भास्करराव जाधव साहेब बोला. सन्माननीय अध्यक्ष महोदय, मी आपल्याला 2 प्रस्ताव, एक आपण अध्यक्ष महोदय या तात्यानं या सभागृहासमोर मांडावेत किंवा राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी मांडावेत अशा प्रकारची विनंती करण्याकरता मी या ठिकाणी उभा आहे. मी सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांना भेटण्याचा प्रयत्न केला, परंतु प्रत्यक्षपणे त्यांची माझी काही भेट होऊ शकली नाही. आपणही त्यांना अवगत करून आपल्याला योग्य वाटेल त्यावेळेला आपण हे प्रस्ताव मांडावेत अशी विनंती करतो. फक्त मी माझे प्रस्ताव काय आहेत तेवढे सांगतो. अध्यक्ष महोदय, केंद्र शासनाकडे प्रलंबित असलेल्या मुंबईतील छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथील मध्य रेल्वेच्या मुख्यालयासमोर छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा उभारणे आणि मुंबई सेंट्रलचे नाव बदलून त्या ठिकाणी नाना शंकरचे टर्मिनस मागण्या केलेल्या आहेत, त्याची पूर्तता करण्याचा ठराव या ठिकाणी मांडावा. अध्यक्ष महोदय, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस असं आपलं नाव सरकारनं केलं, परंतु त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा नाही. आणि म्हणून माझे सहकारी खासदार अरविंदजी सावंत यांनी रेल्वे मंत्र्यांना भेटले, रेल्वे अधिकाऱ्यांना भेटले, सन्मान्य देशाचे पंतप्रधान महोदय नरेंद्रजी मेहता साहेब मोदी साहेबांना भेटले आणि त्यांना विनंती केली. परंतु त्यांचं असं म्हणणं आलं की या ठिकाणी पुतळा बसवण्याकरता म्हणून आपल्याला महाराष्ट्राच्या विधिमंडळाचा एक ठराव लागेल आणि म्हणून तो ठराव शिवाजी महाराजांचा पुतळा आपल्याला मी संधी दिली हे मांडायची, पण आपल्या सर्वांनाच माहीत आहे की आपली जी परंपरा आहे, कुठचाही प्रस्ताव आपण सभागृहात मांडण्याआधी BSc मध्ये आपण तो चर्चा करतो आणि मग त्याला सर्वसंमतीने आपण निर्णय घेतो. त्यामुळे मला वाटतं आपण ती प्रथा परंपरा तोडू नये. आपण मला माहिती दिलेली आहेत. BSc मला वाटतं आपली उद्या आहे, त्यावेळेला आपण ते ठरवू. त्याच्यात हरकत नाही अध्यक्ष महोदय, हरकत नाही. जयंत पाटील साहेब बोला. अगदी एकच जयंत पाटील साहेबांचा, बाकी मी संधी कोणालाही देणार नाही. माझं ऐकून घ्या तुम्ही, माझं. आता 12 वाजून 6 मिनिटं झालेली आहेत. मी जास्तीत जास्त 1 वाजेपर्यंत लक्षवेधी घेऊ शकतो. त्यानंतर आपल्याला पुरवणी मागण्यांवर चर्चा करायची आहे. बोला. अध्यक्ष महोदय, गिरणी कामगारांच्या घराच्या प्रश्नावर संभ्रमावस्था महाराष्ट्रात आहे. एक असंतोष निर्माण झालेला आहे. 14 कामगार संघटना एकत्रित आलेल्या आहेत आणि आज त्यांनी लॉंग मार्च जिजाबाई भोसले उद्यान, वीरमाता जिजाबाई भोसले उद्यानापासून काढलेला आहे. अध्यक्ष महोदय, आपण आघाडीच्या सरकारने म्हाडाच्या सहयोगाने गृहनिर्माण योजना लागू केलेली होती. गिरणी कामगारांना मुंबईतच घरं मिळाली पाहिजेत अशी त्यांची मागणी आहे.
माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी 25 एप्रिल 2025ला सह्याद्री अतिथीगृहात सहमती दर्शवलेली आहे. त्यासाठी मुंबईत होणाऱ्या उपलब्ध जागांची माहिती काढायला सांगितलेली आहे. पण अध्यक्ष महोदय बऱ्याच जागा आहेत, त्याची यादी सांगत नाही. फिनले, टाटा, सीताराम, इंडिया युनायटेड, जाम, दिग्विजय, पोद्दार आदी गिरण्यात मिळून जवळपास 76 एकर जमीन शिल्लक आहे. कोहिनूर 1 आणि 2 मधुसूदन NTCच्या ताब्यात आहे. अशा बऱ्याच जवळपास जागा आहेत. अध्यक्ष महोदय, त्या गिरण्यांच्याकडची जागा देण्याच्या ऐवजी सरकारने मुंबईपासून दूर शेलू आणि वांगणी येथील सरकारच्या नियोजित गृहनिर्माण योजनेला कामगारांनी पूर्णतः विरोध दर्शवलेला आहे. तिथं जाणार नाही म्हणतात. तरी संशयाच्या भोवऱ्यात सापडलेली योजना शासनाने ताबडतोब रद्द करावी अशी त्यांची मागणी आहे. 15 मार्च 2024 रोजी जो अध्यादेश पारित केला आहे त्यात शेलू व वांगणी येथील घरे नाकारल्यास कामगारांचा घराचा हक्क राहणार नाही असे म्हटले आहे. अध्यक्ष महोदय, हा काही योग्य न्याय असं मला वाटत नाही. या अध्यादेशातील हा जाचक मुद्दा रद्द करायला हवा. तसेच शासनाने या गिरणी कामगारांना मुंबईतच घरे मिळावीत यासाठी विविध पर्यायाची चाचपणी करावी आणि मुख्यमंत्री महोदयांनी त्यात लक्ष शासनाने घालावं. दिलेल्या माहितीची नोंद घेऊन उपमुख्यमंत्री महोदय शासनाने दिलेल्या माहितीची नोंद घेऊन उचित कारवाई करावी. होय अध्यक्ष महोदय. चला राऊत साहेब हे थांबणारच नाही ना. अध्यक्ष महोदय, धन्यवाद आपणास. अध्यक्ष महोदय, राज्यातील वीज कंपन्यांमधील कर्मचारी, अभियंते आणि कामगार बांधवांच्या कृती समितीने विद्युत क्षेत्राच्या खाजगीकरणाविरोधात आज 24 तासात संप पुकारलेला आहे. अध्यक्ष महोदय, या संपामुळे राज्यातील संपूर्ण वीज यंत्रणा आज सलाईनवर आहे. या ठिकाणी ऊर्जा खातं माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी सांभाळलेलं आहे, आदरणीय बावनकुळे साहेबांनी सांभाळलेला आहे. अध्यक्ष महोदय, हा ग्राहक हिताचा खोटा पुळका या ठिकाणी दाखवून देशातील प्रथम आणि आशिया खंडातील दुसऱ्या क्रमांकाच्या महावितरण कंपनी नष्ट करण्याचं षडयंत्र या राज्यात अलीकडे चाललेलं आहे. अध्यक्ष महोदय, महावितरण कंपनी व पर्यायाने राज्य शासनास मोठा महसूल मिळवून देणारं राज्यातील शहरी विभाग आज अदानी आणि टोरेंट कंपनीच्या घशात घालण्यासाठी विद्युत कायदा 2003च्या असंवैधानिक तरतुदीच्या आडून व राज्य वीज नियामक आयोगाचा वापर करून राज्य शासनाचा हा प्रयत्न या ठिकाणी चालला आहे. अध्यक्ष महोदय, अदानी इलेक्ट्रिसिटी नवी मुंबई लिमिटेड कंपनीनं नवी मुंबई व ठाणे जिल्ह्यातील भांडूप, मुलुंड, नवी मुंबई, पनवेल, खारघर, तळोजा आणि उरण येथे समांतर वीज वितरण परवाना मिळवण्यासाठी अर्ज सादर केला असून टोरेंट पॉवर लिमिटेड कंपनीने नागपूरसह वसई, विरार, कल्याण, डोंबिवली, उल्हासनगर व ठाणे महानगरपालिकेअंतर्गत वीज वितरण परवाना मिळण्याची मागणी केली आहे. अध्यक्ष महोदय, आपण समजून घ्या, यापूर्वी असा प्रयत्न या राज्यात झाला होता आणि लोकांनी प्रचंड विरोध केलेला होता त्याला, आणि आज पुन्हा या ठिकाणी हे सगळं चाललं. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र शासनानं 2001 साली आरक्षण कायदा बनवला आणि या कायद्याच्या अंतर्गतमध्ये शासनाची जमीन, इन्फ्रास्ट्रक्चर सवलती घेणाऱ्या खाजगी कंपन्या ज्या आहेत त्यांना सुद्धा आरक्षणाचा कायदा लागू असेल अशी तरतूद आहे. आणि त्यानुसार महावितरण कंपनी राज्य या व्याख्येखाली येणारी शासकीय कंपनी असल्याने ती सुद्धा विक्रीत जर काढले तर त्या ठिकाणी आरक्षण राहणार नाही. अध्यक्ष महोदय, आणि म्हणून अध्यक्ष महोदय, महावितरण आणि महापारेषण येथील उपकेंद्र सहाय्यक, विद्युत सहाय्यक आणि इतर सहाय्यक कर्मचारी आपल्या विविध समस्या आणि मागण्यांसाठी संघर्ष करीत आहेत. यांचाही विचार त्या ठिकाणी व्हावा आणि त्यांना न्याय देण्याची कारवाई विनंती या ठिकाणी तुमचं आहे का काय? 1-2 मिनिटं. आपल्याला ज्ञात आहे की मुंबईमध्ये आज गिरणी कामगारांचा एल्गार मोर्चा निघतोय. जवळजवळ 1.5 लाख कामगार रस्त्यावरती उतरलेत. अध्यक्ष महोदय, 2012 पासून 2020 पर्यंत फक्त 16,000 लोकांना घरं देण्यात आलेली आहेत आणि 1,26,000 लोक प्रतीक्षेत आहेत. अध्यक्ष महोदय, त्यांना मुंबईतच घरं द्यायला पाहिजेत, कारण त्यांचा अधिकार आहे मुंबई महाराष्ट्राला मिळवण्याकरता त्यांनी प्रचंड त्याग केला आहे, त्यांनी रक्त सांडलेलं आहे आणि त्यामुळे त्यांना कुठेही मुंबईच्या बाहेर जाऊन देऊ नका. त्यांना इथेच मुंबईतच घर उपलब्ध झाले पाहिजेत आणि ही सरकारची नैतिक जबाबदारी आहे अशी माझी आपल्या माध्यमातून मी व्यक्त करतो. असलम शेख जी बोला. अध्यक्ष महोदय, 1 महिन्यापेक्षा जास्त झालेलं आहे.
100 PSI, PI आणि PSIंची बदली झालेली आहे. त्यांना सोडण्यात आलेलं नाही. आता मुलांचे ॲडमिशन्स चालू आहेत, काही लोकांचे घरातला प्रॉब्लेम आहे, तर ताबडतोब बदल्या झाल्या तर त्यांना नियुक्त केलं पाहिजे. तर सरकारला निवेदन आहे की ताबडतोब त्यांना रिलीव्ह करण्यात यावं. ठीक. नानाभाऊ, पॉईंट ऑफ प्रोसिजर उभा आहे अध्यक्ष महाराज. मी अध्यक्ष महाराज या लक्षवेध्या आज पाहत होतो की 15 लक्षवेध्या या ठिकाणी आहेत. 15? हां, सकाळच्या सकाळच्या आणि आताच्या आपण याच्यावरच कामकाजावरच बोलू अध्यक्ष महाराज. दुसरा अध्यक्ष महाराज, आताच आपण सांगितलं की उद्या BSc आपण ठेवलेली आहे. अध्यक्ष महाराज, आता आपण पहिल्या आठवड्याचा आमचा जो प्रस्ताव होता शेतकऱ्यांसाठी त्याच्यावरचं उत्तर अजून आलेलं नाही. आज आमचा दुसऱ्या आठवड्याचा प्रस्ताव आज येईल. आज दुसऱ्या आठवड्याचा प्रस्ताव येईल अध्यक्ष महाराज. उत्तर आलं नाही अध्यक्ष महाराज. पहिल्या आठवड्याचं उत्तर आलेलं नाही अध्यक्ष महाराज. बोला. पहिल्या आठवड्याचं उत्तर अजून आलेलं नाही. आज दुसऱ्या आठवड्याचा प्रस्ताव आम्ही मांडू. आणि अध्यक्ष महाराज, आपण पाहिलं असेल अध्यक्ष महाराज की नाही, तुमचा एक प्रस्ताव उत्तर आलाय उदय सामंतांनी दिलेलं नाही ना, ते सत्ता पक्षाचं उत्तर दिलं देश, आमचं नाही दिलं. आमचं नाही दिलंय. सत्ता पक्षाचं आपण त्याची सांगितलं की मुख्यमंत्री महोदय देणार आहे असं तुम्ही सांगितलं होतं. अजितदादाचं नाव नाही सांगितलं होतं साहेब, आपण मुख्यमंत्र्यांचं सांगितलं होतं. तर आणि आता तुम्ही हे जे कामकाजाचं आपण पाहिलं असेल अध्यक्ष महाराज की आज गिलोटिंग पण आहे अध्यक्ष महाराज. म्हणजे असं वाटतं की आपण असं करूया, हां, आपण आता 1:15 वाजेपर्यंत जेवढ्या लक्षवेधी येतात तेवढ्या पूर्ण करू आणि त्यानंतर 12:15 पासून 5:30 पर्यंत आपल्या पुरवणी मागण्या आणि गिलोटिन होईल. 5:30 नंतर 6 ते 8 मी तुमचा प्रस्ताव घेतो. त्यांनी कुठला प्रस्ताव? विरोधी पक्षाचा प्रस्ताव, कृषीवरचा. उत्तर देणार पण अध्यक्ष महाराज मला उत्तर नाही, त्याच्यावरती चर्चा संपू. नाही, चर्चा तर झालेली आहे, उत्तर नाही आलं अध्यक्ष महाराज. ठीक आहे, मी या संदर्भात संबंधित मंत्र्यांबरोबर बोलून उत्तर कधी घ्यायचं आहे ते ठरवतो. तर पुढं ना अध्यक्ष महाराज, तर गिलोटिंग आज आपली आज आहे आणि उद्या आपण अजून आता कामकाज जवळपास संपायला असं परिस्थिती आपण निर्माण केलेली असं आम्हाला वाटतं अध्यक्ष महाराज. बरीच बिलं आहेत अजून आम्हाला. काल तर अध्यक्ष महाराज विदाऊट चर्चेने 3 बिलं काढून टाकलीत. पण अध्यक्ष महाराज, माझा मुद्दा एवढाच आहे की हे अधिवेशन पूर्ण काळ चाललं पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातलं चित्र इथं आज आम्हाला पाहायला मिळतं ते चुकीचं मिळते आहे. एवढंच मला तुम्हाला निदर्शन जाणून द्या. नाना भाऊ, आपण BSc मध्ये आमंत्रित आहात, त्यामुळे त्यावेळेला आपण ह्याच्यावरती चर्चा करू. चला, मी काल नोटीस दिलं होतं त्याच्यासाठी पॉइंट ऑफ प्रोसिजर काय ना, मी कामकाजावर आलो होतो आणि माझा हक्कभंग टाकला. बोला. हां, घेतला आम्ही दोघांनी. अध्यक्ष महाराज, महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ अंतर्गत मुंबई प्रवेशद्वाराच्या 5 पथकर स्थानकावरील हलकी वाहने, स्कूल बसेस व महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या बसेस यांना पथकातून सूट दिल्यामुळे महामंडळास द्यावी लागणारी भरपाई निश्चित करण्याबाबत सार्वजनिक बांधकाम विभागाने दिनांक 25/6/2025 रोजी शासन निर्णय निर्गमित करून MEP इन्फ्रास्ट्रक्चर प्रायव्हेट लिमिटेड यांना नियमबाह्य पद्धतीने मुदतवाढ देण्यात आली. त्याबाबतच्या वरिष्ठ अधिकारी व कंत्राटदार यांच्या संगनमताने शासनाचे अंदाजे 3,000 कोटी रुपयाचं नुकसान झाले आहे. सदर कंपनीला काळ्या यादीत टाकलेले आहे. त्या अनुषंगाने महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ व कंत्राटदार यांची 2010 ते 2025 पर्यंतची टोल वसुली व 27 उड्डाणपुलाचे देखभाल दुरुस्तीबाबत अंकेक्षण करून महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाने स्वतः टोल वसुली करावी व अन्य कंत्राटदाराची नियुक्ती करण्याची मागणी मी केली होती. दिनांक 14/10/2024 रोजीच्या माननीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ अंतर्गत मुंबई प्रवेशद्वाराच्या 5 पथकर स्थानकावर हलकी वाहने, स्कूल बसेस व महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या बसेस यांना पथकातून सूट दिल्यामुळे झालेल्या नुकसान भरपाईबाबत शासन स्तरावरून उचित निर्देश देण्याबाबत महामंडळाने प्रस्ताव सादर केला व 5 पथकर स्थानकावर जसे सायन, पनवेल, वाशी, लाल बहादूर शास्त्री, रस्मा, मुलंड,
पूर्व दुर्गती मार्ग मुलुंड एरोली पूल आणि पश्चिम दुर्गती मार्ग दहिसर पथकातून सूट देण्यास मान्यता देण्यात आली. मुंबई शहरामध्ये महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळामार्फत बांधण्यात आलेल्या प्रगती असलेल्या उड्डाणपूल व अनुषंगिक बांधकामे प्रकल्पाचा करज त्यावरील व्याज व परतावा तसेच देखभाल दुरुस्तीचा खर्च याच्या परतफेडीसाठी मुंबई प्रवेशाच्या खालील 5 ठिकाणी पत्कर वसुलीचे प्राधिकरण महाराष्ट्र शासनामार्फत निर्गमित केले आणि अधिसूचना दिनांक 27/6/2002 अन्वये दिनांक 30/9/2027 पर्यंत महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळास प्रदान करण्यात आले आहेत. उद्या देतो ना. महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाकडे पुढील सवलत कालावधी दिनांक 30/9/2027 पर्यंत त्या दरम्यान सन 2010 मध्ये महाराष्ट्र रस्ते विकास महामंडळास कर्ज रोखेद्वारा उभारलेल्या निधीच्या परताव्याकरिता निधीची आवश्यकता असल्याने काही अटी व शर्तीच्या अधीन राहून सार्वजनिक बांधकाम विभागाने दिनांक 15/9/2010 रोजी महामंडळाला 2100 कोटी रुपये एक रकमी भरण्यासाठी मे MPAP आयडियल टोल्स का समोर TM यांना शासनाने मान्यता दिली. मे MEP इन्फ्रास्ट्रक्चर प्रायव्हेट लिमिटेड यांनी रक्कम रुपये 2100 कोटी भरून दिनांक 20/11/2010 ते दिनांक 19/11/2026 या कालावधीकरिता 5 पत्कर वसुली आणि मुंबई व उपनगर विभागात 27 उड्डाणपुले व अनुषंगिक बांधकामे यांचा निगा व दुरुस्ती करायची आहे. तसेच मंत्रिमंडळ टिप्पणीमध्ये नुकसान भरपाईचे अभिप्राय परिच्छेदात नमूद केलेले आहे. मे MEP इन्फ्रास्ट्रक्चर प्रायव्हेट लिमिटेड यांनी पत्रकारातून सूट दिल्यामुळे उपाध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक यांना दिनांक 22/10/24 रोजीच्या पत्रान्वये 910.92 कोटी इतकी रक्कम दिनांक 19/11/26 या कालावधीत नुकसान भरपाई म्हणून मिळण्याबाबत विनंती केली आहे. परंतु सदरचे पत्र तपासल्यास अशी कोणतीही आकडेवारी त्यांनी पत्रात नमूद केलेली नाही. कृपया पत्रव्यवहार तपासावे. तेव्हा शासनाने मंत्रिमंडळ टिप्पणीमध्ये 910.92 कोटीची आकडेवारी नुकसान भरपाई कशाच्या आधारे नमूद केली याचा खुलासा नसून मंत्रिमंडळाची दिशाभूल केलेली आहे. तसेच महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाने दिनांक 11/10/24 रोजीच्या विनंती पत्रात नमूद केले की 14/10/24 रोजीचे शासन निर्णयानुसार 5 पत्कर नाक्यावर टोल माफी दिल्याने महामंडळाने दिनांक 30/9/27 पर्यंत उपलब्ध असलेले सवलत कालावधीमध्ये 1353.91 कोटी नुकसान भरपाई मिळण्याबाबत शासनाने विनंती केली होती. कंत्राटदाराचे करार दिनांक 19/11/26 पर्यंत संपुष्टात येणार आहे याची माहिती महामंडळाला होती व करार संपुष्टात आल्यानंतर सदरचा प्रकल्प उरलेल्या कालावधीकरिता महामंडळाने टोल वसुली आणि देखभाल दुरुस्ती करणे शक्य आहे किंवा कसे याबाबत कुठलाही अहवाल अभिप्राय शासनाने मागितलेला नाही किंवा उलट टपाली महामंडळाने सुद्धा तशी मागणी केलेली नाही. याबाबत शासनाची व महामंडळाची भूमिका ही संशयास्पद व कंत्राटदाराला आर्थिक फायदा पोहोचवण्याकरिता केलेली कृती दिसून येत आहे. याबाबत अप्पर मुख्य सचिव सार्वजनिक बांधकाम विभाग यांना अनेक वेळा पत्रव्यवहार करूनही कोणतीच कारवाई करण्यात आलेली नाही. याबाबत मला अवगत करण्यात आलेले नाही व शासनाची व राज्यातील लोकप्रतिनिधीची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला जात आहे. त्यामुळे लोकप्रतिनिधीचा अपमान करण्याचा प्रयत्न या माध्यमातून होत आहे. परिणामी सार्वभौम सभागृहाचा अवमान करण्यात आला आहे. यासाठी मी महाराष्ट्र विधानसभा नियम 271 अन्वये मुख्य सचिव महाराष्ट्र राज्य माननीय अप्पर मुख्य सचिव सार्वजनिक बांधकाम व व्यवस्थापकीय संचालक रस्ते विकास महामंडळ यांच्या विरोधात विशेषाधिकार भंगाची सूचना देत आहे. कृपया स्वीकृत करून विशेषाधिकार भंग समितीकडे उचित कारवाईसाठी पाठवण्यात यावी ही विनंती करायला मी प्रस्ताव मांडलेला आहे. ठीक आहे. प्रस्तावावरती मी विचार करून समितीकडे पाठवेन. तपासून सादर करू. नाही आता पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन नाही. आता लक्षवेधी वेळेत संपल्यात.
लक्षवेधी वेळेत संपल्या तर आपण पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन घेऊ. लक्षवेधी क्रमांक 1 ते साहेब सगळेच उभे राहणार, असं नाही चालत ना, सगळेच उभे राहणार सदस्य. शिक्षकांचं झालं, तुम्ही सभागृहात नव्हतात तेव्हा, तुम्ही सभागृहात नव्हतात, हा विषय झालेला आहे. 7,000 8,000 शिक्षक जे आझाद मैदानवरती आहेत त्या संदर्भात सभागृहात माहिती दिली गेलेली आहे. चला पुढे. हो झालंय साहेब, असं कसं करता तुम्ही? नाही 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 नाही, स्पेशल सिटिंग मधली 6 नंबरची लक्षवेधी घ्या. झालंय साहेब, याच्यावरती 15 मिनिटं झालं. अहो 15 मिनिटं लक्षवेधी क्रमांक 6. लक्षवेधी होऊ दे, मग करूया. लक्षवेधी झाल्यावर करूया. अध्यक्ष महोदय वितरित केल्याप्रमाणे देतो तुम्हाला. अध्यक्ष महोदय, लक्षवेधी झाल्याबरोबर देतो, थांबा. अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांनी दिलेल्या उत्तराशी मी अंशतः सहमत आहे, परंतु सदर राज्यात तुकडेजोड बंदी कायदा, ज्याला मुंबई साधारणपणे तुकडा पाडा प्रतिबंधक करणे आणि त्याचे एकत्रीकरण करणे कायदा 1947 लागू आहे. सदर अधिनियमाचे कलम 3 हे राज्य सरकारला अधिकार देते की चौकशी केल्यानंतर राजपत्रात अधिसूचना काढून एखादे गाव, महाल, तालुका, कोणताही भाग या कायद्याच्या उद्देशासाठी स्थानिक क्षेत्र म्हणून निश्चित करू शकते. 1947च्या कलम 3 नुसार तत्कालीन अहमदनगर जिल्ह्यातील सध्या अहिल्यानगर स्थानिक क्षेत्र जाहीर करण्यात आले होते. त्यानुसार पारनेर, श्रीगोंदा, कर्जत, जामखेड, शेवगाव, पाथर्डी, नेवासा, राहुरी, कोपरगाव, संगमनेर, अकोले, बेलापूर ही गावे तसेच अहमदनगर, कोपरगाव, श्रीरामपूर आणि संगमनेर यांचे नगरपालिका हद्दी वगळून आणि अहमदनगर, कोपरगाव, श्रीरामपूर, संगमनेर यांचे नगरपालिकेचे 2 मैलाचे परिसराखेरीज क्षेत्र हे स्थानिक क्षेत्र म्हणून जाहीर करण्यात आले आहे. म्हणजे सदरचे क्षेत्र वगळून उर्वरित क्षेत्रामध्ये प्रमाणभूत क्षेत्राची मर्यादा लागू करण्यात आली आहे, असा माझा प्रश्न होता. परंतु सन्माननीय महसूल मंत्री महोदय यांनी दिलेल्या निवेदनानुसार त्यांनी ग्रामीण भागातील शेतजमिनी संदर्भात दिला आहे. माझा प्रश्न नगरपालिका हद्दीपासून 2 मैला अंतरापर्यंत शहरालगतचा आहे. राज्यात तुकडेबंदी कायदा, ज्याला मुंबई साधारणपणे तुकडेपाडा प्रतिबंधित आणि एकत्रीकरण करणे कायदा 47 लागू आहे. सदर कायद्याचे कलम 3 प्रमाणे शासनाने स्थानिक क्षेत्र म्हणून जिल्हा अहिल्यानगरमधील अहमदनगर, पारनेर, श्रीगोंदा, कर्जत, जामखेड, नेवासा, राहुरी, कोपरगाव, संगमनेर ही तालुके जाहीर केले. अहमदनगर, आत्ताचा अहिल्यानगर, कोपरगाव, श्रीरामपूर आणि संगमनेर यांचे नगरपालिका हद्दी वगळून आणि अहमदनगर, कोपरगाव, श्रीरामपूर, संगमनेर यांचे नगरपालिकेचे 2 मैलाचे परिसराखेरीज घोषित केले आहे. याबाबत शासन अधिसूचना क्रमांक कॉन 1054 दिनांक 29/10/56 शासनाने पारित केले आहे. माझा प्रश्न आहे, नगरपालिका हद्दीपासून 2 मैल अंतरापर्यंत तुकडेबंदी कायदा लागू होत नाही. तसेच नगर रचना विभागाकडे त्या तालुक्यातील शहरालगत रिजनल प्लॅन काही गावांना लागू असल्याने रिजनल प्लॅनमध्ये समाविष्ट असलेल्या गावांना तुकडेबंदी कायदा लागू होत नाही. याबाबत संबंधित अधिकाऱ्यांना या नियमबाजाची अंमलबजावणी करता निर्देश देणार का? माझ्या मतदारसंघातील संगमनगर परिषदेच्या हद्दीलगत गुलेवाडी, गुंजाळवाडी, सुकेवाडी, कासारावाडी, समनापूर, संगमनेर खुर्द या गावामध्ये नागरीकरण मोठ्या प्रमाणात होत आहे. तेथे 1 गुंठे 2 गुंठ्याच्या जमिनी खरेदी केल्या गेल्या आहेत आणि त्याच्यामुळं आज आपल्या शासनाने एवढे चांगले निर्णय बावनकुळे साहेब असेल, यापूर्वीचे महसूल मंत्री विखे पाटील साहेब असेल यांनी घेतले. परंतु या तुकड्याचा प्रश्न साहेब मोठा गंभीर झाला आहे. लोकांना आपल्या सरकारकडून खूप अपेक्षा आहेत आणि माझी आपल्याला विनंती होती का एक शहरालगत नगरपालिका हद्दीलगत जे काही गावं आहेत तर त्याबाबत 1 आणि 2 गुंठ्याच्या तुकड्याबाबत विचार करावा. सन्मान्य अध्यक्ष महोदय, माननीय अमोल खताडजी यांनी जी लक्षवेधी आणली आहे ही अत्यंत महत्त्वाची लक्षवेधी सभागृहात त्यांनी आणलेली आहे आणि राज्यातील तुकडेबंदी कायदा जो आहे आणि हा कायदा आणि या कायद्याच्या कलम 3 प्रमाणे त्यांनी ज्या मागण्या केल्या आहे, अहिल्यानगरमध्ये अहमदनगर, पारनेर, श्रीगोंदा, कर्जत, जामखेड, शेवगाव, पाथर्डी आणि संपूर्णच जे शहरी क्षेत्र आहे नगर जिल्ह्यातलं, अहिल्यानगर जिल्ह्यातलं, या जिल्ह्यामध्ये MRTP कायदा, तुकडेबंदी कायदा या कायद्याअंतर्गत या कायद्यांचा पालन न करता या कायद्याचं उल्लंघन करून मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी रहिवासी क्षेत्र तयार झालं, मोठ्या प्रमाणावर प्लॉटिंग झालं, अनधिकृत लेआउट झाले आणि मग आता त्याच्या रजिस्ट्री होत नाही,
मोठ्या प्रमाणावर जे अनधिकृत बांधकामं आहे ते कायदेशीर होत नाही, कारण MRTPचंही उल्लंघन झालं, त्यानंतर तुकडेबंदीचंही उल्लंघन झालं आहे. आणि खऱ्या अर्थाने तुकडेबंदी कायदा आपल्याला माहिती आहे की राज्यातील शेतजमिनीत जी काही कृषी उत्पादन आहे याची अधिक चांगली वाढ व्हावी, त्याचे तुकडे जास्त पडू नये, त्यामुळं मोठ्या प्रमाणावर तुकडेबंदी कायदा या राज्यामध्ये आपण त्या ठिकाणी हा 1947चा कायदा आहे. माननीय अध्यक्ष महोदय, माननीय अमोल खताळांची जी मागणी आहे की हे तुकडेबंदी कायदा रद्द केला पाहिजे, नागरी क्षेत्रामध्ये त्या ठिकाणी जे तुकडे झाले आहेत त्यांना रेग्युलाइज केलं पाहिजे. हा लक्षवेधीचा मूळ आहे की जे अनधिकृत झालं आहे, जे तुकडे पडलेले आहे त्या तुकड्यांना कायदेशीर करून देणे हा लक्षवेधीचा एकूण त्यांचा कल दिसतो आहे. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी आपण विचार करतो आहे की माननीय मुख्यमंत्री महोदयांशी याबद्दलची माझी प्राथमिक चर्चा झाली आहे. तर जे महानगरपालिका, नगरपालिका, नगरपंचायती ज्या हद्दी आहेत त्या हद्दीमध्ये आणि जे आपले PMRDA, NMRDA जे विशेष प्राधिकरण आपण तयार केले त्यामध्ये, आणि ज्या ठिकाणी निवासी, वाणिज्य, औद्योगिक विकास होतो आहे त्या ठिकाणी काही अकृषिक भाग आपण केला त्या परिसरामध्ये, आणि ज्या ठिकाणी MRTP ॲक्टप्रमाणे जे 200 मीटर क्षेत्र असतं, गावालगत 200 मीटरपर्यंत आपण अकृषिक वापर करता येतं. म्हणजे 1,500 लोकसंख्येच्या गावाला तर आपण 500 मीटरपर्यंत करता येतं, बाकी इतर गावांना 200 मीटरपर्यंत अकृषिक वापर करता येतं. या भागामध्ये तुकडेबंदी कायदा रद्द करून त्या ठिकाणी त्यांना 1 गुंठ्यापर्यंत तुकडा हा अलाव केला पाहिजे अशी मागणी लक्षवेधीमध्ये आहे. तर अध्यक्ष महोदय, आपण या ठिकाणी एक लवकरच नोटिफिकेशन काढतो आहे. 1 जानेवारी 2025पर्यंत सभागृहाच्या सर्व सदस्यांना माझी या ठिकाणी अत्यंत महत्त्वाची लक्षवेधी आहे आणि सर्वच मतदारसंघाकरता महत्त्वाची आहे. तर 1 जानेवारी 2025पर्यंत जे काही तुकडे झाले आहेत, 1 गुंठ्यापर्यंत 1000 फूटचा प्लॉट लोकांनी घेतलेला आहे, पण आता तो रेग्युलाइज होऊ शकत नाही, रजिस्ट्री होत नाही, कारण तुकडेबंदी कायदा आहे. त्यामुळं आता नागरी भागामध्ये, नागरी क्षेत्रामध्ये 1 जानेवारी 2025पर्यंत आपण या ठिकाणी या तुकडेबंदी कायदा शिथिल करून त्या ठिकाणी जेवढे काही आता ते झाले आहेत, पण हे करताना मात्र त्यांना त्या ठिकाणी जे लेआउटमध्ये रस्ते आहेत त्या ठिकाणी काही जे त्या ठिकाणी UDCPR त्यांचे जे आहेत त्यांचाही विचार करून आपल्याला हे या ठिकाणी SOP तयार करावी लागेल. तुकडेबंदी कायदा तर आपण काढून टाकू अमोल खताळजी, पण याला एक SOP तयार करावी लागेल, जी SOP या ठिकाणी मी 15 दिवसामध्ये SOP तयार करतो आहे आणि त्याचे अधिकार क्षेत्र जे आहे मी या ठिकाणी आपले ACS महसूल, ACS UD 1 आणि जमाबंदी आयुक्त आणि IGR या चौघाची कमिटी करून केवळ तुकडेबंदी कायदा निरस्त केल्याने होणार नाही, पण या कमिटीने नेमका हा तुकडा जो झाला आहे त्या तुकड्याची रजिस्ट्री कशी होणार, त्या तुकड्याला कायदेशीर कसं करून घेणार, त्यांचे प्राधिकरण RL कसं देणार, सर्व करायला लागेल. नाही तर काय होईल, दलाल घुसतील आणि पुन्हा लोकांना लुटतील. त्यामुळं एक चांगली SOP तयार करू आणि पुढच्या 15 दिवसामध्ये, आता तर मी तुकडेबंदी कायदा माननीय मुख्यमंत्र्यांच्या अनुमतीने नोटिफिकेशन काढून कमी करून देईल, पण सोबतच एक SOP आपण या ठिकाणी देतो आहे, ज्यातनं या महाराष्ट्रातल्या 50 लाख, वडेट्टीवार साहेब, जयंत पाटील साहेब, 50 लाख परिवाराचा प्रश्न निर्माण झाला, 50 लक्ष परिवाराचा. त्यामुळे यामध्ये आपण जातो आहे समोर 1 जानेवारी 2025ला कट ऑफ डेट ठेवून, पण यानंतर मात्र UDCPR प्रमाणे जावं लागेल, नियोजन प्राधिकरणाच्या नियमानेच जावं लागेल. आता त्या ठिकाणी पुढच्या काळामध्ये हे असे अवैध बांधकामं, अवैध प्लॉटिंग हे नितीन राऊत साहेब रेग्युलराइज करता येणार नाही. पण 1 जानेवारी 2025पर्यंत जे आता तुमच्याही मतदारसंघात, सर्वच मतदारसंघात हे झालं आहे, त्यामुळं ही तुकडेबंदी कायदा या भागाकरता निरस्त करण्याचा विचार शासन करत आहे. जयंत पाटील साहेब. मी आधीच केलं, पूर्वीच केलं पहिल्यांदाच. अध्यक्ष महोदय, सन्माननीय महसूल मंत्र्यांनी अतिशय धाडसी आणि चांगला निर्णय घोषित केला, याबद्दल मी त्यांचं पहिल्यांदा मनपूर्वक स्वागत करतो. हे खरं आहे की 50 लाखपेक्षा जास्त कदाचित असेल, कारण महाराष्ट्रामध्ये
आपण हा कायद्यामध्ये खरं म्हणजे 29 ऑक्टोबर 56 रोजी अधिसूचना काढण्यात आली आणि स्थानिक क्षेत्र घोषित करण्यासाठी त्यावेळी तुकडेबंदी कायदा जिथं लागू आहे त्या बाबतीत काढण्यात आली. अधिसूचनेत वगळल्या गेलेल्या क्षेत्राची यादी होऊन उर्वरित भागासाठी यावेळी बॉम्बे स्टेट असल्यामुळं तुकडेबंदी कायदा लागू करण्यात आला. त्यानंतर महाराष्ट्र राज्य झालं. त्याच्या महाराष्ट्र राज्य होण्याच्या आधी हे होतं. अनेक शहरांचं ग्रामपंचायती होत्या, त्या नगरपालिका झाल्या, बराच बदल झालेला आहे. त्यामुळं मागं जाऊन हा आपण चांगला निर्णय घेतात याच्याबद्दल मी पहिल्यांदा खरंच म्हणजे असा निर्णय, आता अनेक महसूल मंत्री चांगले होऊन गेले, पण तुम्ही खरंच जरा चांगला निर्णय घेतलेला आहे असं मला वाटतं. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी मला एवढीच सूचना आहे की आपण सांगितलं की 1 जानेवारी कट ऑफ डेट ठेवतोय. खरं म्हणजे मग 1 जानेवारीनंतर तुकडेबंदी कायदा लागू होणार असा त्याचा अर्थ होतो. त्यामुळे माझी आपल्याला विनंती आहे की आपण जी कमिटी कराल त्या कमिटीने SOP 15 दिवसात डिक्लेअर केली पाहिजे. आपला निर्णयही आपण घोषणा केलेली आहे, त्याप्रमाणे मंत्रिमंडळाने आपला हा कायदा सस्पेंड करण्यासाठी परवानगी देऊन याच सभागृह अधिवेशन पुढच्या आठवड्यापर्यंत ठेवण्याचं जर राहिलं तर शुक्रवारपर्यंत आपण अधिवेशनातच हे मांडलं तर आणखीन मोठं आपलं स्वागत आम्ही सगळे करू. आणि SOP येईल ते मान्य आहे, पण 1 जानेवारी नंतर आता काय झालं आहे, लोकसंख्या एवढी वाढली आहे की 2 गुंठे, अर्धा गुंठा, 3 गुंठे घेणाऱ्यांची संख्या वाढली आहे महाराष्ट्रात. नागरी वसाहतीत तर फार मोठं हे प्रमाण आहे. त्यामुळे तुकडेबंदीच्या ऐवजी आता टेक्नॉलॉजी एवढी पुढे गेलेली आहे की आपण चटकन सॅटेलाईटनेच सर्वे करतोय आता. त्यामुळे माझी विनंती आहे की नव्या टेक्नॉलॉजीचा वापर करून 1 जानेवारी आता पहिला निर्णय हा होईल आपला, तिथून पुढेही माझी विनंती शासनाला आहे की इथून पुढे नव्या टेक्नॉलॉजीचा वापर करून 1 गुंठ्याच्या वर अशी खरेदी खत करण्याच्यासाठी नोंदणी करण्यासाठी सरकार महाराष्ट्रातल्या जनतेला दिलासा देईल का? माननीय जयंत पाटील साहेबांनी अत्यंत महत्त्वाचा विषय मांडला. 1 जानेवारी 2025 पर्यंत अनाधिकृत झालेले आपण सर्व तुकडेबंदीचा कायदा निरसन करू. पण हे तुमची सूचना महत्त्वाची आहे की आता शहरीकरण वाढत असल्यामुळे पुढेही त्या ठिकाणी गुंठे पडणारच आहे. तर जी SOP येणार आहे आपण त्यांना गुंठेवारी तुकडेबंदी कायद्यातनं तुकडेबंदी कायदा हा कमीच करणार आहे भागामध्ये. या भागात पुढे तुकडेबंदी कायदा राहणार नाही. म्हणजे आपण एकदा नोटिफिकेशन काढलं की शहरी भागाकरता तुकडेबंदी कायदा राहणार नाही, गावठाणाच्या 200 मीटरपर्यंत राहणार नाही, प्राधिकरणामध्ये राहणार नाही. तो तुकडेबंदी कायदा जो आहे तो आपण रद्द करतो आहे. पण पुढच्या काळात SOP पाळावी लागेल. तुकडा झाला तरी तुकडेबंदी कायदा तर नसणार आहे, पण या SOPनंच पुढच्या काळात रेग्युलेशन करता येईल एवढंच या ठिकाणी सांगायचं. विजय वडेट्टीवार. महोदय, एक चांगला निर्णय होय शहरामध्येही करणार. जेवढे नियोजन प्राधिकरण आहे, PMRDA, NMRDA, नगरपंचायत, महानगरपालिका सर्वीकडे तुकडेबंदी कायदा हा 1 गुंठ्यापर्यंत निरस्त करणार आणि हा कायदा निरस्त केल्यावर जी SOP तयार करणार त्या SOP प्रमाणे आपल्याला आपले बांधकाम अधिकृत करता येणार. अध्यक्ष महोदय, एक खरं म्हणजे धाडसी निर्णय माननीय महसूल मंत्र्यांनी घेतलेला आहे. या संदर्भात खरं आहे की प्रचंड लोकांचे हाल झाले. तुकडेबंदीचा फायदा दलालांनी प्रचंड घेतला. रिटायर्ड झालेल्या लोकांनी त्या तुकडेबंदीमध्ये पैसे गुंतवलेत, अद्यापही सेलडीड होत नाही, म्हणजे त्यामध्ये रजिस्ट्र्या होत नाही आणि त्यांना इतके वर्ष पैसे गुंतवूनही मालकी मिळत नाही. अध्यक्ष महोदय, ब्रह्मपुरीमध्ये माझ्या मतदारसंघातलंच उदाहरण सांगतो, 1200 लोकांनी ते प्लॅट बुक केलेत आणि तिथे एक मोठा अधिकाऱ्यांना घेऊन, खरं म्हणजे अधिकारी इन्व्हॉल्व होते त्यामध्ये, त्यांनी पण त्यामध्ये हातमिळवणी करून या दलालांच्या भरोशावर 60 एकर जागेमध्ये तुकडेबंदी केली. 60 एकर आणि प्लॉट पाडून स्टॅम्प पेपरवर जुने स्टॅम्प पेपर घेतलेत जुने आणि ते त्या स्टॅम्प पेपरवर एग्रीमेंट करून दिले. अद्यापही त्यांचे सेलिडे त्यातले 7 लोक आत्महत्या केले. अध्यक्ष म्हणून 7 रेकॉर्डवर आहे. हा प्रश्न त्यावेळेस आम्ही मांडला, पण एक चांगला निर्णय आपण करतात. पण यामध्ये आपल्याला हे SOP आपण करणार, एक चांगला निर्णय होत आहे आणि त्या SOP मध्ये तुम्ही जे काही समिती निर्माण करणार आहात त्यामध्ये खरं तर 2-4 लोकप्रतिनिधी काही त्यांचा सल्ला किंवा त्यांच्याकडून सूचना बाबा काय झालं याच्यात. हे तुकडेबंदी नियमित करत असताना अध्यक्ष महोदय यामध्ये ओपन स्पेस नाही,
यामध्ये रस्ते 3 मीटरचे टाकले गेले. म्हणजे उद्या लोकसंख्या वाढणार आहे, पॉप्युलेशन वाढेल, तिकडे लोकसंख्या, तिथे डेव्हलपमेंटचा विषय येईल, तिकडे पैसे रस्ते बांधायसाठी किंवा इतर विकासासाठी, नाली बांधकामासाठी, वीज आहे, सगळ्या गोष्टी आहेत, त्याला ते पैसे लागतील. हा तर वेगळाच विषय आहे. परंतु तिथे आत्ता हे सगळं करत असताना जिथे 2 मीटरचे 3 मीटरचे रस्ते टाकून प्लॉट विकले गेले, भविष्यातील तिथले डेव्हलपमेंटची स्थिती काय राहील हा विचार करून आपण त्या SOP मध्ये हा सुद्धा सहभाग केला पाहिजे. ज्याला 2000चा प्लॉट आहे तर तिथील 2000चा प्लॉट 1500चा करा, 500 फूट तेथील जागा रस्त्यामध्ये घ्या, अशा प्रकारचं त्यामध्ये प्रावधान असलं पाहिजे. कारण वाढती लोकसंख्या आणि नागरी क्षेत्र वाढत असताना यामध्ये हे करण्याची आवश्यकता आहे. त्यासाठी त्या भागातील लोकप्रतिनिधींना आपण एक पत्र पाठवून त्यांच्याकडून ती माहिती अधिकची मागून घ्यावी, जेणेकरून आपल्याला हा निर्णय घेताना अध्यक्ष महोदय सोपं जाईल आणि SOP मध्ये सुद्धा त्यामध्ये प्रावधान करता येईल. आपल्या निर्णयाचं आम्ही स्वागत करतो, आपलं अभिनंदन करतो. एक चांगला निर्णय आपण केला की याच्या संदर्भातला मार्ग निघण्याची आवश्यकता होती आणि हे SOP लवकरात लवकर एक टाइम माऊन आपण हा निर्णय मंत्रिमंडळापुढे जाऊन करावा अशी अपेक्षा व्यक्त करू. सभापती अध्यक्ष महोदय, 15 दिवसात SOP करू, 15 दिवसात. आणि माननीय विजय वडेट्टीवार साहेब, जयंत पाटील साहेब आणि या सभागृहामध्ये सर्व सदस्यांना माझी विनंती आहे, या SOP मध्ये ज्यांना ज्यांना वाटतं त्या सर्वांनी आपल्या सूचना ACS महसूलकडे पुढच्या 7 दिवसात द्याव्या अशी विनंती सभागृहाला आहे. प्रकाश सोलंकी. हां, अध्यक्ष महोदय, मी मंत्री महोदयांचं या निर्णयाबद्दल स्वागत करतो. परंतु जेव्हा हा निर्णय फक्त शहरापुरता, नगरपालिकेपुरता, नगरपंचायतपुरता आपण आणि गावठाणात 200 फूट 200 मीटर, तर आत्ता जर परिस्थिती पाहिली तर शहराच्या लगत असणाऱ्या ग्रामीण भागामध्ये आता नागरीकरण व्हायला लागलेलं आहे मोठ्या प्रमाणात. त्याच्यामुळं म्युन्सिपल हद्दीपासून किमान 2 मीटर जर आपण घेर घेतला आणि त्याच्यामध्ये जर या कायद्यामध्ये 2 किलोमीटर 200 मीटरच्या ऐवजी 2 किलोमीटर 2 किलोमीटरचा जर आपण फेरीमध्ये हे कायद्याची SOP मध्ये तसं समावेश केला तर खूप लोकांना त्याचा फायदा होणार आहे. गोरगरिबी लोकांना घरं मिळण्याची, जागा मिळण्याची स्वतःचं स्वप्न साकार होणार आहे. म्हणून मंत्री महोदयांना माझा स्पेसिफिक प्रश्न आहे की 2 किलोमीटरचा परिघामध्ये शहराच्या पासून आपण हे तुकडेबंदी कायदा जो काही त्याच्यामध्ये लागू करणार नाही तसं लागू करणार नाही का? माननीय प्रकाश सोळंके साहेब, आपण जसं ग्रामीण भागामध्ये 200 मीटरपर्यंत आहे तसं MRTP कायद्यामध्ये नगरपालिकेच्या क्षेत्रापासून 500 मीटर आणि महानगरपालिकेतून काही आपले सर्वच त्या ठिकाणी हे आहे. पण माझी विनंती आपल्याला आहे की आपल्याला जे काही सूचना आहे ती आपण ACS आज जे मी नोंद घेतो या ठिकाणी सभागृहात, पण करताना या ठिकाणी आपण हा विचार करू की आणि आपला हाही नियम आहे की नागरी क्षेत्राच्या जवळ ज्यांनी येणे केला असेल, नागरी क्षेत्र झालं असेल, त्या नागरी क्षेत्राला आपण लागू करणार आहे. SOP मध्ये आपण मात्र जे येणे झाले असतील त्या भागातल्या, म्हणजे तुकडेबंदीमुळं तुकडा पडला त्याची रजिस्ट्री होत नाही असा भाग असेल, पण ज्या भागामध्ये महानगरपालिकेच्या, जसं आता पुण्यामध्ये PMRD आहे, काही गरज नाही, NMRD आहे, काही गरज नाही, ते MMRD आहे, त्या ठिकाणी ते क्षेत्र आलेलं आहे. पण काही भाग असे आहे की नगरपालिकेच्या क्षेत्राला लागून 500 मीटरपर्यंत, महानगरपालिकेला लागून 2 किलोमीटरपर्यंत याही क्षेत्राचा विचार आपण त्या ठिकाणी SOP मध्ये करू. विक्रम पाचपुते. अध्यक्ष महोदय, प्रथमतः मी महसूल मंत्र्यांचं विशेष आभार मानतो की आपण इतकी मोठी घोषणा करताय. पण SOP करत असताना माझी आपणाला एक विनंती आहे. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये श्रीगोंदा नगरपालिका आहे आणि परिघासामध्ये जवळजवळ 100 किलोमीटर इतका त्याचा पेरिफेरी आहे आणि 100 स्क्वेअर किलोमीटर एवढी पेरिफेरी त्याची आहे, एरिया आहे सगळा. मग एवढा मोठा ज्यावेळेस एखादी पालिका होते, ही होत असताना डेव्हलपमेंट जर आपण गावठाणापासनं 200 म्हणा 100 किंवा 2 किलोमीटर 200 मीटर किंवा 2 किलोमीटर हे करण्याऐवजी जे काही आपण SOP मध्ये विचार करत असताना जे काही नॅशनल हायवेज झालेले आहेत, जे काही स्टेट हायवेज आहेत,
कारण जी काही डेव्हलपमेंट होती ही नॅशनल हायवे आणि स्टेट हायवेच्या आजूबाजूला होते. त्यामुळे ह्या हायवेजच्या आजूबाजूचे जे काही गावं असतील किंवा शहरं असतील तर त्या ठिकाणी आपण तुकडेबंदीमध्ये काही तिथे त्यांना रिलीफ देऊ शकतो का, हा एक माझा प्रश्न आहे. आणि दुसरा एक गोष्ट आपल्या निदर्शनास आणून द्यायची आहे. तुकडेबंदी कायदा हा अनेक वर्षापासून या महाराष्ट्रामध्ये आहे, पण दुर्दैवाने डेव्हलपमेंटच्या दृष्टिकोनातून आपण हा कायदा तयार केला, पण याचं आपण म्हणतो की रजिस्ट्री होत नाही, तर हे साफ चूक आहे. अनेक ठिकाणी याची रजिस्ट्री होते, 10 गुंठ्यापर्यंत रजिस्ट्री करता येते. तर जो काही डेव्हलपर आहे तो काय करतो, 1-1 गुंठ्याचे 10 जणांना एकत्र घेतो आणि रजिस्ट्री करतो. त्यावेळेस त्याच्या नावावरती 1-1 गुंठा होऊन जातो, पण नंतर ज्यावेळेस विक्री करायची असते त्यावेळेस काही मर्यादा येतात. त्यामुळे अशा काही रजिस्ट्रीज झालेल्या आहेत, यांना आपण काही रिलीफ देणार आहात का? आणि हे करत असताना डेव्हलपमेंट हा प्रायोरिटी ठेवून, कारण आता विकासाचा जो रेट आहे हा खूप फास्ट वाढत चाललेला आहे. म्हणजे अनेक ठिकाणी गावांमध्ये शहरीकरण होत आहे. त्यामुळे स्टेट हायवेज आणि नॅशनल हायवेला आपण SOP मध्ये प्रायोरिटी द्यावी, ही माझी विनंती आहे. अध्यक्ष महोदय, मी आधीच सांगितलं की ज्या ज्या ठिकाणी नागरिक क्षेत्र निर्माण झालं आहे त्या सर्व नागरिक क्षेत्रामध्ये आपण तुकडेबंदी कायदा 1 गुंठ्यापर्यंत निरस्त करतो आहे. आणि माननीय पाचपुते साहेबांनी सांगितलं की जे लोकांनी 20 गुंठ्यामध्ये 10 लोक त्या ठिकाणी डिवाईड होऊन त्या ठिकाणी प्लॉटिंग करून टाकला आहे, त्याची पहिली रजिस्ट्री झाली आहे, त्याची पुन्हा रजिस्ट्री करण्याकरता जी त्यांची मागणी आहे, हा कायदा निरस्त झाला आणि SOP झाल्याबरोबर ते जे रजिस्ट्री आहे त्यासुद्धा सुरू होणार आहे. अभिजित पाटील. अध्यक्ष महोदय, विषय असा आहे, मंत्री महोदयांनी खूप चांगला हा तुकडेबंदीचा विषय मांडला आहे आणि ह्यामध्ये मंत्री महोदयांचं अभिनंदन करतो. सोलंकी साहेब. दादा 1 मिनिट. दादा, अध्यक्ष महोदय, आपण ही सूचना केलेली आहे ती आपण मान्य करावी, कारण अतिशय चांगली सूचना आहे. नाही, मी सांगितलं की आपण माननीय सभागृहाला माझी विनंती आहे, हा लक्षवेधी फार वाढेल. माझी विनंती आहे, ज्यांना ज्यांना या कायद्याच्या निरसन करताना SOP जी आपण करतो आहे, प्रकाश सोळंके साहेब, प्रकाशजी, जी तुमच्या सूचना आहे त्या सूचना 7 दिवसामध्ये सरकारकडे द्या. त्या सर्व सूचनांचा विचार करून आणि पुढच्या 2047च्या विकसित महाराष्ट्राचा विचार करून आमचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीसजींनी जो विकसित महाराष्ट्राचा संकल्प केला आहे त्या संकल्पाला साजेसं असलेलं सर्व कामं, सर्व विचार या SOP मध्ये करण्यात येईल. अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांनी खूप सुंदर निर्णय घेतलाय, त्याबद्दल अभिनंदन. परंतु परत आपण काहीतरी बॅरिकेड्स टाकतोय. म्हणजे SOP करत असताना आज काय झालं की तुकडाबंदी कायदा होता, परंतु सगळीकडे लाख रुपये, 50,000, 2 लाख घेऊन, म्हणजे माड्यातले तर आमच्यातले 2 पळून गेले का, तर त्यांनी मला फोनवर बोलताना सापडलं 50,000 दिल्यावर खरेदी करतो का, आणि तिथून बदली होऊन गेली. ही जी प्रकार आहेत ह्या SOPतनं परत नवीन काहीतरी असं. आज आपण काय करतोय, गावाच्या कडेला 200 मीटर किंवा 2 किलोमीटर, पण आता गावाच्या शेजारी वस्त्या आहेत, त्या वस्त्या असतील, आता पाचपुते साहेबांनी जसं मांडलं, नॅशनल हायवेज नाही तर हायवेच्या कडेला किंवा रस्त्याच्या कडेला वस्त्या आहेत, मग तिथं घर पाहिजे, किंवा आज जात असताना विहिरीसाठी पण त्याला लागणार आहे. मग ह्या SOP मधनं अशा परत अजून काहीतरी चालू केलं, ही एजंट चालू होणार, ह्याच्यावरनं अजून तर तुकडाबंदी कायदा आपण रद्द करतोय, तर परत त्यात काहीतरी अटी टाकून परत त्याला काहीतरी अजून नवीन काहीतरी नको. नाहीतर कारण नसताना खाली दुकानदारी जी आता आपण बंद करणार आहे ती पुन्हा दुकानदारी चालू होईल. आणि आपण घेतलेल्या निर्णयाबद्दल अभिनंदन. नाही, माननीय, एवढंच सांगतो मी, धावाला लावायचं पाय बांधून ठेवायचा सरकारचा विचार नाही आहे. SOP एवढी चांगली करू की दलालाला दलालीच करता येणार नाही, एवढी चांगली SOP करून देऊ. लक्षवेधी क्रमांक 7. हे ताई जाऊन दे ना. अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक 7. बोला बोला बोला. अध्यक्ष महोदय बोल. आपली किती आता 7 आहे ना? धन्यवाद अध्यक्ष महोदय. हा, मग किती घ्यायची? अध्यक्ष महोदय, पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन द्वारे मी खूप गंभीर घटना या सभागृहाच्या समोर आणत आहे. बीड जिल्ह्यामधल्या आष्टी तालुक्यामध्ये 15 छोटी मुलं, मंत्री महोदय 8 ते 12. मनीषाताई, खूप गंभीर घटना आहे मनीषाताई. अध्यक्ष महोदय, खूप गंभीर घटना आहे. 2 मिनिटात मी पूर्ण करते. अध्यक्ष महोदय, बीड जिल्ह्यामध्ये आष्टी तालुक्यामध्ये
8 ते 12 वयोगटातली 15 कातकरी मुलांची विक्री झाल्याची घटना समोर आलेली आहे अध्यक्ष महोदय. ती आता बाल सुधारगृहामध्ये आहेत अध्यक्ष महोदय. त्यांच्याकडनं 9 मालकांवरती गुन्हे दाखल केलेले आहेत आणि त्या मालकांकडनं गुरे चारणं, गोठा साफ करणं, घरातली धुणी भांडी करणं अशा प्रकारची कामं या 8 ते 10 वर्षांच्या मुलांकडनं करून घेतली जात आहेत अध्यक्ष महोदय. आणि यासाठी खरं तर अत्याचार प्रतिबंधक कायदा, माणसाचा अपव्यापार, वेठबिगार निर्मूलन कायदा, बाल कामगार कायदा हे सगळे गुन्हे त्यांच्यावर दाखल झाले असायला पाहिजे होते अध्यक्ष महोदय. पण यातले गुन्हे दाखल झालेले नाही आहेत. तर हे का दाखल झालेले नाही आहेत हे मला तुमच्या मार्फत शासनाला निवेदन करायचे की त्याची माहिती अवगत करून द्यावी. तसंच आदिवासी विकास आढावा समितीचे अध्यक्ष श्री विवेक पंडित यांनी आदिवासी विभाग आयुक्तांशी बोलून तिथे एक विशेष प्रकल्प अधिकाऱ्याची नियुक्ती केलेली आहे आणि मुख्यमंत्र्यांना विनंती केली आहे की विशेष पोलीस अधिकाऱ्यांचीही नियुक्ती तिथे करावी जेणेकरून त्या मुलांच्या आईवडिलांचा शोध घेता येईल. आणि मला तुमच्याकडे एक विनंती करायची अध्यक्ष महोदय की या बाबतीत शासनाने कडक कारवाई करण्याचे आदेश अध्यक्ष महोदय, निर्देश आपण शासनाला द्यावेत अध्यक्ष महोदय. धन्यवाद. लक्षवेधी क्रमांक 1 अध्यक्ष, लक्षवेधी क्रमांक 7ला मंत्री महोदय नाही आहेत, त्यांना येऊ द्या. अध्यक्ष महोदय, पुकारली का? लक्षवेधी क्रमांक 1 अध्यक्ष महोदय वितरित केल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, आदिवासी जमिनीच्या हस्तांतराचा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे आदिवासी टू बिगर आदिवासीच्या संदर्भातला. आणि माझ्या मंत्री महोदयांवरती माझा पूर्ण विश्वास आहे. साहेब, गेल्या 2011 पासून 2011 पासून तर आतापर्यंत साहेब या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर आदिवासींच्या जमिनी ह्या बिगर आदिवासींच्या त्या ठिकाणी हस्तांतरित झालेल्या आहे. आणि या ठिकाणी आदिवासी खातेदाराने धारण केलेल्या जमिनीचे या ठिकाणी बिगर आदिवासी व्यक्तीस हस्तांतरांच्या महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम कलम 1966च्या कलम 36 व 37 नुसार त्या ठिकाणी निर्बंध घालण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्र रेस्टिट्यूशन ऑफ शेड्यूल ट्राईब ॲक्ट 1974च्या कलम 36A आणि 36B राष्ट्रपती अध्यादेशा या ठिकाणी सरळ त्या ठिकाणी भंग झालेला आहे. 36 कलमनुसार आदिवासी व्यक्तींनी मिळवलेली जमीन गैर आदिवासीला त्या ठिकाणी विकता येत नाही किंवा हस्तांतर झाल्यास जिल्हाधिकाऱ्याची किंवा शासनाची पूर्व परवानगीशिवाय घेता येत नाही. त्याचप्रमाणे 36 कलम 2 जिल्हाधिकाऱ्याने स्वतःहून तपासणी करून जमीन परत त्या ठिकाणी घेऊ शकतो. कलम 36(3) बेकायदेशीर हस्तांतर त्या ठिकाणी रद्द वाईड त्या ठिकाणी करता येतं. त्याचप्रमाणे बॉम्बे भाडेपट्टा आणि कृषी जमीन कायदा 1978 कलम 373 नुसार आदिवासी भाडेकरूंना त्यांच्या जमिनीवरून हलवू नये यासाठी संरक्षण आणि जर जमीन अनधिकृतपणे जर हस्तांतरित झाली असेल तर ती पुन्हा आदिवासीला त्या ठिकाणी देता येते. त्याचप्रमाणे 2006चा FRA कायदा असेल, आदिवासींचा जो पेसा कायदा आहे हा पेसा कायदा अनुसूचित क्षेत्रात ग्रामसभा सर्वोच्च संस्था मानली जाते आणि कोणतीही जमीन ग्रामसभेच्या संमतीशिवाय हस्तांतर करता येत नाही. जमिनीचे हस्तांतर खाण प्रकल्प आणि विकास प्रकल्पासाठी करत असतात. एवढे कायदे असतानासुद्धा या ठिकाणी अध्यक्ष महोदय मुंबईच्या उपनगर, त्याचप्रमाणे ठाणे जिल्हा, त्याचप्रमाणे या ठिकाणी जेवढे मेट्रोपॉलिटन शहरं आहे सर, या ठिकाणी विशेष करून नाशिक जे आहे, नाशिकच्या आजूबाजूचा परिसर आहे, नंदुरबार जिल्ह्यातला आदिबाजूचा परिसर आहे, माझ्या जिल्ह्यातील वसई विरार आणि महानगरपालिकेच्या क्षेत्राच्या आजूबाजूचा परिसर असेल, पालघर तालुक्याच्या आजूबाजूचा परिसर असेल सर, त्या ठिकाणी सोन्यापेक्षाही जास्त ज्याच्या जमिनीला भाव असताना त्या ठिकाणी कवडी मोलाने त्या आदिवासी बांधवांची मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी फसवणूक केली जाते आहे. आणि म्हणून या ठिकाणी साहेब कोकण विभागामध्ये जर आपण विचार केला तर कोकण विभाग प्रश्न विचारा. नाही, मी विचारतो ना सर, एक खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, आदिवासींच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे, मला बोलू द्या जरा सर. कोकण विभागामध्ये साहेब 732 प्रकरणे आहेत, पुण्यामध्ये 45 आहेत,
नाशिकमध्ये सगळ्यात जास्त 619 प्रकरणं आहेत, औरंगाबादमध्ये 10 आहेत, अमरावतीला 39 आहे, नागपूरमध्ये 189 आहे. सर एकूण टोटल 1628 जे प्रकरणं आहे, या प्रकरणामध्ये या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर आदिवासी खातेदारांना जमीन विक्री करताना त्यांना ती रक्कम ठरवली जाते, परंतु त्यांना ती पूर्ण मिळालेली नाही. खात्यातून परस्पर दलाल आणि बिल्डर त्या ठिकाणी परस्पर त्या ठिकाणी काढून घेत आहेत आणि जमिनीच्या मधून ठरवलेली जमीन कागदावरच दिली जाते, परंतु त्या ठिकाणी आदिवासी बांधवाला ती दिली जात नाही. आणि मयत खातेदार आहे, एखाद्या खातेदाराला विश्वासात घेतलं जातं, परंतु त्या ठिकाणी बाकीच्या खातेदारांची सह्या न करता परस्पर जमीन विकली जाते. सर या ठिकाणी महसूल विभाग, पोलीस डिपार्टमेंट आणि अनेक राजकीय पुढाऱ्यांनी, मोठमोठ्या राजकीय पुढाऱ्यांनी आदिवासींच्या जमिनी साहेब गिळंगूत केलेल्या आहे. आज आदिवासी बेघर होत आहे. आज आदिवासी बांधवाची परिस्थिती अशी आहे, नोकऱ्यांमध्ये सुद्धा बिगर आदिवासींनी, बोगस आदिवासींनी साहेब 1,00,000-1,15,000च्या आसपास बोगस सर्टिफिकेट घेतलेली आहे. तर आदिवासी हा उद्ध्वस्त होत चाललेला आहे. शासन या ठिकाणी साहेब सरकार हे आपलं सरकार हे आदिवासींच्या बाबतीमध्ये अत्यंत संवेदनशील आहे. माझी आपल्याला या ठिकाणी साहेब विनंती आहे की आदिवासी बिगर आदिवासी जमीन हस्तांतरणाच्या बाबत बिगर आदिवासींचा हस्तांतरित झालेल्या त्या एकूण 1628 प्रकरणांची या ठिकाणी पुन्हा चौकशी करून अटी व शर्ती भंग झाली असल्यास संबंधित जे कोण प्रांत असेल, तहसीलदार असेल, इवन जिल्हाधिकारी जरी असेल, सर आपण त्या ठिकाणी त्यांच्यावर कारवाई करणार का, हा माझा एक स्पेसिफिक प्रश्न आहे. आणि आदिवासी जमिनी हस्तांतराच्या बाबतीत महाराष्ट्र जमीन खरेदी विक्री बाबत या ठिकाणी पारदर्शकता आणून आपण या जमिनीच्या संरक्षणाच्या बाबतीमध्ये आपण या ठिकाणी कायदा करणार आहात का, आणि त्या ठिकाणी जर त्रुटी आढळल्यास त्या ठिकाणी आदिवासी बांधवांना त्या जमिनी आपण परत करणार आहात का. आणि हा संपूर्ण व्यवहारामध्ये या ठिकाणी सर आपल्याला तपासणी करण्यासाठी ज्या ठिकाणी तहसीलदार तपासणी करतो की त्यांना योग्य प्रकारे पेमेंट मिळालं किंवा नाही, किंवा शासनाच्या अटी आणि शर्ती राहून सेल परमिशन घेतली किंवा नाही, ह्या सगळ्या अटींची तपासणी तहसीलदार करतो. त्याऐवजी सर माझी आपल्याला विनंती आहे की जिल्हाधिकारी या दर्जाच्या अधिकाऱ्यांची त्या ठिकाणी आपण नेमणूक करावी. आणि सर या ठिकाणी ठाण्यामधलं जे येऊरचं प्रकरण आहे साहेब, हायकोर्टाने सुद्धा आदिवासींच्या बाजूने निकाल दिलेला आहे, सुप्रीम कोर्टाने आदिवासींच्या बाजूने निकाल दिला आहे. दुर्दैवाने पॉलिटिकल दबावाखाली किंवा अन्य कारणं याच्यासाठी साहेबांना त्या जमिनी त्यांना हस्तांतरित झालेल्या नाही. माझी आपल्याला कडेकडची विनंती आहे सर, माझ्या आपल्यावरती विनंती म्हणजे आपला विश्वास आहे की निश्चितच मी विचारलेल्या या प्रश्नांच्या बाबतीमध्ये आपण आदिवासी बांधवांना आपण न्याय द्याल अशी माझी अपेक्षा. माननीय अध्यक्ष महोदय, माननीय राजेंद्र गावितजींनी अत्यंत महत्त्वाची लक्षवेधी, खरंच लक्षवेधीची गरज होती. खरं तर या ठिकाणी त्यांनी, आता मी त्यात जात नाही, त्यांनी संपूर्ण कायद्याचा उल्लेख जो मी करायला पाहिजे होता तो तुम्ही अभ्यास पूर्ण केला आहे, त्यामुळे आता मी त्यात जात नाही. पण एक गोष्ट खरी आहे की आपल्या राज्यामध्ये हा कायदा जेव्हा 74ला आला तेव्हा या ठिकाणी हा निर्णय घेतला होता आपण 2004मध्ये की 30 वर्ष म्हणजे 1/4/57 ते 6/7/74, 1/7/57 ते 6/7/74 कायदा येण्यापूर्वी, आदिवासी प्रोटेक्शनचा जो कायदा आहे जमिनीचा, त्या कायदा येण्यापूर्वी या 30 वर्षात जर आदिवासीची जमीन कोणी लुटली असेल, त्यांचं त्या ठिकाणी हस्तांतरण केलं असेल, तर पुढच्या 30 वर्षापर्यंत म्हणजे 2034पर्यंत ती तक्रार शासनाला अजूनही करता येतं. अजूनही शासनाने त्या ठिकाणी विंडो ओपन ठेवलेली आहे, त्याची आपण तपासणी करू किंवा त्याच्या तक्रारी अजूनही घेता येतात. परंतु आपली मूळ मागणी जी आहे की तसं 2021-23च्या काळामध्ये हा प्रश्न आला होता, त्या काळात 617 आदिवासी ज्या बिगर आदिवासी लोकांनी त्या ठिकाणी जमिनी घेतल्या होत्या त्यापैकी 404 जमिनी परत केल्या आणि 213 प्रकरणं जिल्हाधिकाऱ्याकडे आता आहे, त्याची यादी शासनाकडे आहे, आपल्याला मी देणार आहे. परंतु आपला मूळ प्रश्न आता असा आला आहे की आपण संपूर्ण 2011 ते 2025पर्यंत या संपूर्ण काळातले 1628 प्रकरणं आपण सांगितले. या प्रकरणाची जे आपण कोकणातले 732 वगैरे वगैरे जे काही सांगितले आहे, तर याची जे 1628 प्रकरणाची कोकण विभाग आणि सर्वोच्च विभागाच्या विभागीय आयुक्ताच्या मार्फत, आपण तहसीलदार कलेक्टर सांगितलं, मी विभागीय आयुक्तामार्फत हे 1628 प्रकरणाची विभागीय आयुक्तामार्फत संपूर्ण चौकशी लावून पुढच्या 3 महिन्यामध्ये
हे जे चुकीचे हस्तांतरण झाले असतील, धमकावून झाले असतील, त्या ठिकाणी प्रलोभन दाखवून झाले असतील, त्या सर्व हस्तांतरणाबद्दल आपण त्या ठिकाणी संपूर्ण चौकशीचा पुढच्या अधिवेशनापूर्वी राजेंद्र गावित साहेब आपण या ठिकाणी आपला रिपोर्ट सादर करू. आणि तुम्ही जे दुसरं सांगितलं की जो आता याची तर जे हस्तांतरणाचा नियम आहे फार कडक आहे, सुप्रीम कोर्टाचे निकाल अत्यंत कडक याच्यामध्ये आहे. तर याच्यामध्ये तसं तर आपण 36 बाबी तपासल्याशिवाय ते आपण फक्त बिगर शेती, वाणिज्य आणि इंडस्ट्रीयल ज्या जमिनी आदिवासी बिगर आदिवासी करतो, शेती या जमीन तर करतच नाही, करू शकत नाही. शेतीला शेती जमीन फक्त आदिवासीच घेऊ शकतो, शेती जमीन बिगर आदिवासी घेऊ शकत नाही. फक्त आता आपण जे बिगर आदिवासी जमिनी आहे, वाणिज्य, रहिवासी वगैरे, याच्याकरता आपण जे 34 बाबी आपण तपासतो, त्याच्यात जर 34 बाबी क्लिअर झाल्या तर त्या ठिकाणी तरच आपण हस्तांतरण करतो. आता आपण जे हस्तांतरण करतो, पण तरीही जे तक्रारी शासनाकडे येतात, तुमच्याकडे येतात, आपल्याकडे येतात, माझी या ठिकाणी सर्व आदिवासी भागातील सर्व आमदारांना विनंती आहे, या ठिकाणी सर्व आदिवासी शेड्यूल ट्राईब भागात निवडून आलेले आहे. तुमच्या भागात 26 त्या ठिकाणी मंत्री बसले, आदिवासी विकास मंत्री, त्यांनाही माझी विनंती आहे की आपणही सर्वांनी त्यात लक्ष टाका आणि शासनाला तुम्ही अजून काही जर असे हस्तांतरण झाले असतील, 26 ते 28 प्रकरण तपासूच आपण, पण अजून जर काही वाटतं तुम्ही शासनाला सांगा, विभागीय आयुक्त संपूर्ण चौकशी करेल आणि पुढच्या अधिवेशनापूर्वी आपण हा संपूर्ण रिपोर्ट या ठिकाणी आपल्यासमोर सादर करू. श्री बबनराव लोणीकर. लक्षवेधी क्रमांक 5. लक्षवेधी क्रमांक बोला डॉक्टर किरण लामटे. अध्यक्ष महोदय, आदिवासींच्या बऱ्याच जमिनी त्यांच्या अज्ञानाचा फायदा घेऊन बिगर आदिवासींनी घेतलेत. हा प्रकार फक्त मुंबई आणि महानगराच्या परिसरात नाही, ते संपूर्ण महाराष्ट्रामध्ये. माझ्या अकोले विधानसभा मतदारसंघामध्ये भंडारदरा पर्यटन क्षेत्रामध्ये काही संस्था स्थापन केल्या गेल्या. त्या संस्थांनी ह्या जमिनी घेतल्या आणि नंतर देताना ह्या संस्था चालकांनी परत त्या आदिवासींच्या जमिनी त्यांच्या नावावर करून घेतल्या. शहापूरमध्ये पण तसाच प्रकार झाला, इगतपुरीत तसाच प्रकार झालाय. तर माझी या निमित्तानं मंत्री महोदयांना विनंती आहे की तुम्ही महाराष्ट्रामध्ये ज्या आदिवासी बांधवांची फसवणूक झाली किंवा आम्ही जे स्पेसिफिक सांगितले पहिल्यांदा, त्याच्यावरती आपण चौकशी करणार का? आणि दोषी आहेत त्यामध्ये जे काही अधिकारी आहेत ज्यांनी बोगस कागदपत्र बनवले त्यांच्यावरती कारवाई करणार का आणि मूळ आदिवासींना परत त्यांच्या जमिनी देणार का? धन्यवाद. रेडी. माननीय राजेंद्र गावित साहेबांनी सर्व प्रश्न विचारले, आपण याच्यात निर्णय घेतला. आता आम्ही तुम्हालाही विनंती केली आहे की तुम्हाला असं आढळलं तर तुम्ही शासनाला कळवा. सुप्रीम कोर्टाचे निकाल इतके स्पष्ट आहे आणि कायदा इतका सरळ आहे की कोणी आदिवासीची लुटमार करू शकत नाही. झाली असेल त्याला पोलीस केसही होतं, जमीन आदिवासीला परतही मिळतं, यामध्ये कुणाचे हस्तक्षेप चालत नाही आणि कोर्टाचे निकाल इतके स्पष्ट आहे. त्यामुळं तुमच्याकडे काही अशी माहिती असली ती शासनाला कळवा, शासन कारवाई करेल. लक्षवेधी क्रमांक 2. अध्यक्ष महोदय, माझ्या फुलंब्री विधानसभा लक्षवेधी क्रमांक 2. अध्यक्ष महोदय वितरित केल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, माझ्या फुलंब्री मतदारसंघात फुलंब्री शहरातील गट नंबर 17ची फोड करून 17-1 अस्तित्वात आणला. यामध्ये बनावट येणे व बोगस सातबारा तयार करून स्वप्नातील घर व प्लॉट देण्याचे स्वप्न दाखवून मोलमजूर कामगार व मध्यमवर्गीय कुटुंबांना कमी दरात येणे प्लॉट घर देण्याचे स्वप्न दाखवून खाजगी बांधकाम व्यावसायिक व दलालांच्या माध्यमातून कुटुंबाचे घर, अनेक कुटुंबांची घरं उद्ध्वस्त झालेली आहेत. महोदय, अध्यक्ष महोदय, सन 2019मध्ये उपविभागीय अधिकारी यांच्या बनावट NA44चा लेआउट मंजूर असल्याच्या होर्डिंग्स लावून प्लॉट विक्रीचे काम करण्यात आले. NA44ची उपविभागीय अधिकारी कार्यालयात संबंधित प्लॉट धारकांचे रजिस्ट्री व NAच्या नोंदी नसल्याचे मान्य उपविभागीय अधिकारी
यांनी लेखी दिलेले होते अध्यक्ष महोदय. तसेच 2017मध्ये नगरपंचायत अस्तित्वात असताना सन 2014मध्ये नगरपंचायत काळातील मागील तारखेत NA44चे लेआउट टाकून मध्यमवर्गीय कुटुंबांना दलालामार्फत हाताशी धरून चुकीचे सातबारे दाखवून जाळ्यात अडकविले. अध्यक्ष महोदय, सदरच्या शेकडो ग्राहकाकडून त्यांची आयुष्याची जमापुंजी, बँकेतील दागिने, मुलांच्या भवितव्यासाठी शिक्षणासाठी जमा केलेले पैसे आणि याशिवाय 3% 5% व्याजदराने पैसे काढून प्लॉटची खरेदी करण्यात आली. अध्यक्ष महोदय, सदर ग्राहकांना अंधारात ठेवून चुकीच्या रजिस्ट्री असतानाही आजतागायत संबंधित विभागातील वरिष्ठ अधिकारी व कर्मचारी आणि खाजगी बांधकाम व्यावसायिक व दलाल यांच्या संगनमताने जाणून बुजून चुकीच्या रजिस्ट्री करून देण्यात आलेली आहे. अध्यक्ष महोदय, सदरचे प्लॉट धारक विवंचनेत सापडले असून खाजगी सावकार व बँका वसुलीसाठी तगादा लावत आहेत. अध्यक्ष महोदय, यामध्ये वारंवार चुकीची माहिती या प्रकरणामध्ये अधिकाऱ्यांच्याकडून देण्यात येत आहेत. अध्यक्ष महोदय, यामध्ये सुरुवातीला 2022मध्ये शहरातील एका व्यक्तीने माहितीच्या अधिकारात माहिती उपविभागीय अधिकारी कार्यालयात मागितली असता त्यांना तत्कालीन SDM यांनी 2022मध्ये नोंद नसल्याचे स्पेसिफिक प्रश्न विचारा. त्यांना तत्कालीन SDM यांनी 2022 साली अध्यक्ष महोदय नोंद नसल्याचे सांगितले. त्यानंतर नगररचना विभागाने देखील आमच्याकडे ह्या प्लॉटची नोंद नसल्याचे सांगितले. हे लेखी स्वरूपात दिले, परंतु पुन्हा 15 दिवसातच संबंधित व्यक्तीला स्पेसिफिक प्रश्न विचारा. संबंधित त्या बिल्डरला सर्टिफाय कॉपी देण्यात आली. म्हणजे या ज्यांची फसवणूक झाली यांनी मागितली तर यांना दिल्या जात नाही आणि त्या बिल्डरला त्यांनी मागितलं त्याला सर्टिफाय कॉपी देण्यात आली. अध्यक्ष महोदय, त्यानंतर एका प्लॉट धारकांनी माहिती अधिकाराखाली माहिती मागितली. विचारा, नेमका प्रश्न काय ते विचारा ना. त्याला देण्यात आलेली नाही. अध्यक्ष महोदय, यामध्ये एक संशयाचं वातावरण इथे निर्माण होत आहे. त्यामुळे माझी आपल्याला एकच विनंती आहे. अध्यक्ष महोदय, सन 2017 ते 2025 पर्यंत च्या प्लॉटच्या झालेल्या बोगस खरेदी विक्रीची चौकशी करून तत्काळ समिती नेमण्यात यावी व तत्कालीन या संबंधित विभागातील सर्व वरिष्ठ अधिकारी व कर्मचारी आणि खाजगी बांधकाम व्यावसायिक यांची समितीमार्फत चौकशी करून त्यांच्यावर कठोर अशी कारवाई करण्यात यावी. अध्यक्ष महोदय, कारण यांनी आजपर्यंत दिलेली उत्तरं. माननीय अध्यक्ष महोदय, आपल्या अनुराधाताई चव्हाण यांनी त्यांच्या मतदारसंघातले बरोबर आहे, मोठा फ्रॉड झाला या ठिकाणी. 157 घरं या ठिकाणी बाधित झाले आहे, परिवार बाधित झाले आहे. फुलंब्रीमध्ये गट नंबर 17ची फोड झाली आहे आणि ही फोड अत्यंत चुकीच्या पद्धतीने आमच्या 2 अधिकाऱ्यांनी केली आहे. एक आहे भरत दुतोंडे, तत्कालीन तलाठी, म्हणजे कुठलेही ADOचे आदेश नाही, कुठलेही तहसीलदारचे आदेश नाही, पण भरत दुतोंडे तलाठी आणि शंकर मोहनलाल जयस्वाल हा मंडळ अधिकारी यांनी परस्परच त्या ठिकाणी फोड करून टाकली आणि त्यातनं मग त्या ठिकाणी मग येणे चुकीचे झाले, त्या ठिकाणी नकाशा चुकीचा तयार केला, विक्रीपत्र चुकीचे झाले, मग त्यामध्ये पोलीस केस झाली. 194 2025मध्ये गुन्हा, म्हणजे 17 एप्रिल 2025ला 194 2025 हा पोलीस स्टेशनमध्ये आर्थिक शाखेत गुन्हा दाखल झाला. नगररत्नाचे खोटे शिक्के आहे, सारंच खोटं आहे, काहीच खरं नाही आहे. म्हणजे अनुराधाताई चव्हाणचा प्रश्न एकदम बरोबर आहे की अत्यंत वाईट परिस्थितीमध्ये या सर्व लोकांना फसवलेलं आहे. ते सुरुवात ज्यांनी केली आहे फसवण्याची, आमच्या मंडळ अधिकारी आणि तलाट्याने सुरुवात केली आहे. त्यामुळं या दोघांनाही मी निलंबित करतो आहे आणि या दोघांनाही निलंबित करून आपल्या पूर्ण या प्रकरणाची विभागीय आयुक्तामार्फत चौकशी करून हे 157 जे आहेत, 157 घरं आहेत, यांना कसं प्रोटेक्शन मिळेल, यांना त्यांच्या घराला कसं कायदेशीर करता येईल. खोटारडेपणा झाला आहे, बदमाशी झालेली आहे, पण या ठिकाणी घरांचं प्रोटेक्शन मात्र कसं करता येईल याचा विचार करू आणि आमचे दुटोंडे आणि जयस्वाल या दोघांना निलंबित करून पूर्ण प्रकरणाची चौकशी विभागीय आयुक्तामार्फत करू. अमित देशमुख. अध्यक्ष महोदय, फुलंब्री येथील
सन्माननीय विधानसभा सदस्य श्रीमती अनुराधा चव्हाणजींनी जो प्रश्न मांडला त्यावर मंत्री महोदयांनी अतिशय समाधानकारक उत्तर असं या ठिकाणी दिलेलं आहे. अध्यक्ष महोदय, त्यांचं उत्तर ऐकत असताना मला असं वाटलं की मॅन ऑफ ॲक्शन अँड मॅन इन ॲक्शन, आणि म्हणून फुलंब्रीमध्ये जे घडलं अध्यक्ष महोदय तसंच काहीसं लातूरमध्ये घडलं आहे. अध्यक्ष महोदय, लातूर येथील मौजे खाडगाव तालुका लातूर शिवारातील जमीन सर्वे क्रमांक 84 व 82 मधील रेखांकन हे बेकायदेशीर व चुकीच्या पद्धतीनं मंजूर करण्यात आलेलं आहे. अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांचं मी लक्ष वेधू इच्छितो. लातूर येथील तुळजाभवानी नगर व परिसरातील 5000 पेक्षा जास्त नागरिकांना त्यांना जाण्याचा येण्याचा रहदारीचा रस्ता या रेखांकन मंजुरीमुळं बंद झालेला आहे. आणि रेखांकन मंजूर करताना जे नियम त्यांनी पाळायला हवेत ते नियम त्यांनी पाळले नाहीत. आणि म्हणून मला असं वाटतं अध्यक्ष महोदय, मी मंत्री महोदयांना अशी विनंती करणार आहे की हे जे काही रेखांकन लातूर येथे मंजूर झालं ज्याच्यामुळं 5,000 नागरिकांची गैरसोय होते आहे आणि ते रेखांकन हे चुकीचं झालेलं आहे. त्याला तक्रारी नोंदवलेल्या आहेत जिल्हाधिकाऱ्याकडं, विभागीय आयुक्तांच्याकडं. आणि म्हणून मंत्री महोदय, आपल्याला माझी अशी विनंती आहे की या प्रकरणाची सखोल चौकशी मंत्री महोदय आपण करावी, जेणेकरून जे चुकीचं घडलेलं आहे ते घडणार नाही, असं या निमित्तानं माझी आपल्याला एक विनंती असेल. आणि या सगळ्याच प्रकरणामध्ये अगदी गुगल मॅपवर सुद्धा आता आपल्याला सगळं लक्षात येतं. आणि म्हणून चुकीची कागदपत्र, त्या जमिनीतनं शेतरस्ता जातोय, गाडी रस्ता जातोय, तो सुद्धा दर्शवण्यात आलेला नाही आहे. म्हणून कुठेतरी याच्यात भ्रष्टाचारही झाला आहे की काय, असंही याच्यातनं आपल्याला संशय येऊ शकतो. आणि म्हणून मंत्री महोदयांना, अध्यक्ष महोदय, आपल्या माध्यमातून अशी मला विनंती करायची आहे की लातूर येथील हे खाडगाव, लातूर तालुका, तुळजाभवानी नगरच्या शेजारी जे जमिनीचं रेखांकन बेकायदेशीररित्या मंजूर करण्यात आलेलं आहे, पहिल्यांदा आपण त्याला स्थगिती द्यावी आणि चौकशीनंतर जर तिथं चुकीचं घडलं असेल तर त्या दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई करावी. माननीय अमित देशमुख साहेबांनी आपला फुलंब्रीचा प्रश्न आहे, पण माननीय लातूरचा प्रश्न त्यांनी मांडलेला आहे. माननीय अमित देशमुखजी, एकदा या विषयात काय काय घडलं तुम्ही आणि मी एकदा माझ्या दालनात बसून याचं कुठल्या, कारण काही कॉस्टी ज्युडिशियल एखादी केस झाली असेल, त्या काय रेखांकन चुकीत झालं असेल तर मी आपल्या दालनात एकदा आपली बैठक या विषयाची घेतो. नंतर काय त्याच्यात चौकशा करायच्या आणि कुठे ते रेग्युलाइज करून घ्यायचं, दोन्ही बाबी करू, चौकशाही करू आणि रेग्युलाइज कसं करायचं ते आपण करू. मी माझ्या दालनात एक बैठक बोलवतो. लक्षवेधी क्रमांक 3. लक्षवेधी क्रमांक 3. अध्यक्ष महोदय, वितरित केल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, ही लक्षवेधी फार महत्त्वाची आहे, तर कृपया मला 1-2 मिनटं आपण जास्त द्यावे. नंदुरबार जिल्हा हा मुख्यतः आपल्या आदिवासी संस्कृतीसाठी प्रसिद्ध असा जिल्हा आहे. जिल्ह्यातील आदिवासी प्रामुख्याने भिल्ल व पावरा या जातीचे समूहातील आहेत. सदर जमाती नैसर्गिकरित्या निसर्गावर तसेच शेतीवर अवलंबून आहे. त्यानुसार त्यांची संस्कृती व जीवनशैली निसर्गाशी निगडीत आहेत. सदर जनजाती समूहाच्या धार्मिक आस्था, श्रद्धा तसेच परंपरा या विविध देवांना तसेच निसर्ग घटकांना समर्पित आहेत. अध्यक्ष महोदय, या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर धर्मांतरांचे आणि अनधिकृतपणे चर्च बांधकामाचे विषय या लक्षवेधीमध्ये आहेत. अध्यक्ष महोदय, RTIच्या माध्यमातून उमेश गावित नामक व्यक्तीने जवळपास 199 ग्रामपंचायतींमधनं अनधिकृतपणे चर्च त्या ठिकाणी बांधलेले आहेत असे तऱ्हेचे लेखी पत्र त्यांच्याकडे प्राप्त झालेले आहेत. त्याचप्रमाणे
बोपखेड म्हणून एक गाव आहे अध्यक्ष महोदय, त्याच्या अंडरमध्ये 5 पाडे येतात. तिथली लोकसंख्या 2000 ते 2300 आहे. परंतु त्या एवढ्याशा गावामध्ये 7 चर्च आहेत अध्यक्ष महोदय, 7 चर्च. जवळपास 199 चर्च हे फक्त नवापूर तालुक्यातले अध्यक्ष महोदय अनधिकृतपणे बांधले गेलेले आहेत. त्याचप्रमाणे अध्यक्ष महोदय यांच्याकडनं रोज या भागातील लोकांना आरोग्याचं आमिष दाखवलं जातं. काही दिवसापूर्वी मी माझ्या मतदारसंघात धुळ्यात अशा काही 20-21 वर्ष वयाच्या लहान लहान मुलींना धर्मांतरासाठी हिंदू लोकांना प्रवृत्त करताना त्यांना मी धरलं होतं अध्यक्ष महोदय. त्याच्यात त्यांनी बायबल छातीवर प्रश्न विचारा. अध्यक्ष महोदय मी पहिलेच बोललो, 2 मिनिटं द्या मला. 2 मिनिटं द्या अध्यक्ष महोदय, फार महत्वाचा विषय आहे. अध्यक्ष महोदय मी त्यांना त्या लहान लहान मुलींना त्या ठिकाणी धरलं होतं. त्या मुलींना अक्षरशः जेव्हा मी त्यांना बोललो का हे काय चालू आहे, तर ते म्हणतात का आम्ही ज्यांना आजार झाला आहे त्यांना हे वचन वाचायला लावतोय, त्याच्याने त्यांचा आजार बरा होईल. तर अध्यक्ष महोदय मी त्यांना विचारलं, मला डायबिटीज आहे, माझा आजार कोणता वचन वाचू? तर ते म्हणता बायबल छातीवर ठेवा, झोपून घ्या, तुमचा आजार बरा होऊन जाईल. अध्यक्ष महोदय या सर्व मुली मुंबईहून आलेल्या होत्या. अध्यक्ष महोदय बारीपाडा भाग असेल, साक्रीमधील भरपूर असे गावं आहेत, त्या ठिकाणचे जे भाग आहेत तिथं अनधिकृतपणे चर्चचे बांधकाम आहेत. अध्यक्ष महोदय या लोकांना कागदपत्री यांच्याकडे कुठलाच पुरावा नाही का आम्ही ख्रिश्चन झालेलो आहोत, आम्ही ख्रिस्ती झालेलो आहोत. परंतु हे धर्मांतर करतात आणि त्याच्यामुळं आपला आदिवासींना जो आपण मोबदला देतो, जे शासनाचे जे आपण त्यांना हे देतो, ते सर्वांचं लाभ हे लोक त्या ठिकाणी घेत असतात. अध्यक्ष महोदय भारतात 12 राज्यांमध्ये जवळपास हा कायदा लागलेला आहे, धर्मांतर बंदीचा कायदा. माझी या माध्यमातून मंत्री महोदयांना शासनाला हे विचारणं आहे का महाराष्ट्रात हा कायदा केव्हा लागेल? आणि दुसरा प्रश्न, जे अनधिकृत चर्च आहेत त्यांना केव्हा जमीन ध्वस्त करण्यात येईल, ज्यांच्याकडे कुठलंच कागद नाही, कुठल्याच परवानग्या नाही, अशा सर्व चर्चांना हे अनधिकृतपणे बांधलेले आहेत. तिसरा माझा प्रश्न आहे, जे हिंदू यांच्या प्रबंधनात येऊन धर्मपरिवर्तन केलेलं आहे त्यांना परत आपल्या मूळ धर्मात कसं आणता येईल आणि त्याच्यासाठी सरकार काय काम करणार आहे याचा खुलासा करावा अध्यक्ष महोदय, एवढीच या ठिकाणी विनंती करतो. अध्यक्ष महोदय मी अनुप अग्रवालचं एक अभिनंदन करतो की त्यांनी धुळे नंदुरबार जिल्ह्यातील आदिवासी समाजातील आणि इतर समाजातील धर्मांतराबद्दल आणि धर्मांतरण करण्याकरता मोठ्या प्रमाणावर चर्च त्या ठिकाणी तयार झाल्या. मोठ्या प्रमाणावर चर्चच्या माध्यमातून वेगवेगळ्या पद्धतीचे आमिष, म्हणजे आरोग्याविषयी आमिष, अजून काही आता या ठिकाणी डिटेल गृह विभागाकडे याचा रिपोर्ट आहे. तर मी जे त्यांनी 3 प्रश्न मांडले, 2 तर माननीय मुख्यमंत्र्यांनी चर्चा करून यामध्ये अजून कडक कायदा कसा करायचा जेणेकरून धर्मांतरण होणार नाही याबद्दल गृह विभागाकडनं एक यानंतर याची हिंमत होऊ नये कुणाची धर्मांतरण करण्याची किंवा धर्मांतरण करण्याचा विचारही कोणी त्या ठिकाणी, म्हणजे ह्या ज्या संस्था आहेत करणाऱ्या, या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर पालघरमध्ये नंदुरबारमध्ये या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर हे चर्चच्या माध्यमातून धर्मांतरण होत आहे, हे शासनाच्या निदर्शनास आलं आहे. त्याचा रिपोर्टही फार मोठा आहे, तो आता या सभागृहामध्ये त्या ठिकाणी नंतर कधीतरी येईल. पण मी एवढंच सांगेल की माननीय अनुप अग्रवालजी, मी विभागीय आयुक्तामार्फत पुढच्या 6 महिन्यामध्ये, आता माझ्याकडे काही रिपोर्ट आहे, त्या रिपोर्टवर कारवाई तातडीने करणार आहे. पण जेवढा काही अनधिकृत चर्च, आणि आपल्याकडे नियम आहे अध्यक्ष महोदय, आपल्याकडे सुप्रीम कोर्टाच्या निकालानंतर 5 मे 2011ला वर्गीकरणाचा नियम आला आहे. अ प्रकारचे धार्मिक स्थळं, ब प्रकारचे म्हणजे अनियमितीकरण कसं करावं, बचं स्थानांतरण कसावं, म्हणजे याच्याकरता या कायद्या या सुप्रीम कोर्टाच्या निकालानंतर जे
नियम या ठिकाणी तयार झाले. त्यामध्ये नियमितीकरण करण्याकरता कुठले धार्मिक स्थळं, स्थानांतरण करण्याकरता कुठले धार्मिक स्थळं, काढून टाकण्याकरता कुठले धार्मिक स्थळं, त्यानंतरचा एक शासनाचा गृह विभागाचा 7 मे 2018चा धार्मिक स्थळाचे अनधिकृत बांधकामास आळा घालणे असे वगैरे भैया बऱ्यापैकी कायदे आहे. अजून पण धर्मांतरण रोखण्याकरता अजून कडक कायदा माननीय मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून आपण करू. पण या ठिकाणी आपल्याला आश्वस्त करतो, जितके काही अनधिकृत चर्च त्या ठिकाणी तयार झाले ते सर्व चर्च पुढच्या 6 महिन्यात विभागीय आयुक्तामार्फत चौकशी करून ते सर्व चर्च काढण्यात येईल. ते चर्च त्या ठिकाणी आपण सरकारच्या माध्यमातून त्या ठिकाणी ते बांधकाम अवैध बांधकामं काढू असं आश्वस्त करतो. अतुल भातखळकर. आदिवासी विभागामध्ये होणाऱ्या बळजबरीने आणि प्रलोभनाने होणाऱ्या धर्मांतराच्या संदर्भातली ही अत्यंत महत्त्वाची लक्षवेधी आहे. माननीय मंत्री महोदय सकारात्मक उत्तर देत आहेत, त्याच्याबद्दल मनापासून मी त्यांचं अभिनंदन करतो. पण जी चर्चेस अनधिकृत आहेत त्याच्याकरता 6 महिन्याची आवश्यकता काय आहे? त्याच्यावर तात्काळ MRTPच्या अंतर्गत कारवाई केली पाहिजे आणि ती चर्च अनधिकृत बांधकामं त्या ठिकाणी निष्कासित केली पाहिजेत आणि त्यामुळे ही कारवाई तात्काळ करणार का, हा माझा पहिला प्रश्न आहे. दुसरं, आपल्या नेतृत्वाखाली हे सदन येणाऱ्या दिवसामध्ये अर्बन नक्षलला प्रतिबंध करणारं जनसुराज्य कायदा पारित करणार आहे. याच्यावर खूप चर्चा महाराष्ट्रात झालेली आहे. माझं स्वतःचं परवा शुक्रवारी अशासकीय कामकाजामध्ये महाराष्ट्र धर्मांतर बंदी लव जिहादच्या विरोधातलं विधेयक सदनाने या ठिकाणी लिस्ट केलेलं आहे, पण ते अशासकीय कामकाजातलं आहे. आणि त्यामुळे माझा दुसरा स्पेसिफिक प्रश्न आहे की महाराष्ट्रामध्ये अशी प्रलोभनाने जबरदस्तीने धर्मांतराचे प्रकार होत आहेत. देशातल्या अनेक राज्यांनी धर्मांतर विरोधी लव जिहादच्या विरोधी कायदे केलेले आहेत. आपलं हे सरकार येणाऱ्या किती काळामध्ये प्रलोभनाने जबरदस्तीने होणाऱ्या धर्मांतरावर बंदी घालणारा कायदा करणार, असा माझा दुसरा स्पेसिफिक प्रश्न आहे. माननीय अध्यक्ष महोदय, अतुल भातखळजींनी पहिली बाब की जे अतिक्रमण आत्ता आपल्याला आढळत आहेत ते तात्काळ आपण काढणार आहोत. जे अतिक्रमण आपल्याला तक्रारी आल्या पण ते तपासाचे आहेत, त्याची मी विभागीय आयुक्तामार्फत 6 महिने म्हटले आहे. मी जे अनधिकृत आहेत ते काढणारच आहे. पण जी आत्ता आपल्याला काही बाबी त्या ठिकाणी ती प्रायव्हेट जागेवर आहेत का, अ मध्ये मोडतात का, ब मध्ये, जसा आपल्याकडे नियम आहे त्या नियमाने तपासून त्याला 6 महिने वेळ मागितला आहे. आणि तिसरं आपण जे म्हटलं आहे, जनसुरक्षा विधेयक येतच आहे त्याच्यामुळे काही प्रश्नच येत नाही. पण तिसरं आपण म्हटलं आहे, या राज्यामध्ये धर्मांतरण संपूर्णपणे रोखण्याकरता अजून कडक कायदा या राज्यामध्ये आला पाहिजे का, याकरता निश्चितपणे माननीय मुख्यमंत्री चर्चा करून याबद्दलही शासन याचा विचार करेल. संजय कुटे. अध्यक्ष महोदय, अतिशय गंभीर अशी लक्षवेधी आज सभागृहात चर्चेला आली. अध्यक्ष महोदय, मंत्री महोदय अतिशय त्याच्यावर कठोर कारवाई करतील आम्हाला अपेक्षा सुद्धा आहे. परंतु अध्यक्ष महोदय, हा विषय अध्यक्ष महोदय पाहायला तेवढा सोपी नाही अध्यक्ष महोदय. कारण महाराष्ट्रामध्ये धर्मांतरण जे आहे हे फक्त नंदुरबारमध्येच नाही तर जिथं जिथं आदिवासी वस्ती आहेत, मग गडचिरोलीपासून तर पूर्ण इथपर्यंत पालघरपर्यंत अध्यक्ष महोदय आपण पाहतोय अध्यक्ष महोदय की ज्या वेळेस एक सन्मान्य सदस्यांनी काही स्टेटमेंट केलं, त्यानंतर जालन्यामध्ये अध्यक्ष महोदय मोर्चा निघाला, त्यावेळेस निदर्शनास आलं की किती मोठ्या प्रमाणात धर्मांतरण झालेलं आहे अध्यक्ष महोदय. माझे स्पेसिफिक अध्यक्ष महोदय 2 विषय आहेत. अध्यक्ष महोदय, या महाराष्ट्रामध्ये अध्यक्ष महोदय जो भिल समाज आहे की जो महाराणा प्रतापजींसोबत खांद्याला खांदा लावून मोगलांच्या विरोधामध्ये, अकबराच्या विरोधामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात त्यांनी रणकंदन केलं अध्यक्ष महोदय. तो भिल समाज अध्यक्ष महोदय किंवा पावरा समाज असेल, या समाजांना अध्यक्ष महोदय प्रलोभन देऊन जे आपल्या संस्कृतीशी ज्यांची नाळ जुळलेली आहे अशा लोकांना विविध प्रकारचे प्रलोभन देऊन आणि विविध प्रकारचे आमिषे देऊन
त्यांचं धर्मांतर आतापर्यंत मोठ्या प्रमाणात झालेलं अध्यक्ष महोदय. म्हणून माझी विनंती अध्यक्ष महोदय की हे आदिवासी आहेत अध्यक्ष महोदय, मूळचे आदिवासी आहेत, त्यांचं जेव्हा सर्टिफिकेट निघतं तेव्हा त्यांना भिल म्हणून सर्टिफिकेट निघतं अध्यक्ष महोदय, आणि त्यांना सगळ्या सवलती ह्या आदिवासींच्या दिल्या जातात. त्यांनी धर्मांतरण केलेलं असल्यावरही आदिवासींच्या सवलती त्यांना दिल्या जातात, एससीच्या सवलती दिल्या जातात अध्यक्ष महोदय. आणि म्हणून अध्यक्ष महोदय ह्या परंपरा अध्यक्ष महोदय दुसऱ्या धर्माच्या पाळतात. जिथं धर्मांतर झालं, ख्रिश्चन धर्माच्या पाळत असतील, मुस्लिम धर्माच्या पाळत असतील, तिथं नमाज करत असतील, त्या प्रमाणच्या परंपरा त्या पाळतात आदिवासी अध्यक्ष महोदय. आणि सगळ्या सवलती ज्या आहेत त्या आदिवासीच्या सवलती त्यांना लागू आहेत अध्यक्ष महोदय. म्हणून माझा स्पेसिफिक प्रश्न आहे की ज्यांचं धर्मांतरण भिल समाज असेल, पावरा असेल, एससी मधल्या काही समूह असतील, धर्मांतरण झाले असेल, त्यांच्या सवलतींवर अतिशय गंभीरपणे विचार केला पाहिजे. जर त्यांनी धर्मांतरण केलेलं आहे या सगळ्यांचा रिव्ह्यू घेतला पाहिजे, एक कमिटी नेमली पाहिजे. त्या कमिटीच्या मार्फत प्रत्येक मतदारसंघामध्ये ज्या प्रकारे हे धर्मांतरण झालेलं आहे आणि त्या परंपरा हिंदूंच्या सोडून वेगळ्या परंपरा निभावतायत त्या आदिवासी एससी समाजातील लोकांना अध्यक्ष महोदय एक तर मूळ धर्मच त्यांनी पाळला पाहिजे. या प्रकारची सक्ती किंवा त्यांच्या आदिवासी एससीच्या सवलती ह्या धर्मांच्या परंपरा तपासा. त्यांचं काय करतात, तिथं त्यांचे मंदिर आहेत का, मस्जिद आहे का, चर्च आहे, ते तपासाचा एक कमिटी नेमा. आणि त्या माध्यमातून सिद्ध झालं की ते आदिवासी असल्यानंतर, आदिवासी सवलती घेत असल्यानंतर जर परंपरा हिंदूच्या नाही दुसऱ्या अनुभवत असतील, दुसऱ्या स्वीकारत असतील, तर त्यावर अतिशय कठोर कारवाई त्याच्या सवलती बंद करण्यात याव्या. आणि अध्यक्ष महोदय त्या सवलती बंद करत असताना अध्यक्ष महोदय हा समाज अतिशय दुर्बल समाज आहे आणि म्हणून अतिशय थोड्या गोष्टीमधून यांना धर्मांतर करायला बाध्य केला जातं अध्यक्ष महोदय. चर्चेत बांधल्या जातात, बाकीच्या काही गोष्टी केल्या जातात. आणि अध्यक्ष महोदय आपण एकीकडे त्यांना आदिवासी सवलती देतो, याचा एक कमिटी नेमून पूर्ण महाराष्ट्राचा रिव्ह्यू घेऊन एससी आणि एसटीच्या सवलती त्यांना दिल्या जातात. त्या अध्यक्ष महोदय धर्मांतरण केलेलं असेल त्याच्या परंपरा त्यांचं सगळं तपासा आणि आढळल्यास तिथं स्ट्रिक्ट ॲक्शन घ्यावी अशी माझी मंत्री महोदयांना विनंती आहे. आणि त्यांना ते सकारात्मक दृष्टिकोनातून महाराष्ट्राचा विचार करून आणि या संस्कृतीचा, जी हिंदू संस्कृती काही कोणती हिंदू धर्म म्हणून नाही तर या भारताची संस्कृती आहे, जो राष्ट्रवाद आहे, तो जर आपल्याला तसाच ठेवायचा असेल तर यावर आपण काय करणार आणि टाइम बाउंडिंग कार्यक्रमामध्ये टाइम बाउंड करून हे सगळं महाराष्ट्रातलं किती महिन्याच्या आतमध्ये तुम्ही या पद्धतीचा निर्णय घेणार. माननीय संजय कुटेजी यांनी जो थोडा अत्यंत महत्त्वाचा विषय वेगळा मांडला की धर्मांतरण केल्यानंतर जे आदिवासीच्या सवलती घेतात किंवा शेड्यूल कास्टच्या सवलती घेतात त्यांना सवलती बंद व्हाव्या, त्यांचे सर्व त्या ठिकाणी कास्ट सर्टिफिकेटचं जे काही बेनिफिट घेतात त्या बेनिफिट रद्द व्हावे. मी या ठिकाणी एवढंच सांगेल की आदिवासी मंत्री या अशोक उईके जे या ठिकाणी आहेत त्यांच्या अध्यक्षतेखाली 26 जे आमदार आहे आदिवासी आमदार यांनी एक त्या ठिकाणीचा बैठक घेऊन माननीय मुख्यमंत्र्यांच्या मान्यतेने एक त्या ठिकाणी याच्यामध्ये काय करता येईल, काय केंद्राचे कायदे आहे, काय राज्याचे कायदे आहे याचा विचार करून मी माननीय आदिवासी मंत्री यांना याच्याबद्दल ते पुढच्या काळामध्ये याबद्दल संजय कुटे यांनी मांडलेल्या प्रत्येक महत्त्वाच्या विषयावर त्याची एक कमिटी तयार करतील किंवा समिती तयार करतील किंवा त्यावर माननीय मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून केंद्र राज्य सरकारच्या संपूर्ण कायद्याचा अभ्यास करून त्याबद्दलचा पुढचा निर्णय घेतील. कारण हा जो आजचा जो स्कोप आहे तो चर्च, अनाधिकृत चर्च हे पाडून टाकण्याबद्दलचा आहे, एवढाच या लक्षवेधीचा स्कोप आहे. धन्यवाद अध्यक्ष महोदय. अत्यंत महत्वाची माननीय महसूल मंत्री महोदयांनी सांगितल्याप्रमाणे अनुसूचित जमाती जनजातीमध्ये, आदिवासी कुटुंबामध्ये आदिवासी समाजाचा गौरवशाली इतिहास, अनुसूचित जमातीची आदर्श संस्कृती हे जिवंत राहावं आणि आदिवासी बांधवांना धर्मांतर करून हे गौरवशाली इतिहास संपुष्टात येऊ नये म्हणून माननीय मंत्री महोदयांनी सांगितल्याप्रमाणे 100% जबरीने धाक दाखवून किंवा प्रलोभनाने गैरसमजाने जे धर्मांतर केलेले आहे त्या सर्व कुटुंबांनी आम्ही
धर्मांतर जे केलेलं आहे अशा आमच्या समस्त आदिवासी बांधवांना परत आदिवासीमध्ये त्यांना विविध योजनेचा लाभ मिळण्यासाठी किंवा ते आमचा परत जो आदिवासीचा धर्म आहे, आमचे जे हिंदू धर्म आहे त्या धर्मामध्ये परत आणून त्यांना वेगवेगळे लाभ देण्यासाठी आदिवासी विभाग 100% पात्र ठरेल. परंतु मी जबाबदारीने सांगतो, याबाबत विशेष योजनेचे प्रावधान करून समाजात त्यांना परत आणून त्यांना लाभ देण्याचे प्रयत्न 100% आणि येणाऱ्या काळामध्ये आदिवासीच्या सर्व आमदाराची समितीच्या माध्यमातून चौकशी करेल अशा प्रकारचं आश्वासित करतो. लक्षवेधी क्रमांक 4. एक मिनिट यस सुधीर भाऊ आणि अध्यक्ष महाराज, माझे मंत्री महोदयांना सुधीर भाऊ मनगुट. एक मिनिट मंत्री महोदय. SC आणि ST च्या बाबत मी आदिवासी विकास मंत्री म्हणून समिती गटीच्या अधीन धर्मांतरित लोकांना परत आणणे आणि त्यांना लाभ देण्यासाठी मी प्रामाणिकपणे जबाबदारी स्वीकारली. SC आणि ST. सुधीर भाऊ, स्पेसिफिक 3 प्रश्न माननीय मंत्री महोदयांना आहे. थोडक्यात. मी तर पहिल्यांदा सन्माननीय सदस्यांचं अभिनंदन करेन, त्यांनी अग्रवाल साहेबांनी एका उत्तम विषयाला वाचा फोडवी. माननीय मंत्री महोदयांकडून माझे 3 स्पेसिफिक प्रश्न आहे की याचं बांधकाम कसं होतं, तर विदेशातून पैसा येतो. मागच्या वर्षी अध्यक्ष महाराज साधारणतः 1515 संस्थांना विदेशातून पैसा आला. म्हणून माझा पहिला प्रश्न आहे मंत्री महोदय की विदेशातून महाराष्ट्रातल्या या धर्मांतरण करण्याच्या प्रोत्साहनासाठी जो पैसा येतो या अधिवेशन संपेपर्यंत तुम्ही पटलावर माहिती देणार आहात का? दुसरा प्रश्न अध्यक्ष महाराज, ही जबाबदारी गृह विभागाला दिली असल्याने पोलीस विभागामध्ये कामाचा ताण असतो. दुसरा माझा प्रश्न आहे की असे प्रश्न उपस्थित झाल्यावर तातडीने कार्यवाही करण्यासाठी आपण विशेष विंग स्थापन करणार आहात का? मी फक्त एक आकडा सांगतो. 1951 मध्ये हिंदूंची लोकसंख्या 84.1% होती. 2011 मध्ये 5% कमी झाली, 79.80%. कशामुळे होता अध्यक्ष महाराज? तर मोठ्या प्रमाणावर अशा पद्धतीने विदेशातून पैसा येतो आहे आणि यामध्ये हे धर्मांतरण वेगाने होते आहे आणि या दृष्टीने महाराष्ट्राची लोकसंख्या सुद्धा अध्यक्ष महाराज कमी होते आहे. आणि म्हणून नंबर 1, विदेशातून येणाऱ्या पैशाचा हिशोब महाराष्ट्रात किती आला आहे हा तुम्ही देणार आहात का? तक्रारीची गंभीर दखल घेण्यासाठी एक विंग आवश्यक आहे, ती आवश्यक विंग करणार आहात का? आणि तिसरा मुद्दा, या संदर्भात अनेक राज्यांनी कायदे केले आहे, जगात कायदे आहे. म्हणजे मी आता माहिती घेतली, पाकिस्तानामध्ये तर अनुच्छेद 20 नुसार ईशनिंदा आणि धर्मत्याग डायरेक्ट मृत्यूदंड आहे. संयुक्त अरब अमारीत एपॉस्ट्रॉफी मृत्यूदंड. इराण संविधानातील कलम 167 मृत्यूदंड. मी मृत्यूदंड द्या म्हणणार नाही, पण अध्यक्ष महाराज याला काही नियंत्रण करण्यासाठी योजनाबद्ध रीतीने आपण काही करणार आहोत का की अशा पद्धतीने सहज आपण करावं? कारण शेवटचं महात्मा गांधींचं हे अतिशय उत्तम वाक्य आहे, सक्तीने किंवा आमिषाने होणाऱ्या धर्मांतरास माझा तीव्र विरोध आहे. गांधीजी नेहमी सांगत असत की एखाद्या व्यक्तीने दुसरा धर्म स्वीकारण्याऐवजी आपल्या स्वतःच्या धर्मातच अधिक चांगला व्यक्ती बनण्याचा प्रयत्न करावा. म्हणजे प्रत्येक धर्म हा चांगला आहे. प्रेम, अहिंसा, शांतता ह्या धर्माचे जे मूळ तत्व आहे, महात्मा गांधींनी सांगितलं की तुम्ही तुमच्याच धर्मात राहा, उत्तम व्यक्ती बना. माझा माननीय मंत्री महोदयांना प्रश्न आहे की तुम्ही या संदर्भात एक स्पेशल टास्क समिती, कायदा व इतर गोष्टींबद्दल करणार आहात का? आणि विदेशी पैशा संदर्भात पटलावर माहिती देणार आहात का? माननीय अध्यक्ष महोदय, माननीय सुधीरभाऊ मुनगंटीवारजींनी जे 3 विषय या ठिकाणी मांडले आहे, प्रश्न मांडलेले आहेत, तीनही विषय हे जरा प्रचंड या ठिकाणी चौकशी करून करण्याची आहे. तर विदेशातून येणाऱ्या जो पैसा आहे धर्मांतराकरता तो किती येतो आहे, कुठनं येतो आहे, ते सोर्सेस काय आहे, त्यानंतर ह्या ज्या तक्रारी येतात त्या तक्रारीवर विशेष विंग असली पाहिजे. अनेक राज्यात अनेक देशामध्ये काय काय कायदे आहे त्या कायद्याचा अभ्यास करून आपल्या राज्याने पुढाकार घेतला पाहिजे. सुधीर भाऊ,
मी आपल्याला आश्वस्त करतो की मी माननीय मुख्यमंत्री आणि आपण अत्यंत महत्त्वाचे नेते असल्यामुळं आपण सर्व एक या विषयावर मी माननीय मुख्यमंत्र्यांची चर्चा करेल, मंत्रिमंडळाची चर्चा करेल आणि या ठिकाणी या तीनही बाबीवर आपण या राज्यामध्ये पुढच्या काळात धर्मांतरण करण्याची कोणाची हिंमत होणार नाही असा कायदा आणण्याचा आपण प्रयत्न करू. पडळकर. अध्यक्ष महोदय धन्यवाद. अत्यंत महत्त्वपूर्ण लक्षवेधी सभागृहामध्ये चर्चेला आलेली आहे आणि माननीय महसूल मंत्री महोदय सुद्धा अत्यंत सकारात्मकपणे या चर्चेला उत्तर देत आहेत. मागच्या महिन्यामध्ये सांगलीमध्ये ऋतुजा राजगे नावाची एक विवाहित तरुणी कोविडच्या काळामध्ये 2021ला जेव्हा लॉकडाऊन होतं आणि बाहेर पडता येत नव्हतं अशा काळामध्ये ऑनलाईन पद्धतीनं जे वधूवर सूचक मंडळ चालवतात यांच्या माध्यमातून ऋतुजा ही वेल एज्युकेटेड मुलगी, MPSCच्या एक्झाम दिलेली मुलगी, तिला एक स्थळ आलं आणि स्थळ आल्याच्या नंतर तिचं लग्न झालं. लग्न झाल्याच्या नंतर जेव्हा ती नांदायला गेली तेव्हा तिच्या लक्षामध्ये आलं की ज्या घरामध्ये तिचं लग्न झालंय ते धर्मांतरित कुटुंब आहे. तिच्या घरामध्ये देवार आहे पण देवाऱ्यात देव नाहीत. ज्या दिवशी वटसावित्रीची पूजा होती तेव्हा तिनं उपवास धरायचं घरामध्ये सांगितलं तेव्हा सासू म्हणली की तुला उपवास धरता येणार नाही. संकष्टीच्या दिवशी ती उपवास धरायची तर त्या घरामध्ये मटण घेऊन यायचे आणि तिने त्या घरातल्या लोकांनी नवरा, सासू, सासरे त्यांनी तिच्यावरती दबाव टाकायला चालू केलं की तू धर्मांतरण कर, आपल्या घरामध्ये आता देवाला स्थान नाही, आपण पूर्णपणे बायबल पद्धतीनं आपली पूजा अर्चा सुरू होते. मग तिनं सांगितलं अरे बाबा तुम्ही माझी फसवणूक केलेली आहे, मी हिंदू धर्मामध्ये जन्म घेतलाय, माझ्या घरामध्ये माझी आई वडील आणि आम्ही सगळे देवदेवतांना मानणारे आहोत. परंतु त्यांनी तिच्यावरती दबाव टाकायचं सुरू केलं. तो पाद्री यायचा, घरामध्ये एखादा मोबाईल जरी फुटला तर ही हिंदू पद्धतीनं पूजापाठ करते, हिंदू संस्कृती पद्धतीनंही चालते, त्यामुळं ही सैतान आहे. आता पुढं असं झालं की 2025ला 7 महिन्यापूर्वी ती गर्भवती राहिली आणि तिच्या पोटामध्ये 7 महिन्याचं बाळ होतं. आता हिंदू पद्धतीनं डोहाळे जेवण घातलं जातं. घरी तिच्या माहेरकडं लगबग सुरू झाली की आता 7 महिन्याचं बाळ पोटामध्ये आहे, आता डोहाळे जेवण घालायचं. परंतु हिच्या घरामध्ये तो पाद्री आणि तिच्या घरातले नातेवाईक तिच्यावर दबाव टाकायला लागले की गर्भसंस्कार हे ख्रिश्चन पद्धतीनं होतील, ते हिंदू पद्धतीनं होणार नाहीत. त्या मुलीनं विरोध केला की मला असं करायचं नाही, तुम्ही धर्म बदललाय पण तुम्ही माझ्यावर दबाव टाकू नका. शेवटी हे प्रकरण इतक्या टोकाला गेलं, त्या ऋतुजा नावाच्या मुलीनं पोटातलं 7 महिन्याचं बाळ असताना आत्महत्या केली. म्हणजे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांनी धर्म बदलला नाही, त्यांचं नाक कापलं, कान कापले, डोळ्यामध्ये सळया तप्त घातल्या, हात तोडले, पाय तोडले, अंगावरची साल्टी काढली, त्याच्यावरती मीठ मारलं, परत साल्टी काढली, परंतु त्यांनी धर्म बदलला नाही. म्हणजे त्यांच्या विचारावरती जाऊन ऋतुजानं हे अशा पद्धतीनं धर्मासाठी प्राण गेला परंतु धर्म सोडला नाही. माननीय मंत्री महोदयांच्याकडे माझी या माध्यमातून हीच मागणी आहे की 26 नोव्हेंबर 2024ला सुप्रीम कोर्टानं सेल्वाराणी वर्सेस विशेष सचिव आणि जिल्हाधिकारी यांच्या बाबतीमध्ये एक निर्णय दिलाय. हा निर्णय काय आहे, जर हिंदू पद्धतीनं तुम्ही जे SC ST VJNT ही जे सगळे आपण आरक्षण घेतो आणि नोकरीला लागतो, जातीचा दाखला तिथं आपण देतोय, परंतु नोकरी लागल्याच्या नंतर तुमच्या पूजा पद्धतीमध्ये बदल झालाय. तुम्ही घरामधले देवाऱ्यातनं काढून टाकले, तिथं तुम्ही जर समजा ख्रिश्चन पद्धतीनं असाल किंवा मुस्लिम पद्धतीनं असताल तशा पद्धतीनं तुमच्या धार्मिक पद्धती तुम्ही बदललेल्या आहेत. तुमच्या लग्नाच्या कार्यक्रम हे धर्मांतरित झाल्याच्या नंतर वेगळ्या पद्धतीनं करताय. तर सुप्रीम कोर्टाचं म्हणणं असं आहे, जर SC ST VJNT आणि OBCच्या दाखल्याचा वापर करून तुम्ही नोकरीला लागलाय आणि जर तुमच्या पूजा पद्धतीमध्ये बदल झालेला आहे, तुम्ही मेल्यानंतर दफन केलं जात आहे, तर हे जर पुरावे ग्राह्य धरून त्यांना सेवेतून बडतर्फ करण्यात यावं. माझा प्रश्न असा आहे सरकारला की हे सुप्रीम कोर्टाचा जो निर्णय आहे त्या पद्धतीनं महाराष्ट्रातल्या सर्व प्रशासनाला आपण आदेश देणार आहात का, ज्यांनी SC ST OBC आणि VJNTचा दाखला जोडून नोकरी घेतली आणि त्यांनी धर्मांतर केलंय त्यांना बडतर्फ करण्याचे आपण आदेश देणार आहात का, नंबर 1. आणि नंबर 2, आपल्या सगळ्या सरकारी जमिनी आहेत आणि या सरकारी जमीन, गायरान जमीन असेल, महाराष्ट्र शासन असेल, महसूल विभाग असेल, कृषी विभाग असेल, वन खाता असेल, ग्रामविकास खात्याची जमीन असेल, जलसंपदा खात्याची जमीन असेल, आपण या सगळ्या खात्याच्या प्रमुखांना सरकारी जमिनीमध्ये अशा पद्धतीची प्रार्थना स्थळं किती केलेली आहेत याची यादी येत्या 15 दिवसामध्ये काढण्याची आपण सूचना देणार आहात का, नंबर 2. नंबर 3, जर
जर या सरकारी जमिनीमध्ये अशा पद्धतीची प्रार्थना स्थळं निर्माण केली असतील तर ती किती दिवसामध्ये आपण पाडून टाकणार? आणि नंबर 4, या महाराष्ट्रामध्ये धर्मांतरणाच्या बाबतीमध्ये कडक कायदा येण्याची आवश्यकता आहे. तो किती दिवसामध्ये येणार? लव्ह जिहादच्या बाबतीमध्ये कायदा कधी येणार हे माननीय मंत्री महोदयांनी सांगावं. नाही माननीय अध्यक्ष महोदय, लक्षवेधीचा स्कोप जो आहे ना नंदुरबारवरून निघाला. एका चर्चच्या बांधकामामध्ये अनधिकृत झाले संघात गेला त्यावरनं निघाला. पण गोपीचंद पडळकरजींनी सभागृहाला अत्यंत महत्त्वाची माहिती दिली आहे. पहिली ज्यांनी ती घटना ज्यांनी मांडली आपल्यासमोर त्याबद्दल माननीय मुख्यमंत्र्याकडनं त्याची चौकशी आपण करू. उच्चस्तरीय चौकशी माननीय मुख्यमंत्र्याकडनं आपण लावून घेऊ. दुसरं, धर्मांतरणाबद्दल मी सांगितलं, सुधीर भाऊनी त्या ठिकाणी मांडलं, संजय कुटेनीजींनी मांडलं आहे. त्याबद्दलही सुद्धा मी माननीय मुख्यमंत्री चर्चा करून यावर कडक कायदा कसा असला पाहिजे, राज्याचे इतर देशातले कायदे काय वगैरे याचा अभ्यास करू. तिसरं, जे धार्मिक स्थळाबद्दल त्यांनी सांगितलं 5 मे 2011 आणि जो दुसरा नियम आहे, दुसरा आपला शासन आदेश आहे 7 मे 2018 धार्मिक स्थळाबद्दलचा, त्याबद्दलची चौकशी 15 दिवसात नाही होणार. पण 6 महिने वेळेच्याकरता मागितला की थोडा धार्मिक स्थळं पाळताना किंवा त्या ठिकाणी त्याचं सर्वेक्षण करताना काही नियम आहे, सुप्रीम कोर्टाचे काही निकाल आहे. 6 महिन्यामध्ये याचं जे अनधिकृत झाल्याचं सर्वेक्षण करू. आणि चौथं, जे आता नंदुरबारमध्ये जो अनुप अग्रवालचा प्रश्न आहे, जे अवैध चर्च निर्माण झाले आहे ते मात्र तातडीने ते चर्च अवैध पद्धतीचे किंवा परवानगी न घेता 2011 प्रमाणे किंवा या त्या ठिकाणी 7 मे 18 प्रमाणे ते आपण काढून टाकणार आहोत. गोपीचंदजींनी सांगितलेल्या 4ही प्रश्नाला या ठिकाणी उत्तर थोडा त्याला काळ लागेल, थोडा त्याला वेळ लागेल, पण 4ही प्रश्नाला सरकारची भूमिका होय आहे. शंकर जगताप. धन्यवाद अध्यक्ष महोदय. धर्मांतराच्या बाबतीत माझाही असाच एक पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये शंकर जगताप काळेवाडी या ठिकाणी जीजस इज लॉर्ड या नावाने चर्च चालू आहे. आणि अशा प्रकारच्या अनधिकृत चिंचवड मतदारसंघ किंबहुना पिंपरी चिंचवडमध्ये बरेच चर्च हे अनधिकृतपणे चालू आहे. प्रशासनाला वेळोवेळी आम्ही अर्ज करून त्यांना माहिती देऊनही त्याच्यावर कारवाई झालेली नाही आहे. मंत्री महोदयांना एकच विनंती आहे की ह्या सगळ्या चर्चवर, ह्या अनधिकृत चर्चवर कधीपर्यंत कारवाई होईल. धन्यवाद. अनधिकृत चर्चवर आपण तातडीनं कारवाई करू. लक्षवेधी क्रमांक 4. अध्यक्ष महाराज, अतिशय महत्त्वाची लक्षवेधी आहे ही. या लक्षवेधीच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष मी ते केंद्रित करू इच्छितो. आणि शासनानं अध्यक्ष महाराज अतिशय दिशाभूल करणारं उत्तर या निमित्तानं दिलेलं आहे. अध्यक्ष महाराज, माझ्या हातामध्ये आमच्या परभणी तहसीलदारचं पत्र आहे 29/4/2025. त्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की आमचा इष्टांक वाढवून देण्यात यावा. अंत्योदय योजनेमध्ये आम्ही जवळपास 5,000 इष्टांक वाढवून मागितलेला आहे. आणि प्रथम प्राधान्य PHH मध्ये आम्ही जवळपास 60,000 वाढीव इष्टांक मागितलेला आहे. आणि उत्तरामध्ये दिलेलं आहे की परभणीमध्ये 4 शिधापत्रक शिल्लक आहेत आणि प्राधान्य कुटुंबामध्ये जवळपास 627 लाभार्थी इतके शिल्लक आहेत. अशा प्रकारचं चुकीचं उत्तर अध्यक्ष महाराज सभागृहामध्ये या डिपार्टमेंटनं दिलेलं आहे. ज्यावेळेस या डिपार्टमेंटच्या तहसीलदारचं पत्र माझ्यामध्ये हातामध्ये असताना सुद्धा यामध्ये उत्तरामध्ये शिल्की इष्टांक दाखवण्याचा फसवा प्रयत्न शासनाने या निमित्तानं केलेला आहे. आणि अध्यक्ष महाराज, भारत स्वातंत्र्य होऊन जवळपास 75 वर्ष पूर्ण झालेली आहेत. आजपर्यंत जर आपण लोकांना अन्न देऊ शकत नसलो, वस्त्र निवारा देऊ शकत नसलो, रे मोठे मोठे बोगदे, मोठे मोठे आपल्याला हे रस्ते काय कामाचे आहेत? ज्या भौतिक सुविधा आहेत त्या सुविधा जर आपण जनतेला पोहोचू देत नसतो तर यापेक्षा दुर्दैवी गोष्ट महाराष्ट्रामध्ये दुसरी मंत्री महोदय दुसरी कोणचीही नाही. म्हणून मंत्री महोदय, हे जे आपण सगळं इष्टांक किंवा टार्गेट आज फ्रेम केलेलं आहे हे 2011च्या जनगणनेनुसार आहे. आज 2025 आहे अध्यक्ष महाराज. लोकसंख्या प्रचंड वाढलेली आहे, महागाई वाढलेली आहे, मृत्यूदर कमी झालेला आहे, बेरोजगारी बेरोजगारी वाढलेली आहे. अशा वेळेस तहसीलदार ऑफिसला लोंढेच्या लोंढे येत आहेत की बाबा आम्हाला या योजनेचा लाभ देण्यात यावा.
म्हणून आमची आपल्याला विनंती आहे की आपण जर नॅशनल फूड सिक्युरिटी ॲक्ट जसा स्थापन झालेला आहे 2013चा, स्टेट फूड सिक्युरिटी ॲक्ट आपण स्थापन करणार का? कारण केंद्र शासन आपल्याला याला पैसे देत नाहीत. 2022पासून आपण मागणी करताय, पण केंद्र शासन याला निधी उपलब्ध करून देत नाही आहे. दुसरं माझं महत्त्वाचा प्रश्न असा आहे की आपण जे वार्षिक उत्पन्न आहे अध्यक्ष महाराज, ग्रामीण भागामध्ये फक्त 44,000 रुपये प्रतिवर्षी दिलेलं आहे. म्हणजे प्रत्येक महिन्याला 3,500 ज्याचं उत्पन्न आहे अशाच लोकांना या योजनेचा लाभ मिळू शकतो. आता मला सांगा, 3,500 उत्पन्नावाला माणूस आपल्याला महाराष्ट्रात सापडणार आहे का? आपण केंद्र किंवा राज्य शासनाचे कर्मचारी असतो तर त्यांना DA वाढून देतो, डिअरनेस किंवा त्यांची महागाई भत्ता 6% देतो. मग आपण 2013 नंतर यांचे उत्पन्नाची मर्यादा आपण वाढून देणार आहात का? हा सगळ्यात माझा महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि अध्यक्ष महाराज, हे करत असताना तुम्ही पाहिलं असेल की मी पहिल्यांदा सुरुवातीलाच बोललो की ग्रामीण भागामध्ये 44,000, शहरी भागामध्ये 59,000 प्रतिवर्षी उत्पन्न असलेल्या लोकांना म्हणजे जवळपास 3,500-4 हजारपेक्षा जास्त उत्पन्न असले की योजनेतून बाहेर काढलं जातं. म्हणून हजारो लोक या योजनेचा लाभ घेण्यापासून वंचित राहत आहेत. आपण आता महाराष्ट्र विकसित महाराष्ट्र म्हणून आताच मंत्री महोदयानं सांगितले की 2048-47 साली विकसित महाराष्ट्र आपल्याला करायचं. अहो, या देशामध्ये लोकांना अन्न मिळत नाही आहे, या महाराष्ट्रामध्ये अन्न मिळत नाही, अशा वेळेस आपण विकसित महाराष्ट्राच्या गोष्टी कशा करू शकता? आपण ज्यावेळेस एका हायवेसाठी, एका बोगद्यासाठी मुंबईच्या 1,00,000 कोटी खर्च करता आणि ज्या ठिकाणी लोक वंचित राहत आहेत यासाठी आपण निर्णय घेणार नाहीत का? म्हणून माझी आपल्याला मंत्री महोदय, सिनियर मोस्ट मंत्री महोदय आहेत, आमच्या शिवसेनेचेच मंत्री राहिलेले आहेत, उपमुख्यमंत्री राहिलेले आहेत, अतिशय डॅशिंग असे मंत्री आहेत. म्हणून आज आपण या सभागृहात निर्णय घेणार का? वार्षिक उत्पन्न यांचं वाढ करणार का आपण? अध्यक्ष महाराज, 2013 पासून वार्षिक उत्पन्न यांचं वाढलेलं नाही, म्हणून आपण यांची मर्यादा वाढून देणार का? 44,000पेक्षा यांची वाढवणार का? 6% DA आपण देतो, यांची तशा प्रकारची वाढ करणार का? हा माझा पहिला प्रश्न आहे. आणि जे लाभार्थी माझ्या मतदारसंघामध्ये आज प्रलंबित आहेत, आपलंच या तहसीलदाराचं पत्र आहे की 60,000 जवळपास PHSचे आहेत आणि अंत्योदयाचे जवळपास माझ्या मतदारसंघामध्ये जवळपास 5,000 लोक वंचित आहेत. या लोकांना आपण न्याय देणार का? यांचा मी जसं सुरुवातीला बोललो की यांचा आपण उत्पन्नाची मर्यादा वाढून देणार का? आणि जर केंद्र शासन आपल्याला निधी देण्यामध्ये असमर्थ असेल तर स्टेट फूड ॲक्ट बिल आपण आणणार का? अशा प्रकारचे माझे 3 प्रश्न आपल्या समोर आहेत. अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी सांगितल्याप्रमाणे 1 फेब्रुवारी 2014 पासून या राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियमाची जी आहे अंमलबजावणी सुरुवात झाली आणि त्यातील तरतुदीनुसार देशाच्या ग्रामीण भागातील 75% आणि शहरी भागातील 50% लोकसंख्या एवढ्या जनतेचा समावेश या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी म्हणून करण्याची तरतूद आहे. आता यानुसार महाराष्ट्र राज्याची आपली जी लोकसंख्या होती त्याप्रमाणे ग्रामीण भागामध्ये 76.32% आणि शहरी भागामध्ये 45.34% एवढ्या लोकांना आपण पात्र ठरवलं. हे सगळं अन्नधान्य जे आहे भारत सरकारकडून त्या कायद्याखाली आपल्याला मिळतं आहे. आणि अध्यक्ष महोदय, एकूण 7,16,684 7 कोटीपेक्षा जास्त लाभार्थी याच्यामध्ये आपण कव्हर केलेले आहेत. त्याच्यामध्ये ग्रामीण भागातले 4,69,000, शहरी भागामध्ये 2,30,00,000 एवढे हे सगळे लाभार्थी आहेत. अध्यक्ष महोदय, आता याच्यामध्ये हा इष्टांक वाढवून द्यावा अशा अनेक सन्मान्य सदस्यांची जी मागणी गेली काही वर्ष आहे खरं म्हणजे, आणि त्यानुसार 7 मार्च 2022ला पण आपण भारत सरकारला लिहिलं की आम्हाला इष्टांक वाढवून द्या. आणि आता सुद्धा 24 जून 25ला सुद्धा आपण लिहिलं की आम्हाला इष्टांक
इष्टांक वाढवून द्या. अध्यक्ष महोदय, तोपर्यंत आपण काय करतो आहोत, जिल्हा वाईज जे आहेत आपण सगळ्यांना वाटप केलेलं आहे आणि जिल्हाधिकारी हे तालुक्यांना ते वाटप करत असतात. या तालुक्यामध्ये या जो प्रश्न आहे त्या प्रश्नांकित जो तालुका त्याच्यामध्ये 91% फक्त वाटप झालेलं आहे. 9% वाटप त्या यंत्रणेने केलेलं नाही. खरं म्हणजे जर हे वाटप जर केलं तर यातून आणखीन 25,000 लाभार्थी जे आहे याचा लाभ घेऊ शकतात. म्हणून जे याला कारणीभूत आहेत त्यांच्यावर सुद्धा त्यांची चौकशी केली जाईल आणि त्याचबरोबर ताबडतोब जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलं जाईल की तुम्ही जे आहे हे 9% तुमच्याकडे असलेलं शिल्लक जे धान्य आहे ते ताबडतोब जे आहे इतरांना तुम्ही त्यांना पत्रिका द्या. कारण हे जर घेत नसतील गेली 5-6 महिने अन्नधान्य तर ती कार्ड जे आहेत रद्द करा आणि दुसऱ्यांना द्या. त्याच्यातून 25,000 लोक जे आहेत पोट भरू शकतात. तर त्याची जे आहे ताबडतोब आदेश आजच देण्यात येतील. उत्पन्नाची मर्यादा वाढवण्यासाठी निमंत्रक शिधा वाटप यांच्या अध्यक्षतेखाली आपण एक समिती नेमलेली आहे. लवकरच त्यांचा अहवाल आपल्याला येईल की याच्यामध्ये शिल्लक जो आपला नेहमी साठा राहतो त्यातून आपल्याला मी उत्पन्नाची मर्यादा सांगितले ना, उत्पन्नाची मर्यादा वाढवण्याच्या संदर्भामध्ये समिती आपण नेमलेली आहे. त्याचा अहवाल लवकर येईल. किशोर पाटील विचारा. महाराज, मंत्री महोदयाने सांगितलं की माझ्या मतदारसंघामध्ये शिल्लक काही राहतात, शिल्लक काही अन्नधान्य राहते किंवा शिल्लक काही लाभार्थी आहेत. तर काही लाभार्थी या पुण्या मुंबईला काही रोजगारासाठी गेलेले आहेत, हे सत्य परिस्थिती आहे. पण त्यानंतर ज्या लोकांनी अर्ज केलेला आहे अशा प्रकारचे जवळपास 60,000 लोक आहेत PHS मध्ये आणि जवळपास 6,000 अंत्योदयमध्ये 6,000 लोक आहेत. अध्यक्ष महाराज, ह्याला आपण किती दिवसामध्ये लाभ देणार? जर आपण एखाद्या शिधापत्रिकाधारकाने 5 ते 6 महिने धान्य घेतलं नाही तर त्याला ते आवश्यकता नाही असं समजून ते आपण रद्दबातल करतो आणि त्याऐवजी ज्यांना आवश्यकता आहे त्यांना आपण देतो. आता हे 91% फक्त जर वाटप होत असेल आणि 9% जर शिल्लक राहत असेल आणि ते अनेक महिने जर राहत असेल तर तिथल्या वाटप यंत्रणेनं हे ताबडतोब जे 25,000 लोकांना तिथल्या तिथे त्यांना ताबडतोब याचा लाभ देता येणार आहे. आणि म्हणून मी सांगतो माझ्याकडे जे आहेत ते आकडे सरकारी आकडे आहेत. 91% फक्त वाटप करून 9% शिल्लक आहे तुमच्याकडे. हो, मग त्यांना सांगितलेलं आहे आम्ही हे जे 9% अन्नधान्य शिल्लक आहे त्याप्रमाणे त्या उरलेल्या लोकांना जे आहे आपण रेशन कार्ड देऊन त्यांना लाभार्थी करू. आता कोणाकोणाचे अर्ज आलेले आहेत ते नियमात बसून आपण ताबडतोब लाभ द्यायला सांगू, कारण आपल्याकडे अन्नधान्य शिल्लक आहे ते. किशोर पाटील. अध्यक्ष महोदय, अतिशय महाराष्ट्रातल्या तमाम गोरगरीब लोकांची ही लक्षवेधी आहे. माझी माननीय मंत्री महोदयांना विनंती आहे. मी जळगाव जिल्ह्यातल्या पाचोरा भडगाव मतदारसंघातला एक विधानसभेचा सदस्य आहे. माननीय मंत्री महोदय, अशी परिस्थिती आहे की आज जळगाव जिल्ह्यामध्ये जवळपास 2-2.5 लाख लोकांची डिमांड असताना फक्त 30,000 लोकांचं उद्दिष्ट आपल्याकडून त्या ठिकाणी दिलं गेलं आहे. माझी अध्यक्ष महोदयांच्या माध्यमातून मंत्री महोदयांना विनंती आहे की गेल्या अनेक महिन्यापासून, कदाचित वर्षापासून अनेक गोरगरीब लोकांची डिमांड असताना आज फक्त 30,000चं उद्दिष्ट तुम्ही दिल्यामुळे जिल्हा पुरवठा अधिकारी आजही तालुक्यावर देऊ शकत नाही. कारण डिमांड इतकी आहे, एका मतदारसंघाची डिमांड जर का 30,000 असेल आणि आपण उद्दिष्ट जिल्ह्याला जर का 30,000चं दिलं असेल तर त्या जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांनी नेमकं तालुक्यावर द्यायचं किती, हा प्रश्न त्यांच्या समोर आहे. म्हणून माझी मंत्री महोदयांना विनंती आहे की हा अतिशय गोरगरिबांचा विषय, याला आपण तातडीने मार्गी लावणार का? जळगाव जिल्ह्यासाठी आपण उद्दिष्ट वाढवून देणार का? प्रश्न क्रमांक 1. प्रश्न दुसरा अध्यक्ष महोदय असा आहे की आपल्याकडून रेशन कार्ड दिलं जातं पण तो 12 अंकी नंबर दिला जात नाही.
12 अंकी नंबर दिला तर त्याला अन्नधान्य मिळत नाही. ही जी रुटीन कार्यक्रम आहे हा आपण क्लिअर करणार का? हा दुसरा प्रश्न. अध्यक्ष महोदय, आपण जे सांगताय की इतकं साठा आपला शिल्लक आहे, आता तिथे अध्यक्ष महोदय माझी विनंती आपल्याला या निमित्तानं आहे की प्रत्येक पूर्ण राज्यामध्ये आमच्या दरवर्षी अनेक भगिनींचं लग्न होऊन त्या दुसऱ्या मतदारसंघात किंवा दुसऱ्या जिल्ह्यात जातात, तिचं नाव कमी केलं जातं का? दररोज तालुक्यामध्ये किंवा मतदारसंघामध्ये किमान 10-20 लोकांचा मृत्यू होतो, यांचं नाव आपल्याकडून कमी केलं जातं का? हे जर का होत नसेल तर मग हे अन्नधान्य नेमकं जातं कुठे, याचं उत्तर मंत्री महोदयांनी या ठिकाणी द्यावं. असे 4 प्रश्न माझे या ठिकाणी आहेत. अध्यक्ष महोदय, ही आपली एक कायम एक प्रोसिजर आहे. सतत ही मोहीम सुरू असते की कोण मृत पावलेला आहे, कोणी घेतच नाही आहेत. अशी जी कार्ड जी आहेत ती कार्ड्स आपण ज्यांना गरज आहे त्यांना आपण देतो. परंतु आपल्याला मी मगाशीच सांगितलं की भारत सरकारनं आपल्याला जो कोटा दिलेला आहे त्याच्यामध्येच आपल्याला ते वाटप करता येतं. तो कोटा आपल्याला वाढवून द्यावं म्हणून आपण प्रयत्न करतो. जोपर्यंत तो कोटा वाढत नाही तोपर्यंत आपल्याला सगळ्यांनाच सर्रास देता येणार नाही. आपण 1 लाख रुपयापर्यंतच्या लोकांना कार्ड दिली, परंतु त्यातही प्राधान्य कोणाला आहे तर 59,000 रुपये ज्यांचं उत्पन्न आहे शहरात तिथपर्यंतच आपण गेलो आहोत. आणि ग्रामीण भागामध्ये जे आहे 44-45 हजार जे आहेत बस तिथपर्यंत. त्याच्यानंतरचा जो कोटा जो आपल्याकडे नसल्यामुळे आपण तो दिलेला नाही. आणि ही शोध मोहीम जी आपण सतत राबवत असतो, EKY करून मयत लाभार्थी कमी करतो आहोत. 6 महिन्यात अन्नधान्य न उचलणारे लाभार्थी त्यांना आपण ते रद्द करून दुसऱ्यांना आपण ते सतत ते देण्याची प्रक्रिया सुरू असते. आपल्या जळगावमध्ये सुद्धा अशा प्रकारे किती धान्य शिल्लक आहे आणि किती आपण देऊ शकतो या संदर्भातली माहिती घेऊन मी आपल्याला कळवतो. अब्दुल सत्तार, मंत्री महोदयांनी उत्तर दिलेलं आहे. राजेश 1 मिनिट. ओ राजेश साहेब ओ राहुल पाटील साहेब, मंत्री एकच मिनिट मला बोल द्या, मग नंतर आपण बोला. मला मंत्री महोदयाला एकच विनंती करायची आहे की सध्या भाव वाढ झाल्यामुळं किंवा महागाई आल्यामुळं मोठ्या प्रमाणावर लोक अडचणीमध्ये, एक कुटुंबाचे 2 कुटुंब झाले. मुलं, एक पहिले वडिलाकडे कार्ड होता, आता मुलगा वेगळा झाला, त्याला मूलवाढ झाली. अशा पद्धतीने नवीन कार्ड धारकाची ऑनलाईन पद्धतीने नोंदणी होत नाही. फक्त आपण 25,000चा आकडा परभणी जिल्ह्याचा किंवा परभणी शहराचा दिला. अशाच पद्धतीने सर्व मतदारसंघामध्ये गोरगरीब, काही शेतकरी असून बी शेतकऱ्याला आपण पुढे पहिले अन्नधान्य देत होता, नंतर आपण पैसे देण्याचा नियम केला. त्याऐवजी राज्य सरकार केंद्र सरकारच्या ऐवजी राज्य सरकार काही भार उचलणार का? थोडाफार गोरगरिबांना त्यांच्या वाट्यातल्या कमाईतून उत्पन्नातून तेही देऊ शकतो आपण. याच्याबद्दल आपण विचार करावा. मंत्री महोदय, हीच तुम्हाला अध्यक्ष महोदयाच्या माध्यमातून माझी विनंती आहे. नवीन कार्ड धारकांना राशन मिळेल का? नंबर 1, जे एका कुटुंबामध्ये 2 कुटुंब झाले अध्यक्ष महाराज, त्या लोकांनाही भूक लागते, त्यांनाही जेवण लागतं, त्यांनाही अन्नधान्य लागतं. अशा लोकांना देण्यासाठी राज्य सरकारने धोरणात्मक निर्णय काहीतरी घ्यावं. केंद्र सरकारकडे मागणी जरूर करावी, पण केंद्र सरकारच्या ऐवजी राज्य सरकारने गोरगरिबांना, गोरगरीब शेतकऱ्यांनाही अन्नधान्य वाटप करा पैशाच्या ऐवजी. ही योजना आपण राबवणार का? अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी जे विचारलं आहे की राज्य शासन काही हिस्सा याचा उचलणार काय? अध्यक्ष महोदय, आजच नाही गेल्या काही वर्षापासून महाराष्ट्रातील 14 जिल्हे, त्याच्यामध्ये मराठवाडा आणि विदर्भातील विशेषतः, इतर ठिकाणी तर आपण 45,000 ग्रामीण आणि 59,000 शहर इथे आपण थांबलो. परंतु या 14 जिल्ह्यामध्ये वरचे 1 लाख रुपयापर्यंत मध्ये बसतील एवढा जो शिल्लक जो गॅप आहे त्या सगळ्यांनाच आपण राज्य सरकार पैसे देऊन खर्च करून ते अन्नधान्य जे आहे आपण त्यांना पुरवतो आहोत. अध्यक्ष महोदय, उर्वरित लक्षवेधी उद्या घेण्यात येतील. आज पुरवण्या मागण्यावरती चर्चा व
असल्यामुळे त्याला सन्मान्य सदस्यांना वेळ मिळणे अवघड आहे. सन 2025-2026च्या पुरवणी मागण्यांवर चर्चा व मतदान दुसरा व शेवटचा दिवस. आता नगरविकास विभाग, सार्वजनिक बांधकाम विभाग, पर्यावरण व वातावरण बदल विभाग या विभागाच्या मागण्या चर्चेला घेण्यात येतील. विभागाच्या मागणीचा तपशील, स्वीकृत कपात सूचनाही यादी सदस्यांना टपालद्वारे विस्तारित करण्यात आली आहे. कपात सूचना न मांडता करण्यात आलेल्या कपात सूचनांना उत्तरे माननीय मंत्री महोदयाच्या स्वाक्षरीने 30 दिवसाच्या कालावधी सदस्यांना पाठवण्याची प्रथा आहे. जुलै 2010 पासून मान्य झाले असल्यामुळे आता कोणीही कपात सूचना मांडणार नाही असे गृहीत धरतो. या चर्चेसाठी चर्चा रोधापर्यंत वेळ उपलब्ध आहे. सदस्य वेळेचे बंधन पाळून मला सहकार्य करतील अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. प्रत्येक सदस्यांनी भाषण सुरू करण्याच्या वेळी विभाग, त्याचबरोबर बाब क्रमांक व पूरक विवरणपत्रातील पृष्ठ क्रमांक यांचा उल्लेख करावा. पुरवणी मागण्यावरील चर्चा संबंधित बाबी पुरतीच मर्यादित असल्यामुळे सदस्यांनी मूळ अनुदान अथवा मूळ मागणी यावर चर्चा करता येणार नाही. आता चर्चेला सुरुवात करण्यात येत आहे. वरुण देसाई. अध्यक्ष महोदय, मी नगर विकास विभाग, PWD आणि पर्यावरण विभागाच्या पुरवणी मागण्यांवर चर्चा करायला उभा आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाची मागणी क्रमांक H3, बाब क्रमांक 98, पृष्ठ क्रमांक 64. अध्यक्ष महोदय, आपल्या या राज्यामध्ये सार्वजनिक बांधकाम विभागाचं काम कसं सुरू आहे याचं जर प्रतीक बघायचं असेल तर आज सकाळी TV वर सत्ताधारी आमदारांकडनंच PWD मार्फत चालवणाऱ्या एका गेस्ट हाऊसमध्ये जी मारहाण झाली हे मला वाटतं एक प्रतीक आहे. खरं म्हणजे हे महाराष्ट्राचं सुदैव समजायला लागेल की जेव्हा ते आमदार हे बनियन आणि टॉवेलमध्ये एका कर्मचाऱ्याला मारत होते तेव्हा मारता मारता त्यांचा टॉवेल सुटला नाही. ही खरंच महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून एक सुदैवाची बाब समजायला लागेल. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये PWD मार्फत शासकीय वसाहतीचं काम चालतं, बांधकाम चालतं आणि त्याचा मेंटेनन्स देखील चालतो. जुनी शासकीय वसाहत जी आहे त्याला आता बांधकाम होऊन 50 वर्ष झाली, 60 वर्ष झाली. पण दुर्दैवाने त्याचं जर आत्ताचं आपण स्वरूप बघितलं, मी मध्ये मंत्री महोदयांना देखील विनंती केली की आपण तिकडे या, एकदा पाहणी करा. इतकी वाईट परिस्थिती आहे की जेलमध्ये सुद्धा राहणारे जे लोक असतील त्यांची लिव्हिंग कंडिशन ही जुन्या शासकीय वसाहतीपेक्षा चांगली असेल. पाणी मिळत नाही, पाऊस पडल्यानंतर जायला मार्ग नाही, केवळ खाली साप फिरत नाहीत तर आता मंगूस सुद्धा फिरायला लागलेले आहेत. मेंटेनन्सला वरनं पाणी पडत असतं म्हणून वॉटरप्रूफिंग नाही करत तर ताडपत्री टाकण्यात येते. आणि हे तेच कर्मचारी आहेत जे आपल्या या अधिवेशन काळामध्ये दररोज आपल्या सोबत बसलेले असतात. आपण जर त्यांच्या मेंटेनन्स करता, त्यांच्या घराच्या मेंटेनन्स करता जर काम करू नाही शकलो तर अध्यक्ष महोदय, मोठ्या मोठ्या घोषणा करून नक्की आपला उपयोग काय हा आपण विचार करण्याची गरज आहे. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये नवीन हायकोर्टच बांधकाम होणार आहे असं गेल्या अनेक वर्षांपासून आम्ही ऐकतोय. नवीन हायकोर्टचं बांधकाम होणार म्हणून जुन्या शासकीय इमारती, वसाहती या पाडण्यात आल्या. मला हे कळत नाही की पाडल्यानंतर या बजेटमध्ये नवीन हायकोर्टच्या बांधकामाकरता एकही रुपया नसताना पाडण्याची एवढी घाई का केली. आज परिस्थिती काय निर्माण झाली आहे, लोकांना आपण घरातनं निष्कासित करून टाकलं, पण नवीन गव्हर्नमेंट कॉलनी, नवीन शासकीय वसाहतीत घरच तयार नाही झाली. मग आपण काय करतोय, हायकोर्टचा जो बाधित क्षेत्र आहे तिकडनं लोकांना काढतोय आणि अक्षरशः डिलॅपिडेटेड म्हणजे अत्यंत धोकादायक असलेल्या जुन्याच वसाहतीमध्ये शासकीय कर्मचाऱ्यांना परत पाठवतोय. हा कुठला न्याय अध्यक्ष महोदय? आणि त्यावर आपण कधी काय काम करणार आहोत की नाही? आणि म्हणून कधी आम्ही PWD कडे गेलो की निधी नाही एवढं एकच कारण आम्हाला सांगण्यात येतं. अध्यक्ष महोदय, गेल्या अनेक वर्षांपासून
शासकीय कर्मचाऱ्यांना त्यांच्या हक्काची घरं द्यायचं ही मागणी गेले 25-30 वर्षापासून जोर धरते. विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आचारसंहिता लागायच्या शेवटच्या दिवशी गेल्या सरकारने एक GR काढला आणि सांगितलं भूखंड देण्यात येईल. आज 7 महिने झाले. 7 महिन्यानंतर एक समिती गठीत करण्यात आली की हा भूखंड किती असावा, कसा असावा आणि कोणाकोणाला घरं द्यायची. खरं म्हणजे अध्यक्ष महोदय, जेव्हा नवीन सरकार आलं होतं तेव्हा मुख्यमंत्री महोदयांनी त्यांच्या पहिल्या भाषणात सांगितलेलं की विरोधकांची संख्या किती आहे याला महत्त्व नाही, ते जनतेचे लोकप्रतिनिधी आहेत, त्यामुळे विरोधी पक्षातील आमदारांना सुद्धा योग्य तो मान आणि सन्मान आम्ही देणार. आणि त्यावेळा एक अतिशय आशेने अपेक्षेने मी देखील बाक वाजवलेला. पण आज काय झालंय, नवीन शासकीय वसाहतीत किंवा गव्हर्नमेंट कॉलनीमध्ये शासकीय कर्मचाऱ्यांना भूखंड देण्यासंदर्भातली जी समिती गठीत करण्यात आली, त्या समितीमध्ये अधिकारी घेतले त्याबद्दल मला काही आक्षेप नाही, पण 5 लोक असे घेतलेले आहेत. मंत्री महोदयांनी त्या या ठिकाणी उपस्थित राहणं अपेक्षित आहे. ते फार चांगली भूमिका आणि मुद्दे मांडतायत. पण इथं अधिकारी तर कोण नाही, एक अधिकारी मोबाईलवरच आहेत, बाकी कोण इथं नाही. उपमुख्यमंत्री माननीय उपमुख्यमंत्री आहे, उत्तर नाही देणार. त्यांना त्रास कसा सगळ्या वाईटपणा त्यांच्याकडे जातोय सध्या. त्यामुळे ते काही कोणी मोर्चा काढला की तिकडे यांचं नाव. अध्यक्ष महोदय, माझी विनंती आपल्याला आहे की सभागृह स्थगित करा. ते जे कोणी मंत्री आहेत त्यांना बोलवा, त्यांचे उपसचिव वगैरे इथं दालनात उपस्थित ठेवा आणि मग चर्चा करा. आम्ही इथं बोलून जायचं, कुणी नोंद घेत नाही, तिथंही बसत नाही कोण आणि इथंही कोण बसत नाही. जरा 2 मिनिटं प्रत्येक वेळा थट्टा का, तुमच्याच बाजूचे प्रश्न लिहून घेतात ते. अध्यक्ष महोदय, त्यामुळे सभागृह आपण थांबवा. 5 मिनिटं 10 मिनिटं त्यांना बोलवा. हा काही कमीपणा नाही. तुमच्या मंत्र्यांना वटणीवर आणायला दुसरा पर्याय नाही तुम्हाला. अध्यक्ष महोदय, सन्माननीय ज्येष्ठ सभासद सदस्य जयंत पाटील साहेबांनी काढलेला मुद्दा बरोबर आहे, परंतु राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून या 3 विभागाचे सध्या नोट मी घेतो. त्यांनी काय मुद्दा सांगितला ते पण मी सांगू शकतो. त्याच्यामध्ये आत्ता मी निरोप पाठवलेला आहे. उदय सामंतजी, शिवेंद्रराजे भोसलेजी आणि पंकजाताई मुंडेजी ह्या तिघांनाही ताबडतोब बोलवलेलं आहे. ते वरच्या सभागृहात होते. त्यांना सांगितलं की तिथं राज्यमंत्र्यांना बसवा आणि इथं या. आज आपल्या पुरवणी मागण्यांचा महत्त्वाचा दिवस आहे आणि आज गिलोटीन पण आहे, तर ते येत आहेत. चला बोला. नाही अध्यक्ष महोदय, जयंत पाटील साहेब. अध्यक्ष महोदय, ते विरोधी पक्ष नेते होते त्यावेळी हा मुद्दा किती जोरात मांडत होते मला माहिती आहे. त्यामुळे अध्यक्ष महोदय, त्यांचं काही मनावर घेऊ नका. त्या मंत्र्यांना बोलल्यापर्यंत तुम्ही स्थगित करा. जयंत पाटील साहेब बोला. बघा, एक मिनिट सांगतो. एक मिनिट. बरेच लोकांची नावं आहे आणि 5:30 वाजता गिलोटीन आहे. माझी विनंती आहे की सर्वांना संधी मिळाली पाहिजे आणि वेळेत गिलोटीन झालं पाहिजे, यासाठी सर्वांनी सहकार्य करावं अशी विनंती आहे माझी. बोला. अध्यक्ष महोदय, मी ज्येष्ठ सदस्य जयंत पाटील साहेब यांचे आभार मानतो आणि मी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे देखील आभार मानतो की त्यांनी लगेच मंत्र्यांना बोलवून घेतलं. खरं तर मला अजितदादा इकडे उपस्थित आहेत, मी यामध्ये सुद्धा समाधानी आहे, कारण माझ्या मतदारसंघाकरता अजितदादांनी 205 कोटी अशी भरीव मदत ही गेल्या निवडणुकीच्या आधी केलेली आहे. त्यामुळे यावेळी सुद्धा ते करणार आहेत अशी देखील मला पूर्ण मला आनंद आहे आणि मला आशा अपेक्षा आहे. अध्यक्ष महोदय, मी म्हणालो तसं मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलेलं की विरोधी पक्षावर कुठलाही अन्याय करणार नाही, त्यांना देखील यथोचित मान सन्मान देण्यात येईल. मग माझा प्रश्न हा आहे की माझ्या मतदारसंघातील जेव्हा एखादा महत्त्वाचा विषय येतो, जेव्हा समिती गठीत होते, तेव्हा केवळ मी विरोधी पक्षामध्ये आहे म्हणून मला त्या समिती घेण्यात येत नाही. अध्यक्ष महोदय, एक 2013 सालचा GR आहे, तो GR सुद्धा असेल माझ्याकडे, आता त्या कागदपत्रांमध्ये मला मिळत नाहीये. त्या GR मध्ये असा उल्लेख आहे की एखाद्या मतदारसंघामध्ये शासनाचा कुठलंही कामकाज होईल, मंत्री महोदय येईल, पालकमंत्री येईल, कुठलाही केंद्र सरकारचा मंत्री येईल, त्या मतदारसंघातील लोकप्रतिनिधी म्हणजे आमदाराला त्यामध्ये इन्व्हॉल्व केलं पाहिजे.
मग हा विरोधाभास नाही का? आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय, तुमचं राजकारण तुम्हाला लक लाभो, तुम्हाला कदाचित आम्ही विरोधी पक्षात होत म्हणून मला तुम्ही त्या समितीत घेतलं नसेल, पण आज या पुरवणी मागण्यांच्या माध्यमातून मी आपल्याला विनंती करू इच्छितो की 7 महिने लागले ही समिती गठीत करायला. 7 महिने केवळ ही समिती गठीत करायला लागले. आता जास्त वेळ वाया जाऊ देऊ नये. हे अधिवेशन संपण्याच्या पूर्वी किमान 20 एकर जागा ही शासकीय कर्मचाऱ्यांना देण्यात यावी आणि त्याला किमान 4 FSI हा देण्यात यावा, जेणेकरून गेले 25-30 वर्ष जे लोक तिकडे राहत आहेत त्या सगळ्यांना आपल्याला सामावून घेता येईल. आणि याचं बांधकाम हे BDD चाळीचं वरळीमध्ये ज्या धर्तीवर सुरू आहे, चांगले TCS, टाटा असेल, L&T असेल, अशा चांगल्या कॉन्ट्रॅक्टरकडनं बांधकाम करून देण्यात यावं आणि लोकांना, शासकीय कर्मचाऱ्यांना तिकडे घरं देण्यात यावी. अध्यक्ष महोदय, आज नगर विकास विभागाच्या सुद्धा पुरवणी मागण्या आहेत. त्यामध्ये मागणी क्रमांक F5 बाब क्रमांक 88 पृष्ठ क्रमांक 50 महानगरपालिकांना सहाय्य करण्याबाबत. अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे मुंबईच्या आमदारांचं बहुतांश काम हे महानगरपालिकेतच चालतं. अत्यंत महत्त्वाचे प्रकल्प हे माझ्या मतदारसंघात आत्ता सुरू आहेत, पण त्याचं जी गती आहे ती अत्यंत स्लो आहे, अत्यंत वाईट आहे. निवडून आल्यापासून प्रत्येक अधिवेशनात मी हा मुद्दा मांडतो की माझ्या मतदारसंघामध्ये BKC येतं, माझ्या मतदारसंघामध्ये कलेक्टर ऑफिस येतं, म्हाडाचं कार्यालय येतं, SRAचं कार्यालय येतं, अनेक शासकीय निमशासकीय ऑफिसेस येतात. दररोज वांद्रा ईस्ट परिसराला 5 ते 7 लाख लोकांचा फुटफॉल आहे. असं असून सुद्धा त्या परिसराची संपूर्ण दुर्दशा आहे. त्यावर कुठेही महानगरपालिका काम करताना दिसत नाही. म्हणतात आम्हाला निधी नाही आहे. वांद्र्यापासून या वेगवेगळ्या भागाला जोडणार जो स्कायवॉक आहे तो पाडून टाकण्यात आला. त्याची खरं म्हणजे हायकोर्टाने सांगितलेली मुदत आहे जूनपर्यंत कंप्लीट व्हायला पाहिजे होता. आपण जुलैमध्ये आहोत, अजूनही त्याचं बांधकाम हे पूर्ण झालेलं नाही. 3 अंडरपास आहेत वेस्टर्न एक्सप्रेस हायवेच्या खाली, पण एकही नागरिक तो अंडरपास वापरत नाही कारण त्याची दुर्दशा आहे. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघातील मायनर रोड्स जे छोटे रोड बांधणार होते त्याला सुरुवातीला सांगण्यात आलं की कॉन्क्रीटमध्ये बांधू, जसं मला वाटतं उपमुख्यमंत्री महोदयांनी सुद्धा घोषित केलेलं. मग नंतर असं सांगण्यात आलं की ते ॲस्फॉल्ट मॅस्टिकमध्ये बांधू. माझी देखील ही मागणी आहे की ॲस्फॉल्ट मॅस्टिकमध्ये छोटे रस्ते बांधायला काहीच हरकत नाही, पण किमान ते बांधले तरी गेले पाहिजेत. अध्यक्ष महोदय, आज आपण नगर विकासच्या मार्फत नक्की फंड कशाला देणार हा देखील माझ्या मनामध्ये प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये VN देसाई हॉस्पिटल आहे. हे हॉस्पिटल हे वांद्रे, पार्ला, सांताक्रूज या सगळ्या महत्त्वाच्या 15 ते 20 लाख लोकांना सर्व्हिस करतं. पण मी जेव्हा तिकडे पाहणी केली तेव्हा असं लक्षात आलं की 50% पदच रिक्त आहेत. अध्यक्ष महोदय, 50% पदं रिक्त असताना हॉस्पिटल कसं चांगलं काम करणार? बरं, काही अधिकाऱ्यांच्या डोकं सुद्धा असं काम करतं. असा निर्णय महानगरपालिकेने घेतला. गेले अनेक वर्षांपासून जर पदं रिक्त असतील तर ह्याचा अर्थ ती पदं रिक्त असताना सुद्धा, मी पहिलाच बोलणार आहे माझ्या पक्षाकडून, मला 2 मिनिटं द्या, मध्ये सुद्धा व्यत्यय आलेलं म्हणून. माझा प्रश्न हा आहे की जर अर्ध्याधिक पदच रिक्त असतील तर हॉस्पिटल चांगलं काम कसं करणार आणि त्याकडे आपण लक्ष देणार आहोत का? अध्यक्ष महोदय, मला कल्पना आहे 5:30 वाजता गिलोटीन आहे, आपण सुद्धा बेल वाजवताय, मी सुद्धा काही फार वेळ घेणार नाहीये. खरं म्हणजे मागणी करण्यासारखं भरपूर काय आहे, पण माझा सरळ सोपा प्रश्न आहे. आम्ही इकडे घसा कोरडा करून केवळ आमच्या मतदारसंघामध्ये रील बनवायला इकडे बोलतोय का? अध्यक्ष महोदय, माझा प्रश्न सरकारला हा आहे की आम्हाला निधी तुम्ही देणार की नाही देणार एवढं सांगा. की विरोधी पक्षाला आम्ही 1 रुपया देणार नाही असं एकदाच घोषित करून टाका. मला माहिती आहे की तुम्ही काही वरचा 1 रुपया आम्हाला देण्याची तुमची मनस्थिती नाही. माझं एवढंच म्हणणं आहे, जो निधी बाकी लोकप्रतिनिधींना तुम्ही देताय तेवढा तरी तुम्ही द्या. अध्यक्ष महोदय, आज सत्तेतल्या प्रत्येक आमदाराला महानगरपालिकेचे 15-15, 17-17 कोटी देण्यात येत आहेत. अध्यक्ष महोदय, जे नगरसेवक हे आमचा पक्ष सोडून दुसऱ्या पक्षात गेले त्यांना 2-2, 3-3 कोटी देण्यात येतात. जे आमच्या पक्षावर अधिक प्रखर टीका करतात त्यांना 5-5 कोटी करण्यात येतात. मग अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघात एकही नगरसेवक सोडून गेला नाही म्हणून तुम्ही वांद्रे पूर्वला दंडित करत आहात. अध्यक्ष महोदय, तिकडे शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाला निवडून दिलं म्हणून दंडित करत आहात. अध्यक्ष महोदय, वांद्रे पूर्ववर एवढा अन्याय का आणि केवळ आम्ही घसा कोरडा करून काही होणार आहे का, हे माझं त्यामुळे विनंती आहे. तरी देखील मी शासनासमोर परत एकदा हात जोडून विनंती करू इच्छितो की किमान जेवढा निधी हा इतर लोकप्रतिनिधींना देण्यात येतोय तेवढा तरी द्यावा आणि वांद्रे पूर्वचा देखील विकास
हा मुंबईतल्या इतर भागांसारखा देखीलच व्हायला पाहिजे, एवढंच मी सांगतो. सन्माननीय सदस्य धन्यवाद. नरेंद्र मेहता. चला देवानी फरांदे. सन्मान्य अध्यक्ष महोदय, 2025-26च्या पुरवणी मागण्यांवरती मी आज बोलण्यासाठी ह्या ठिकाणी उभी आहे. नगरविकास विभागाच्या पुरवणी मागण्यांवरती बोलत असताना सन्मान्य अध्यक्ष महोदय, बाब क्रमांक 86, 87, 88, 89, 90 ह्या विषयावरती आपण चर्चा करत असताना सन्मान्य अध्यक्ष महोदय, माझी विनंती आहे की ह्या वर्षी 2 वर्षाने सिंहस्थ अतिशय पवित्र हा नाशिक शहरामध्ये भरणार आहे आणि ह्या बजेटमध्ये शासनाने जवळपास 1000 कोटी रुपये ह्या सिंहस्थासाठी उपलब्ध करून दिलेले आहे. मी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांचं मनापासून धन्यवाद मानते की त्यांनी ह्यासाठी निधी उपलब्ध करून दिला. परंतु सन्मान्य अध्यक्ष महोदय, आज विविध विभागाच्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणामध्ये काम चालू आहे, परंतु 1000 कोटी रुपये नगरविकास विभागाच्या मध्ये सिंहस्थासाठी उपलब्ध करून देणं हा निधी खूप कमी आहे. सन्मान्य अध्यक्ष महोदय, ह्या बाबींवरती बोलत असताना माझी आपल्याला विनंती राहील की काही महत्त्वाच्या गोष्टी ह्या सिंहस्थाच्या दृष्टिकोनातून नाशिक शहरामध्ये करणं फार गरजेचं आहे. आपल्या सरकारने सिवेज ट्रीटमेंटच्या अपग्रेडेशनसाठी खूप मोठ्या प्रमाणामध्ये निधी उपलब्ध करून दिला आहे. त्याचं टेंडर देखील झालेलं आहे. नाशिक शहरामधले सगळे जे काही सिवेज ट्रीटमेंट प्लांट आहे ते केंद्र सरकारच्या नवीन नियमाप्रमाणे आपण त्याचं अपग्रेडेशन करत आहोत. सन्मान्य अध्यक्ष महोदय, एवढ्या महत्त्वाच्या विषयावरती चर्चा चालू, सगळे आपसात बोलत आहेत, सिनियर सदस्य सगळे बोलत आहेत. सन्मान्य अध्यक्ष महोदय, फक्त सिवेज ट्रीटमेंट प्लांटचं अपग्रेडेशन करून आपल्याला चालणार नाही आहे. तर माझी सरकारला विनंती आहे की ह्या सिवेज ट्रीटमेंट प्लांटच्या जे काही मलवाहिका असतात की ज्या मेन सिवेजच्या लाईन्स ह्या हा सगळा सिवेज वाहून सिवेज ट्रीटमेंट प्लांटपर्यंत नेतात ते 40 वर्ष जुन्या झालेला आहे. सन्माननीय अध्यक्ष महोदय, ह्याची आता आउट ऑफ कॅपॅसिटी झालेला आहे. लोकसंख्या नाशिक शहराची वाढलेली आहे, सिवेजचं प्रमाण वाढलेलं आहे, त्या ठिकठिकाणी फुटलेल्या आहे आणि त्यामुळे ह्या सिवेजच्या मेन लाईन्स ज्या आहेत गोदावरी आणि नंदिनी नदीवरच्या ह्या दोन्ही लाईन्स बदलणं खूप गरजेचं आणि क्रमप्राप्त आणि महत्त्वाचं आहे. फक्त सिवेज ट्रीटमेंट प्लांट जर आपण अपग्रेड केले आणि त्याला जोडणाऱ्या ज्या मलवाहिका ज्या आहेत त्यातलं पाणी आज नदीपात्रामध्ये मिसळतं आहे, ते जर आपण दुरुस्त केलं नाही तर 2 वर्षानंतर खूप मोठा गंभीर प्रश्न आपल्या सर्वांच्या पुढे निर्माण होणार आहे. गोदावरी नदीला शुद्ध करण्यासाठी, स्वच्छ करण्यासाठी, पवित्र करण्यासाठी, त्याचं प्रदूषण रोखण्यासाठी सन्मान्य अध्यक्ष महोदय, माझी सरकारला विनंती आहे, राज्याच्या नगरविकास आणि उपमुख्यमंत्र्यांना माझी विनंती आहे की ह्याच्यासाठी जवळपास नाशिक महानगरपालिकेने DPR तयार केला आहे. त्याच्यासाठी जवळपास 1100 कोटी रुपयाचा निधी लागणार आहे. सन्मान्य अध्यक्ष महोदय, हा 1100 कोटी रुपयाचा निधी जरी लागणार असेल तर त्याच्यामध्ये गोदावरी आणि नंदिनी ह्या 2 नद्यांमधून जे काही पाणी नदीपात्रामध्ये जाऊन मिसळतंय ते पाणी आपण थांबवणार आहोत. त्यामुळे सन्माननीय अध्यक्ष महोदय, माझी कळकळीने नाशिक शहराच्या सगळ्या नागरिकांच्या वतीने, महाराष्ट्राच्या जनतेच्या वतीने, कारण सिंहस्थामध्ये देशभरामधून नागरिक येणार आहे आणि त्याचं पावित्र्य राखणं हे आपलं काम आहे. म्हणून माझी सरकारला विनंती आहे की हे महत्त्वपूर्ण काम सरकारने अजून सिंहस्थाच्या आराखड्यामध्ये घेतलेलं नाही आहे, ते सरकारने त्याला घेण्यात यावं. सन्माननीय अध्यक्ष महोदय, मध्यंतरीच्या कालावधीमध्ये 15 दिवसांपूर्वी नागपूरमध्ये आदरणीय मुख्यमंत्री महोदय आणि आदरणीय गडकरी साहेबांच्या अध्यक्षतेखाली एक सिंहस्थाच्या रस्त्यांच्या दृष्टिकोनातून बैठक झाली. सन्मान्य अध्यक्ष महोदय, मी राज्याचे मुख्यमंत्री आणि आदरणीय गडकरी साहेब यांना मनापासून मी धन्यवाद देईल की खूप मोठ्या प्रमाणामध्ये नाशिक जिल्ह्याला जोडणारे अनेक रस्त्यांचं जाळं त्यांनी मंजूर केलं. कोट्यावधी रुपयांचा त्याला निधी दिला. पण त्याच्यात जोडून मी आपल्याला एक विनंती करेल की त्याच्यामध्ये त्यांनी नाशिकला येणारा, सिंहस्थासाठी येणारा माणूस जो आहे हा त्र्यंबकेश्वरला जाणार आहे, तो शनी शिंगणापूरला जाणार आहे, ह्या दृष्टिकोनातून त्यांनी त्या ठिकाणचं सगळं जाळं जे आहे रस्त्यांचं त्याचं काम करण्याचं काम हाती घेतलेलं आहे. त्याला मंजुरी देखील दिली आणि थोड्यात लवकरच त्याचे टेंडर निघणार आहे. परंतु सन्मान्य अध्यक्ष महोदय, सिंहस्थासाठी त्र्यंबकेश्वरला येणारा आपला माणूस हा आमच्या सप्तशृंगी गडावरती जे एक शक्तीपीठ आहे त्या ठिकाणी वणी येथे देखील जाणार आहे. माझी सरकारला विनंती आहे, नाशिक ते वणीकडे जाणारा रस्ता हा हेमच्या अंडर येतो, परंतु आता हेम त्याची मुदत जी आहे ती 26 मध्ये संपती आहे. सन्मान्य अध्यक्ष
महोदय, त्याला हॅममधनं वगळून त्यासाठी सरकारने चौपदरी रस्ता तो करण्यासाठीचा निधी जो आहे तो देखील गडकरी साहेबांना विनंती करून त्याच्यामध्ये ते काम जे आहे हे धरण्यात यावं. सन्मान्य अध्यक्ष महोदय, अजून महत्त्वाचं की नाशिक शहरामध्ये आत्ता अनेक ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये खड्डे निर्माण झालेले आहे. अनेक ठिकाणी रस्त्यांची कामं करणं आवश्यक आहे आणि त्यामुळे ह्या वर्षी जवळपास 15,000 कोटी रुपयांचं बजेट नगररचना विभागाला दिलेलं आहे. माझी नगर विकास खात्याचे आणि राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना विनंती आहे की सिंहस्थाचा विचार करता आपण रस्ते आणि पुलासाठी यावर्षी नाशिक शहराला किमान 500 कोटी रुपयाचा निधी आपण उपलब्ध करून देण्याची आवश्यकता आहे. त्याचबरोबर सन्मान्य अध्यक्ष महोदय, वाढत्या लोकसंख्येच्यामुळे नाशिक शहरामध्ये आज ठिकठिकाणी म्हणजे धरणं भरलेली आहे, पण वितरण व्यवस्थेमधील गोंधळामुळे आज नाशिक शहरामध्ये खूप ठिकाणी पाण्याची टंचाई आहे. आणि त्याचं अजून एक महत्त्वाचं कारण, जर आपण मुकणे धरणाच्या इथं जी काही थेट पाईपलाईन केली आहे तिथं जर WTTP प्लांट जर बांधला, ह्याचा प्रस्ताव देखील नाशिक महानगरपालिकेने सरकारकडे पाठवलेला आहे. तर मुकणे येथे WTTP प्लांट तयार करण्यासाठी 400 कोटी रुपयाची नाशिक महानगरपालिकेने मागणी केलेली आहे. सन्मान्य अध्यक्ष महोदय, हेच काम सिंहस्थाच्या आधी होणं गरजेचं आहे, कारण आज नाशिक शहराच्या लोकसंख्येला पुरेसं पाणी नाही आहे. तर सिंहस्थामध्ये तर फ्लोटिंग पॉप्युलेशन जे आहे 1 ते 1.5 कोटीच्या 2 कोटीच्या वर जाणार आहे आणि त्यामुळे हा पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी 400 कोटी रुपये WTPला उपलब्ध करून देणं हे तेवढंच महत्त्वाचं आहे. सन्मान्य अध्यक्ष महोदय, आज महाराष्ट्रातल्या सगळ्याच महानगरपालिका ज्या आहेत या आकृतीबंधाच्या एका जाचक अटीमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये अडकलेला आहे. नाशिक महानगरपालिकेमध्ये देखील साहेब सिंहस्थ आहे, खूप मोठ्या प्रमाणामध्ये अधिकाऱ्यांवरती कामाचा भार आहे. अनेक आराखडे करायचे, DPR करायचे, त्याला मंजुऱ्या द्यायच्या आहेत. मी तुम्हाला सांगते, मी ज्या मतदारसंघामधून येते त्याच्या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या म्हणजे महापालिकेच्या एका विभागामध्ये तर ज्युनियर इंजिनियरच नाही आहे, डेप्युटी इंजिनियरच ज्युनियर आणि सगळ्याची जबाबदारी वाहतोय. त्याचं कारण आहे की जवळपास 25 ते 30 वर्ष नाशिक महानगरपालिकेमध्ये भरती झालेली नाही आहे. सन्मान्य अध्यक्ष महोदय, नाशिक महानगरपालिकेची बिंदू नामावली मंजूर नाही आहे, आकृतीबंध मंजूर नाही आहे. आकृतीबंध जर आपल्या अटीप्रमाणे मंजूर नसेल होत, पण तरी देखील जो काही आकृतीबंध मंजूर आहे ती जर बिंदू नामावली आपण मंजूर करून दिली तर मागच्या आकृतीबंधाप्रमाणे जी काही पदं रिक्त झालेली आहे ती भरणं खूप गरजेचं आहे. आज सन्मान्य अध्यक्ष महोदय, साईटवरती सुपरविजन करायला देखील आज आपल्याला अधिकारी त्या ठिकाणी प्राप्त होत नाहीये. सन्मान्य अध्यक्ष महोदय, नाशिक शहरामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये अतिक्रमण झालंय, त्याच्यामुळे वाहतुकीचा प्रश्न झालेला आहे. माझी राज्याचे नगर विकास मंत्र्यांकडे मागणी आहे की सिंहस्थाचा विचार करून त्यांनी नाशिक शहराच्या वाहतुकीचा नियोजन आराखडा तयार करून घ्यावा. महानगरपालिका तो तयार करते आणि त्याच्या अंमलबजावणीसाठी देखील मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी निधी उपलब्ध करून द्यावा. सन्मान्य अध्यक्ष महोदय, सार्वजनिक बांधकाम विभागावरती बोलत असताना माझी आपल्याला विनंती आहे की सार्वजनिक बांधकाम विभागासाठी राज्याने खूप मोठ्या प्रमाणामध्ये निधी उपलब्ध करून दिलेला आहे. परंतु सन्मान्य अध्यक्ष महोदय, पूर्वी आपण असं बघायचो की जेव्हा महाराष्ट्रामधून गुजरातमध्ये जायचो की गुजरात आलं हे आपल्याला कसं कळायचं, तर गुजरातमध्ये खड्डे नाही आहे आणि गुजरातमध्ये गेल्यानंतर एकही खड्डा आपल्याला बघायला मिळत नाही आहे. आज राज्याचे मुख्यमंत्री 100 दिवसाचा आराखडा त्यांनी राबवत असताना खूप मोठी म्हणजे लगाम लावण्याचं काम केलेलं आहे, शिस्त लावण्याचं काम केलेलं आहे, भ्रष्टाचाराला आळा बसवण्याचं काम केलं आहे. सन्मान्य अध्यक्ष महोदय, ह्या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या विषयावरती मी 2च मिनिटांमध्ये विषय संपवते की सार्वजनिक बांधकाम विभागाच्या विषयावरती बोलत असताना सन्मान्य अध्यक्ष महोदय, माझी सरकारला विनंती आहे की आज कोट्यावधी रुपयांचे आम्ही रस्ते निर्माण करतो, परंतु त्या रस्त्यांची अवस्था वर्षभरामध्ये खराब होते आणि त्याच्यामध्ये डिफेक्टिव्ह लायबिलिटी पिरियड जो असतो हा 3 वर्षाचा असतो. तर अधिकाऱ्यांचं काम आहे की दर पावसाळ्यामध्ये ह्या रस्त्यावरती जाऊन त्यांनी चेक करायला पाहिजे की ह्या रस्त्यांवरती खड्डे पडले आहेत का, खड्डे पडले असतील तर त्या ठेकेदारांकडून दुरुस्त करायला पाहिजे. परंतु सन्मान्य अध्यक्ष महोदय, आपण बघतो, मी मध्यंतरी श्रीलंकेला गेले होते. श्रीलंका आज तुम्हाला सांगते कर्जबाजारी झालेला आहे. सन्मान्य अध्यक्ष महोदय, आपण एका बाजूला सांगतो, परंतु सन्मान्य अध्यक्ष महोदय, मी 15 दिवस श्रीलंकेमध्ये फिरले, मला एक खड्डा
श्रीलंकेमध्ये मला दिसला नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि मला माहिती आहे की राज्याचे मुख्यमंत्री ह्याच्यावरती ठरवलं तर निश्चित पद्धतीने चांगलं काम करून त्याच्यावरती नियंत्रण आणतील. शेवटचा विषय बोलते सन्माननीय अध्यक्ष महोदय, की आपल्या सरकारने समृद्धी हायवे नागपूर ते आपल्याला मुंबईपर्यंत केलेला आहे. सन्माननीय अध्यक्ष महोदय, आज आम्ही नाशिकवरून इगतपुरीवरून चढतो आणि पडघ्याला उतरतो. 40 मिनिटांमध्ये फक्त सन्माननीय अध्यक्ष महोदय जवळपास 100-125 किलोमीटरचं अंतर आहे, हे आम्ही पार करतो. सन्माननीय अध्यक्ष महोदय, माझी आपल्याला विनंती आहे की पडघ्यापासून ते ठाण्यामध्ये यायला फक्त 20-25 किलोमीटरच्या रस्त्यावरती सन्माननीय अध्यक्ष महोदय 2 तास लागतात. तिथं खालती त्या पडघ्याच्या इथं जो रस्ता उतरतोय तिथं सन्माननीय अध्यक्ष महोदय तिथून एक पनवेलला रस्ता काढलेला आहे. माझी विनंती आहे की हा पनवेलला जो रस्ता काढलेला आहे त्याच्यामधून आपण जर आमचा तो रस्ता समृद्धीचा अटल सेतूला जर जोडला तर उत्तर महाराष्ट्रामधून नागपूरमधून येणारा माणूस त्या पडघ्याच्या पासून 1 ते 1.5 तासाच्या अंतरामध्ये मंत्रालयाच्या पर्यंत पोहोचू शकतो. सन्माननीय अध्यक्ष महोदय, अदरवाईज आज तो समृद्धी झालेला आपल्या नाशिककरांना, आम्हाला उत्तर महाराष्ट्राच्या लोकांना त्याचा फायदा होत नाहीये. पूर्वी देखील 4 तास लागायचे आणि आज देखील 4 तास लागताय. तर सरकारने त्यांच्या निवेदनामध्ये हे स्पष्ट करावं. आणि शेवटचा मुद्दा सांगेल की माझ्या मतदारसंघामध्ये मध्य विधानसभा असल्या कारणाने अनेक शासकीय निवास, शेवटचा मुद्दा, अनेक शासकीय निवासस्थानं आहे ते 50-100 वर्षापूर्वीची आहे. सन्माननीय अध्यक्ष महोदय, मी बांधकाम मंत्र्यांना विनंती करेल की आपले कर्मचारी 50-50, 60-60, 70 वर्ष जुन्या इमारतीमध्ये राहतात, त्याचं स्ट्रक्चरल ऑडिट करून घ्यावं आणि जर ते राहणं योग्य नसतील तर त्यांना बजेटमध्ये त्यांच्यासाठी तरतूद करून द्यावी. धन्यवाद. जयंत पाटील साहेब. अध्यक्ष महोदय, भारतीय जनता पक्षाच्या ज्येष्ठ सदस्या परांदेताई यांना महाराष्ट्रातलं उदाहरण देता येत नाही रस्ता कसा असावा हे सांगायला. त्यांना श्रीलंकेचं उदाहरण द्यावं लागलं. यातच बांधकाम खात्याने, राजे आलाय तुम्ही ते भाषण, माझी हीच तक्रार आहे दादा, त्या श्रीलंकेचं उदाहरण त्यांनी ऐकलं नाही. ते तो जोश असतो ना भाषणाचा, आमचं ऐकू नका. परांदेताईंनी श्रीलंकेचं सांगितलं, आपले सगळे खड्डे पडलेले रस्ते आणि श्रीलंकेत एकही रस्ता खड्डा दिसला नाही. ही भावना अध्यक्ष महोदय ताईंनी व्यक्त केली. अध्यक्ष महोदय, मराठीची फार चर्चा झाली, पण अध्यक्ष महोदय अर्थसंकल्पाशी संबंधित काही भाष्य कुणीतरी केले. झारखंडचे भारतीय जनता पक्षाचे खासदार काल म्हटले, मराठी लोक कुणाची भाकर खातायत, आमच्या पैशावर तुम्ही मराठी लोक जगताय, मराठी लोकांकडे कोणते उद्योग आहेत, मराठी लोक किती टॅक्स देतात सांगा, खाणी आमच्याकडे आहेत, तुमच्याकडे खाणी आहेत का? अध्यक्ष महोदय, मला आज पुरवणी मागण्यांच्या चर्चेत सुदैवाने अर्थमंत्री महोदय इथं बसलेले आहेत. हा प्रश्न तयार त्यांनी केलेला आहे, मी नाही. मी अनेक वेळा केला, तुम्ही मनावर घेतलं नाही. आता परराज्याच्या लोकांनी हा प्रश्न विचारलेला आहे की महाराष्ट्राची आर्थिक परिस्थिती इतकी खराब झाली आहे का की आपल्यावर भीक मागण्याची वेळ आलेली आहे. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र सगळ्यात जास्त टॅक्स केंद्राला देतो आणि असं असताना आमच्या पैशावर मराठी माणूस जगतो, हे विधान भारतीय जनता पक्षाचे खासदार कसे करू शकतात? आणि महाराष्ट्र भारतीय जनता पक्ष त्यांच्या विधानाशी सहमत आहे का, याचा खुलासा अध्यक्ष महोदय करण्याची गरज आहे. शेवटी हा महाराष्ट्राचा अवमान आहे. त्यांचं झारखंडचं बजेट बोला. झारखंडचे बजेट अध्यक्ष महोदय 1.5 लाख कोटीचं, 1,45,000 कोटीचं. अध्यक्ष महोदय, दादांनी जी पुरवणी मागणी मांडली ती जर त्याला कळली, 57-56 कोटीची एक पुरवणी मागणी आपली असते, त्याचं राज्याचं बजेट 1.5 लाख कोटी नाही, तर इथे एक पुरवणी मागणी आम्ही 56,000 आणि 57,000 कोटी रुपयापर्यंत मांडायला लागलोय. मग कशाच्या जोरावर हा माणूस अध्यक्ष महोदय म्हणतोय, का तो म्हणतोय ते खरं आहे, हे खुलासा करण्याची गरज आहे. माननीय मुख्यमंत्री महोदय म्हणतात, अभिमन्यूजी
की महाराष्ट्र एक नंबरचं राज्य आहे, देशात सगळ्यात जास्त महाराष्ट्रात गुंतवणूक येते असं मुख्यमंत्र्यांचं ऐकून ऐकून पाठ झाले आम्हाला, असं तुम्ही सांगता. मग हा झारखंडच्या जीवावर भारतीय जनता पक्षाचं असं का मत आहे? भाजपचेच मुख्यमंत्री आहेत, मग भाजपचा एक खासदार, तुम्ही दिल्लीत जावा, भाजपची मिटिंग घ्या सगळ्या खासदारांची आणि महाराष्ट्राची प्रगती एकदा अध्यक्ष महोदय सांगा, जर तुम्ही म्हणताय ते खरं असेल तर. अध्यक्ष महोदय, आज खरं म्हणजे पुरवणी मागण्यांच्या अनेक विषय या ठिकाणी 3 विषय आहेत, पण अध्यक्ष महोदय पर्यावरणाचा सगळ्यात पहिल्यांदा मंत्री महोदय पंकजाताई या ठिकाणी येऊन बसल्या, इतर दुसऱ्या खात्याच्या मंत्र्यांपेक्षा, म्हणून पंकजाताईंना लवकर मोकळं करतो. अध्यक्ष महोदय, मोकळा श्वास घेणं हे आपल्या सगळ्यांचा हक्क आहे. अध्यक्ष महोदय, ठाणे जिल्ह्यात भिवंडी तालुक्यात काय झालंय, एक आतकोली नावाचं गाव आहे, मौजे आतकोली, ठाणे महापालिकेचं डम्पिंग ग्राउंड त्या ठिकाणी नेण्याचा घाट घातलाय. ताई, अडचण काही नाही, पण अध्यक्ष महोदय कायदेशीर बाबी तरी पूर्ण करा. स्थानिक ग्रामपंचायतीची परवानगी नाही, प्रदूषण नियंत्रण मंडळाची यांना परवानगी नाही, पर्यावरण विभागाची परवानगी नाही, जिल्हा समितीची परवानगी नाही, तसंच रेटून ठाणे महापालिका हा प्रकल्प करते असा स्थानिकांचा आता आरोप आहे. ठाणे महापालिकेचा प्रश्न सुटला पाहिजे डम्पिंग ग्राउंडचा, त्याच्याबद्दल आम्हाला ठाणे महापालिकेचा हा प्रश्न सोडवलाच पाहिजे. पण बेकायदेशीर एखादी व्यवस्था, स्थानिक स्वराज्य संस्थाच एखादी बेकायदेशीर जर काम करत असेल तर ते गंभीर आहे. पर्यावरण विभागाला डावलून महाराष्ट्रात पंकजाताई कुठंही कचरा टाकता येणार नाही अशी भूमिका तुम्ही खरं घेतली पाहिजे. तुमची मला ईव्ही कार दादा तुम्ही मला पाठवून द्या. ताईंच्यासाठी ईव्ही कार घ्यायलाही तयार आहे. मग कर्जाची व्यवस्था करा, सगळ्या आमदारांना ईव्ही कार घेण्यासाठी स्वतंत्र कर्ज द्यायची व्यवस्था करा कमी व्याजानं. पण अध्यक्ष महोदय, ताई, आपण या ठिकाणी मुंबई नागपूर समृद्धी महामार्ग तिथं होतोय, मुंबई बडोदरा होतोय, बऱ्याच गोष्टी आहेत. अध्यक्ष महोदय, ताईंना माझी विनंती आहे की तो प्रगतिशील असणारा भाग आहे, त्या लोकांचा तिथं विरोध आहे आणि म्हणून त्या लोकांचं म्हणणं जर आपण ऐकलं, तिथं रोजगारावर कुऱ्हाड येईल, बाकीचे प्रश्न आहेत. त्यामुळे हा डम्पिंग ग्राउंडचा प्रकल्प रद्द करण्यासाठी शासन आणि प्रशासनाकडे ते सतत पाठपुरावा करतात. प्रकल्प रद्द करण्यासाठी डम्पिंग विरोधी स्थानिक पंचक्रोशी संघर्ष समिती आतकोली व परिसरातील लोकांची मागणी ही माझ्याकडे आलेली आहे. सरकारने याच्यात लक्ष घालावं अशी माझी विनंती आहे. अध्यक्ष महोदय, या निमित्ताने आणखीन एक महत्त्वाचा विषय आहे, तो म्हणजे सार्वजनिक बांधकाम. माननीय मंत्री महोदयांनी लक्ष दिलं तर मी माहिती त्यांना देईन. आपल्या कार्यालयात, आपल्या डिपार्टमेंटमध्ये 8,000 इंजिनियर्स आहेत, खालून वरपर्यंत 8,000 इंजिनियर आहेत, 6 सचिव आहेत, चीफ इंजिनियर 21 आहेत, AC 78 आहेत, एक्झिक्युटिव्ह इंजिनियर 396 आहेत, असे बरीच संख्या खाली मोठी आहे. पण अध्यक्ष महोदय, 2023 साली राज्य सरकारने एक पायाभूत सुविधांच्या विकासासाठी शासकीय संसाधनाची उभारणी केली. व्यवस्थापन करण्यासाठी MSIDC नावाची कंपनी स्थापन केली. 3 वर्षात हे सरकार त्यांना 11,500 कोटी रुपये देणार आहे. मागच्या वर्षी 2700 कोटी दिले, बजेटमध्ये 1,000 दिले, आत्ता पुरवणी मागणी ती 1,000 कोटी आहेत, म्हणजे 4700 कोटी रुपये दिले. आपली 3 वर्षात, हे दुसरं वर्ष चालू आहे, आपली 3 वर्षात कमिटमेंट 11,000 कोटीची आहे. आपण 30% दिल्यावर 70% लोक बँका त्यात पैसे देणार आहेत. आणि अध्यक्ष महोदय, विधानसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान मागच्या सरकारने काय केलं अध्यक्ष महोदय, तर 38,000 कोटीचे टेंडर काढले. टेंडर काढून फक्त लेटर ऑफ ॲक्सेप्टन्स हे निवडणुकीच्या आधी दिले, फक्त लेटर ऑफ ॲक्सेप्टन्स निवडणुकीच्या आधी दिले. आपणही लाभधारक असाल कदाचित याचे, त्यामुळं हा मुद्दा फार गंभीराने घ्या. त्यांचा मतदारसंघ लाभधारक असेल, ते लाभधारक असू शकत नाहीत.
ते मला ते निर्मळ मनाचे आहेत, त्यामुळे असले लाभ ते घेणार नाहीत. पण अध्यक्ष महोदय, सत्ताधारी आमदारांनी सगळ्यांनी नारळ फोडले, निवडणूक झाल्या, वर्क ऑर्डर काढली गेली. आता कामाचे पैसे 30% महामंडळ, 70% बँक कर्ज घेऊन त्या नारळाने ते नारळ भारी पडले आम्हाला. त्यामुळे अध्यक्ष महोदय, या महामंडळाकडे एवढी कामं करण्याचे स्टाफ आहे का? शेकडो कामं आहेत आणि किती कामं त्यांच्याकडे स्टाफ आहे? एक 4-5 जण तिथं काम करतात. त्यामुळे अध्यक्ष महोदय, बांधकाम खात्याकडे 8,000 कामगार आणि जे महामंडळ कामं देणार आहे त्यांनी काम दिलं ना की एक्झिक्युटिव्ह इंजिनियरने फक्त बघायचं आणि सही करायची. तिथं कन्सल्टंटच नेमलेला आहे. कन्सल्टंट डिझाईन करणार, कन्सल्टंट टेंडर काढणार, कन्सल्टंट काम अलॉट करणार, कन्सल्टंट कामाचा अभ्यास करणार, तपासणार आणि त्याचं बिल फक्त एक्झिक्युटिव्ह इंजिनियरला देणार. एक्झिक्युटिव्ह इंजिनियरला झक मारत सही करण्याशिवाय दुसरा पर्याय राहिलेला नाही. आणि म्हणून महाराष्ट्रात ही जी कामं होणार आहेत ती कामं सुमार दर्जाची व्हायला लागलेली आहेत. हे अध्यक्ष महोदय मला इथं सरकारला सांगणं आवश्यक आहे. अध्यक्ष महोदय, परवा इंद्रायणी नदीवरचा जुना लोखंडी पूल पडला, 4 जणांचा मृत्यू झाला, 52 जणांना यश आलं सुखरूपपणाने वाचवण्यात, पण 51 जण त्यात जखमी झाले. अध्यक्ष महोदय, जुना पूल आहे, 90 साली पुलाचं काम सुरू झालं. आता कमकुवत पूल 1.5 वर्षापासून बंद होता. तिथं यात्रा जत्रा काही पर्यटन काय असेल तर लोक त्याच्यावर जाणार नाही, त्याची काळजी करायला सरकार पूर्णपणाने फेल गेलं. आणि अध्यक्ष महोदय, हा पूल जर बंद झाला तर 8 ते 9 किलोमीटर वळसा लोकांना घालून जावं लागतं. 20-25 मिनिटाचा अर्धा तासाचा प्रवास वाढतो. आणि आता नव्या पुलासाठी 8 कोटी रुपये निधी मंजूर झालाय. टेंडर काढून वर्क ऑर्डर दिले असा दावा आहे. आपण भाषणात सांगा की वर्क ऑर्डर दिली आहे का नाही दिलेली. 11 जुलै 24ला नव्या पुलाच्या कामाची टेंडर कामाला मंजुरी देण्यात आली असं पत्र रवींद्र चव्हाण मंत्री होते त्यांनी रवींद्र भेगडे भाजपचे नेते त्यांना दिलं. 10 जूनला 2025ला काम सुरू करण्याचे आदेश पत्र निघाले. अध्यक्ष महोदय, या सगळ्या गोष्टी तपासल्या तर नागरिकांना दोष देऊन चालणार नाही, प्रशासनाला आणि सरकारलाही दोष द्यावा लागेल. या दुर्घटनेनंतर पर्यटकांना दोषी धरण्यात धन्यता मानण्यापेक्षा आणि स्वतःची कातडी वाचवण्यापेक्षा जबाबदारी घेऊन अध्यक्ष महोदय याचा शहानिशा करा. अध्यक्ष महोदय, धोकादायक पूल हा एक नवीन प्रकार आहे. मी तुम्हाला उदाहरण देतो. आज नागपूरला पूल बांधलाय. आता एक नवीन घटना मी अध्यक्ष महोदय, मंत्री महोदय, आपल्याला उपमुख्यमंत्री महोदय सांगतो. मुख्यमंत्री महोदयांच्या नागपूर शहरात यादव नगर गोलीपुरा येथील नवीन उड्डाण पूल ज्याचं अजून उद्घाटन व्हायचं आहे, आपला पूल रेडी आहे, ज्याचं उद्घाटन व्हायचं आहे, त्याला मोठं भगदाड पडलेलं आहे. अध्यक्ष महोदय, आवाच्या सव्वादारात बांधलेले हे उड्डाण पुलाचा उद्घाटनाच्या आधीच जर भगदाड पडलं अध्यक्ष महोदय तर त्याचा दर्जा काय असेल याचा सरकार आणि जनतेनं विचार करणं आवश्यक आहे. तुम्ही अतिशय प्रामाणिक आणि अतिशय उत्तम मंत्री आहात. बांधकाम खात्याला या मंत्रिमंडळात जे काही चांगले निर्णय झाले त्यात एक तुमचा निर्णय आहे की तुम्हाला हे खातं दिलेलं आहे. त्यामुळे तुम्ही याच्यात लक्ष घाला. आणि माझी विनंती आहे अध्यक्ष महोदय, या ठिकाणी 16,395 पूल बांधकाम विभागाच्या अखत्यारीत आहेत. 4 पूल अति धोकादायक आहेत, 8 पूल धोकादायक आहेत. आता हे अशा सगळ्या गोष्टी व्हायला लागल्या आहेत. तिकडं भिवंडी वाडा महामार्ग ओळखला जातो अध्यक्ष महोदय. काय काय हरीश भाऊ काय म्हणतात साहेब? जुने सदस्य आहे, मंत्री राहिलेले आहे, आम्ही त्यांचा आदर्श होतो, पण बोलण्याच्या वगात त्यांच्या तोंडून एक शब्द रेकॉर्डवर आलेला आहे. कन्सल्टंट नेमलेले आहेत हॅमच्या रस्त्यासाठी आणि झक मारून सही करायला लागते एक्झिक्युटिव्हले. तर हा जो झक मारून आलेला शब्द आहे हा त्याच्यातून वगळण्यात यावा, कारण सिनियर सदस्य आहेत त्यांच्यातून असे शब्द येणं योग्य नाही. म्हणून तेवढी माझा हरकतीचा मुद्दा आहे, ते आपण रेकॉर्डून काढून घेण्यात यावा असा माझा प्रश्न आहे. बोला. मासे मारून झक मारून हा शब्द मी मागे घेतो, पण त्या सगळ्यांना एक्झिक्युटिव्ह इंजिनियरला मासे मारत मारत सह्या कराव्या लागतात. त्यांना इकडं बघायचंच नाही असं ठरलेलं आहे. ठीक आहे, झक मारण्याचा अर्थ मासे मारणं आहे. आणि हा अतिशय मराठी भाषेतला विषय. आता मराठी भाषेचं समर्थन करणंही मुश्किल व्हायला लागले तुमच्या राज्यात. ठीक आहे, काय हरकत नाही. अध्यक्ष महोदय,
मी या ठिकाणी ठाणे ताईंनी मगाशी गेले का फरांदे ताईंनी मगाशी भाषण केलं. भिवंडी वाडा महामार्ग सगळ्यात वाईट रस्ता आहे. भिवंडी वाडा महामार्गावर खड्ड्यामुळं तिथं अनेक वेळा आंदोलन केले, 9 वेळा तिथं आंदोलन झालं, पण काही दुरुस्ती नाही. अनेक खड्डे पडले आहेत. पालघर जिल्ह्याला जोडणारा हा महत्त्वाचा रस्ता आहे अध्यक्ष महोदय. 2019 पासून आत्तापर्यंत गेल्या 6 वर्षात सार्वजनिक बांधकाम विभागाने या रस्त्यावर 150 ते 200 कोटी रुपये खर्च केले. एक जिजाऊ कन्स्ट्रक्शन आणि मयूर कन्स्ट्रक्शन यांनी रस्ताच योग्य बांधला नाही, त्यामुळं प्रचंड गैरसोय झाली. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी कोकणातही तसं उदाहरण आहे आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय बऱ्याच ठिकाणी आता तडे गेलेल्याची यादी मंत्री महोदयांना हळूहळू खालनं येत असेल अशी अपेक्षा करतो. आता समृद्धी महामार्ग बांधलाय, 10 जिल्ह्यातून जातो, सगळं वर्णन त्याचं आपल्या सगळ्यांना माहिती आहे. अध्यक्ष महोदय, परवा उद्घाटन मधल्या काळात झालं. काही तासात उद्घाटन झाल्यावर संभाजीनगरला माळीवाडा इथं समृद्धी महामार्गाचा पुलाचा मोठा स्लॅब पडला, भगदाड पडलं. अध्यक्ष महोदय, 1.5 वर्षात एवढे पैसे आपण खर्च केलेले आहेत. त्या पैशाचं काय झालं ह्याची चर्चा आम्ही करायचं बंदच केलेलं आहे. पण अध्यक्ष महोदय, स्लॅब कोसळल्याने काही भागात भेगा पडलेल्या असलेले पण चित्र अध्यक्ष महोदय आहे आणि म्हणून MSRDC MMRDA यांच्या कामाचे दर्जा घसरलेला आहे. लोक फार खाजगीत बोलतात, जाहीरपणाने बोलायचं कुणाचं धाडस अलीकडं झालेलं नाही. पण नाही बरंच आहे अध्यक्ष महोदय. तुम्ही असं कसं हो? मी माझ्या पक्षाच्या वतीनं मी कदाचित एकटाच बोलणार आहे. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, 4-5 कंपन्या एवढ्या लाडक्या झालेल्या आहेत, तुम्हाला येऊन भेटल्यात की नाही अजून माहीत नाही, पण 4-5 कंपन्यांनाच महाराष्ट्रातली कामं मिळतात. मधल्या काळात एवढी कामं दिली, एक 10-12 महामार्ग केले. अध्यक्ष महोदय, भूमी अधिग्रहण केलेलं नाही, पर्यावरणाच्या परवानग्या पंकजाताईंना तर विचारतच नाही हे सरकार. पंकजाताई पर्यावरण विभागाच्या परवानग्या न घेता अनेक ठिकाणी कामं चालू आहेत. आणि अध्यक्ष महोदय, या ठिकाणी गौण खनिजाचं देखील बेकायदेशीर उत्खनन करण्यात येतं. बोला. चालू आहे. अध्यक्ष महोदय, माझी नवीन सदस्याच्या वतीने आपल्याला विनंती आहे. आमच्या गावचे पाटील आहेत, अनुभव आहे, परंतु दादा नवीन सदस्यांना फक्त 2 ते 3 मिनटं बोलायला देतात आणि सिनियर सदस्यांना 45 मिनटं 48 मिनटं 1-1 तास बोलायला देतात. हा अन्याय आहे. हा नवीन सदस्यांवरती अन्याय आहे. आमची विनंती आहे, गावचे पाटील आहेत, आपण दादा आहात, आमचे मोठे बंधू आहात, आपल्याला वेळ जास्त घ्या, परंतु लहान भावावरती लक्ष ठेवा. आम्हाला कमी 10-10 मिनिटं तर द्या, वेळेचं नियोजन करण्यात यावं, एवढी माझी एक आपल्याला विनंती आहे. लांडे साहेब, आता बघा आपल्याला 5:30ला गिलोटीन आहे. 5:30 पर्यंत जेवढे लोक बोलता येईल अध्यक्ष महोदय, प्रत्येकाने टू द पॉइंट मांडले तर सर्वांचा बोलता येईल, हा प्रयत्न करूया. थोडं अडचणीचं आहे मी बोलतोय ते, पण आता थोडा वेळ ऐका. अध्यक्ष महोदय, मध्ये सुप्रीम कोर्टाने यांचं एक टेंडर रद्द केलं. मुंबईतील 6,000 कोटीचा एलिव्हेटेड रोड, 8,000 कोटीचा LNTचे, सगळ्यांना माहिती आहे LNTचे दर कमी होते, त्यांना रिजेक्ट केलं. एक शेवटी सुप्रीम कोर्टात लोक गेली. अध्यक्ष महोदय, याचाही विचार सरकारने करण्याची गरज आहे. बांधकाम खात्यामध्ये असे अनेक विषय आहेत. आता मधल्या काळामध्ये अध्यक्ष महोदय, या ठिकाणी अशा अनेक गोष्टी झालेल्या आहेत की ज्यामध्ये लोकांना असं वाटतं की या ठिकाणी अध्यक्ष महोदय, काल परवा नांदेड जिल्ह्यातील बिलोली तालुका येथे एका युवकाने नवीन डांबरी रस्ता हाताने डांबर काढलं, खाली ओली माती होती. हे क्वालिटी पूर्णपणाने राज्यात घसरलेली आहे, हे या ठिकाणी सांगतो. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी नगर विकास विभागाची देखील अशीच कहाणी आहे. सगळ्यात जास्त पोटेन्शियल असणारं खातं आता महाराष्ट्रात नगर विकास समजलं जातं. आणि अध्यक्ष महोदय, आपल्या 100 दिवसात अध्यक्ष महोदय 7 कलमी कृती आराखड्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिला होता. 100 दिवसात काही डिपार्टमेंट त्यांनी नापास केले, त्यात नगर विकास खातं अध्यक्ष महोदय नापास झालं. ट्विटरवर पण ते सगळं त्यांनीच टाकलेलं मुख्यमंत्र्यांनी. अध्यक्ष महोदय,
मला या ठिकाणी सांगितलं पाहिजे की पुरवण्या मागण्यामध्ये मनपा क्षेत्रातील मूलभूत सोयींच्यासाठी विशेष अनुदान म्हणून नगर परिषदांना 1500 कोटी रुपये बाब क्रमांक 88 द्वारे दर्शवली होती. उपमुख्यमंत्री परवा दौऱ्यावर होते, म्हणजे त्यांना ठाण्याहून भिवंडीला जायचं होतं. अध्यक्ष महोदय, स्वतः उपमुख्यमंत्री त्यांच्या खात्याचं डिपार्टमेंट हेलिकॉप्टरने गेले का? तर अध्यक्ष महोदय, भिवंडीकडे जाणारा रस्ता अत्यंत खराब झालेला आहे, प्रचंड ट्रॅफिक असतं, म्हणून माननीय उपमुख्यमंत्र्यांना शेवटी अध्यक्ष महोदय हेलिकॉप्टरने जावं लागतं. म्हणजे हा मेसेज आहे की काय पद्धत आपल्या राज्यात रस्त्यांची परिस्थिती निर्माण झालेली आहे. अध्यक्ष महोदय, या महाराष्ट्रात मुंबई शहरात उपनगरात अंधेरी येथे गोखले पूल आणि विक्रोळी येथे पूल झाल्यानंतर लोकांना वाटलं की आता कर्नाक पूल पण सुरू होईल. कर्नाक पूल तयार झालाय, पण 10 जूनला उद्घाटन करणार होते, पण जुलै महिना उजाडला तरी अध्यक्ष महोदय मुंबईतला कर्नाक पूल कुणीतरी पाहुणा भेटावा म्हणून अध्यक्ष महोदय कर्नाक पूल अजून उद्घाटित झालेला नाही. म्हणजे लोकांच्यासाठी नाही, तुमच्या वेळेसाठी सगळं थांबलेलं आहे अध्यक्ष महोदय. यामुळं अध्यक्ष महोदय, नागरी पायाभूत सुविधा UIDF मध्ये राष्ट्रीय आवास बँकेकडून प्राप्त कर्ज नागरी स्थानिक संघटना वितरित करणे 1500 कोटी, याला जोडून मी अध्यक्ष महोदय एक विषय मांडतो. पंतप्रधानांचं स्वप्न होतं 24 सालापर्यंत सगळ्यांना घर द्यावं. अध्यक्ष महोदय, सिडकोने टेंडर काढलं, सोडत काढली 26,000 घरांची, पण अध्यक्ष महोदय खाजगी किमती एवढ्या आता सिडकोच्या घरांच्या किमती झालेल्या आहेत. 25 लाखापासून 97 लाखापर्यंत सिडकोची घरं असून अल्प उत्पन्न गट आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी ते परवडत नाहीत अशी परिस्थिती अध्यक्ष महोदय आज झालेली आहे. अध्यक्ष महोदय, 28 विभागापैकी या पुरवणी मागण्यात 8 विभागांनी सर्वात मोठ्या पुरवणी मागण्या जाहीर केलेल्या आहेत. त्यात नगर विकास विभागाने 15,465 कोटीच्या पुरवणी मागण्या काढलेल्या आहेत. अध्यक्ष महोदय, म्हणजे 26-27% पैसे फक्त नगर विकास विभागाला दिलेले आहेत. आणि अध्यक्ष महोदय, तुमच्या सरकारची 89,90,000 कोटी रुपयाचे पैसे पेंडिंग आहेत, म्हणजे तुम्ही बिलं थकवलेली आहेत. जर अध्यक्ष महोदय एवढे पैसे असतील, नुसत्या नगर विकास खात्यातच 1700 कोटी रुपये थकलेले आहेत, मग अध्यक्ष महोदय बांधकाम खात्यामध्ये 80,000 कोटीचं पेंडिंग आहे. मी मगाशी सांगितलेले पुरवणी मागण्या आतापर्यंत दिलेल्या 27,000, 24,000, 23,000 कोटीची तरतूद झालेली आहे. अध्यक्ष महोदय, 80,000 कोटी रुपयेचे लायबिलिटी सरकारने अंगावर घेतलेली आहे. MSRDCची लायबिलिटी तर 2-3 लाख कोटी रुपयापर्यंत गेलेली आहे. MSRDC MMRDAचा विषय वेगळा आहे. मी माननीय अर्थमंत्र्यांना विनंती करेन की अर्थमंत्री महोदय, संपत आलं, अर्थमंत्री महोदयांनी आढावा घ्यावा. MSRDC वर किती बोजा आहे, किती लायबिलिटी आहे, MMRDA वर किती बोजा आहे, किती लायबिलिटी आहे. MMRDA संस्थेत कधीच लायबिलिटी बोजा नसायचा, पण अध्यक्ष महोदय आता सरकारने MMRDAच्या पैशातून लिव्हरेज करून अधिक पैसे उभा करून वेगवेगळी कामं केली आहेत. कामं करायला विरोध नाही, पण खिशात पैसे नसताना अध्यक्ष महोदय टेंडर काढण्याची प्रवृत्ती आहे. मी शेवटचा मुद्दा मांडतो. जालना नांदेड समृद्धी महामार्ग होतोय, एकूण 179 किलोमीटरची लांबी आहे. परभणीत 4 तालुके, नांदेड जिल्ह्यातला 1 तालुका, जालन्यात 3, 87 गावातून महामार्ग जाणार आहे वगैरे वगैरे. 14,000 कोटी रुपये एवढा खर्च होता, आता तो वाढून 22,000 कोटी झालाय. अधिसूचना निघून 4 वर्षे झाली अध्यक्ष महोदय, पण शेतकऱ्यांना अजून मोबदला मिळालेला नाही. अध्यक्ष महोदय, शेतजमिनीचं मूल्यांकन 2017 पासून वाढलेले नसल्याने आता मिळणाऱ्या मावेजामध्ये व बाजारभावामध्ये खूप मोठी तफावत आहे. मूल्यांकन करत असताना त्या गावातील खरेदी खताची सरासरी काढून सर्वात जास्त किमतीचे खरेदी खत ग्राह्य धरलं पाहिजे. 18 ते 21 या 3 वर्षात 10% प्रतिवर्षी वाढ, याप्रमाणे वाढ देऊन मोबदला द्यावा अशी त्यांची मागणी आहे. मागच्या झाडांच्यासाठी देखील कोविड काळात वेगळे दर, डाळिंबाला 3400, सीताफळ 750, आंबा 8 ते 10,000 कमी करण्यात आलेलं होतं, आता ते वाढवलं पाहिजे. जुने मुंबई नागपूर समृद्धी महामार्गात द्राक्ष फळझाडास 11,900, डाळिंबाला 17 ते 18,000 रुपये झाड देण्यात आलेलं होतं. अध्यक्ष महोदय, जसं त्या समृद्धी मार्गात काम होतं तीच पद्धत या जालना जिल्ह्यातल्या होणाऱ्या रस्त्यावर द्यावी अशी आमची मागणी आहे. महामार्गाची अधिसूचना 21 मध्ये निघाली, अवॉर्ड 24 ते 25, म्हणजे 4 वर्ष उशिरा तयार होतंय. विहीर, घरे, गोटे, सिंचनाचे साहित्य खर्चामध्ये प्रचंड वाढ झाली आहे. त्यामुळं मोबदला व बाजारभाव यात खूप मोठी तफावत आहे.
मूल्यांकन हे मनरेगाच्या विहिरीच्या मंजूर खर्चापेक्षाही कमी निघत आहे. मूल्यांकन चालू वर्षाच्या दराने करावं अशी मागणी या ठिकाणी मी अध्यक्ष महोदय करतो. एकंदरच सरकारचा कारभार हा शंकास्पद आहे. प्रचंड यांच्या डोक्यावर बिलं आहेत. फार मोठ्या प्रमाणात अध्यक्ष सगळ्या आमदारांची कामं पूर्ण करायची असतील तर 2 वर्ष नवीन काम घेता येणार नाही. खाजगीतली माहिती आहे, तुम्ही सेक्रेटरीला विचारा. 2 वर्ष नवीन कामं हे घेऊ शकत नाहीत. का तर विधानसभेच्या आधी जे एवढे कमिटमेंट झाले आहेत त्या फार मोठ्या झालेल्या आहेत आणि म्हणून 56,000 कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे. यांनी दिलेली पैसे जर द्यायचे असतील तर 1 लाख कोटी रुपयाची तरतूद देखील अपुरी ठरली असती आणि 56,000 मागचे 45,000 कोटी मला वाटतं दादांसारखा निष्णांत अर्थमंत्री हा पुरवणी मागण्या डिसेंबरला नवी मागण्या करणार नाही आणि एक पहिलं अधिवेशन जाईल की कोणती पुरवणी मागणी महाराष्ट्र सरकारने दिली नाही तर भातखळकर सारख्या प्रामाणिक भारतीय जनता पक्षाच्या घरात बसलेल्या कार्यकर्त्याला समाधान आणि आनंद होईल. धन्यवाद. माननीय सदस्य रमेश बोरनारेजी. अध्यक्ष महोदय, 2025-26च्या पुरवणी मागणीवरती मला या ठिकाणी आपण बोलण्याची संधी दिली. मी या ठिकाणी आपल्याला धन्यवाद देतो. अध्यक्ष महोदय, नगर विकास बाब क्रमांक 81, पान क्रमांक 51, सार्वजनिक बांधकाम विभाग बाब क्रमांक 115, पान क्रमांक 73, पर्यावरण बाब क्रमांक 283, पान क्रमांक 218. अध्यक्ष महोदय, सर्वप्रथम या ठिकाणी मी माझ्या वैजापूर विधानसभा मतदारसंघाला या वर्षाच्या पुरवणी मागणीमध्ये सर्वज्ञ अष्टशताब्दी मार्ग मंजूर केल्याबद्दल या राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब, सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब आणि सन्माननीय उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजितदादा पवार साहेब आणि सार्वजनिक बांधकाम विभागाचे मंत्री आदरणीय शिवेंद्रराजे भोसले साहेब यांना या ठिकाणी मी मतदारसंघाच्या वतीने या ठिकाणी धन्यवाद देणार आहे. अध्यक्ष महोदय, पुरवणीवर चर्चा करत असताना खऱ्या अर्थाने मी या सरकारचं अभिनंदन करील का आम्हाला छत्रपती संभाजीनगर पासून तर भिवंडीपर्यंत जवळजवळ 4 घंटे त्या ठिकाणी लागायचे, परंतु आज माझा वैजापूरमधून तर भिवंडीपर्यंत येण्यासाठी फक्त 2 तासाचं अंतर त्या ठिकाणी मला पूर्ण करावं लागतं. एक अत्यंत चांगला मार्ग, समृद्धी महामार्ग त्या ठिकाणी तयार झाला आणि या सरकारचं अभिनंदन त्या ठिकाणी मी करतो. परंतु माझ्यापूर्वी सन्माननीय सदस्यांनी त्या ठिकाणी मनोगत व्यक्त करताना सांगितलं का समृद्धी महामार्ग झाला, परंतु खऱ्या अर्थाने मंत्रालय असेल, विधान भवन असेल, इकडे येण्यासाठी तिथून पुढे 3 घंट्याचा अवकाश त्या ठिकाणी लागतो आणि म्हणून समृद्धी महामार्गापासून अटल सेतूपर्यंत जर तो महामार्ग जर पूर्ण जर झाला, ओव्हरब्रिजचे कामं जर पूर्ण जर झाले तर नाशिक असो, छत्रपती संभाजीनगर असो, संपूर्ण मराठवाडा असो, आमचं ते अंतर त्या ठिकाणी कमी होईल आणि म्हणून ते काम त्या ठिकाणी करावं. अध्यक्ष महोदय, सार्वजनिक बांधकाम विभागावर बोलत असताना प्रामुख्याने एका गोष्टीची या ठिकाणी मी चर्चा करणार आहे. अध्यक्ष महोदय, मी आध्यात्मिक क्षेत्रामध्ये वाढलेला एक माळकरी आमदार आहे आणि प्रत्येक वेळेस त्या ठिकाणी दिंडीला जाण्याचं भाग्य तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने त्या ठिकाणी मला प्राप्त होत आहे. मी वेळेस दिंडीमध्ये गेलो अध्यक्ष महोदय, नगर पासून तर जातेगाव पर्यंत 90 किलोमीटरचं अंतर अक्षरशः 1-1.5 तासामध्ये त्या ठिकाणी आपण पूर्ण करतो, परंतु जातेगाव पासून करमळा आणि करमळ्यापासून टेंभुर्णीपर्यंत जात असताना अध्यक्ष महोदय अक्षरशः दिंडीचा काळ आहे, दिंडी त्या ठिकाणी जाते आणि म्हणून ते अंतर त्या ठिकाणी 50-60 किलोमीटर अंतर कापायला जवळजवळ 4-5 घंटे त्या ठिकाणी लागतात आणि म्हणून मी आपल्याला विनंती करणार आहे अध्यक्ष महोदय, का दिंडीचा मार्ग आहे
आणि जातेगावपासून करमळा आणि करमळापासून तर टेंभुर्णीपर्यंत आपल्या सोलापूर हायवेपर्यंत जर खऱ्या अर्थाने तो 4 पदरी लाईन तर त्या ठिकाणी पूर्ण जर झाली तर दिंडीसाठी आणि संपूर्ण भक्त मंडळासाठी अत्यंत चांगलं काम त्या ठिकाणी होणार आहे. आणि म्हणून मी आपल्याला या मार्फत विनंती करणार आहे. अध्यक्ष महोदय, वैजापूर विधानसभा मतदारसंघामध्ये गोदावरी नदी आहे आणि या गोदावरी नदीवरती राज्यमार्ग 216 श्रीरामपूर वैजापूर लासूर गंगापूर असा मार्ग त्या ठिकाणी जातोय. आणि या नदीवर 216 वरती 2013ला एक 13 कोटीचा पूल त्या ठिकाणी मंजूर झाला. अध्यक्ष महोदय, अजून ते काम त्या ठिकाणी अपूर्ण अवस्थेमध्ये. पुलाचं काम झालं, दोन्ही बाजूला पोच रस्ते त्या ठिकाणी बाकी आहे, दोन्ही बाजूचं भूसंपादन त्या ठिकाणी बाकी आहे. मग अध्यक्ष महोदय, या पुरवणी मागणीमध्ये मी आपल्याला विनंती करणार आहे, सार्वजनिक बांधकाम मंत्री या ठिकाणी बसलेले आहे का या गोदावरी नदीवरती 216चा जो पूल त्या ठिकाणी पूर्ण झाला, खऱ्या अर्थाने त्याच्या दोन्ही बाजूचं डांबरीकरण होणं त्या ठिकाणी अपेक्षित आहे. आणि जवळजवळ 3 जिल्ह्याला हा 216 मार्ग त्या ठिकाणी जोडला जातो आणि म्हणून ते काम लवकरात लवकर त्या ठिकाणी मंजूर करावं अशी या ठिकाणी विनंती करतोय. अध्यक्ष महोदय, वैजापूर विधानसभा मतदारसंघ आणि श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघ हा जोडून असल्या कारणाने आमच्या गोदावरी तीराचे बरेच विद्यार्थी त्या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्रामध्ये मग पुंतंब असेल, श्रीरामपूर असेल, शिर्डी असेल, कोपरगाव असेल या ठिकाणी शिक्षण घेण्यासाठी त्या ठिकाणी जातात. परंतु अध्यक्ष महोदय, डोनगाव बापताऱ्याच्या या ठिकाणी खऱ्या अर्थाने आम्हाला एका गोदावरी नदीवरील मोठ्या पुलाची त्या ठिकाणी गरज आहे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, त्या ठिकाणी मी विनंती करणार आहे का जर तो पूल जर त्या ठिकाणी बापतारा डोनगावच्या परिसरामध्ये जर झाला तर आमच्या विद्यार्थ्याची सोय होईल, आमचा प्रवास शिर्डीकडे जाणारा आम्हाला सोयीस्कर त्या ठिकाणी होईल. आणि त्या पुलाची मागणी अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी मी करतोय. अध्यक्ष महोदय, वैजापूर छत्रपती संभाजीनगर पासून जवळ 70-75 किलोमीटरचं अंतर आहे. वैजापूर यासारख्या ठिकाणी खऱ्या अर्थाने चांगलं PWDचं गेस्ट हाऊस होणं त्या ठिकाणी अपेक्षित आहे. 2 ठिकाणच्या माझ्या जागा आहे. अनेक वर्षापासून आम्ही मागणी करतोय का रोटेगावला एक ऑफिस आहे आणि शिवर बंगल्यावरती एक त्या ठिकाणी ऑफिस आहे. परंतु त्या ठिकाणी जर गेस्ट हाऊस जर बांधलं तर त्या ठिकाणी अत्यंत काम चांगलं त्या ठिकाणी होईल. अध्यक्ष महोदय, या मागणीमध्ये मी खऱ्या अर्थाने MDRचा विषय त्या ठिकाणी महत्वाचा घेणार आहे का MDR जिथं जिथं असतील, मग माझं करंजगाव ते धोंदलगाव असेल, खंडाळा ते परसोडा असेल, तर MDRचा अंतर रुंदी ही 3.75 ही त्या ठिकाणी इथून पुढे न घेता 5.5 मीटरचा MDR त्या ठिकाणी जर झाला तर तो रस्ता प्रवासासाठी अत्यंत सोयीस्कर त्या ठिकाणी होतो. आणि म्हणून इथून पुढचे MDR जेवढे तुम्ही आदेश त्या ठिकाणी पारित करशाल तेव्हा 5.5 मीटरची MDR त्या ठिकाणी करणं त्या ठिकाणी अपेक्षित आहे. ही आपल्याला प्रामुख्याने त्या ठिकाणी विनंती करतोय. अध्यक्ष महोदय, नगर विकासाचा जर प्रामुख्याने या ठिकाणी विचार जर केला तर मी आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबांचं त्या ठिकाणी अभिनंदन करील का 2-2.5 वर्षामध्ये माझ्या वैजापूर गंगापूर विधानसभा मतदारसंघामध्ये वैजापूर ही नगरपालिका आहे, परंतु वैजापूरच्या नगरपालिकेमध्ये जिथं पाहावं तिथं कॉन्क्रिटीकरण हे संपूर्ण आम्ही 2 वर्षात त्या ठिकाणी केलं. परंतु अध्यक्ष महोदय, या पुरवणी मागणीमध्ये मी आपल्याला विनंती करणार आहे का गेल्या अनेक वर्षाचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे. पाणी अशुद्ध आहे, फिल्टरचं पाणी वैजापूर शहराला त्या ठिकाणी मिळत नाही. आणि म्हणून मी विनंती करील का वैजापूर शहराला एक चांगला फिल्टर प्लॅन्ट आणि वैजापूर शहराला कंटिन्यू त्या ठिकाणी जर घोयगावचं पाणी जर कमी जर आलं आमच्या नाशिककडून तर आम्हाला एक टँक त्या ठिकाणी जर उपलब्ध जर करून जर दिला तर त्याची मागणी प्रामुख्याने यामध्ये त्या ठिकाणी मी करणार आहे. अध्यक्ष महोदय, अग्निशामक गाड्याचा विचार जर केला तर बऱ्याच नगरपालिकेमध्ये या गाड्या उपलब्ध आहे फायरच्या, परंतु त्या नगरपालिकेमध्ये गाड्या उपलब्ध आहे परंतु स्टाफची पूर्तता त्या ठिकाणी नाही. आणि मग स्टाफच्या भरतीची परवानगी तात्पुरत्या स्वरूपामध्ये त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने आपण देण्याची या प्रसंगी विनंती करणार आहे. स्वच्छता कामगाराची तात्पुरती भरती करावी. आपण आता जर पाहिलं तर 14व्या 15व्या वित्त आयोगामधून स्वच्छता कामगाराची भरती त्या ठिकाणी आपण करतोय, त्याला 10,000 15,000 रुपये महिना त्या ठिकाणी देतोय. परंतु याच्याऐवजी जर आपण सरकारकडूनच त्या ठिकाणी तात्पुरती भरती जर त्या ठिकाणी जर केली
तर अनेक नगरपालिकेमध्ये त्या ठिकाणी अस्वच्छ कारभार त्या ठिकाणी दिसतोय. रस्त्यावरती घाण आहे, मार्केटमध्ये घाण आहे, आणि म्हणून जर ती कमी करायची असेल तर स्वच्छता कामगाराची तात्पुरती का होईना परंतु त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने आपण भरती करण्याची परवानगी त्या ठिकाणी द्यावी. अध्यक्ष महोदय, मागील अधिवेशनामध्ये मी चर्चा केली होती का वैजापूरची नगरपालिका जुनी नगरपालिका आहे, परंतु अद्यापर्यंत या नगरपालिकेला प्रशासकीय इमारत त्या ठिकाणी नाही, आणि प्रशासकीय इमारत आम्हाला त्या ठिकाणी द्यावी अशी त्या ठिकाणी विनंती करतो. आणि अध्यक्ष महोदय, शेवटचा विषय का नारंगी सारंगी एक मोठा प्रकल्प आमच्या वैजापूर शहरामध्ये. वैजापूर शहरामधून दोन्ही नद्या त्या ठिकाणी वाहत आहे नारंगी सारंगी, परंतु अस्वच्छतेचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणामध्ये. आणि म्हणून दोन्ही बाजूला संरक्षण भिंती जर त्या ठिकाणी जर झाल्या तर नारंगी सारंगीचा अस्वच्छतेचा मोठा विषय त्या ठिकाणी निकाली निघणार आहे, आणि आपण तेही काम त्या ठिकाणी पूर्ण करावं. आणि शेवटचा मुद्दा आहे अध्यक्ष महोदय का वैजापूर शहरामध्ये अपूर्ण घराची संख्या खूप मोठी आहे, आणि म्हणून ते घरं त्या ठिकाणी ज्या ज्या योजनेत असतील त्या योजनेमधून त्या ठिकाणी पूर्ण कराव्या अशा पुरवणी मागणीमध्ये त्या ठिकाणी मी हे करतोय. आणि खऱ्या अर्थाने काही सदस्यांनी सांगितलं का सर्वांना बोलण्याची संधी द्यावी, आणि म्हणून लवकरात लवकर मी या ठिकाणी आटोपतो घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हरी. धन्यवाद. सन्माननीय सदस्य श्री विकास ठाकरे. नगर विकास खात्याच्या बाब क्रमांक 88 पृष्ठ क्रमांक 55 वर मी बोलणार आहे. अध्यक्ष महाराज, आपण पाहत असाल 2 दिवसापासनं इलेक्ट्रॉनिक मीडियावर फक्त नागपूर दिसत आहे. नागपूर पाण्यात डुबलेलं दिसत आहे. नागपूरच्या 6ही मतदारसंघातलं एरिया दाखवते. कालपासून मी पाहून झालो. रात्रभर लोकांनी झोपू नाही दिला आहे की घरात पाणी शिरलं आहे, अन्नधान्य चाललं आहे वाहून. मला वाटतं की या नागपूर शहरामध्ये 15 वर्ष महानगरपालिका, केंद्राचे 10 वर्षाचे मंत्री, राज्याचे मुख्यमंत्री आणि त्यांच्या विविध कार्यक्रमांमधले दावे की 1 लाख कोटीचे कामं केले आहे. मग या 1 लाख कोटीचे कामं केल्यानंतर ही नागपूरची परिस्थिती काय अशी आहे, हा एक संशोधनाचा विषय आहे. अध्यक्ष महोदय, मागच्या पावसाळ्यामध्ये आपण पाहिलं असेल की लोकांच्या कार पाण्यात नाल्यात वाहून गेल्या. एका घरच्या 4-4, 5-5 कार निकामी झाल्या. लोकांचं सामान वाहून गेलं. आणि तुम्हाला माहीत आहे, तुम्ही तिथलेच रहिवासी आहात, तुम्ही पाहिलेलं आहे. तुमची कार डुबली होती, तुमच्याही तिथे राटे कॉलनीमध्ये पाणी गेलं होतं. मला वाटतं की जर आपण एवढ्या 1 लाख कोटी रुपयाचे दावे करत आहोत की आम्ही 1 लाख कोटी रुपयाचे विकास कामं केली, आता आम्हाला मतं मागायचीच गरज नाही, तसेच लोक देतील. परंतु कालचं जे चित्र पाहिलं ताजं लोक हलाखीच्या परिस्थितीत आहे. अजून हा पाऊस 2 दिवस नाही उघडला ना तर या नागपूर शहराचा पूर्ण सत्यानाश होणार आहे. याला जबाबदार कोण आहे? आम्ही लोक तर जबाबदार नाही आहे. 15 वर्ष महानगरपालिका, केंद्रीय मंत्री, सगळे मंत्री. आणि अशा परिस्थितीत या नागपूर शहरातील लोकांना न्याय कोण देणार आहे? 1 वर्षाआधी ज्या लोकांचं नुकसान झालं, म्हणजे 25 वर्ष मेहनत करून जी मालमत्ता जमवली ती पाण्यात वाहून गेली, त्याचा मोबदला सरकारने दिलाच नाही. 10,000 रुपये तो गाळ साफ करायलाच लागतो त्यांच्या घरचा. आणि आता हे पुन्हा नवीन संकट. त्याचं उत्तर शासनाजवळ काय आहे? मागचा पावसाळा झाल्यानंतर आम्ही नाग नदी, पिली नदी, पोरा नदी या नद्यांचं रुंदीकरण करणं, याची सफाई करणं यासाठी राज्य शासनानं पैसे दिले. 1 वर्षात काय काम केलं? जर 1 वर्षात हे काम झालं असतं अध्यक्ष महोदय तर काल परवा ही स्थिती नसती आली. आणि आता समोर काय होणार आहे? पावसाळा अजून बाकी आहे. नागपूर शहरात आताच 8 दिवस झाले पाऊस सुरू झाला. तर या विकासाच्या नावाने मला वाटते की जे कंत्राट काढले गेले होते त्याची कामं झाली की नाही, की ते कामं न होताच बिलं उचलले. जर कामं झाली असती, नद्या साफ झाल्या असत्या तर लोकांच्या घरात पाणी नसतं शिरलं. हे
याचाच अर्थ की हे कुठेतरी निकामी ठरलेलं आहे प्रशासन. आणि जर या प्रशासनावर कोणाची पकडच नसेल, इतके वजनदार लोक नागपूर शहरामध्ये आहे, जर प्रशासकीय अधिकारी यांच्या काबूमध्ये नसेल तर आता कोणाजवळ सांगावं हे शहरातल्या जनतेनी? हा मोठा प्रश्न आहे. आणि म्हणून मला माझी शासनाला विनंती आहे की मागच्या वर्षी आपण किती पैसे दिले, त्याची काय कामं झाली याचं ऑडिट करावं. आणि या वर्षी ही परिस्थिती का आली? कारण की मागच्या वर्षी या सभागृहात चर्चा झाली असताना या पावसाळ्यामध्ये अशी परिस्थिती येणार नाही अशी ग्वाही देण्यात आली होती, परंतु परिस्थिती तशीच आहे, जनता पाहून झाली आहे. म्हणजे मला नाही, शहरातल्या सगळ्याच आमदारांना लोक झोपू नाही देऊन झाले आहे. हे कृष्णाभाऊ बसले यांच्या एरियात खूप पाणीच पाणी आहे, टी व्हीवर पाहून झालो मी. तर ही परिस्थिती का आली? जर आम्ही विकासाची कामं करत आहात तर मग हे काम का बरं झालं नाही? अध्यक्ष महोदय, महानगरपालिका ही प्रशासकीय आहे, प्रशासक चालून आलाय 3 वर्षापासून. या प्रशासकावर कोणाचं नियंत्रण आहे का? हे तर झालं पावसाची स्थिती. परंतु कचरा नागपुरातला AG इन्व्हायरो, BVG या कंपन्या कचऱ्याचं संकलन करत नाही. 5 वर्ष द्यायला त्यांना कचऱ्याचं काम दिलं आहे. मला माहीत आहे की गडकरी साहेब, फडणवीस साहेब, सगळे आमदार लोक मिटिंग झाली, तिथे आयुक्तांना सांगितलं की यांचा कंत्राट रिन्यू करू नये. पण माहीत नाही, त्याला काढतच नाही. अजून कुठून वरून आशीर्वाद आहे का त्याला? तर त्या कचऱ्यामुळे त्याची अनियमितता सगळ्या नगरसेवकांनी पकडली तिथल्या. त्या कचऱ्यामुळे रोगांचे प्रमाण वाढलेले आहे. आणि अशा परिस्थितीत जर नागपूरकर जगत असतील तर मग या राज्याची काय हालत आहे हे तुम्ही सांगा मला. अध्यक्ष महोदय, दुसरा प्रश्न आहे की अनियमित बांधकामाच्या नावावर ज्यांनी नकाशा मंजूर नाही केला किंवा अतिक्रमण केलं तर त्याचं बांधकाम कॉर्पोरेशन सामान्य माणसाचं तोडून आली आहे. परंतु सरकारी जागेवर पंजाबराव कृषी विद्यापीठाची जागा, मापसूची जागा, PWDची जागा, याच्यावर लोक व्यावसायिक धंदे करून झाले, इमारती बांधून झाले, हॉल बांधून झाले, बंगले बांधून झाले. त्यांच्या नकाशाची महानगरपालिका परवानगी घेते का? तर हे सगळे भूमाफिया कोणी पोचलेले आहे? हा प्रश्न नागपूरच्या जनतेपुढे अध्यक्ष महोदय. आणि या परिस्थितीत जर नगरविकास खात्याने लक्ष नाही दिलं तर नगरविकास खात्याचं अजून एक काम आहे की पंजाबराव कृषी विद्यापीठाच्या जागावर एका इस्मानी 2 बंगले बांधले, खोटे कागदपत्र जमवले. नगरविकास खात्याने त्याला स्टे दिला. नगरविकास खात्याला हे तर माहिती पाहिजे की ही जागा शासनाची आहे, याच्यावर कोणी घर बांधणं गुन्हा आहे. तर या अशा सगळ्या जागा गिळंकृत करून मोठमोठे पांढऱ्या कपड्यातले भूमाफिया या नागपूर शहरामध्ये आहे. आणि जर इतकं सगळं सरकार, केंद्रातलं, राज्यातलं, स्थानिक स्वराज्य संस्थेतलं असून जर कोणी ते काढू नसेल शकत तर याचा जबाबदार कोण, याचा हिशोब सरकारला द्यावा लागेल. अध्यक्ष महोदय, आज आपण पाहतो की आपण एक नवीन MSIDC बनवली. ब्रिजेश दीक्षित साहेब आमचे जे मेट्रोचे संचालक होते आता ते MSIDC मध्ये आहे. जर शासन कुठलाही प्रकल्प उभारत असेल, आमचा कुठल्या विकासाच्या कामाला विरोध नाही, पण कुठलेही काम करत असताना जे नियम सामान्य जनतेसाठी लागू आहे ते याच्यासाठी लागू आहे. एखाद्या जागेवर जर रिझर्वेशन असतील तर ते न हटवता, मॅप सँक्शन न करता तुम्ही टेंडर काढता, काम चालू करता. मग हे सगळं काय ब्रिजेश दीक्षितांसाठी माफ आहे काय? ब्रिजेश दीक्षित कुठून आले आहे? हे रेल्वेतले कर्मचारी होते. पहिले त्यांना मेट्रोचा मालक बनवला, तिथे CAGनी त्यांच्यावर 1000 कोटी रुपयाचा अपहार केल्याचा आरोप आहे. त्याची चौकशी नाही झाली. मेट्रोमध्ये किती भ्रष्टाचार झाला
जे मेट्रो स्टेशन नागपूर शहरामध्ये बनवले आहे त्यामुळे पाण्याचा निचरा होत नाही आहे, टाकलेल्या ड्रेन टाकून दिले आणि म्हणून त्याचे हाल आहे, आज नागपूर शहर पाण्यामध्ये डुबत आहे. तर मला असं वाटतं की MSIDCने जे जे कामं हाती घेतले आहे, आता PWDचे कामं काढून आपण MSIDCकडे देऊन झालो. परंतु इथे काम करणारे ब्रिजेश दीक्षित यांना राज्य शासनाचे नियम कायदे काही लागू होत नाही. यांनी केलेल्या कामाची चौकशी आपण करणार आहात काय? अंबाझरी उद्यान जे 44 एकराचं उद्यान एका संस्थेला देऊन टाकलं होतं, लोकांनी आंदोलन केलं आणि ते शासनाने निर्णय घेतला, परंतु 3 वर्षापासून कुलूप लावून पडलं आहे. या सभागृहात अनेकदा प्रश्न उपस्थित केल्यानंतरही खालच्या अधिकाऱ्यांना काही चिंताच नाही आहे. मुख्यमंत्र्यांनी आदेश देऊन, स्वयं मुख्यमंत्री त्या काळाचे उपमुख्यमंत्री होते, त्यांनी त्या स्थळी जाऊन ते आंदोलन सोडवलं आणि अंबाझरी गार्डन जनतेसाठी खुलं राहील सांगितलं. त्याचीही दखल जर पर्यटन विभाग घेत नसेल तर मला वाटते की या शहरात काय चाललं आहे याचा शोध घ्यावा लागेल. काँग्रेसतर्फे मी पहिले बोलून झालो, 5 मिनिटं जास्ती बोलू द्या ना. अध्यक्ष महोदय, आपण या शहरामध्ये आगीच्या घटना, नागपूरच बोलायचं कारण की नागपूर महत्त्वाचं शहर आहे राज्यातलं, सगळं सत्ता केंद्र तिथे आहे आणि तिथले हाल जर नाही सांगू आपण, या राजधानीमधल्या आगीच्या घटना, फायरचे कंप्लायन्स केल्याशिवाय किती इमारती आहेत, किती हॉटेल्स आहे, किती दवाखाने आहे, यावर तुम्ही काही कारवाई करत आहात का? एकंदरीत या शहरामध्ये दिलेले महानगरपालिकेचे आयुक्त यांच्या कार्यप्रणालीवर सगळ्याच लोकांचा आक्षेप आहे, परंतु सरकारच्या हाती आहे, सरकार तिथे राहते, पण ते काहीच नाही करू शकत त्यांचं. तर अध्यक्ष महोदय, नागपूर शहरातील जनतेचं जे नुकसान झालेलं आहे 2 दिवसामध्ये, त्याचा जबाबदार कोण हे ठरवण्याची गरज आहे. जे नुकसान झालं या पावसामुळे त्याची भरपाई सरकार देणार आहे का हे ठरवण्याची गरज आहे. आणि म्हणून मला वाटतं की या नगर विकास खात्याच्या या सर्व कामाची आपण चौकशी व्हावी. आतापर्यंत किती पैसे दिले, आपण निधी उपलब्ध करून देतो, परंतु तो निधी उपलब्ध करून दिल्यावर ते काम खरंच होते का? ज्या कामाची जनतेला गरज आहे त्या कामासाठी पैसा खर्च होतो का? जर तो पैसा खर्च झाला असता तर ही नागपुरातली जनता पाण्यामध्ये डुबली नसती. आम्ही मोठमोठे प्रोजेक्ट उभारले. नागपूर सुधार प्रन्यासनी फुटाळामध्ये म्युझिकल फाउंटन उभारलं, करोडो रुपये त्याच्यात खर्च केले, कोर्टाने स्टे दिला. हेच पैसे जर या नागपूर शहरातल्या भागांमध्ये तुम्ही नाल्या गडर याच्यासाठी, तर आज नागपूरची जनता पाण्यात नसती डुबली. एक तर त्या फुटाळ्याचे पैसे गेले वाया आणि लोकांनाही त्रास आहे. आज त्या फुटाळ्यावर कोर्टाने स्टे दिला आहे. जर अधिकारी जनप्रतिनिधीला मिसगाईड करत असतील, कुठल्याही अधिकाऱ्यांनी कुठल्याही कामाची सुरुवात करत असताना तिथे क्लिअरन्स आहे का, सगळे NOCs आहे का, त्याच्यानंतर कामाला सुरुवात करायला पाहिजे. नाही तर जनता कोर्टात जाते आणि स्टे आणते, तोपर्यंत शासनाचे करोडो रुपये त्याच्यावर खर्च होऊन जातात. आणि हे फुटाळा म्हणजे एक शहराचं आकर्षण केंद्र होतं, आता ते पूर्ण बंद पडलं आहे. करोडो रुपये पार्किंगची इमारत एवढी मोठी बांधली, म्हणजे 300 झोपड्यांचं पूर्ण ड्रेनेज त्या तलावाच्या आतमध्ये आहे. त्या संबंधित अधिकाऱ्यांना ते जनप्रतिनिधींना दाखवता आलं नाही. ज्याच्या किड्यांमुळे ते म्युझिकल फाउंटनचे वायर खाऊन टाकले 4 कोटीचे. आणि अशा पद्धतीनं शासनाच्या पैशाचा जर सत्यानाश या अधिकाऱ्यांच्या माध्यमातून होत आहे, त्या अधिकाऱ्यांची पूजा करणार आहे. म्हणून माझी विनंती आहे अध्यक्ष महोदय की या पहिले सदस्य आहेत जे बोलत आहेत आणि त्यांना आपण काँग्रेस पक्षात नाही तसं जरी असलं अध्यक्ष महोदय, बिझनेस ॲडवायझरी कमिटीमध्ये याची सगळी चर्चा झालेली आहे. आज आपल्याला वेळ वाढवता येणार नाही, तर कारण असं आहे की 5:30ला गिलोटी नाही, ऐका, आणि बहुतांश सर्वांना वेळ मिळावा ही भूमिका आहे. बोला त्यांना देताय वेळ.
हो हो त्याला कन्क्लूड करा विकास भाऊ. तर अध्यक्ष महोदय, आपणही नागपूर शहरातल्या तुमच्या हिताचा प्रश्न आहे हा, आणि मला वाटते की सगळ्यांचं लक्ष घेतलं पाहिजे, गेलं पाहिजे. आज ज्या पद्धतीनं आम्ही या नागपुरात आपण झोपडपट्टेवासियांना मालकी हक्काची पट्टे देणार होतो, खरंच या लोकांना आम्ही पट्टे दिले आहे का, याचा शोध घेण्याची गरज आहे. SRAच्या धर्तीवर आपण योजना राबवणार आहोत काय. आणि मला वाटते की सगळ्यात पहिले तर तुम्ही नागपूर शहरातल्या या नगरविकास खात्याने ज्या ज्या इमारतींना स्टे देऊन ठेवला, म्हणजे सरकारी जागेवर भूखंड सरकारी त्याच्यावर इमारती बांधल्या आणि राज्य शासनाच्या स्टेवर चालत आहे. महानगरपालिकेमध्ये जो लीगल आमचे ॲडवायझर आहेत ते त्या पक्षकाराशी संगनमत करून कोर्टातून स्टे मिळवून देतात. असे अनेक प्रकरणं आहे. याचा छडा कोण लावणार आहे. महसूल मंत्री नागपूरचे, मुख्यमंत्री नागपूरचे, केंद्रीय मंत्री नागपूरचे, प्रवीण दटकेजी नागपूरचे. मग या प्रश्नांना उत्तर कोण देणार आहे. तुम्ही नागपूरचे. स्मार्ट सिटी आहे आमची. तर माझी हीच विनंती आहे की मी फक्त नगर विकास खात्याच्या या सर्व विषयांवर शासनाने चौकशी करावी आणि ज्या शहरासाठी 1,00,000 कोटी रुपये दिले आहेत त्या 1,00,000 कोटी दिल्यानंतरही पाण्यात लोक कसे आहेत याची सर्व चौकशी करावी, हीच माझी विनंती. धन्यवाद धन्यवाद. सन्माननीय सदस्य धर्मराव बाबा आत्राम, सरोज अहिरेजी. धन्यवाद अध्यक्ष महोदय. बाब क्रमांक 92 पृष्ठ क्रमांक 59 नगरविकास विभागावर बोलण्यासाठी मी इथे उभी आहे. अध्यक्ष महोदय, माझ्या देवळाली विधानसभा क्षेत्रामध्ये मी शासनाच्या माध्यमातून थोर देशभक्त स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांची जन्मभूमी असलेल्या भगूर नगर परिषदेच्या मूलभूत सुविधांकरिता भगूर शहराच्या मुख्य प्रवेशद्वार बांधकाम करण्यासाठी ₹1.5 कोटी इतका निधी सातत्याने पाठपुरावा करून मंजूर करून घेतलेला होता. सदर काम हे निविदा प्रक्रियेत असतानाच अचानक ठेकेदारांच्या सांगण्यावरून अधिकारी वर्गाने या कामाच्या कार्यान्वयन यंत्रणेत बदल केला. तसेच हे काम माझ्या पाठपुराव्यातून मंजूर झालेले असताना, माझ्या मतदारसंघातील असताना मला कुठलेही माहिती अवगत न करता परस्पर पद्धतीने ठेकेदारांच्या संगनमताने या कामाची यंत्रणा बदलण्यात आली. परिणामी सदरचं काम हे रखडलेलं आहे. अध्यक्ष महोदय, ही बाब मी संबंधित अधिकाऱ्यांच्या निदर्शनास आणून दिल्यानंतरही गेल्या 6 महिन्यांपासून यंत्रणा बदलाची फाईल अद्यापही शासनाकडे पडून आहे. यंत्रणा बदलण्यासाठी जर 6 महिने शासनाला लागणार असतील तर मतदारसंघात विकास कामे करायची कशी, हा प्रश्न माझ्यासमोर आता उभा ठाकलेला आहे. मी सभागृहाच्या माध्यमातून शासनाला विनंती करते की सदरची कार्यान्वयन यंत्रणेची फाईल ही लवकरात लवकर बदलून द्यावी, जेणेकरून ह्या कामाचा पाठपुरावा मला हे काम मला प्रत्यक्ष रूपात करून घेता येईल. अध्यक्ष महोदय, देवळाली मतदारसंघामध्ये देवळाली कॅन्टोन्मेंट बोर्ड आहे. जवळपास 60 ते 65 हजार लोकसंख्येचं हे देवळाली कॅन्टोन्मेंट बोर्ड आहे. याआधी कुठलेही राज्य शासनाच्या निधीमधून एकही रुपया या देवळाली कॅन्टोन्मेंट बोर्डमध्ये खर्च होत नव्हता. परंतु मी माननीय अजितदादा यांचे खूप खूप आभार व्यक्त करते की अर्थ व नियोजन मंत्री असल्यामुळे त्यांनी ठोक निधीच्या रूपाने मागच्या पंचवार्षिकमध्ये इथे राज्य शासनाचा निधी द्यायला सुरुवात केली आणि त्याही मतदारांना आम्हाला दिलासा द्यायला आणि आज खूप मोठ्या प्रमाणामध्ये रस्त्यांची कामं तिथे सुरू आहे. अध्यक्ष महोदय, देवळाली कॅन्टोन्मेंट बोर्डाला केंद्र शासनाकडून कमी पैसे येतात असं सतत तिथले अधिकारी सांगत असतात. म्हणून माझी राज्य शासनाला विनंती आहे की देवळाली कॅन्टोन्मेंट बोर्डसाठी पाणी पुरवठा योजना हा जवळपास 75 कोटींचा प्रस्ताव हा आम्ही तयार केलेला आहे. नगरविकास विभागाच्या माध्यमातून नगरोत्थान योजनेतून त्याला मान्यता द्यावी व तिथल्या 60 ते 65 हजार लोकांच्या घरांमध्ये पाण्याची व्यवस्था 24 तास होईल याच्यासाठी प्रयत्न करावे. अध्यक्ष महोदय, बाब क्रमांक 115 पृष्ठ क्रमांक 73
महाराष्ट्र शासनाने राज्यातील महामार्गावरील चालू असलेले प्रकल्प व नवीन बांधकामासाठी 1000 कोटी रुपयांची तरतूद केलेली आहे. अध्यक्ष महोदय, दिनांक 5 जून 2025 रोजी माननीय मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या हस्ते व एकनाथ शिंदे साहेब यांच्या हस्ते इगतपुरी ते आमणे या 76 किलोमीटरच्या रस्त्याचे समृद्धी महामार्गाचे उद्घाटन करण्यात आलेले आहे. खरं तर समृद्धी महामार्गामुळे फार गती हे नाशिकच्या परिसराला मिळायला पाहिजे होती आणि ती मिळते पण आहे. परंतु अवघ्या 3 तासात शक्य होणारा जो काही प्रवास आहे तो हा 5 तासांचा झाला आहे. तर आता फरंदेताईंनी पण तो विषय म्हणले, आमने फाट्यापासून म्हणजे भिवंडीपासून तर ठाण्यापर्यंत यायला जवळपास 2 तास लागतात आणि तिथून अर्धा ते पाऊण तास हा मंत्रालय परिसरात पोहोचायला लागतो आहे. तर माझी विनंती अशी राहील की लवकरात लवकर या ट्रॅफिकची समस्या दूर करून नाशिककरांना दिलासा द्यावा. त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, घोटी येथे टोल नाका आहे आणि ह्या जुन्या टोल मार्गाने गोंदे ते वडपे पुढे जाता येते. ती टोलची रक्कम प्रवासी वाहनांसाठी 140 रुपये अशी आहे, तर मालवाहतूक वाहनांसाठी 500हून अधिक रक्कम द्यावी लागत आहे. नवीन समृद्धी महामार्गाने गेल्यास टोलची 80 किलोमीटरसाठी 200 रुपये इतकी रक्कम आहे. तसेच मालवाहतूक वाहनांना 500 रुपयेहून अधिक रक्कम द्यावी लागते आहे. घोटी टोल नाका ते समृद्धी महामार्ग हे अंतर फक्त 3 ते 4 किलोमीटरचे आहे. त्यामुळे नाशिकहून समृद्धी मार्गे मुंबई अथवा JNPTकडे जायचं असेल तर मोठा डबल टोल टॅक्सचा भुर्दंड हा नागरिकांना भरावा लागतो आहे. याबाबत ही बाब प्रवाशांसाठी अन्यायकारक ठरत आहे. त्यामुळे माझी शासनाला विनंती आहे की कृपया या विषयाची गंभीर दखल घेऊन समृद्धी महामार्गावरून प्रवास करणाऱ्या फक्त समृद्धी महामार्गाचा एकच टोल भरावा लागेल अशी व्यवस्था करण्यात यावी. या निमित्ताने मी शासनाला विनंती करीत आहे. अध्यक्ष महोदय, माझ्या देवळाली विधानसभा मतदारसंघातून जाणाऱ्या पुणे नाशिक महामार्गाची स्थिती सध्या अत्यंत वाईट झालेली आहे. रस्त्यावर ठिकठिकाणी मोठे खड्डे पडले आहेत आणि रस्त्याची गुणवत्ता पूर्णपणे खालावलेली आहे. प्रवास करत असताना वाहन चालकांचे प्रचंड हाल येथे होत आहेत आणि अपघातांची संख्या ही प्रचंड प्रमाणात वाढलेली आहे. हे सगळं असताना देखील आपण नियमित टोल भरत आहोत, पण मोबदल्यात सुरक्षित व दर्जेदार रस्ता मिळत नाही. यापेक्षा दुर्दैव ते काय कमी होते. आपल्या संवेदनशील नेतृत्वाकडून आम्हाला कायमच मदतीची आशा असते. त्यामुळे आपण या विषयाकडे तातडीने लक्ष घालून रस्त्याची दुरुस्ती करण्याबाबत तात्काळ आदेश द्यावे ही आपल्या माध्यमातून मी शासनाला विनंती करते. अध्यक्ष महोदय, सार्वजनिक बांधकाम विभागाच्या मार्फत आमच्या नाशिक जिल्ह्याचं वैभव असलेलं संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज संस्थान या संस्थानाचा आराखडा हा शासनाकडे सादर करण्यासाठी तयार आहे. परंतु नाशिकला पालकमंत्री महोदय नसल्यामुळे तो पालकमंत्री महोदयांच्या सहीविना प्रस्ताव हा कलेक्टर ऑफिसला पेंडिंग आहे. माझी माननीय मुख्यमंत्री महोदयांना विनंती आहे की त्यांच्या विशेष अधिकारामध्ये तो आराखडा त्यांनी त्वरित मागवून त्याला निधीची पूर्तता करावी, जेणेकरून संपूर्ण वारकरी संप्रदाय नाशिक जिल्ह्याचा आहे त्यांचं श्रद्धास्थान असलेलं हे संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांचं संस्थान आणि येत्या कुंभमेळा जर त्र्यंबकेश्वरला बघितला तर येणारा वारकरी असेल किंवा येणारे भक्तगण असतील त्यांच्यासाठी खूप चांगली सुविधा इथे होऊ शकते. तर यावर सरकारने सकारात्मक असे पाऊल उचलावे या निमित्ताने मी विनंती करते. अध्यक्ष महोदय, एक शेवटचा विषय होता की माननीय मंत्री महोदया पण इथे आहेत. पर्यावरण विभागाच्या मार्फत ज्या नद्यांची दुरावस्था आज मोठ्या प्रमाणात झालेली आहे, तर गोदावरी नदी असेल, माझ्या मतदारसंघातील वालदेवी असेल, दारणा नदी असेल, अत्यंत वाईट परिस्थिती आहे. अनेक प्रकारची रसायनं औद्योगिकीकरणातून त्या नद्यांमध्ये सोडले जात आहे आणि सिंहस्थाच्या धर्तीवर जर लाखो करोडो लोक जर गोदावरी नदीमध्ये पुण्य स्नान घेण्यासाठी येणार आहेत, तर अशा पद्धतीची जर परिस्थिती राहिली तर कशा पद्धतीने आपण ती चांगली सेवा किंवा नदीचं पावित्र्य हे आपण राखणार आहोत.
तर याच्याकडे ठोस पावलं उचलली गेली पाहिजे आणि नदीच्या प्रदूषणासाठी विशेष असा निधी सरकारने केलेला आहे. STP प्लांट्स मंजूर आहेत, परंतु भगूर नगर परिषदेला माझ्या STP प्लांटची आवश्यकता आहे. तिथे STP प्लांट झाला पाहिजे. त्याचा प्रस्तावसुद्धा शासनाकडे सादर झालेला आहे, परंतु नदीच्या प्रदूषणाकडे विशेष करून लक्ष देऊन त्याच्यामध्ये चांगल्यातली चांगली सेवा आपण येत्या सिंहस्थ कुंभमेळ्यामध्ये आपल्या सरकारकडून लोकांना देऊ शकू याची व्यवस्था आपण करावी. एवढेच बोलते, थांबते. धन्यवाद. चला, सन्माननीय सदस्य कैलास पाटील. धन्यवाद अध्यक्ष महोदय. नगरविकास विभाग बाब क्रमांक 79 पृष्ठ क्रमांक 50. अध्यक्ष महोदय, माझ्या धाराशिव शहरामध्ये रस्त्याची खूप मोठी वाईट अवस्था आहे. या रस्त्यासाठी अध्यक्ष महोदय 23 फेब्रुवारी 2024 रोजी 59 रस्त्यासाठी 140 कोटी रुपये निधी मंजूर झाला होता नगरोत्थानमधून. अध्यक्ष महोदय, 17 महिने होत आले, अजून ह्याची निविदा प्रक्रिया पूर्ण झालेली नाही. ज्यावेळेस या नवीन सरकारचा शपथविधी झाला त्यावेळेस एक मोठं वाक्य लिहिलेलं होतं शपथविधीच्या स्टेज खाली, महाराष्ट्र आता थांबणार नाही. मग आमच्या शहरातल्या रस्त्याची निविदा 17 महिने जरा का थांबली ह्याचं उत्तर सरकारने देणं गरजेचं आहे. शहरातल्या नागरिकांना रस्ते खराब असल्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागतो. कशामुळे थांबली ह्याचं उत्तर तर द्या. महाराष्ट्र आता थांबणार नाही मला, मग थांबलं का, कुणाचे काय इंटरेस्ट आहेत हे एकदा कळू द्या आणि याची चौकशी झाली पाहिजे. कारण 17 महिने आमच्या जिल्हा नियोजन समितीचा निधी 24-25चा, महाराष्ट्रातला एकमेव जिल्हा असा धाराशिव, 24-25चा 268 कोटी रुपये निधी थोडा स्थगिती आहे. का स्थगिती आहे, काय कारण आहे? गरज नाही का विकासाची? आकांक्षित जिल्हा आहे आमचा, आणि अशा वेळेस 24-25चा निधी सुद्धा त्याला स्थगिती आहे. जिल्हा आमच्या स्टेडियमचं सिंथेटिक ट्रॅकचं त्याचंही टेंडर थांबलंय. हे का थांबलंय? महाराष्ट्र आता थांबणार नाही म्हणतात, हे सगळ्या निविदा का थांबल्यात ह्या सगळ्याची चौकशी झाली पाहिजे अध्यक्ष महोदय. आणि यासाठी म्हणजे कुणाचा काय इंटरेस्ट आहे हेही जनतेसमोर आलं पाहिजे. पण तुमच्या इंटरेस्टमुळं जर तिथल्या सर्वसामान्य नागरिकाला त्रास होत असेल तर हे अध्यक्ष महोदय बरोबर नाही. त्यामुळे ह्या निविदा पूर्ण होऊन कामं लवकरात लवकर पूर्ण झाली पाहिजेत ही विनंती आपल्या माध्यमातून मला सरकारला करायची. अध्यक्ष महोदय, महाविकास आघाडी सरकार असताना धाराशिव शहरातल्या 3 उद्यानासाठी निधी मंजूर झाला होता, आठवडी बाजारासाठी निधी मंजूर झाला होता. मुख्य सचिवांनी उच्च न्यायालयात लिहून दिलं की आम्ही स्थगिती उठवतोय. बाकीच्या सगळ्या विभागाने स्थगिती उठवली, फक्त नगरविकास विभागाने स्थगिती उठवली नाही. का उठवली नाही? त्या शहरात आज तिथल्या नागरिकांसाठी एकही उद्यान नाही. मग राजकारणात आम्ही विरोधात आहेत म्हणून असं तिथल्या लोकांवर अन्याय का? तिथल्या लोकांनी उद्यानाचा लाभ घेऊ नये का? तिथं उद्यान असू नये का? तिथं आठवडी बाजार व्यवस्थित असू नये का? तिथं चिखलात आठवडी बाजारात बसावं लागतं. हा जो अन्याय, तिथं तुम्हाला राग आहे आमच्यावर तर आमच्यावर काढा, पण आमच्या सर्वसामान्य आमच्या मतदारसंघातल्या नागरिकांवर राग काढू नका ही विनंती आपल्या माध्यमातून सरकारला करायची. अध्यक्ष महोदय, धाराशिव सह बऱ्याच शहरात स्ट्रीट लाईटचं ESSL एक कंपनी आहे, त्यालाही टेंडर दिलेलं आहे. त्यांचे पैसे थकले म्हणून स्ट्रीट लाईट बऱ्या प्रमाणात बंद आहेत. आमच्या धाराशिव नगरपालिकेनं शासनाला प्रस्ताव पाठवला होता की आम्हाला या योजनेतून बाहेर पडायचं आहे. गेल्या अनेक महिन्यापासून शासनाकडे प्रस्ताव प्रलंबित आहे, पण त्याला परवानगी मिळत नाही. ही कंपनी कोणाची आहे? म्हणजे तिथं नगरपालिकेला, त्या स्थानिक नगरपालिकेला दुरुस्त करायचा स्ट्रीट लाईट अधिकार नाही. मग हे अंधारातच राहायचं का? बऱ्याच नगरपालिका महानगरपालिका क्षेत्रात हा प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, 15 वित्त आयोगाच्या बाबतीत बोलायचं झालं तर सुरुवातीला धाराशिव नगरपालिकेला जवळपास 12 कोटी रुपयापर्यंत निधी मिळायचा, परंतु निधी वाढवून द्यायचं तर लांबच, पण निधी कमी झाला, तो आता 3 ते 4 कोटी रुपये मिळतो. त्यामुळे परिणाम काय होतो? स्थानिक लाईट बिल असेल किंवा स्वच्छतेची कामं, सगळ्यात महत्त्वाचा ह्याचा परिणाम स्वच्छतेवर झाला आहे. स्वच्छतेच्या कामाचं त्या कंत्राटदार देयक वेळोवेळी मिळत नाही म्हणून तो कंत्राटदार काम करत नाही, आणि तो कंत्राटदार काम करत नसेल, स्वच्छतेचा सगळा बोजावारा धाराशिव शहरात उडालेला आहे. त्यामुळे अध्यक्ष महोदय, माझी विनंती आहे की पूर्वीप्रमाणे जो वित्त आयोग 15 वित्त आयोगाचा हप्ता नगरपालिकांना मिळत होता त्या पद्धतीनं परत नगरपालिकांना हप्ता मिळावा. अध्यक्ष महोदय, नगरपालिका क्षेत्रात जे शिक्षक असतात त्यांना महानगरपालिकेला 50% आणि नगरपालिका क्षेत्रात 80% 90% अनुदान दिलं जातं. बाकीचं अनुदान नगरपालिकेमार्फत दिलं जातं, पण नगरपालिकेला दिलेलं अनुदान कधीच वेळेवर जात नाही. त्यामुळे शासनाचेच पैसे जातात, परंतु काही पैसे शिक्षण विभागामार्फत थेट त्या शिक्षकाच्या खात्यावर जातात आणि काही पैसे नगरपालिकेमार्फत जातात. त्यामुळं माझी विनंती आहे की हे पैसे सुद्धा थेट नगरपालिकेच्या खात्यावर न देता थेट शिक्षकांच्या खात्यावर शिक्षण विभागामार्फत दिले तर तो विलंब आहे पगारीला होणारा, तो होणार नाही.
अध्यक्ष महोदय, सार्वजनिक बांधकाम विभागाच्या बाबतीत बोलायचं झालं, मगाशी विषय झाला MSIDC खातं नवीन निर्माण झालंय. आमच्या भागात ही रस्ते चालू आहेत MSIDCचे, परंतु त्या रस्त्याच्या दर्जावर नियंत्रण कोण ठेवणार? ज्यावेळेस आम्ही त्या संबंधित अधिकाऱ्यांना फोन करतो, मराठवाडा विभागासाठी एक अधिकारी आहे, इंजिनियर आहे, तो म्हणतो मला वेळ नाही तिथं यायला. मगाच सांगितलं जयंत पाटील साहेबांनी 8,000 इंजिनियर आहेत आपल्याकडे, मग त्यांना काम का देत नाही? ते त्याच्या दर्जावर तुम्हाला टेंडर करायला वेगळं पाहिजे तर तुम्ही करा, मान्य आहे, पण कमीत कमी त्या दर्जा राखण्यासाठी, त्याच्यावर रोजची देखरेख करण्यासाठी तिथल्या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या इंजिनियरकडे ते काम का दिलं जात नाही? कारण तो कन्सल्टंट नेमला जातो, कन्सल्टंट कुठला तरी एखादा रिटायर झालेला इंजिनियर नेमतो. मग जे रेग्युलर का आपले अभियंते आहेत, सध्या तर बजेट नाही म्हणतात, कामही नाही म्हणतात, मग रेग्युलर जे अभियंते सार्वजनिक बांधकाम विभागाचे त्यांना दर्जा, कमीत कमी दर्जाची देखरेख करायचं तर काम द्या. कारण एखादा जर अडचण आली तिथं, लोकप्रतिनिधी ज्यावेळेस आम्हाला अडचण येते, लोक आमच्याकडे येतात, त्यावेळेस आम्ही विचारायचं कोणाला? ते संभाजीनगरच्या इंजिनियरला फोन केला, तो म्हणतो मला वेळ नाही आला, माझ्या मागं खूप काम आहे, मी येऊ शकत नाही, मी येत नसतो म्हणते. म्हणजे मी एक मुख्य अभियंत्याला फोन केला तर त्यांना विचारलं की आपण ह्या कामाची पाहणी करायला, दर्जाची पाहणी करायला कधी येणार आहेत? काही तक्रारी आहेत नागरिकांच्या, तिथल्या स्थानिक लोकांच्या? तर ते म्हणले मी येत नसतो, मला वेळ नाही, तो आमचा खाजगी कन्सल्टंट आहे, तो बघून घेईल. मग एवढी कशी मुजोरी? त्यामुळं कमीत कमी तुमच्याकडे जे आस्थापनेवर इंजिनियर आहेत त्यांना तर ते काम द्या, दर्जात राखण्याचं काम तर द्या त्यांच्याकडे. माझी विनंती राजेंना हीच आहे. अध्यक्ष महोदय, 1-2 मुद्दे शेवटचे राहिलेत. राजे, ह्या राजेंना बोललो होतं. बोला बोला, कैलास पाटील साहेब बोला बोला बोला. पर्यटन, शंभूराजे मला डिस्टर्ब करू नका तुम्ही. रस्ते विकास आराखडा दर 20 वर्षांना बनतो. काय करताय? अरे चला बोला बोला, कैलासराव बोला. मी जास्त वेळ घेणार आहे, शंभूराजे जेवढे जास्त डिस्टर्ब करेल तेवढे मी जास्त वेळ घेणार आहे. रस्ते विकास आराखडा दर 20 वर्षांना बनतो. या वर्षीचंही काम चालू आहे सध्या 21 ते 41चं, पण त्यात एक जाचकाट आहे. रजिस्टर दानपत्र आपण शेतकऱ्यांचं त्या मागतोय, त्यामुळे ती अडचण येते. माझी विनंती आहे की सगळ्याच ठिकाणी सगळ्यांची अडचण असेल हे नवीन दर्जोन्नती रस्ते VR, ODR, MDR साठी, तर त्यासाठी तुम्ही रजिस्टर दानपत्र मागता, त्याऐवजी तुम्ही शेतकऱ्यांकडनं 100 रुपये स्टॅम्पवर संमतीपत्र जरी घेतलं आणि त्या आधारे जर रस्ते दर्जोन्नती झाली तर हे गेल्या अनेक वर्षापासून जो प्रश्न आहे तो प्रश्न मिटेल. आणि त्यामुळं दर्जोन्नतीचं काम जे 21ला व्हायला पाहिजे होतं ते अजून पूर्ण झालेलं नाही, ते काम पूर्ण होईल. अध्यक्ष महोदय, शेवटचा विषय, आपल्या सार्वजनिक बांधकाम विभागात कनिष्ठ अभियंत्याची भरती चालू आहे. कनिष्ठ अभियंत्याच्या जी प्रतीक्षा यादी आहे, बाकीच्या सगळ्या विभागांनी त्याला मुदतवाढ दिली. 24मध्ये निवडणुका आल्या, 2 निवडणुका आल्या, विधानसभा लोकसभाची आली, महसूल विभाग असेल, MSCB असेल, ह्या सगळ्या विभागांनी त्याला मुदतवाढ दिली. आपल्याही सार्वजनिक बांधकाम विभागाची जी यादी आहे त्याला 1 वर्ष मुदतवाढ द्यावी, एवढीच विनंती करतो. धन्यवाद. चला, सन्माननीय सदस्य सीमाताई हिरे, श्री विनोद अग्रवालजी, हेमंतजी रासने. माननीय अध्यक्ष, धन्यवाद. आज पुरवणी मागणी नगरविकास व सार्वजनिक बांधकाम विषयावर बोलण्याकरता मी इथं उभा आहे. बाब क्रमांक 78, बाब क्रमांक 80, बाब क्रमांक 81, बाब क्रमांक 88 नगरविकास व सार्वजनिक बांधकाम, बाब क्रमांक 97 व बाब क्रमांक 100 या विषयावर बोलण्याकरता मी उभा आहे. आज पुणे शहरातील माझा जो मतदारसंघ आहे, कसबा मतदारसंघ, हा शहरातील अतिशय मध्यवर्ती व जुनं पुणे शहर अशी ओळख असणारा हा मतदारसंघ आहे. आज शहरातील अनेक विषयांवर बोलत असताना पुणे शहरातील जो मेट्रो स्टेशन मेट्रो आपण आत्ता त्या ठिकाणी प्रस्तावित केलेली आहे, त्या मेट्रोला TOD हा झोन देत असताना TODमधील नियमावली 14.2.1 हा जो वाहतुकीचा आराखड्याचा निकष ठरवण्याचा आणि त्या संदर्भात त्या ठिकाणी होणारी कामं TODचे बाकीचे विषय झाले, परंतु वाहतुकीचा निकष ठरवण्याचा विषय हा झाला नसल्याकारणाने त्या ठिकाणी वाहतुकीच्या बऱ्याचशा अडचणी तिथं निर्माण होतात. आज आपण जर बघितलं तर पुणे शहर आणि पिंपरी चिंचवड ह्या दोन्ही शहरांमध्ये अस्पष्ट अशी रेषा आहे. दोन्ही शहरं एकसारखी आहेत, परंतु पिंपरी चिंचवडमध्ये TDR हा 2 महिन्यात मिळतो
आणि पुणे शहरात हा TDR 2 वर्ष लागतात. ह्या दोन्हीतला हा फरक काय आहे हे आम्हाला नगरविकास खात्याच्या माध्यमातून कळलं पाहिजे. आज या ठिकाणी बांधकाम नकाशे पुणे शहरातले ऑनलाईन प्रक्रियेमुळे होत असताना त्या ठिकाणी बराचसा विलंब होतो. आज पुणे शहरामध्ये UDCPRच्या नियमावलीनंतर भाडेकरूंना जो मिळणारा FSI होता तो भाडेकरूंचा FSI 0.37 कमी झाला. आज माझा जो मतदारसंघ आहे तो पुण्यातील सर्वात जुना मतदारसंघ आहे. जुनं पुणे म्हणून त्याची ओळख आहे. त्या ठिकाणी अनेक जुने वाडे आहेत. ह्या जुन्या वाड्यांची डेव्हलपमेंट त्याच्यामुळे पूर्णपणे रखडलेली आहे. आज त्या ठिकाणी बांधकामांना 15 मीटर उंचीचा 1 मीटर सामासिक अंतर सोडण्याचं जे बंधन आहे त्यामुळे सगळे बांधकाम ही पूर्णपणे ठप्प झालेली आहेत आणि त्यामुळे शहराचा विकास हा त्या ठिकाणी रोखला गेलेला आहे. आज PWDच्या माध्यमातून नगरविकासाचाच हा विषय जवळजवळ सगळ्याच आत्तापर्यंतच्या सदस्यांनी उपस्थित केला. माझ्या मतदारसंघामध्ये 44 मनपाच्या वसाहती आहेत. ह्या 70 ते 80 वर्ष झालं याचं बांधकाम झालं आहे. त्या ठिकाणचे स्लॅब कोसळले, सगळं गळती चालू आहे. त्या ठिकाणी जवळजवळ 3,500 कर्मचारी त्या ठिकाणी राहतात. परंतु आपलं धोरण निश्चित नसल्यामुळे ह्याचा विकास होत नाही. आज निधीच्या विषयात सगळ्या विषयातली अडचण आहे. परंतु माझा जो मतदारसंघ आहे त्या ठिकाणी हा शहराचा मध्यवर्ती भाग असल्याकारणाने ह्या सगळ्या विकासाला जर आपण PPPची जर जोड दिली तर हे सगळे विकास हे गतिमान पद्धतीने होतील आणि लवकरात लवकर तिथल्या नागरिकांना दिलासा मिळेल. आज PWDच्या बाबतीत सुद्धा आपण जर बघितलं तर मामलेदार कचेरी हा माझ्या इथला जो विषय आहे त्या मामलेदार कचेरीमध्ये त्याला नावच मामलेदार कचेरी होतं. पुणे शहरातील सर्वात जुन्या असणाऱ्या त्या ठिकाणी सगळ्या शासकीय इमारती होत्या. त्या ठिकाणावरून कामकाज चालू होतं. 2004 सालापासून त्या ठिकाणी डेव्हलपमेंटला आपण दिलेलं आहे. आज तागायत ती इमारत पूर्ण नाही झाली, जवळ 21 वर्ष झाली आणि त्या ठिकाणची सर्व शासकीय कामकाज जी चालू आहेत त्या सगळ्याला विलंब होतो. त्या ठिकाणी नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागतो. आज ह्या पुणे शहरातील मध्यवर्ती भाग असणारा शनिवारवाडा ते स्वारगेट आणि बाजीराव रोड ते सारसबाग हा जो रस्ता आहे तो वाहतुकीने अतिशय प्रचंड कोंडी झालेली असती. त्या ठिकाणी अंडरपासचा प्रस्ताव मी दिलेला आहे. त्या राज्याचे मंत्री शिवेंद्रराजे यांनी त्याची बैठकसुद्धा घेतली. त्याचा DPR लवकरात लवकर होऊन हे वाहतूक कोंडी सोडवण्याकरता आपण प्रयत्न करावा. ह्या शहरामध्ये अजून अनेक विषय आहेत. ह्या विषयांमध्ये आपण जर बघितलं तर भुयारी मार्गाची गरज आहे. त्याचबरोबर TDRमध्ये होणारा जो विलंब आहे तो TDRचा विलंब आपण टाळू शकतो. भाडेकरूंना मिळणारा जो FSI आज आपण जर प्रॉपर्टी टॅक्सचा विचार बघितला तर महापालिकेच्या ताब्यात आलेल्या ज्या प्रॉपर्टी आहे अनेक वर्ष आलेल्या प्रॉपर्टी त्याचे टॅक्ससुद्धा अजून त्या लोकांना जातात. आज भाडेकरूंना 40% सवलत देण्याच्या विषयामध्ये सरसकट ती टॅक्सची सवलत ह्या सर्वसामान्य नागरिकांना मिळाली पाहिजे ही माझी मागणी आहे. आज या ठिकाणी सर्वजण निधीकरता मागणी करत असताना पुणे शहराच्या या ठिकाणी निधीपेक्षा नियमावलीला जर गती दिली तर आम्ही लवकरात लवकर चांगल्या पद्धतीचा विकास करू एवढीच माझी या निमित्ताने मागणी. सन्माननीय सदस्य अमित देशमुख. सन 2025-26च्या पुरवणी मागण्याच्या चर्चा व मतदान यामध्ये सहभागी होण्यासाठी मी उभा आहे. अध्यक्ष महोदय, नगरविकास विभाग बाब क्रमांक 74 पृष्ठ क्रमांक 47 ते बाब क्रमांक 92 पृष्ठ क्रमांक 59, सार्वजनिक बांधकाम विभाग बाब क्रमांक 97 पृष्ठ क्रमांक 64 ते बाब क्रमांक 141 ते पृष्ठ क्रमांक 88, पर्यावरण व वातावरण बदल विभाग बाब क्रमांक 283 पृष्ठ क्रमांक 218. अध्यक्ष महोदय, आज विधिमंडळामध्ये अतिशय महत्त्वाच्या विभागांवर या ठिकाणी चर्चा होते आणि
आपल्या माध्यमातून सरकारचं आणि सन्माननीय मंत्री महोदयांचं लक्ष मी काही महत्त्वाच्या बाबींकडं वेधू इच्छितो. अध्यक्ष महोदय, आज एक बरं झालं की नगरविकास विभागाबरोबर पर्यावरण विभागाची सुद्धा चर्चा मागण्यांची या ठिकाणी ठेवलेली आहे आणि सार्वजनिक बांधकाम या संदर्भाने या ठिकाणी चर्चा होते. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रामध्ये अलीकडं महायुती सरकारच्या वतीनं जो विकास या ठिकाणी साधला जातोय तो बुलेट ट्रेन, मेट्रो, एक्सप्रेसवेज, हायवेज, समृद्धी महामार्ग, शक्तिपीठ महामार्ग आणि या सगळ्या रिंग रोड, आउटर रिंग रोड अशा सगळ्या इन्फ्रास्ट्रक्चर या संदर्भाने महायुतीचं सरकार खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी प्रकल्प या ठिकाणी घोषित केलेत आणि त्याच्यावरती काम सुरू आहे. अध्यक्ष महोदय, आज नगरविकास विभागाची चर्चा आहे, पर्यावरण विभागाची चर्चा आहे, सार्वजनिक बांधकाम विभागाची चर्चा. अध्यक्ष महोदय, हा जो आज हजारो कोटी रुपयाच्या पुरवण्या मागण्या इथं मांडण्यात आलेल्या आहेत. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र विधिमंडळातनं निधीला मान्यता मिळते, महाराष्ट्र सरकार निधी खर्च करते, पण खरंच हा निधी सामान्य माणसाला उपयोगी पडतोय का याचा सुद्धा खरं आपण विचार केला पाहिजे. म्हणजे या शहरांचा विकास होतोय, राज्याचा विकास होतोय असं पण म्हणतो, पण या शहरामध्ये ज्या मूलभूत गरजा आहेत त्याला न्याय अध्यक्ष महोदय अजूनपर्यंत मिळालेला नाही आहे. अध्यक्ष महोदय, अनेक विधानसभा सदस्यांनी, मग ते सत्ता पक्षाचे असतील, विरोधी पक्षाचे असतील, त्यांनी अतिशय महत्त्वाच्या बाबींकडे लक्ष वेधलं. अध्यक्ष महोदय, आज महाराष्ट्र सरकारवर 9 लाख कोटी रुपया इतकं कर्ज झालेलं आहे, हेही आपल्याला नाकारता येत नाही. एवढंच नाही तर हे जे काही प्रकल्प मंजूर केलेले आहेत अध्यक्ष महोदय, लाखो कोटी रुपये या प्रकल्पांवर खर्च होणार आहेत असं आम्ही ऐकतो. आणि मग महाराष्ट्र शासनानं विधिमंडळामध्ये हेही सांगावं की हा जो काही अवाढव्य खर्च या प्रकल्पांवर होतोय अध्यक्ष महोदय, या कर्जाची परतफेड आपण कशी करणार आहोत. शेवटी हे कर्ज कोण फेडणार आहे. शेवटी सामान्य माणूस जो काही कर भरणा करणार आहे अध्यक्ष महोदय, त्या करातूनच या सगळ्या कर्जाची आपण परतफेड करणार, हे साहजिक आहे. आणि हे एवढं सगळं करून म्हणजे आता आपण मुंबईमध्ये मेट्रो विकसित केल्या, पण पहिल्याच पावसामध्ये ते सगळे मेट्रो स्टेशन गळायला लागले, त्या मेट्रोच्या ट्रॅक्सवर पाणी साचलं, त्या मेट्रोला जाण्यासाठी जे एस्केलेटर्स आहेत ते पाण्यात होते. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे आपण एवढी सगळी कामं करतोय, या कामांचा दर्जा काय. आंतरराष्ट्रीय दर्जाचे कंत्राटदार किंवा कंपन्या या कामासाठी आपण नेमलेल्या आहेत आणि त्यांच्याकडनं सुद्धा जर आपण काम करून घेऊ शकणार नसू तर अध्यक्ष महोदय ही चिंतेची बाब आहे. अध्यक्ष महोदय, आत्ताच आमच्या सन्माननीय सदस्या विधानसभेच्या त्यांनी असं सांगितलं की समृद्धी महामार्गावर जो टोल आकारला चाललेला आहे तो एकाच ठिकाणी टोल लावावा, अनेक ठिकाणी टोल त्यांनी लावलेले असं त्यांनी सांगितलं. मला असं वाटलं की महाराष्ट्र सरकार महाराष्ट्राला टोलमुक्त करणार आहे, तसं काही होताना दिसत नाही. आणि
म्हणून शेवटी 1,00,000 कोटी रुपयाचा समृद्धी महामार्ग महाराष्ट्रामध्ये विकसित होणार आणि मग त्याचा टोल जवळपास 100 वर्ष महाराष्ट्रातल्या जनतेने भरायचा. असाच हा विकास आहे. आता शक्तीपीठ महामार्ग आपण विकसित करतोय, त्याचंही साधारणतः असंच असावं. आणि म्हणून शेवटी आपण जो हा काही विकास साधणार आहोत, आता असं कळतंय की शक्तीपीठ महामार्ग हा नागपूरहून गोव्याला जाण्यासाठी आहे, असं आम्ही वर्तमानपत्रामध्ये वाचलं. नागपूरहून गोव्याला जाण्यासाठी अनेक मार्ग आहेत. शेतकऱ्यांचा विरोध होतोय त्या मार्गाला आणि त्या शेतकऱ्याचा विरोध पत्करून आपल्याला जर हा विकास साधायचा असेल तर हा खरंच विकास आपल्याला साधायचा आहे का, हाही महत्वाचा प्रश्न अध्यक्ष महोदय या ठिकाणी आपल्या पुढे आहे. अध्यक्ष महोदय, मुंबईमध्ये कॉन्क्रीटचे रस्ते करण्याचा एक महत्वाकांक्षी कार्यक्रम या ठिकाणी आखण्यात आला. नागपूरमध्ये सुद्धा कॉन्क्रीटचे रस्ते करण्याचा महत्वाकांक्षी कार्यक्रम हाती घेण्यात आला. नागपूर खंडपीठानं उच्च न्यायालयाच्या नागपूर महानगरपालिकेवर ताशेरे ओढले की कॉन्क्रीटचे रस्ते जे तुम्ही करताय हे पर्यावरण पूरक नाही आहेत. पर्यावरण मंत्री महोदया या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्यांनी त्याच्या उत्तरामध्ये हे सांगितलं पाहिजे की जिथं न्यायालय आता कॉन्क्रीटच्या रस्त्याच्या संदर्भामध्ये पर्यावरणाच्या बाबी या सरकारच्या लक्षात आणून देत आहेत, तर मग हे कॉन्क्रीटचे रस्ते करणं, मग ते मुंबईत असतील, नागपूरमध्ये असतील, छत्रपती संभाजीनगरमध्ये असतील, पुण्यामध्ये असतील, ठाण्यामध्ये असतील, तर हे काही पर्यावरण पूरक आहेत का याचा सुद्धा खुलासा अध्यक्ष महोदय मंत्र्यांनी या ठिकाणी करणं आवश्यक आहे. आणि मला असं वाटतं की खर्च आवाढव्य होतोय, ही कामं वेळेत पूर्ण होत नाही आहेत, पूर्ण झाली तर त्याचा दर्जा हा चांगला नाही आहे. आणि मग या सगळ्याच बाबीकडं मला असं वाटतं की शासनानं लक्ष देण्याची आवश्यकता आहे. नगरविकासाच्या बाबतीमध्ये खरं म्हणजे सन्माननीय मंत्री आदरणीय शंभूराज देसाईजी या ठिकाणी आहेत आणि ते सगळं जे काही विधानसभा सदस्य या ठिकाणी मत व्यक्त करतात आपण ते नोंदवून घेत आहे. अध्यक्ष महोदय, कन्क्लूड करा. अध्यक्ष महोदय, तर नगर विकास विभागाच्या अंतर्गत म्हणजे लातूर शहर महानगरपालिकेमध्ये अनेक मुद्दे या ठिकाणी अडचणीचे आहेत. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, लातूरमध्ये निधी हा म्हणावा तसा उपलब्ध होत नाही. अध्यक्ष महोदय, राज्य सरकारकडनं लातूर शहरामध्ये पथदिव्यांची दुरवस्था आहे. अध्यक्ष महोदय, आणि आपल्याला कल्पना आहे की केंद्र सरकारनं EESL या कंपनीला दिवाबत्तीचं काम देशभरात दिलेलं आहे, राज्यभरात दिलेलं आहे. आणि म्हणून आता ती कंपनी सुद्धा ते काम करण्यामध्ये फार उत्सुकता दर्शवत नाही. अध्यक्ष महोदय, अनेक ठिकाणी दिवाबत्ती आणि विजेची व्यवस्था ही अडचणीत आलेली आहे. म्हणून सरकारच्या माध्यमातून अध्यक्ष महोदय, मी दुसराच वक्ता आहे अध्यक्ष महोदय पक्षाचा, आणि बाबा 5 वाजता चर्चा बंद होऊन रिप्लाय सुरू होईल. 5 पर्यंत अध्यक्ष जेवढे करता येईल तेवढे आपण घेतले पाहिजे. हो हो अध्यक्ष महोदय, हा वेळ वाढवता येत नाही. 1-2 गिलोटिनला वेळ वाढवता येत नाही. अध्यक्ष महोदय, नाही वाढवता येत. थोडक्यामध्ये मी माझे मुद्दे पूर्ण करतो. प्लीज सहकार्य करा सर्वांनी. या दिवाबत्तीच्या व्यवस्थेसाठी जी कंपनी सरकारनं नेमलेली आहे EESL, या कंपनीच्या संदर्भामध्ये सरकार काय करणार आहे हे उत्तरामध्ये आम्हाला लक्षात आलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, लातूर शहर महानगरपालिकेला जो पाणी पुरवठा होतो अध्यक्ष महोदय, तो पाणी पुरवठा हा अलीकडच्या काळामध्ये जो झाला, तर मला इथं अध्यक्ष महोदय आवर्जून उल्लेख करावा असं वाटतो की लातूरच्या पाणी
प्रश्नाच्या संदर्भामध्ये दैनिक सकाळ यांनी एक वृत्त मालिका कुठं आहे पाणी, पत्रकार हरी तोगावकर सकाळ लातूर यांनी कुठं आहे पाणी अशी एक वृत्त मालिका या ठिकाणी प्रसिद्ध, 50 दिवस रोज एक नवी बातमी लातूरच्या पाणी पुरवठ्याच्या संदर्भामध्ये या ठिकाणी त्यांनी प्रसिद्ध केलेली. अध्यक्ष महोदय, मी हे आपल्याकडे विशेष करून आपल्या अवलोकनासाठी हे पाठवणार आहे. याच्यामध्ये म्हणजे जलशुद्धीकरण केंद्र मजुरांच्या हवाली आहे. अध्यक्ष महोदय, मजूर आहेत तिथं जलशुद्धीकरण केंद्रावर कार्यरत, म्हणजे ते काम पाहण्यासाठी. म्हणजे महानगरपालिकेचं पूर्णपणे अध्यक्ष महोदय दुर्लक्ष झालेलं आहे. जलकेंद्राचं शुद्धीकरण होणार. प्लीज कन्क्लूड अध्यक्ष महोदय, कन्क्लूड करा. मी अध्यक्ष महोदय कन्क्लूड करा. अध्यक्ष महोदय अनेक मुद्दे आहेत. मी फक्त लातूरच्या पाण्याच्या प्रश्नावर या ठिकाणी माझं मत मांडणार आहे आणि मी समारोप करणार आहे माझ्या वक्तव्याचा. अध्यक्ष महोदय, जलकेंद्राचं शुद्धीकरण कधी होणार? गंजलेले पाईप, सेटलिंग टँकचे पंखे बंद, फिल्टर बेडलाही क्षमता होईना, डक्टकडे दुर्लक्ष या ठिकाणी अध्यक्ष महोदय होत आहे. त्यानंतर पाणी मुरतंय कुठं, या सगळ्याच संदर्भामध्ये या ठिकाणी वॉटर ऑडिट झालेलं नाही. टाकी बांधली ती कोरडीच राहिली. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, मी खरं म्हणजे पर्यावरण विभागाच्या मंत्री या ठिकाणी आहेत. आपण सन्माननीय मिठी सदस्य नदीच्या किशोर पाटील, संदर्भामध्ये अजूनही तिचं शुद्धीकरण झालं नाही. सन्माननीय सदस्य मांजरा किशोर नदी पाटील, असेल, गोदावरी नदी असेल, किशोर पुन्हा पाटील नाही का? तुमच्या कृष्णा नदी असेल, नरेंद्र पुण्याची बोंडेकर, मुळा मुठा नदी असेल, या अध्यक्ष महोदय आणि म्हणून या सगळ्या दिलीप लांडे साहेब, बोला. मागण्यांचा विरोध करून मी माझ्या या वक्तव्याला आता पूर्ण विराम देतोय. आणि मला असं वाटतं की विधिमंडळाच्या या सगळ्या चर्चेमध्ये जर विधानसभा सदस्यांना आपलं बोला. मत जर सुरू करा. अध्यक्ष महोदय बोला. अध्यक्ष महोदय, पुरवणी दिलीप मागण्यावरती लांडेजी, बोला. बोलत असताना भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चरणावरती प्रथम नतमस्तक होऊन त्यांना अभिवादन करतो. आणि अध्यक्ष महोदय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला संविधान दिलं आणि समाजाच्या लोकांच्या भावना बाबासाहेबांच्या चरणावरती असल्यामुळे समाजाच्या कार्यकर्त्यांनी, समाजातील तरुण पिढीने महानगरपालिकेच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा बसवला. शासनाने त्यांच्यावरती गुन्हे घेतले, तसं शासनाचं पत्रक आहे की गुन्हे ते परत घ्यावेत. अध्यक्ष महोदय, माझी मागणी ही आहे नगरविकास खात्याला, नगरविकास मंत्र्यांना, की या जागेसंदर्भात प्रस्ताव मुंबई महानगरपालिकेच्या नियमाप्रमाणे, कायद्याप्रमाणे आयुक्तांच्या सहीसाठी गेल्या अनेक वर्षापासून त्या ठिकाणी धुळकात पडलेला आहे. कायद्याने आपण कार्यकर्त्यांवरती गुन्हे घेतलेत, तरी पण आमच्या ज्या भावना आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चरणावरती ठेवण्यासाठी नगरविकास मंत्र्यांना माझी विनंती आहे की महानगरपालिका आयुक्त मुंबई यांच्याकडे जी फाईल धुळकात पडलेली आहे तातडीने ते मंजूर करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची जागा रीतसर मंजूर करण्यात यावी. अध्यक्ष महोदय, मुंबई महानगरपालिका हे शहर आपल्या देशाची आर्थिक राजधानी आहे आणि या राजधानीमध्ये या मुंबईच्या विकासाच्या दृष्टिकोनातून केंद्र शासन, महाराष्ट्र शासन प्रयत्न करत असते. अध्यक्ष महोदय, लोकवस्ती वाढलेली आहे, पाण्याचा प्रश्न बिकट आहे. माझी शासनाला विनंती आहे की या शहरामध्ये नवीन धरण बांधण्याचे नियोजित आहे. त्या धरणाचं नाव आहे गारगाई पिंजाळ. अध्यक्ष महोदय, तुमच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की केंद्र शासनाकडून या धरणासाठी मिळणाऱ्या परवानगी तातडीने मिळवून द्याव्यात आणि या मुंबई शहराचा पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी मदत करावी. अध्यक्ष महोदय,
माझ्या विभागातील एल विभागाचा प्रश्न आपल्यासमोर ठेवत असताना त्याची प्रशासकीय इमारत धोकादायक आहे. त्या भागाचे 2 प्रशासकीय भाग करण्याचं मंजूर झालेलं आहे. यल पूर्व आणि यल पश्चिम शासनाने नगरविकास खात्याने तातडीने मंजूर देऊन त्या ठिकाणी 2 प्रशासकीय विभाग करण्यात यावेत. आणि जी इमारत धोकादायक आहे ती इमारत पाडून नवीन बांधण्यासाठी 100 कोटी रुपयाची तरतूद करण्यात यावी. अध्यक्ष महोदय, एल विभागातील ज्या मलनिःसरण वाहिन्या टाकलेल्या आहेत त्या पूर्वीच्या आहेत, त्या तातडीने रुंदीकरण करून मोठ्या क्षमतेच्या करून त्या नवीन बनवण्यात याव्यात. त्याचप्रमाणे पवई तलावामध्ये मलनिःसरणचं पाणी जातं, त्यामुळे त्या ठिकाणी एक मलनिःसरण वाहिनी तातडीने टाकावी. अध्यक्ष महोदय, चांदवली हा विभाग आंतरराष्ट्रीय विमानतळाला जोडणारा आहे. केंद्र शासनाचा आणि महाराष्ट्र शासनाचा एक प्रकल्प आहे की या शहरामध्ये नवीन 7 केंद्र आपण स्थापन करणार आहोत, उद्योग केंद्र स्थापन करणार आहोत. ते एक केंद्र आहे ते बांद्र्याच्या शेजारी असणारी झोपडपट्टी आणि त्या केंद्राला जोडणारे रस्ते हे मुंबई महानगरपालिकेच्या नियमाप्रमाणे ज्या नियोजित आराखड्याप्रमाणे आहेत त्याचं रुंदीकरण करण्यात यावं आणि सुशोभीकरण करण्यात यावं. अध्यक्ष महोदय, मिठी नदीच्या ते एक अर्धवट ब्रिज पडलेला आहे. आंतरराष्ट्रीय विमानतळाला जोडणारा हा ब्रिज आहे. माझी विनंती आहे, 8-10 वर्ष हा ब्रिज अर्धवट पडलेला आहे. महानगरपालिकेने तो तातडीने हा ब्रिज पूर्ण करून आंतरराष्ट्रीय विमानतळाला जोडणारा रस्ता वाहतूक अडथळा दूर करण्यात यावा एवढी या ठिकाणी विनंती करतो. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी बोलत असताना मुंबई शहरातील डोंगराळ भागाचा आपल्यासमोर प्रश्न ठेवतोय. या ठिकाणी डोंगराळ भागामध्ये मोठ्या प्रमाणात लोकवस्ती आहे. पावसाळ्यात डोंगर कोसळून जीवितहानी होते. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र शासनाने नगरविकास विभागाने कायमस्वरूपी त्यांचं पुनर्वसन करून स्थलांतर करावं आणि त्याची जीवितहानी वाचवावी एवढी या ठिकाणी विनंती. अध्यक्ष महोदय, सार्वजनिक बांधकामाबद्दल बोलत असताना महाराष्ट्राचे आराध्यदैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या चरणावरती नतमस्तक होऊन अध्यक्ष महोदय या प्रश्नाबद्दल बोलत असताना माझं भाग्य आहे की या सभागृहामध्ये सार्वजनिक बांधकाम मंत्री आणि ज्यांना खानदानाचा दर्जा आहे, राजे आहेत, हे या ठिकाणी उपस्थित आहे. माझी सार्वजनिक बांधकाम मंत्र्यांना विनंती आहे की छत्रपती शिवाजी महाराजांची पहिली राजधानी हे राजगड किल्ला आहे. अध्यक्ष महोदय, राजगड किल्ल्यावरती चढण्यासाठी 5 ते 7 फुटाचा सुद्धा रस्ता नाहीये. माझी राजांना विनंती आहे, सार्वजनिक बांधकाम मंत्र्यांना विनंती आहे, दोन्ही राजे या ठिकाणी आहेत, याही राजांना माझी विनंती आहे की राजांचा प्रश्न आहे आणि या विभागातील नव्हे संपूर्ण महाराष्ट्रातील लोकांचा प्रश्न आहे, भावना आहेत. त्यामुळे राजगड किल्ल्यावरती जाणारा रस्ता भाविकांसाठी हा इतिहास जिवंत राहण्यासाठी त्या ठिकाणी तो रस्ता तातडीने बनवून देण्यात यावा. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी दुःखाने सांगू इच्छितो, दुःख आहे मनामध्ये. राजे, दोन्ही राजे ऐकून घ्या. या राजगड किल्ल्यावरती छत्रपती शिवाजी महाराज ज्या देवीचं मंदिर पूजा करत होते ते एक मंदिर आहे. अध्यक्ष महोदय, मोडकळीस आलेला आहे. देवीच्या वरती असणारा छत पडलेला आहे. हे या ठिकाणी भावना आहेत आमच्या. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी या महाराष्ट्रामध्ये औरंगजेबाच्या कबरीला वर्षाला 5 लाख रुपये देणगी देण्यात येते आणि आमच्या या मंदिरासाठी किंवा या राजेश्वर मंदिरासाठी सिंधुदुर्गमध्ये असणाऱ्या या मंदिरासाठी फक्त अध्यक्ष महोदय 3,000 रुपये दिले जातात. 3,000 रुपये. अध्यक्ष महोदय, माझी महाराष्ट्रातील तमाम मराठी माणसाच्या वतीने आपल्याला विनंती आहे की या किल्ल्यासाठी, या सिंधुदुर्ग येथील मंदिरासाठी शासनाच्या वतीने वर्षाला 5 लाख रुपये अनुदान देऊन या मंदिराची त्या ठिकाणी भावना आणि पूजा करण्यासाठी चांगलं बनवण्यात यावं ही या ठिकाणी मागणी करत असताना अध्यक्ष महोदय, माझ्या विभागातील बेस्ट वसाहत असेल, पोलीस वसाहत असेल, 3 वर्ष झालं तोडून पडलेली आहे. माझी सार्वजनिक बांधकाम मंत्र्यांना विनंती आहे की या ठिकाणी 180 कोटी रुपयाचा निधीची तरतूद आहे. आपण गेल्या वर्षी दिले नाहीत, यावर्षी त्याची किंमत
200 कोटी झालेले आहे. माझी सार्वजनिक बांधकाम मंत्र्यांना विनंती आहे, पोलीस वसाहत आणि बेस्ट वसाहत हे बांधण्यासाठी 200 कोटी रुपये देण्यात यावी. माझ्या विभागात शासकीय कार्यालयासाठी जे शिधा वाटप कार्यालय आहे, या कार्यालयासाठी जागा आहे, त्या ठिकाणी तरतूद करण्यात यावी. याच पद्धतीने अध्यक्ष महोदय, रेल्वे सुरक्षा काम यासाठी निधीची तरतूद आहे. भाग क्रमांक 107 मध्ये आहे. माझ्या विभागामध्ये कुर्ला स्टेशनच्या बाजूला झोपडपट्टी आहे. प्रत्येक वर्षी त्या ठिकाणी नोटीस देऊन लोकांना घाबरवलं जातं. कायमस्वरूपी यांचं पुनर्वसन करण्यासाठी 50 कोटीची तरतूद करण्यात यावी. हेच करत असताना राजगड किल्ल्याला जाणारे 2 रस्ते आहेत. पुणे बँगलोर हायवे ते राजगड वेल्ला, आणि दुसरा आहे नसरापूर तांबाड या मार्गे जाणारा राजगडचा रस्ता. माझी सार्वजनिक मंत्र्यांना विनंती आहे की पुण्यावरून नसरापूर ते तांबाडला जाणारा रस्ता राजगड किल्ल्यापर्यंत 2 पदरी करण्यात यावा. आणि नसरापूर जो राजगड पुणे बँगलोर महामार्ग आहे, इथून राजगडला जाणारा 4 पदरी करण्यात यावा, जेणेकरून पर्यटक जातील, आपल्या इतिहासाची भावी पिढीला माहिती होईल, रस्ता चांगला होईल. एवढी या ठिकाणी मागणी करत असताना अध्यक्ष महोदय, माझ्या विभागात मी ज्या गावी राहतो त्या गावाकडे जाणारा देडगर हातवे कुंजवणी धरणावरती एक पूल आहे, अतिशय धोकादायक आहे, कधी जीवितहानी होऊ शकते. त्यापूर्वी या पुलाचं नूतनीकरण करून तातडीने बांधण्यात यावं. त्यासाठी 10 कोटीची तरतूद करावी. अध्यक्ष महोदय, फक्त 2च मिनिटं बोलतो. त्याच पद्धतीने अध्यक्ष महोदय, माझ्या विभागामध्ये शिक्षणासाठी एक राखीव भूखंड आहे. महाराष्ट्र शासनाच्या वतीने माझ्या विभागात झोपडपट्टी जास्त असल्यामुळे एकही कॉलेज नाही आहे. त्यामुळे माझी आपल्याला विनंती आहे की या ठिकाणी कॉलेजसाठी असणाऱ्या राखीव जागेवरती त्या ठिकाणी कॉलेज बांधण्यात यावं. अध्यक्ष महोदय, माझ्याकडे महाराष्ट्र शासनाच्या वतीने नर्सिंग वसतिगृह अर्धवट पडलेले 10 वर्ष झालं. माझी या ठिकाणी शासनाला विनंती आहे की हे वसतिगृह तातडीने पूर्ण करून त्याला लागणारा 47 कोटी रुपये निधी हा मंजूर करून हे गोरगरिबांच्या मुलीबाळी राहण्यासाठी, महिलांना राहण्यासाठी हे वसतिगृह तातडीने देण्यात यावं. मुंबई शहरामध्ये राहायची परिस्थिती बिकट आहे आणि म्हणून हे वसतिगृह तातडीने देण्यात यावं. अध्यक्ष महोदय, याच धर्तीवरती 650 बेडचं हॉस्पिटल 10-11 वर्षापासून अर्धवट पडलेलं आहे. त्यालाही लागणारा निधी 92 कोटी रुपये निधी हा तातडीने मंजूर करून देण्यात यावा. याच धर्तीवरती आपल्याकडे प्रीमियर वसतमध्ये झालं एक औद्योगिक केंद्र आहे. अध्यक्ष महोदय, गोरगरिबांची मुलं शिकण्यासाठी शासनाच्या वतीने मदत करण्यासाठी एक औद्योगिक केंद्राची जागा आहे. 5 माळे बनवण्याचा आपल्याकडं नकाशा तयार आहे, प्रस्ताव तयार आहे, फक्त निधी नाही आहे. म्हणून माझी शासनाला विनंती आहे की 70 कोटी रुपये निधी करून मंजूर करून त्या ठिकाणी तो प्रस्ताव मंजूर करण्यात यावा. पर्यावरणावरती बोलत असताना 1च मिनिट अध्यक्ष महोदय, 1 मिनिट फक्त. पर्यावरणावरती बोलत असताना अध्यक्ष महोदय, आपण नागपूरचे आहात म्हणून मला पुढचं वाक्य बोलून देत नाहीये तुम्ही. अध्यक्ष महोदय, नागपूरचे मुख्यमंत्री आहेत, नागपूरचे तुम्ही आहात, मी मुंबईचा आहे, माझ्याकडे पण आपलं लक्ष असावं. अध्यक्ष महोदय, नागपूरमध्ये नाग नदी प्रदूषण प्रतिबंध करण्यासाठी ताई आपण आला होतात माझ्या पवई तलावाकडे. अध्यक्ष महोदय, 2380 कोटी रुपयाची तरतूद करण्यात आलेली. नागपूर नदीप्रमाणेच अध्यक्ष महोदय, आपण मुंबई शहरात येत असता, मुंबई ही देशाची आर्थिक राजधानी आहे. देशातले परदेशातले लोक इथे येत असतात. याच विभागामध्ये या मुंबई शहरामध्ये मिठी नदी आहे. ही पण नदी नागपूरच्या धर्तीवरती चांगली बनवण्यासाठी अध्यक्ष महोदय, तुम्ही 2380 कोटी घेतलेत. फक्त मी आमच्या या नदीसाठी 500 कोटी रुपये मागतोय, ते आपण द्यावेत. फक्त एकच प्रश्न ताईंना सांगतो आणि आपली रजा घेतो. अध्यक्ष महोदय, मुंबई शहरामध्ये उपनगरामध्ये कुठेही चौपटी नाही आहे. ताईंनी एक पवई तलाव पाहिलेला आहे. पवई तलावामध्ये अतिशय दुर्गंधी आहे, वनस्पती आहे. माझी आपल्या माध्यमातून ताईंना विनंती आहे, आपण मला शब्द दिलेला आहे की ते वनस्पती दूर करून तलाव चांगला स्वच्छ केला जाईल. यासाठी पूर्वी
80 कोटीची तरतूद केली होती, पण ताई काम झालं नाही आहे. माझ्या आपणाला विनंती आहे ताई की 100 कोटीची तरतूद करून पवई तलाव पूर्व नगरातील लोकांसाठी, त्या विभागातील लोकांसाठी आणि मुंबई शहरासाठी हा तलाव चांगला करून द्यावा, सुशोभीकरण करावं एवढी विनंती करतो. आपण मला बोलायची संधी दिलीत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. सन्माननीय सदस्य श्री जितेंद्र आव्हाड. करा. अध्यक्ष महोदय, मी आपल्या या पवित्र सदनाच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्राला विनंती आवाहन करतो. T4 एज्युकेशन या आंतरराष्ट्रीय संस्थेकडून वर्ल्ड्स बेस्ट स्कूल म्हणजे जगाच्या पाठीवरची बेस्ट शाळा ही स्पर्धा आयोजित केली जाते. या स्पर्धेमध्ये जगातील टॉप 10 मध्ये आपल्या सर्वांच्यासाठी आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे की आपल्या पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यातील जालिंदर नगर येथील जिल्हा परिषदची प्राथमिक शाळा लोकसहभाग या त्या स्पर्धेच्या हेडच्या अंतर्गत टॉप 10 मध्ये जगाच्या पाठीवर आलेली आहे. मला वाटतं की देश पातळीवरनं आणि महाराष्ट्रातून ही जिल्हा परिषदची एकमेव आपली शाळा आहे की ती टॉप 10 मध्ये आता आलेली आहे. जिल्हा परिषदची आहे म्हणजे मराठीच आहे. आणि म्हणून साधारणपणे आपल्या शाळेचे जिल्हा परिषदचे शिक्षक दत्तात्रय वारे गुरुजी, त्यांचे सर्व सहकारी आणि ग्रामस्थ देणगीदारांच्या माध्यमातून ही शाळा टॉप 10 मध्ये आलेली आहे. आता मला खऱ्या अर्थाने त्याच्या पुढचं आव्हान आणि विनंती आपल्याला करायची आहे की या टॉप 10 मधून बेस्ट मध्ये आणखी येण्याच्या दृष्टिकोनातून लिंक भरण्याची आणि मतदान करण्याची आज शेवटची त्या ठिकाणी मुदत आहे. आणि म्हणून ऑनलाईन पब्लिक वोटिंग करून ही शाळा आपली जिल्हा परिषदची शाळा आहे. याला जर आपण सर्वांनी आशीर्वाद दिले, लिंक भरून जर वोटिंग केलं तर आणखी त्याचं रँकिंगमध्ये ती पुढे येऊ शकणार आहे. तर या संदर्भात मी माहिती पण देतो आहे आणि आपल्या सर्वांना विनंती आवाहन करतोय. लिंक सांगून द्या ना. लिंक सांगून द्या. लिंक मी शेअर करतो. ओके, चला. सन्माननीय सदस्य जितेंद्र आव्हाडजी. अध्यक्ष महोदय, काय हे बघा, आपल्याला रिप्लायला जवळपास पाऊण तास 1 तास लागेल. 5:30 वाजता गिलोटीन आहे, तोपर्यंत आपले जितके सदस्य बोलता येईल तेवढा आपण प्रयत्न करतोय. सर्वांनी सहकार्य करा. 5-5 मिनिटात जर पॉइंटेड विषय मांडले तर बरं होईल. अच्छा, शेअर करतो म्हणाले. अध्यक्ष महोदय, महानगरपालिकेतील क्षेत्रातील मूलभूत सुखसोयीचा विकासासाठी वैशिष्ट्यपूर्ण कामासाठी 1500 कोटी रुपये बाब क्रमांक 88 द्वारे दर्शवण्यात आलेले आहेत. या पैशाचं वाटप कसं होतं? नाही, नगर विकासला काय पैशाची कमीच नसते, त्याची काय काळजी करू नका. पण आता थोडंसं घर्षण दिसतं आजकाल, कारण का सोडताना कमी सोडतात, ते चालू असतं. अध्यक्ष महोदय, पैशाचं वाटप आम्हाला अध्यक्ष महोदय काय मिळण्याचं काय म्हणजे आशाच राहिलं नाही. आम्ही फक्त असं बघतो येत आहेत ते जातात कुठे कळत नाही. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये पाण्याचा प्रश्न आ वासून उभा आहे. पावसाळ्याचे दिवस आहेत आणि पाणीच नाही. काल सगळ्या गरिबांनी मोर्चा काढला. महानगरपालिकेकडे उत्तरच नाही. साधे पाईप घ्यायला पैसे नाहीत महानगरपालिकेकडे, पाईप घ्यायला.
अध्यक्ष महोदय, मी नेहमी या ठिकाणी मांडत आलो आहे, MSRDC, MMRDA 44,000 कोटी, अमुक कोटी तमुक कोटी. हे आत्ताचे उपमुख्यमंत्री आणि तेव्हाचे मुख्यमंत्री माझ्या नगरीतले आहेत, नगरसेवक होते. नाही, मित्र आहेत खरे. काय लाजायचं काय, फक्त ते आजकाल थोडंसं आता मोठे झालेत, ते मैत्रीचा दर्जा बदलतो. अध्यक्ष महोदय, मुख्यमंत्री एवढं सगळं काम करत असताना या शहराला एक धरण दिलं असतं, त्यांच्या आयुष्यभर लोकांनी नाव काढलं असतं. आयुष्यभर ज्यांनी महाराष्ट्राला पाणी दिलं, मग ते शंकरराव चव्हाण साहेब असोत, यशवंतराव चव्हाण साहेब असोत, लातूरमध्ये पाणी देणारे विलासराव देशमुख असोत, शहर त्यांना विसरत नसतं. पवार साहेब तर काय, त्यांचं काय, ते सगळ्याच म्हणजे सगळीकडेच त्यांचं योगदान आहे. पण अध्यक्ष महोदय, आमच्या शहरात पाणीच नाही हो. माझ्या इथे मी 4 वेळा सूचना मांडली मागच्या 3 अधिवेशनामध्ये, 4 वेगवेगळ्या माध्यमातून येतोच आहे पाण्याच्या प्रश्नावर. स्वतः उपमुख्यमंत्र्यांच्या म्हणजे ते तेव्हा नव्हते नगरविकास म्हणून, इथे मंत्री महोदय सामंत साहेब बसले होते. ते म्हणालेले की मी नगरविकासची जबाबदारी माझ्याकडे दिलेली आहे. त्याने झालं आयुक्त बैठक घेतील, सगळे मार्गी लावतील. 1% प्रश्न मार्गी लागलेला नाही. 1%. मुंब्रा शहरामध्ये 7 टाक्या मंजूर झाल्या, 7 टाक्या बांधणार म्हणून. अधिकारी उत्तर काय देतात? कॉन्ट्रॅक्टर ऐकतच नाहीत. अरे कॉन्ट्रॅक्टरच्या जीवावर महानगरपालिका चालते. करा ना ब्लॅकलिस्ट त्याला. त्याची करोडो रुपयाची बिलं तुम्ही काढता आणि जेव्हा काम करण्याची वेळ येते तेव्हा तुम्ही सांगता कॉन्ट्रॅक्टर ऐकत नाही आणि पाण्यासाठी लोकांना वणवण भटकावं लागतं. आज कळव्यातलं पाणी, ठाणे शहराला पाण्याचा पुरवठा कमी होतो म्हणून ठाण्यातच थांबवण्यात आलेलं आहे आणि कळव्याला पाणी नाही. अध्यक्ष महोदय, हा विषय कधी सोडवणार? म्हणजे हे जे पैसे आहेत हे फक्त पेपरावर दाखवण्यासाठी आहेत की आपल्या लाडक्या आमदारांना, लाडक्या बहिणीसाठी सारखं, म्हणजे आपल्या लाडक्या आमदारांना की बघा तुला किती पाहिजे, 50 कोटी घेऊन टाक, आम्हाला पैसे देऊ नका, आम्ही मागायला आले तर सांगा नाही देणार. नागरिकांनी काय पाप केलंय, त्यांना तर द्या. अध्यक्षमध्ये खोटी बिलं तर अशी ठाणे महानगरपालिकेमध्ये निघतात की विचारतात सोय नाही. कंप्लेंट करून करून थकलो, काय दखल घ्यायला तयार नाही. कोर्ट दररोज कानाखाली वाजवते, दररोज. इथे अनधिकृत इमारत आहे, तिथे अनधिकृत इमारत आहे. उगाच कोर्ट बिचारा आयुक्तांना काय ते विटनेस बॉक्समध्ये उभं करून ठेवतं. आयुक्तांची चुकी आहे. अध्यक्ष महोदय, आपल्या कायद्याप्रमाणे अनधिकृत बांधकाम जिथे झालं तिथला AMC, तिथला DMC, तिथला पोलीस अधिकारी यांची जबाबदारी नाही, यांची काहीच जबाबदारी नाही. अख्खं शहर अनधिकृत बांधकामाच्या विळख्याने वेढलं गेलंय. अख्खं शहर. ताई गेल्या आणि याच्याने पर्यावरणाचा ऱ्हास होतोय. ताई जाऊ नका, 2 मिनिटं थांबा, बसा 2 मिनिटं. अच्छा जाऊन या मी थांबतो. अख्खं शहर अनधिकृत बांधकामाने वेढलं गेलंय आणि बदनाम फक्त एखादा परिसर होतो. आज दिव्यासारख्या शहरामध्ये 160 इमारतींचं बांधकाम सुरू आहे. 160 इमारतींचं. कोण लक्ष देणार? पार्किंग नाही, सीवरेज नाही, पाण्याचा सप्लाय नाही. मग चोरून पाणी घ्यायचं, लाईनी त्या सिवरेजच्या लाईनी खाडीत सोडून द्यायच्या. खाडीचं गटर झालो.
आजपासून 20-25 वर्षापूर्वी तिथले जे स्थानिक आहेत, जे कोळी आगरी बांधव आहेत, ते असे जाळ्या टाकून मासे घेऊन यायचे. आता ते कोळी त्याच्यात पाडलं तर म्हणजे त्या विषाने मारायचा, अशी परिस्थिती आहे तिथे. अध्यक्ष महोदय, कोणी बघायला तयार नाही. माझी उपमुख्यमंत्री महोदयांना विनंती आहे, तुमचं शहर आहे, या शहराने तुम्हाला मुख्यमंत्री पदापर्यंत पोहोचवलं. आपलं वजन आहे. आज अमित शहा असोत, अमित शहा साहेब असोत, नरेंद्र मोदी साहेब असो, आपल्या शब्दाला किंमत आहे. एखादा मोठा निधी घेऊन या ठाणे शहरासाठी. 2002 साली मी आणलेलं शाही धरण आजही पेंडिंग आहे. घ्या ना, पैसा घ्या आणि ते शाही धरणाला सुरुवात करा. काळू नदीवरील धरणाला सुरुवात करा. जे फारच राग होतो यांना एकनाथ शिंदेचं नाव घेतल्यावर, गुलाबराव पाटलांना. काय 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 म्हणजे आम्ही बोलायचंच नाही त्यांच्याबद्दल. तसं असेल तर बसतो खाली साहेब. अरे बोला बोला, आवडतं. म्हणजे तुम्हाला जबाबदारी दिली आहे का नगर विकासची? बोला बोला. फारच डिस्टर्ब होतात हे लोक, काय कळत नाही. चालतं, आमचे मित्र आहेत ते. असं गुलाबराव सोड. अध्यक्ष महोदय, आणि खूप नाही साहेब, काय माहिती, एक प्रश्न गंभीर आहे. गुलाब जरा कोमजलेला दिसतो आजकाल. मी परवा त्यांच्या बाजूला बसलो होतो. गुलाबराव, खरं सांगा, मी तुम्हाला विचारलं की नाही तुम्ही शांत शांत का आहात? म्हणाले जाऊ दे, कशाला आता कशाला कोणाला अंगावर घ्यायचं, तुम्ही बघताय ना काय चालू आहे. हे आत्ता मला कळलं यार. नाही आत्ता कळलं मला. हे ते सारखे टोमणे मारतायत ना मला, त्याच्यावर ना मला कळलं की डाल में कुछ काला है. बोला बोला. मी यांचं नाव घेतलंच ना, मी गुलाब म्हटलं. आता बोलू द्या. आम्ही कमळ पण म्हणेन. बोला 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 बोला. अध्यक्ष महोदय, आव्हाड साहेब हे आमचे चांगले मित्र आहे. ते मुंबऱ्याच्याच अवतीभोवती फिरतायत. खरं म्हणायला गेलं तर ते शिंदे साहेबांचे मित्र स्वतः कबूल करतात. आणि शिंदे साहेबांवर मी बोलल्यावर चिडतो असंही म्हणतात. सांगायचा अर्थ असा आहे की 7-8 वर्ष टर्म ते आमदार आहे, मंत्री आहे, पाण्याचा प्रश्न का सुटू शकला नाही, हा माझा त्यांच्याकडे पण सवाल आहे. कारण की ते महाराष्ट्राला मार्गदर्शन करणारे नेते आहेत. त्यामुळे मोदी साहेब आणि शहा साहेबांपर्यंत जाण्याची काही गरज नाही. आणि शिंदे साहेबांच्या वाली बोलल्यानंतर मी तुम्हाला काहीच नाही म्हणलं, करूया असं बोललो. शेवटी साहजिक आहे, ते माझे नेते आहेत, त्यांच्यावर बोलल्यानंतर मी पण सहन करणार नाही. तुमच्या नेत्यावर कोणी बोललं तुम्ही सहन करणार नाही. आणि एकांतात झालेल्या गोष्टी तुम्ही पण मला काय बोलले, आमच्याही राष्ट्रवादीमध्ये काही खरं राहिलं नाही म्हणले. चला पुढे जाऊया. आहे की नाही? चला आव्हाड साहेब बोला. कन्क्लूड करा. कन्क्लूड करतो मी. माझ्या नाही ते ठीक आहे, ते चालतं. माझ्या इंटिग्रिटीबद्दल या जगात कोणाच्या बापाला शंका येऊ शकत नाही. कोणाच्या बापाला माझ्या निष्ठेविषयी शंका येऊ शकत नाही, कोणाच्या बापाला. ह्याच्या अपेक्षा अधिक मला काय बोलायचं नाही. अध्यक्ष महोदय, एकनाथ शिंदे साहेबांवरती मी टीका केलेली नाही, अपेक्षा व्यक्त केली आहे. अध्यक्ष महोदय, मी आमदार आहे. 5-6 टर्मचा आमदार आहे. अहो, महानगरपालिका 40 वर्ष त्यांच्या हातात आहे. तुम्हाला सांगावी लागते हो साहेब, तुम्हाला सांगावी लागते. जाऊ द्या. अध्यक्ष महोदय, माझ्याबद्दल त्यांनी शंका व्यक्त केली की मी 7-8 टर्मचा आमदार आहे. नाही, थोडंसं ज्ञान मलाही आहे. अध्यक्ष महोदय, महानगरपालिकेचं धरण बांधण्याचं काम महानगरपालिकेने करायला क्षेत्रात. शिवसेना आहे ना सत्तेत दादा, 92 सालापासनं 35 वर्ष होते ना ते दादा. अहो दादा, 35 वर्ष तुमची संस्था आहे ना. सन्माननीय सदस्य दिलीप बनकर. 5 शेवटची 2-3 मिनिटं द्या. 2-3 मिनिटं. कन्क्लूड तुम्हाला मगच म्हटलं. हा ठीक आहे. त्यामुळे शासनाकडे माझी आग्रहाची विनंती आहे की ठाणे शहराचा पाण्याचा प्रश्न जो आहे तो दिवसेंदिवस गंभीर होत चाललाय. अनधिकृत बांधकामांचा विळखा वाढतोय.
भ्रष्टाचाराने ठाणे महानगरपालिका पोखरली जाते आणि त्यामुळे ह्याच्याकडे गांभीर्याने लक्ष दिलं नाही. आणि आपलं कळव्याचं बोलतोय हो, तुम्हाला मुंबरा का दिसतो? त्या मुंबऱ्यामध्ये माणसं राहत नाहीत का? मारून टाका ना, मुंबऱ्यातल्या माणसांना मारून टाका. चला दिलीप बनकर साहेब मारून टाका. अध्यक्ष महोदय, 2025-26च्या 2025-26च्या पुरवणी मागण्याच्या वर चर्चा करण्यासाठी या ठिकाणी मी उभा आहेत. नगर विकास विभाग या ठिकाणी पूरक मागणी क्रमांक F1, F2, F3, F5, F6, F7 बाग क्रमांक 74 ते 92 व पृष्ठ क्रमांक 47 ते 59 नगर विकास विभाग महानगरपालिका क्षेत्रात मूलभूत सुखसोयींच्या विकासासाठी आणि वैशिष्ट्यपूर्ण कामांसाठी नगर परिषदांना अनुदान देण्यासाठी 1500 कोटी रुपये एवढे पुरवणी मागण्यांसाठी त्या ठिकाणी मान्यता दिलेली आहे. माझ्या निफाड मतदारसंघामध्ये ओझर आणि पिंपळगाव या 2 नगर परिषदा नवीन त्या ठिकाणी झालेल्या आहेत आणि निफाड ही नगरपंचायत असलेली स्थानिक स्वराज्य संस्था त्या ठिकाणी आहे. यामध्ये ओझर असेल किंवा पिंपळगाव बसवंत असेल या नवनिर्मित नगर परिषदा असल्याने येथील मूलभूत सोयीसुविधांचा विचार करता या शहरांचे होत असलेले विस्तारीकरण विचार करता या शहरातील रस्ते व सांडपाणी व्यवस्थापनाबरोबरच घनकचऱ्याची देखील त्या ठिकाणी व्यवस्था करणे अतिशय गरजेचं आहे. आणि त्या घनकचऱ्याची खूप अडचण त्या ठिकाणी त्या शहराला त्या ठिकाणी भेडसावती. विशेषतः या दोन्ही शहरातून मोठ्या नद्या वाहत असल्याने शहरातील कचरा नदीच्या पाण्यामध्ये त्या ठिकाणी वाहून जातो आणि पर्यायाने नागरिकांच्या आरोग्यावर सुद्धा त्या ठिकाणी दुर्लक्ष त्या ठिकाणी होतं. या नागरिकांच्या आरोग्यावर देखील होत आहेत. ओझर शहरामध्ये तर सातत्याने डेंग्यूच्या साथीला नागरिकांनी सामोरे जावं लागतं. येथील घनकचरा प्रकल्प असेल व्यवस्थापन असा प्रश्न गंभीर असून घनकचरा व्यवस्थापन प्रकल्प उभारण्यासाठी नगर परिषद ठराव त्या ठिकाणी दिलेले आहेत. परंतु नगर परिषदेकडे जागा उपलब्ध नसल्यामुळे ओझर नगर परिषदेने पिंपरी सय्यद येथील गावठाण हद्दीतील जागा त्या ठिकाणी जिल्हा परिषदकडे आपण ठराव करून त्या ठिकाणी पाठवली. परंतु नाशिक जिल्हा परिषदेने त्याबाबत कुठल्याही प्रकारची अजून कार्यवाही त्या ठिकाणी केलेली नाहीत. त्यामुळे त्या जागेच्या बाबतीत मोठी अडचण त्या ठिकाणी निर्माण झाली. त्यामुळं तो घनकचऱ्याचा प्रकल्प त्या ठिकाणी सुटत नाही. त्यासाठी सुद्धा शासनाने मला असं वाटतं की यामध्ये लक्ष घालून या प्रकल्पासाठी शासनाने जागा लवकरात लवकर उपलब्ध करून देणं अतिशय गरजेचं आहे. त्याच ओझर शहरासाठी एक पाणी पुरवठा योजना 117 कोटी रुपयांची योजना या ठिकाणी आपण शासनाकडे पाठवलेली आहे. ती योजनासुद्धा प्रलंबित आहे. त्या योजनेला सुद्धा तात्काळ त्या ठिकाणी मान्यता देऊन योजना सुरू होणं ही त्या ठिकाणी गरजेचं आहे. त्याचप्रमाणे शहरातील रस्त्यांची अतिशय दुरावस्था झालेली असून त्यासाठी विशेष निधी उपलब्ध करून देण्याची आवश्यकता त्या ठिकाणी आहे. सांडपाणी व्यवस्थापनाच्या दृष्टिकोनातून देखील भुयारी गटार योजना त्या ठिकाणी राबविली जाते. त्यासाठी देखील निधीची उपलब्ध करून देण्यात यावी. तसेच ज्या ठिकाणी मी राहतो पिंपळगाव बसवंत ही देखील नव्याने निर्माण झालेली नगर परिषद गेल्या 6 महिन्यापासून नगर परिषदेचा दर्जा या शहरास प्राप्त झालेला आहे. या शहराची देखील लोकसंख्या मोठी असून या शहर रस्ते सांडपाणी व्यवस्था मोठी समस्या या शहरासाठी आहेत. या शहराच्या विकासासाठी देखील विशेष बाब म्हणून मोठा निधी त्या ठिकाणी उपलब्ध करून देण्याची मागणी या चर्चेच्या निमित्ताने या ठिकाणी करतो. या ठिकाणी एक महत्त्वाचं काम म्हणजे पिंपळगाव बसवंत नगर उद्घोषणा ही नुकतीच झालेली असून या शहरास नगर परिषद दर्जा देण्यात यावा यासाठी अनेक वर्षापूर्वीची त्या ठिकाणी मागणी होती. या मागणीनुसार दिनांक 22/3/2007 रोजी प्राथमिक अधिसूचना प्रसिद्ध करण्यात आली. परंतु त्यानंतर न्यायालयीन बाबीमुळे या अंतिम अधिसूचना प्रसिद्ध न झाल्याने पिंपळगाव ग्रामपंचायत रूपांतर करणे नगर परिषद होऊ शकले नाहीत. तेव्हापासून प्रलंबित असलेला नगर प्रश्न अखेर 11/10/2024 रोजी अंतिम अधिसूचना प्रसिद्ध करून त्या ठिकाणी निकाली काढला. त्यामुळे नवनिर्मित नगर परिषदेमध्ये आज तत्कालीन ग्रामपंचायत कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांचं समावेशन करण्याबाबत शासनाचे धोरण आहेत. परंतु नगर परिषदेची प्रथम अधिसूचना व अंतिम अधिसूचना यातील कालावधी जवळजवळ 17 वर्ष 6 महिन्याचा कालावधी त्या ठिकाणी झालेला असल्यामुळं कर्मचाऱ्यांचा समावेशनाचा मोठा यक्ष प्रश्न त्या ठिकाणी निर्माण झालेला आहे. वाढती लोकसंख्या व शहरीकरण यामुळे ग्रामपंचायतीवेळी कार्यरत एकूण कर्मचाऱ्यांच्या संख्येत काळानुसार वाढ करण्यात आली व आजमध्ये 190 कर्मसंख्या आहेत. या सर्व कर्मचाऱ्यांचे समावेशन होणं या ठिकाणी गरजेचं आहे. परंतु शासनाच्या धोरणाप्रमाणे
त्या ठिकाणी प्राथमिक अधिसूचना निर्गमित करण्यापूर्वीच्या दिनांकापूर्वी कार्यरत कर्मचारी समावेश करण्यात येणार आहेत. परंतु प्राथमिक अधिसूचना व अधिसूचना यातील कालावधी विचार करता या कालावधीत कर्मचाऱ्यांच्या संख्येत वाढ लक्षात घेता वाढीव कर्मचारी समावेश करता येणार नाही असे प्रशासक स्तरावर सांगितले जाते. त्यामुळे या वाढीव कर्मचारी यांच्यावर अन्याय त्या ठिकाणी होतो. त्यासाठी प्राथमिक अधिसूचना व अंतिम अधिसूचना कालावधी मोठा असल्याने दिनांक 19/1/2017च्या शासन निर्णयातील 428ची शिथिल करून कर्मचाऱ्यांचे समावेशन करण्याबाबत शासन निर्णय घ्यावा ही विनंती या निमित्ताने या ठिकाणी करतो. त्याच पद्धतीने विकासासाठी ठोस तरतूद पिंपळगाव नगरपालिका असेल, ओझर नगरपालिका असेल त्यासाठी करणं या ठिकाणी गरजेचं आहे. तीर्थक्षेत्रामध्ये सुद्धा हे दोन्ही गावं ओझर असेल, खंडराव महाराज यांचं मंदिर त्या ठिकाणी आहेत. त्याच पद्धतीने पिंपळगावला श्रीराम मंदिराचं मोठं मंदिर असल्यामुळे त्याला सुद्धा निधी उपलब्ध करून देणं या ठिकाणी काळाची गरज आहे. या ठिकाणी साहेब नाशिक जिल्ह्याला कुंभमेळा त्या ठिकाणी 2027ला त्या ठिकाणी होणार आहेत आणि जवळजवळ 1000 कोटी रुपयांची तरतूद त्या ठिकाणी केलेली असल्यामुळं पिंपळगाव, ओझर, निफाड त्या ठिकाणी अतिशय जवळ असल्यामुळं रिंग रोड करण्यासाठी निश्चित त्यासाठी जवळ 5 कोटी भाविक त्या नाशिक परिसर आणि त्र्यंबकेश्वरला येतील. तर त्या निधीसाठी सुद्धा मोठा रस्ता त्या ठिकाणी एक ओझर शिर्डी रस्ता त्या ठिकाणी आहेत. त्या रस्त्याला सुद्धा निधी उपलब्ध करून द्यावा आणि कॉन्क्रिटीकरण करण्याच्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचं आहे. या ठिकाणी पर्यावरण खात्याच्या माध्यमातून गोदावरी नदी या ठिकाणी जे पाणी सर्व नाशिकमधलं घाण पाणी त्या गोदावरी नदीमध्ये त्या ठिकाणी येतं आणि मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी जलपर्णिका त्या ठिकाणी झालेल्या आहेत. ते अशुद्ध पाणी जवळजवळ 30 ते 35 गावं त्या ठिकाणी पाणी योजना त्या ठिकाणी आहेत. ते सुद्धा ते घाण पाणी जर त्या ठिकाणी आपण बंद केलं तर निश्चित पर्यावरण सुद्धा चांगलं होईल आणि त्या गावांना शुद्ध पाणी त्या ठिकाणी मिळू शकेल. ही सुद्धा गोष्ट कारण नांदुरबांज धरणाला रामसर दर्जा त्या ठिकाणी मिळालेला आहे. परदेशातून पक्षी त्या ठिकाणी येत असल्यामुळं पैठणच्या धर्तीवर आपल्याला गार्डन सुद्धा त्या ठिकाणी करायचं असल्यामुळं ते जलपर्णिका त्या ठिकाणी नष्ट कराव्या ही सुद्धा शासनाला या निमित्ताने व्यक्त करतो. त्याच सार्वजनिक बांधकाम विभाग पूरक मागणी क्रमांक MH3 H7 H8 क्रमांक 64 ते 87 पृष्ठ क्रमांक 123 ते 27 यामध्ये पिंपळगाव बसवंत ही एक बाजार समिती जी 4 तालुक्यांना त्या ठिकाणी जोडलेली आहेत. तिकडून दिंडोरी तालुक्याचा माल त्या ठिकाणी येतो, चांदवड तालुक्यामधून येतो, निफाड मनमाडमधून येतो आणि त्या ठिकाणी एक मोठा रस्ता आमच्याकडे लोणवाडी, पालखेड, लासलगाव, मनमाड हा राज्यमार्ग 29 असून त्या ठिकाणी कॉन्क्रिटीकरण त्या रस्त्याला होणं ही खरी काळाची गरज आहे. त्यासाठी या ठिकाणी सार्वजनिक खात्याचे आमचे मित्र बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले पण त्या ठिकाणी आहेत. त्यांच्या माध्यमातून या रस्त्याला जर मोठा निधी त्या ठिकाणी उपलब्ध झाला तर निश्चित बाजार समितीमध्ये येणार जो शेतमाल आहे त्यासाठी चांगला रस्ता दर्जेदार पद्धतीने सन्माननीय सदस्य एक तर CM जसवाय मधून होऊ शकतो, ह्या मधून होऊ शकतो, त्यासाठी आपण मंजूर करून द्यावा. धन्यवाद अध्यक्ष, मैं पुरौनी मांगी 2020-2025-26 पे बोलने खड़ा हुआ हूँ. अध्यक्ष महोदय, एनवायरमेंट एंड क्लाइमेटी चेंज बाब नंबर 283. अध्यक्ष महोदय, M ईस्ट मुंबई में M ईस्ट वार्ड जो मेरा विधानसभा में लगता है शहर की आबादी के लिहाज से सबसे बड़ा इलाका है. 2011 के सेंसस में तकरीबन 8 लाख की आबादी थी और आज तकरीबन 20 लाख की आबादी वहाँ हो चुकी. अध्यक्ष महोदय, यहाँ मुंबई का सबसे बड़ा डंपिंग ग्राउंड, मैडम बैठी हैं पंकजा मैडम, यहाँ मुंबई का सबसे बड़ा डंपिंग ग्राउंड है जिसमें पूरे शहर का वेस्ट, सॉलिड, बायो वेस्ट खुला फेंक दिया जाता है. अध्यक्ष महोदय, यहाँ लाखों टन से ज़्यादा कचरा पड़ा हुआ है, इसमें मीथेन गैस निकलती है. यही क्लाइमेट चेंज और यही ग्लोबल वार्मिंग और एयर पोल्यूशन की वजह से है. अध्यक्ष महोदय, यहाँ पोल्यूशन खत्म करने के लिए ग्रीन स्पेस, खुले मैदान, गार्डन और पेड़ लगाने की ज़रूरत है. इसके बजाय वहाँ SMS कंपनी जो बायोमेडिकल वेस्ट और अब देवनार स्लाटर हाउस में मुर्दा जानवरों को जलाने का इंतज़ाम हो रहा है. यहाँ सीमेंट का RC प्लांट बड़े पैमाने पर लगा दिया गया है. यहाँ बीमारियाँ बहुत बढ़ रही, लोगों की एज का एवरेज कम हो रहा है. ह्यूमन डेवलपमेंट इंडेक्स सबसे कम है, 50% से ज़्यादा बच्चे कुपोषित हैं. BMC का एक डिपार्टमेंट है, बनाया गया है, डिपार्टमेंट ऑफ एनवायरनमेंट एंड क्लाइमेट चेंज, और एक क्लाइमेट एक्शन सेल भी बनाया गया है. इसमें बजट में शुरू किए, इसमें M ईस्ट वार्ड को इस बजट से सबसे ज़्यादा काम करना चाहिए अध्यक्ष महोदय, क्योंकि वहाँ बहुत ही बड़ा प्रॉब्लम है. अध्यक्ष, मुझे बहुत खुशी है कि मैडम पंकजा मैडम ने उस दिन हमारी SMS कंपनी की मीटिंग लिया और लेटर लिया. मुझे उम्मीद है कि आप इसको तलुजा जल्द भेज देंगी ताकि लोगों को कुछ राहत मिल जाए. मैडम, अच्छा, अब ये नगर विकास 74, 75, 78, 87
गटरों की सफाई, नालों की सफाई, स्ट्रांग वाटर ड्रेन सफाई, लेकिन जून जुलाई में बारिश हुई, शहरों की सारी जो है तकलीफें सारे को उठानी पड़ी। सेंट्रल रेलवे, वेस्टर्न रेलवे, लोकल ट्रेन सर्विसेज, सारी सर्विसेज एक ही बारिश में ठप पड़ गई। बसों को बेस्ट बसों को रूट चेंज करना पड़ा, डाइवर्ट करने पड़े। पब्लिक सवाल कर रही है कि मानसून के पहले जो करोड़ों रुपए खर्च किए गए थे, क्या वो पानी में चले गए? अध्यक्ष महोदय, ये बहुत बड़ा एक प्रॉब्लम है अध्यक्ष महोदय। यहाँ पर अध्यक्ष महोदय, मेरे विधानसभा में छोटे या बड़े नालों को की जो है डिसल्टिंग ठीक से हुई नहीं है। जो भी कचरा नालों से निकाला जाता है वो एक दिन 2 दिन के लिए सूखने के लिए रखा जाता है, लेकिन वो हटाया नहीं गया, निकाला नहीं गया। मैंने कई बार कंप्लेन किया कि नाले का सफाई निकला हुआ कचरा पड़ा है, उसको उठाइए, नहीं उठाया गया, सब वापस नाले में चला गया। अध्यक्ष में बार बार शिकायत करने पर भी कंडक्टर बात सुनने को तैयार नहीं। डंपिंग रोड पर बरसात में सीवरेज का काम हो रहा है, खुदाई का सारा जो मटेरियल निकल रहा है साइड के ड्रेनेज में डाल दिया गया, जिससे पानी बिल्कुल नहीं जा पा रहा है। वो रोड पूरा का पूरा कचरे से भर गया है। रोड नंबर 13 पे ऐसी बुरी हालत है कि लोग चल नहीं सकते। आप सरकार जो है सीमेंट रोड बना रही है, सीमेंट रोड जितने हैं, सीमेंट रोड के अंदर भी बहुत ज्यादा खड्डे हो रहे हैं। अभी बहुत सारे लोगों ने बात किया, रोडों की हालत इतनी खराब है, मैं समझता हूं कि सारे जो है ये करप्शन बहुत ज्यादा फैला हुआ है इसके अंदर। अध्यक्ष महोदय, हमारे यहाँ कब्रिस्तान की बहुत बड़ी प्रॉब्लम है। मेरे विधानसभा में कब्रिस्तान कम पड़ रही है। अभी 4 एकड़ जमीन रफी नगर कब्रिस्तान से लगी हुई जो डंपिंग ग्राउंड में थी, अब जो है वो रिजर्व है। यहाँ डंपिंग ग्राउंड को हटाकर सरकार हाउसिंग बनाने जा रही है। मेरा कहना है कि जल्द से जल्द उस 4 एकड़ को साफ करके कब्रिस्तान का काम किया जाए। कब्रिस्तान की बहुत जरूरत हो रही है। अध्यक्ष महोदय, उल्लासनगर में नंबर 5 में कब्रिस्तान तैयार हो चुकी 3 साल पहले। 3 साल से कब्रिस्तान का पूरा काम कंप्लीट हो गया है, लेकिन उसमें बॉडी दफन करने का काम शुरू नहीं हो रहा है। मेरी निवेदन है कि जल्द से जल्द उसमें बॉडी दफन करने का काम होना चाहिए। अध्यक्ष में नाला सुपारा ईस्ट में संतोष भवन एरिया में मुस्लिम कब्रिस्तान और क्रिश्चियन कब्रिस्तान दोनों साथ में लगी हुई है। बॉडी भी दफन हो रही है, लेकिन उसकी बाउंड्री नहीं है, जिसकी वजह से वहाँ लोग गाड़ियों की पार्किंग करते हैं। वहाँ जो है बच्चे खेलते हैं, वहाँ पर ड्रग एडिक्ट वहाँ आते हैं। उसकी जल्द से जल्द बाउंड्री लग जाना चाहिए। अध्यक्ष महोदय, साउथ बॉम्बे में मखदूम शाह माहिमी ब्रिज, जिसको कहते हैं कि जेजे ब्रिज, उसकी हालत बहुत ख़राब है। पहले इसका आर्किटेक्चर खराबी रहा है, इसलिए इस पर बहुत सारे एक्सीडेंट होते हैं। हेवी व्हीकल्स, टू व्हीलर्स की इजाज़त नहीं है, इसका ऑडिट होना बहुत ज़रूरी है। इस ब्रिज के बनाने के बाद भी नीचे की ट्रैफिक में कोई फर्क नहीं पड़ता और भी वहाँ ट्रैफिक बढ़ चुकी है। अध्यक्ष महोदय, मेरा निवेदन है कि इन चीज़ों पर सरकार जल्द से जल्द काम करे। मेरे एरिया में कम से कम 300-400 गलियाँ इतनी खराब हैं, लोग सवारी से तो नहीं, पैदल भी चल नहीं सकते हैं। मैं बार बार निवेदन कर रहा हूं कि 3 साल से इलेक्शन नहीं हुआ कारपोरेशन का, वहां पे कुछ फंड दिया जाए, वो गलियां बन जाए। वहां लोगों की हालत बहुत दुर्भग है। हम बहुत तरक्की कर रहे हैं, देश हम डेवलपिंग कंट्री बन रहे हैं, लेकिन मुंबई शहर में सर इतना खराब रास्ता कि कोई सोच भी नहीं सकता कि मुंबई में ऐसे खराब रास्ते हैं। मेरा सरकार से निवेदन है कि वहां जल्द से जल्द उन गलियों को बनाने के लिए फंड दिया जाए। आपने बोलने के दिया, बहुत बहुत धन्यवाद सर। सन्मान्य सदस्य विनोद अग्रवाल जी। धन्यवाद अध्यक्ष महोदय, नगर विकासाच्या मागणीच्या संदर्भाने आज गोंदिया शहरामध्ये घाणीचं एवढं साम्राज्य आहे अध्यक्ष महोदय, कारण कचरा उचलला जात नाही, डंपिंग यार्डकरता कोणती जागा नाही, कचऱ्याचा विल्हेवाट लावण्याकरता जागा नाही, त्याच्यावर प्रक्रिया करण्याकरता कोणती जागा नाही। आणि म्हणून आम्ही अनेकदा शासनाला विनंती केलेली आहे, कचऱ्यावर प्रक्रिया करण्याकरता त्या ठिकाणी जागा उपलब्ध करून दिली पाहिजे। दररोज कचरा उचलण्याकरता जी यंत्रणा लागते ती यंत्रणा आमच्याकडे नाही, कारण लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये जेवढे कामगार लागतात तेवढे कामगार नाही, ती पदं भरली पाहिजे। त्यासोबत आज मोठ्या प्रमाणामध्ये पिण्याच्या पाण्याची समस्या गोंदिया शहरामध्ये आहे। आमच्या वैनगंगा नदीवरून पिण्याच्या पाण्याची योजना आहे, परंतु त्या ठिकाणी आपल्या उन्हाळ्याच्या दिवसामध्ये बांध नसल्यामुळे त्या ठिकाणी आपण पाणी लोकांना पुरवू शकत नाही, आणि म्हणून डांगुर्ली येथे बॅरेज बांधण्याची सुद्धा मागणी मोठ्या प्रमाणामध्ये गोंदिया शहरवासियांची आहे। अध्यक्ष महोदय, गोंदिया शहरामध्ये अनेक
गोंदिया शहराच्या मध्यभागामध्ये अनेक तलाव आहेत, परंतु शहराची सर्व गंदगी त्या ठिकाणी घाण जात असल्यामुळे या सर्व तलावांचे सौंदर्यीकरण करणे, त्यांचे सर्व उपसा करणे याची सुद्धा गरज आहे. अध्यक्ष महोदय, आज गोंदिया शहरामध्ये सिटी सर्वेचे काम सुरू आहे, कारण मोठ्या प्रमाणामध्ये गोंदिया शहरामध्ये लोकांना ज्या जागेमध्ये राहतात, अनेक दिवसापासून राहतात, त्यांचे मालकीचे पट्टे त्यांना मिळालेले नाही, परंतु हे सिटी सर्वेचे काम फार संत गतीने सुरू आहे आणि याला कुठंतरी अजून गती देण्याची आवश्यकता आहे. अध्यक्ष महोदय, त्याचप्रमाणे अध्यक्ष महोदय, आपल्या इथं आज जो 2-3 दिवसापूर्वी अतिवृष्टी झाली आणि प्रत्येक वर्षी या पावसाळ्यामध्ये पूर्ण शहर हा पाण्याखाली येतो, कारण पाण्याच्या निचऱ्याकरता आवश्यक नाले असतील, गटारे असतील, यांच्यावर मोठ्या प्रमाणामध्ये अतिक्रमण झालेले आहेत आणि जोपर्यंत आपण हे अतिक्रमण काढणार नाहीत, हे गटारे नाले बांधणार नाही, तोपर्यंत हा प्रश्न सुटू शकणार नाही आणि म्हणून याकडे सुद्धा विशेष लक्ष देण्याची गरज आहे. अध्यक्ष महोदय, आज मोठ्या प्रमाणामध्ये शासकीय जागेवर अतिक्रमण झालेली आहेत. या जागेवर अतिक्रमण काढून आवश्यक सुविधांकरता ही जागा मोकळी करून ज्याकरता आवश्यक आहे त्याकरता ही जागा वाटप केली पाहिजे. अध्यक्ष महोदय, त्यासोबत आज अनेक लोकांना अनेक दिवसापासून राहत असताना सुद्धा त्यांना त्यांचे अतिक्रमण नियमित करण्यात आलेले नाही. शंभर वर्ष जुने लोकांचे अतिक्रमण आहेत आणि म्हणून त्यांना स्थायी सनद, त्यांना पट्टे देण्याची विनंतीसुद्धा आपल्या माध्यमातून मी करत आहे. अध्यक्ष महोदय, यासोबतच आज सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून आज आमच्या गोंदिया हा मध्य प्रदेशला लागून आहे, आपल्या महाराष्ट्राच्या शेवटच्या टोकावर वसलेली आमची विधानसभा आहे. अध्यक्ष महोदय, आणि आमच्या रोटीबेटीचे व्यवहार हे सर्व मध्य प्रदेशमध्ये असलेल्या लोकांसोबत आहेत, परंतु दोन्ही मध्य प्रदेश आणि महाराष्ट्राच्या आमच्या गोंदियाच्या सीमेवर वैनगंगा आणि बाग नदी ही वाहत असते आणि म्हणून इकडे तिकडे जाण्याकरता या ठिकाणी कटंगटोला ते पानगाव, बनातर ते मुंडेश्वरा या ठिकाणी एक पूल बांधण्याची विनंती आज या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम मंत्री आहेत. मागे मी त्यांना सुद्धा बोललो होतो, ते सकारात्मक आहेत. आज या लोकांना 1-1 किलोमीटर अंतरावर 30-30, 40-40 किलोमीटर फेरा करून जावे लागते. अध्यक्ष महोदय, आणि म्हणून हे सुद्धा पूल बांधण्याची आवश्यकता आहे. अध्यक्ष महोदय, त्यासोबत आज मोठ्या प्रमाणामध्ये या नदीकाठच्या गावामध्ये, मग तो आपला तेडवा असेल, मराठोला असेल, किनी असेल, आपला देवरी असेल, काटी, कासा, पुजारी टोला, बनाथर, कटंगटोला, वडेगाव आणि या सर्व भागामध्ये जोडण्याकरता आज आपल्याला त्या ठिकाणी उंच पूल बांधण्याची गरज आहे, जेणेकरून जेव्हा, कारण अध्यक्ष महोदय, आपल्या फक्त महाराष्ट्रामध्येच पाऊस आला तर नाही, कारण आपल्या वरच्या भागाला मोठा एक संजय सरोवर बांध आहे आणि त्या ठिकाणी सुद्धा म्हणजे मध्य प्रदेशमध्ये सुद्धा जरी अतिवृष्टी झाली तर अनेक वेळा, म्हणजे पूर्ण पावसाळ्यामध्ये 3 वेळा, 4 वेळा, 5 वेळा, 5-5, 7-7 दिवस यांचा संपर्क तुटतो आणि प्रभावी आरोग्यसेवा किंवा कोणत्याही अशी गोष्ट आली तर आपण देऊ शकत नाही आणि म्हणून या ठिकाणी सुद्धा पूल बांधण्याची आवश्यकता आहे. अध्यक्ष महोदय, आणि यासोबतच आज मोठ्या प्रमाणामध्ये आज शहरामध्ये आज जे युवक आहेत त्यांच्याकरता रोजगाराचा एक सुद्धा मोठा गंभीर प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, आणि आमच्या गोंदियाला लागून MIDC आहे, परंतु MIDCमध्ये आता पर्यायी जागा उरलेली नाही आणि म्हणून जे लघुउद्योग आहेत, MSMEचे उद्योग आहेत, यांच्याकडे सुद्धा नवीन एक MIDC आपण बांधण्याकरता निश्चितपणे प्रयत्न करणे गरजेचे आहे. अध्यक्ष महोदय, त्यासोबत आज मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या शहरातील भागामध्ये ड्रग्सच्या प्रमाण, म्हणजे जे सिंथेटिक ड्रग आहे त्याचं प्रमाणसुद्धा मोठ्या प्रमाणात वाढलं आहे आणि यावर सुद्धा आज काय उपाययोजना करता येईल ती उपाययोजना ज्या प्रमाणामध्ये व्हायला पाहिजे ती होत नाही आहे आणि आज बेरोजगार युवक आपल्या सर्व व्यसनाच्या आधारे जात आहेत आणि म्हणून याच्यावर सुद्धा गंभीरतेने विचार करण्याची आज आवश्यकता आहे. अध्यक्ष महोदय, आणि अशा प्रकारे आज आमच्या इथं शहराच्या पाण्याची व्यवस्था असेल किंवा घनकचऱ्याची व्यवस्था असेल, त्याचप्रमाणे शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गड्डे आहेत, रस्ते बांधण्याची आवश्यकता आहे आणि गोंदिया शहराचा विकास करण्याकरता अनेक ठिकाणी मॉर्निंग वॉक करता आणि त्याचप्रमाणे गार्डन असतील हे बांधण्याकरता शासनाच्या माध्यमातून प्रयत्न व्हावे एवढीच विनंती करतो. अध्यक्ष महोदय, धन्यवाद. चला, सन्मान्य सदस्य निलेशजी राणे. अध्यक्ष महोदय, 2025
जून पुरवणी मागण्यांवर बोलण्यासाठी मी ते उभा आहे. नगर विकास F1 to F7, PWD H3 to H9, H5 to H7 ह्या विषयांवर बोलण्यासाठी मी ते आज उभा आहे. थेट पुरवणी मागण्यांवरच येतो. अध्यक्ष महोदय, 4,289 कोटी रुपये हे 15 फायनान्स कमिशनने अर्बन लोकल बॉडीजवर खर्च करायला सांगितलेले आहेत. आता हे 4,289 कोटी रुपये जे फायनान्स कमिशननी लोकल बॉडीला खर्च करायला सांगितलेत, जर आपण ते बुकलेट जे आम्हाला दिलं जातं त्या बुकलेटवर कुठलंही ॲनेक्शर त्या नंबरला जोडलेलं नाही, आणि जर ॲनेक्शर त्या सब टायटलला जोडलेलं नाही तर हे 4,289 कोटी रुपये हे कुठल्या हेडखाली खर्च होत आहेत? कारण का महाराष्ट्रामध्ये नगरपंचायती 147 आहेत, नगर परिषदा 247 आहेत, महानगरपालिका 29 आहेत. अर्बन लोकल बॉडीज म्हणजे काय? कुठे खर्च होणार आहे ते? आणि म्हणून माझी विनंती आहे अध्यक्ष महोदय, ह्यावर आम्हाला ती माहिती मिळावी. कारण का 4,000 जर आपण 289 कोटी रुपये जर मोजले आणि एवढ्या सगळ्या नगरपालिका, एवढ्या सगळ्या नगरपंचायती, एवढ्या सगळ्या नगर परिषदा, हे जर आपण तळागाळापर्यंत जर हे पैसे पोचवायला गेलो तर किती मिळणार आहेत आपल्याला? म्हणून अध्यक्ष महोदय, हा प्रश्न माझा सभागृहासमोर आहे. माझा नगर उत्थान हा विषय, कारण का मी ग्रामीण भागातला आमदार असल्यामुळे आम्हाला नगर उत्थान हा निधी साहेब हा मोठ्या प्रमाणात हवा असतो. पण ज्या बुकलेटमध्ये आम्हाला या पुरवणी मागण्या देण्यात आल्या त्याच्यामध्ये नगर उत्थान या हेडखाली फक्त एकच काम सप्लिमेंटरी डिमांडमध्ये दिलं जाणार आहे, ते म्हणजे वसई विरारचं. ते पण सुप्रीम कोर्टच्या सांगण्यावरून. म्हणजे इतर नगरपंचायतींना, नगर परिषदेना निधीची गरज नाही आहे का? आम्ही नगर उत्थानचा निधी मिळाला नाही तर हे सगळ्या छोट्या छोट्या नगरपंचायती, छोट्या छोट्या नगर परिषदा हे कुठे जाणार आहेत? कोणाकडे मागणार आहेत? मग तुम्ही आम्हाला सांगताय अमृत अभियान भाग 2 जी केंद्र सरकारची स्पॉन्सर्डची योजना आहे, त्या नगरपंचायतींना आपण पैसे देणार आहोत 989 कोटी रुपये. साहेब, अध्यक्ष महोदय, 989 कोटी रुपये तुम्ही डिवाइड करा 147 नगरपंचायतींशी. प्रत्येक नगरपंचायतीला अध्यक्ष महोदय 6 कोटी पण धड मिळत नाही. मग ही केंद्र सरकारची योजना, केंद्र सरकार आणि त्याच्यामध्ये स्टेट गव्हर्नमेंट भागीदार, आणि तुम्ही एकच नगरपंचायतीना, कारण का माझ्या मतदारसंघामध्ये एक नगरपंचायत येते आणि एक नगर परिषद येते. या महाराष्ट्रामध्ये 247 नगर परिषदा आहेत, 147 नगरपंचायती आहेत. आपण मेट्रोवर खर्च करतोय नगर विकास खात्याखाली, आपण मुंबई रेल्वेवर खर्च करतोय. अध्यक्ष महोदय, मग ग्रामीण भागामध्ये आम्हाला पैशाची गरज नाही आहे का नगर विकास खात्याची? अहो, नगण्य काहीतरी पैसे आम्हाला मिळतात आमच्या तिकडच्या नगरपंचायतींना, आम्ही कोणाकडे जाऊन मागायचं? फुल टाइम आमच्याकडे, ज्याचा उल्लेख पुरवणी मागण्यांमध्ये आहे, फुल टाइम आमच्याकडे नगर रचनाकार मागच्या 10 वर्षापासून नाहीये. 2015 ते 2025 आमच्याकडे नगर रचनाकार नाहीये, आणि सप्लिमेंटरी डिमांडमध्ये 17.82 कोटी रुपये नगर रचनाकारांची ऑफिसेस बनवण्यासाठी आपण देतोय. म्हणजे हे कुठले ऑफिसेस बनणार आहेत? हे महानगरांचे. मग आमच्या तिकडच्या माणसांनी काय कोणाचं घोडं मारलंय? आमच्या तिकडचे ऑफिसेस कधी होणार? 2015 पासून 2025 पर्यंत आमच्याकडे नगर रचनाकार नाही. आम्ही कोणाकडे मागणार आहात? अध्यक्ष महोदय, आपण जसं मी तुम्हाला सांगितलं, मुंबई मेट्रोसाठी आपण सबऑर्डिनेट डेटचे पैसे देतोय, सबऑर्डिनेट कर्ज देतोय, पण ग्रामीण भागाच्या नगरपंचायतींसाठी आणि नगर परिषदांसाठी अध्यक्ष महोदय आपण त्यांच्यावरती कधी लक्ष देणार आहोत, हा माझा सभागृहासमोर प्रश्न आहे. म्युन्सिपल काउन्सिल, नगर परिषदा 301 कोटी रुपयाची तरतूद केली सप्लिमेंटरी डिमांडमध्ये. 301 कोटी रुपये तुम्ही डिवाइड करा 247शी, 1.2 ही नगर परिषदेची परिस्थिती आहे. आणि आपण शहरं बनवायला चाललेलो आहे. आपण काय बनवणार आहेत 1.2 कोटीमध्ये त्या शहरांमध्ये? माझं मालवण शहर हे नगर परिषद आहे,
पर्यटकांचा फुटफॉल सर्वात जास्त तिकडे आहे. आता जागतिक शहर झालं आहे, जगातले पर्यटक आता मालवणमध्ये यायला लागलेले आहेत. त्या 1.2 कोटीमध्ये साहेब आम्ही करणार काय आहोत ह्याचं कधीतरी उत्तर आम्हाला मिळू द्या. 1500 कोटी रुपये बेसिक अम्युनिटीज मोठ्या महानगरपालिकांना आपण देतोय वैशिष्ट्यपूर्ण कामांसाठी. मग आमच्या नगरपालिकेने आणि नगरपंचायतीने काय वाकडं गेलं? फक्त वैशिष्ट्यपूर्ण कामं हे मोठ्या शहरांमध्येच होणार, लहान शहरांमध्ये होणार नाही. ह्याचा उल्लेख कुठे आहे? कुठल्याही अनेक शहरामध्ये याचा उल्लेख नाही आहे. आणि आम्ही गव्हर्नमेंट रेकॉर्डप्रमाणे आम्ही तुम्हाला सांगतो साहेब, या सगळ्या नगरपंचायती आणि या सगळ्या नगर परिषदा ह्यांना पैसे कसे देणार या नगर विकास खात्याच्या माध्यमातून. आणि मला विश्वास आहे शिंदे साहेब या खात्याचे मंत्री आहेत, ते 100% ग्रामीण भागातल्या या लहान लहान शहरांना न्याय देतील हा माझा विश्वास आहे. तरी देखील मी सभागृहाच्या माध्यमातून मी आपल्याला विनंती करणार आहे की आपण जेवढं या महानगरपालिकांवर लक्ष देता तेवढं नगर परिषदेंवर आणि नगर पंचायतींवर पण आपण तेवढंच लक्ष द्यावं एवढी मी आपल्यासमोर विनंती करणार आहे. येतो पीडब्ल्यूडीवर साहेब अनेक विषयांवर आपण इथे खर्च करतोय. साहेब जर तुम्ही बुकलेट वाचलं पूर्ण, मला असं वाटत होतं की काही सिनियर सदस्य ॲनेक्शर वाचून येत असतील, पण एकाने या विषयाचा उल्लेख केलेला नाही. अध्यक्ष महोदय, आपण एअरपोर्ट आणि एरोड्रोम पण बनवतोय पीडब्ल्यूडी मध्ये, आपण रेल्वेचे वॉर्ड बनवतोय पीडब्ल्यूडी मध्ये, आपण रिंग रोड तर बनवतोच आहे. आपण अनेक हेड उघडून ठेवलेत, हजार रुपयाचे टोकन सप्लिमेंटरी देऊन आपण जवळपास 8-10 हेड उघडलेले आहेत. आता ते 8-10 हेड ते कधी रूपांतर सप्लिमेंटरी मध्ये, त्यांचं कधी त्यांना पैसे मिळणार हे त्यांना माहीत. आता ओव्हरटाईम अलाउन्स, पब्लिसिटी या सगळ्या गोष्टींवर पीडब्ल्यूडी खातं हे खर्च करतंय. माझी विनंती आहे मंत्री महोदय, अध्यक्ष महोदय, की कोकण आणि मी नेहमी सांगत आलेलो, मी 2 मिनिटात माझं संपवतोय अध्यक्ष महोदय. कोकणामध्ये जो काय पाऊस पडतो आणि त्याच्यामध्ये तुम्ही जो MDR आणि ODRचे रस्ते बनवताय, MDR ODRचे रस्ते आपण बनवताय, ब्रिजेस आपण बनवताय, 1500 कोटीची तरतूद आपण केलेली आहे. अध्यक्ष महोदय, पावसामुळे झालेलं नुकसान, रिपेअर अँड मेंटेनन्स, जर आपण कोकणाला जर तुम्ही बघितलं, कोकणाला फक्त रिपेअर अँड मेंटेनन्सला वर्षाचे 100 करोड रुपये लागतात. तर आपण या महाराष्ट्रभरासाठी हे 1500 करोड रुपये रिपेअर अँड मेंटेनन्सला, नाबार्डला आपण 500 करोड रुपये देतोय. नाबार्डचे एक ब्रिज, नाबार्डचा एक रस्ताच आमच्याकडे 30-30 कोटीचा असतो. ते आम्हाला काय मिळणार आहे कोकणाला, ही मला तुमच्यासमोर प्रश्न विचारायचा आहे. साहेब, कोकणामध्ये शेवटचा मुद्दा अध्यक्ष महोदय, कोकणामध्ये एन्व्हायरमेंटल क्लिअरन्स, एन्व्हायरमेंटल रस्ते बनवत असताना आमचा सागरी महामार्ग चाललाय, मालवण चाललाय, देवगडला चाललाय, देवगडवरून रत्नागिरीला चाललाय, इकडे सुरूचं वन आहे. मी इकडे उभा आहे, इथपर्यंत पीडब्ल्यूडीचा रस्ता झालेला आहे, मधला पॅच 150 मीटरचा आहे, मला तिकडचा रस्ता दिसतोय. पण एन्व्हायरमेंट क्लिअर नसल्यामुळे, फॉरेस्ट डिपार्टमेंट तिकडे क्लॅरिटी दिल्यामुळे अनेक कोकणातले रस्ते, कारण का सर्वात जास्त ग्रीन कव्हर कोकणामध्ये आहे, सर्वात जास्त ग्रीन कव्हर कोकणामध्ये असल्यामुळे दोडामार्ग एक तालुका आहे, माझा कुडाळ मतदारसंघ एक आहे, संगमेश्वर असेल, असे अनेक ग्रीन कव्हरमध्ये अडकलेले तालुके फॉरेस्ट डिपार्टमेंट एकदा तरी संबंधित मंत्र्यांनी फॉरेस्ट डिपार्टमेंटची मीटिंग घेऊन आमचे हे सगळे रस्ते क्लिअर करून द्यावे. शेवटचा मुद्दा मी साहेब सांगतोय, मी आपल्या मागच्या वर्षी जेव्हा पुरवणी मागण्या आल्या होत्या, शेवटच्या पुरवणी मागण्या निवडणुकीच्या अगोदर मी संबंधित आपल्या अर्थमंत्र्यांना एक विनंती केली होती. 2025-26ला फायनान्स कमिशन रिस्ट्रक्चर होणार आहे. हे फायनान्स कमिशन रिस्ट्रक्चर या वर्षी होणार आहे. जो आपला महाराष्ट्राचा वाटा आहे, आपल्याला महाराष्ट्राला 8.2% मिळतात, UP 15%च्या वर, बिहार 11%च्या वर. साहेब, अध्यक्ष महोदय, सर्वात जास्त योगदान महाराष्ट्रातून आपण केंद्राला देतो. मान्य आपण फेडरल स्ट्रक्चरमध्ये आहोत, पण त्या फेडरल स्ट्रक्चरमध्ये मी मागच्या वेळेस मागणी केली होती अध्यक्ष महोदय, 8.2%चे फक्त 9.2% करा. हे सगळं फिस्कल डेफिसिट, 45,000 कोटीचा फिस्कल डेफिसिट. शेवटचा मुद्दा मांडतो आणि माझा विषय संपवतो. फिस्कल डेफिसिट 45,000 कोटीच्या वर, ह्या पुरवणी मागण्या 57,000 कोटीच्या वर, 1,03,000 कोटीच्या वर रिक्वायरमेंट आपल्याला गेलेली आहे. जर आपण 8.2% जे फायनान्स कमिशन रिस्ट्रक्चर होणार या वर्षी, जर ते आपण करू शकलो, 9.2% करू शकलो, साहेब, किमान आपण फिस्कल डेफिसिट ह्याच्यातून घालू शकतो. माझी विनंती आपल्या मार्फत
अर्थमंत्र्यांना आणि या सगळ्या सप्लिमेंटरी डिमांडच्या माध्यमातून आपण जेव्हा हे सप्लिमेंटरी डिमांड टेबल करतो, ह्या सगळ्या मागण्या या लवकरात लवकर पूर्ण करण्यासाठी सरकारने पावलं उचलावी, एवढीच फक्त विनंती करतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. सन्माननीय सदस्य सना मलिक. अध्यक्ष महोदय, पुरवनी मांगनी पे चर्चा करने के लिए मौका देने के लिए आपका बहुत बहुत धन्यवाद. वक्त की कमी है, बहुत कुछ बोलना है, लेकिन एजुकेशन, हेल्थ, एनवायरनमेंट पे कुछ बातें बोलूँगी और उसके बारे में आपको मेरे मतदार संघ में जिधर जिधर ज़रूरत है उसके बारे में पूरी जानकारी देते हुए जाऊँगी. क्योंकि मेरा मतदार संघ मुंबई है, महानगर पालिका के अंदर आता है, तो नगर विकास के थ्रू उनको स्कूल हो, मेडिकल हेल्थ फैसिलिटीज़ हो, रोड्स हो, ये सभी चीज़ों को, या पीएपी बिल्डिंग्स हो, ये सभी चीज़ें के लिए नगर विकास से निधि आती है. और जैसे हमारे साथी ने बताया कि लोकल बॉडीज़ को 4000 कोटी फंड दिया गया है. $4,000 कोटी फंड एलोकेट किया गया है, लेकिन उसकी पूरी जानकारी नहीं दी गई है. जानकारी नहीं दी गई है तो हमें ऐसा लग रहा है कि सप्लीमेंट्री बजट है, सप्लीमेंट के तौर पे आया हुआ है और इसको आगे के टाइम पे, आगे जब भी हमारी मांग होगी या हमारी मांग चल रही, उसको विस्तार से उन्हें बांटा जाएगा. तो मेरे मतदार संघ में हम स्कूल्स की बात करें तो आगरवाड़ी गांव में, मानखुर गांव में, ये दोनों गांव में 2 साल पहले स्कूल को डिमोलिश किया गया था और पिछले 2 साल से उधर के जितने भी बच्चे हैं उनको इधर उधर बीएमसी के स्कूल्स में डाइवर्ट किया गया है. तो मांग इतनी है कि रिसेंटली एमसी का एक ऑर्डर आया है जिसमें उन्होंने बोला है जितनी भी स्कूल्स डेवलप हो रही हैं उनको अभी फुल एफएसआई यूटिलाइज करके डेवलप किया जाए. तो यही मांग है कि आगरवाड़ी और मानखुर स्कूल के लिए निधि अवेलेबल की जाए, साथ ही साथ उसको फुल एफएसआई के यूटिलाइज करके डेवलप किया जाए. वाशीनाका में प्लॉट नंबर 260 स्कूल के लिए डेवलप है, काफ़ी पार्ट पूरा वक्त किया जा रहा है, पिछले 5 साल से ये मैटर प्रलंबित है. इसको फास्ट ट्रैक पे करके इसके लिए निधि अवेलेबल कराई जाए. प्लॉट नंबर 270B वाडौली, ये भी वाशीनाका में आता है. इसमें ग्राउंड +6 की स्कूल पिछले 3 साल से रेडी हुई खड़ी है, लेकिन यूटिलाइज करने के लिए सिर्फ 3 माला दिया गया है क्योंकि उधर जो पाथ है, जो एक्सेस रोड है वो सिर्फ 6 मीटर का है और 9 मीटर का होने के लिए उसको रिस्ट्रिक्ट किया गया था. लेकिन लेटेस्ट जो रेगुलेशंस आए हैं, जो रिवाइज CFO NOCs आती है, रेगुलेशंस आए हैं, उसमें बोला गया है अगर ग्राउंड +7 या मतलब लो राइज बिल्डिंग है तो उसको हम NOC दे सकते हैं. तो इसी लाइंस पे इसको NOC दे के स्कूल को फुल स्ट्रेंथ पे इमीडिएटली चालू किया जाए, जिसपे हमारे बच्चे जो स्कूल के एडमिशन्स के लिए परेशान है उनको ज़्यादा से ज़्यादा एडमिशन्स मिलके वो यूटिलाइज हो सकता है. साथ ही साथ शाहजी स्कूल जो ट्रॉम्बे के चीता कैंप एरिया में आता है उसको फुल पोटेंशियल में डेवलप करने के लिए हॉरिजॉन्टल एक्सपेंशन की जाए, उसकी पूरी स्टडी करके उसके लिए निधि अवेलेबल किया जाए. मेरे मतदार संघ में एक बहुत बड़ा चंक ऐसा है जिसमें पूरे मुंबई से PAPs को लाके शिफ्ट किया जाता है. वो PAP के बिल्डिंग्स या तो SRA बांध के BMC को हैंड ओवर करती है या MMRDA के थ्रू होता है, MMRDA खुद अपनी कुछ शिफ्टिंग्स देते हैं. लेकिन रिसेंटली जब भी बारिश होती है, बारिश का मौसम चालू हो जाता है तो उस पर कभी ना कभी उनके स्लैब के पोर्शंस गिरने लगते हैं. वो स्लैब, ये सारे बिल्डिंग्स के ऑडिट हो गए हैं. ऑडिट में कहीं ना कहीं C2 कैटेगरी का रिजर्वेशंस आ रहा है, कहीं रहते हुए उनको रिकंस्ट्रक्ट क्या मतलब रिपेयर करने का ऑडिट में रिपोर्ट आया है. तो इस सभी रिपोर्ट को फॉलो करते हुए इसके लिए निधि अवेलेबल कराई जाए और अवेलेबल करा के जल्द से जल्द ये सभी जगहों का काम चालू किया जाए, जिसमें न्यू RNA पार्क आ गया है, जिसमें म्हाडा के बिल्डिंग्स आ गए हैं, जिसमें भारत नगर में HP कॉलोनी के तरफ जो म्हाडा की बिल्डिंग्स बनी है, PAP बिल्डिंग्स बनी है, चाहे वो विष्णु नगर में बिल्डिंग्स हो, ये सभी बिल्डिंग्स को ऑडिट करके इमीडिएटली उसका रिपेयर का काम चालू किया जाए. हेल्थ पे बोला जाए तो वाशीनाका में मैटरनिटी प्लॉट एक है जिसका प्लॉट नंबर है 258. पिछले 4 साल से उसकी मांग नहीं की जा रही है कि उस पर मैटरनिटी प्लॉट बने, लेकिन आज तक उस पर प्लानिंग का कोई भी काम नहीं चालू हुआ है. जब भी आगे पूछा जाता है तो कहा जाता है कि निधि की कमतरता की वजह से. तो अगर हम हेल्थ
और एजुकेशन पे एज अ सिस्टम ध्यान नहीं दे पाएंगे तो हमारे तरफ से एक ऐसा क्लियर पिक्चर जाता है कि हमारे तरफ से एक फेलियर है। तो ज़्यादा से ज़्यादा हमको अगर खर्च करना है तो मेडिकल और हेल्थ पे जो स्लम पॉकेट्स में जो स्लम वाले बच्चों के लिए और लोगों के लिए यूटिलाइज है उस पर ध्यान दिया जाए। जितने भी पेरिफेरल हॉस्पिटल के रिजर्वेशंस है उसको डेवलप किया जाए। PWD पे आती हूँ, बाप क्रमांक 97 साइन पनवेल हाईवे को रिसेंटली बहुत सारे काम उस पर हुई है, लेकिन वो सारे जो भी काम किया गया है उसके आजू बाजू ब्यूटिफिकेशन का काम लिया गया है, लेकिन उस पर डेब्रिस पड़ा हुआ है क्योंकि वो काम किसी को अलॉट नहीं किया फंड्स की कमतरता की वजह से। तो पूरा साइन पनवेल हाईवे एक बहुत ही बुरी कंडीशन में, उसको सुधारा जाए। एनवायरनमेंट पे आती हूँ तो बाप क्रमांक 283 शेवटचा मुद्दा है अध्यक्ष महोदय। हम जब भी पोल्यूशन बढ़ता है, हमने देखा है बारिश के बाद अक्सर ठंडी के मौसम में पोल्यूशन बढ़ता है, और जब वो बढ़ता है तब एक रेगुलेशंस या एक ऐसा लिमिटेशंस आ जाता है कि जितने भी प्राइवेट काम चालू है, प्राइवेट बिल्डर्स के थ्रू या प्राइवेट डेवलपर्स के थ्रू जितने भी काम चालू है उस पर कोई ना कोई लिमिटेशंस डाल दी जाती है। फर्दर सीसी रुकवा दी जाती है या उनको 10 फीट ऊपर आप ये करा दीजिए, वो करा दीजिए, मतलब लाइनिंग करा दीजिए, आप पतरे लगा दीजिए। लेकिन कभी हमने हमारी ताई इधर बैठे, ताई आपसे बोलना चाहूँगी और ये एक रिक्वेस्ट भी करना चाहूँगी कि हमने कभी पब्लिक सेक्टर वर्क जो गवर्नमेंट के थ्रू होता है और प्राइवेट सेक्टर वर्क का रेशियो देखा है क्या? अगर हम वो उसके ऊपर कुछ निधि अवेलेबल करके पोल्यूशन का मेन रीज़न सिर्फ प्राइवेट बिल्डर्स या प्राइवेट डेवलपमेंट की वजह से हो रहा है या हमारा जो पब्लिक सेक्टर में काम हो रहा है वो कितना है, तो उसके हिसाब से हमें आगे का नियोजन बनाने का मौका मिलेगा। तो इस पे अगर आप कुछ वर्किंग कर सकते हैं तो ये हमारे लिए बहुत बेहतर होगा। जय हिंद। धन्यवाद। सन्माननीय सदस्य श्री बाबाजी काळे। माननीय अध्यक्ष महोदय, पुरवणी मागण्यांवर बोलण्यासाठी संधी दिली त्याबद्दल धन्यवाद। सार्वजनिक बांधकाम विभागाच्या बाब क्रमांक 97, 100, 101, 118, पान क्रमांक 65, 66, 82 खऱ्या अर्थानं आमच्या खेड मतदारसंघामध्ये ट्रॅफिकचा प्रश्न मोठ्या प्रमाणामध्ये भेडसावत आहे। उद्योग नगरी मोठी आहे, नागरीकरण मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेलं आहे, त्यामुळं पुणा नाशिक रोडला समांतर रस्ता या ठिकाणी एक्सप्रेस एक हायवे या ठिकाणी व्हावा म्हणून कालच शासनाचं सरकारचा 28,000 कोटीचा धडाकेबाज महामार्ग प्रकल्प म्हणून बातमी आली आणि राज्य रस्ते विकास महामंडळानं लवकरच सरकारसमोर सदर प्रस्ताव सादर करणार असल्याचे समजले। 133 किलोमीटर हा औद्योगिक द्रुतगती मार्ग जर उभारला तर खऱ्या अर्थानं या ठिकाणी ट्रॅफिकलाही त्या ठिकाणी कमी पडेल। पुणे मुंबई रस्त्याला समांतर असणारा म्हणून खेड, शिरोली, वांद्रा, कर्जत, उरण, पनवेल रस्ता होणं गरजेचं आहे। अध्यक्ष महोदय, मध्ये लोक बोलताना लिंक सगळी बिघडते आणि करता येत नाही। माझ्याकडून बोला, पाहून बोला, माझ्याकडे पाहून बोला। पुणे मुंबई रस्त्याला समांतर रस्ता म्हणून शिरूर, खेड, शिरोली, वांद्रा, कर्जत, उरण, पनवेल हा रस्ता होणं गरजेचं आहे आणि त्याबाबत लवकरच कॅबिनेटमध्ये मान्यता मिळावी आणि निधीची तरतूद व्हावी अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो। खेड तालुक्यातील वाकी फाटा, काळूज, भोसे या MDR रस्त्यावरील काळूज गावाजवळील पूल एकदम धोकादायक झालेला आहे। कधीही अनुचित प्रकार त्या ठिकाणी घडू शकतो। ग्रामस्थांनी, नागरिकांनी अनेक वेळा आंदोलनं केली, काही दुर्घटना होऊ नये म्हणून मंत्री महोदयांना आपल्या माध्यमातून विनंती आहे की सदर पुलाला 10 ते 11 कोटी रुपये या ठिकाणी निधी मंजूर व्हावा, जेणेकरून दुर्घटना होण्याच्या अगोदर हे काम पूर्ण होईल। खेड पंचायत समितीची इमारत आणि नवीन प्रशासकीय इमारत निधी अधिकचा या ठिकाणी वाढवून द्यावा। खेड तालुक्यातील सर्व रस्ते पावसाळ्यामुळे दुरावस्था झालेली आहे। सदर रस्ते दुरुस्तीसाठी मोठ्या प्रमाणामध्ये निधी मिळावा। पूरहानी व आपत्कालीन नुकसानीसाठी 100 कोटी रुपयाचा निधी अपेक्षित आहे। आळंदी हे तीर्थक्षेत्राला जोडणारा चाकण आळंदी रस्ता हा चौपदरीकरण व्हावा
ही विनंती आणि त्याचबरोबर नगरविकासाच्या माध्यमातून बाब क्रमांक 7 78 79 80 81 पान क्रमांक 49 50 याप्रमाणे पुणे महानगर नियोजन समितीची बैठक 2021 पासून झाल्याचं दिसत नाही. त्याबद्दल मंत्री महोदयांनी निर्णय घ्यावा म्हणजे विकासाचे निर्णय लवकर होतील. PMRD मार्फत विकास आराखडा लवकरच फायनल व्हावा. PMRDच्या माध्यमातून शहरातील वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी प्रस्तावित मेदनकरवाडीचा 36 मीटर बायपास, त्याचबरोबर 15 मीटर रुंदीचा नाणेकरवाडी शानी कंपनीचा बायपास, प्रस्तावित 30 मीटर तळेगाव चाकण महामार्ग हिंगणे चौक ते चाकण औद्योगिक वसाहत टप्पा क्रमांक 3 हा 900 मीटर लांबीचा रस्ता हे लवकर भूसंपादन होऊन त्या ठिकाणी ती कामं व्हावीत. PMRDने अतिक्रमणांवर मोठ्या प्रमाणामध्ये कार्यवाही सुरू केलेली आहे. माझी शासनाला आमच्या तालुक्याच्या वतीनं सर्वसामान्य गोरगरीब जनतेच्या वतीनं विनंती आहे की गरीब आणि मध्यमवर्गीयांनी प्लॉट घेऊन त्या ठिकाणी घरे बांधलेली आहेत आणि काही नियमावली करून खऱ्या अर्थानं दंडात्मक कारवाई जरी केली तरी सदर जागा व घरे ही नियमित करावीत. सर्वसामान्यांवर अन्याय होऊ देऊ नये अशी आपल्या माध्यमातून शासनाला विनंती करतो. आणि PMRD या आर्थिक वर्षामध्ये कॉन्क्रीट रस्त्यांना परवानगी दिली आहे, परंतु तालुका खूप मोठा असल्याने अजूनही 100 कोटी रुपये निधी खेड तालुक्याला मिळावा अशी अपेक्षा व्यक्त करून देऊ फाटा येलवाडी रस्त्याला 100 कोटी रुपये निधी मंजूर केल्याबद्दल धन्यवाद देऊन त्याचं टेंडर प्रक्रिया लवकर व्हावी अशी अपेक्षा व्यक्त करून तोपर्यंत तो रस्ता दुरुस्त व्हावा अशी अपेक्षा व्यक्त करतो. PMRDच्या माध्यमातून अधिकची घरकुले खेड तालुक्याला मिळावीत. त्याचबरोबर सांस्कृतिक भवन, कुस्ती आखाडे, बैलगाडा घाटांसाठी निधी मिळावा. इंद्रायणी प्रदूषण कमी करण्यासाठी PMRDने 500 कोटीचा प्रस्ताव तयार केलेला आहे, तो लवकरच मंजूर होऊन त्या ठिकाणी ती कामे व्हावीत. चाकण, खेड, आळंदी, राजगुरुनगर असे 3 नगर परिषदा या ठिकाणी आहेत. अग्निशमन कर्मचारी या ठिकाणी कंत्राटी आहेत. कोणत्याही प्रकारचं विमा संरक्षण त्यांना नाही आहे, त्यामुळं त्यांना कायमस्वरूपी त्या ठिकाणी करण्यात यावं अशी अपेक्षा व्यक्त करून इतर नगर ग्रामपंचायतच्या माध्यमातून जे नगर परिषद झाल्याच्या नंतर कर्मचारी काम करत आहे अशा खेड आणि चाकण नगर परिषदेमध्ये त्या कर्मचाऱ्यांना कायम करण्यात यावं. राजगुरुनगर नगर परिषदेच्या करवाढीला यापूर्वी स्थगिती मिळावी म्हणून सभागृहामध्ये मी विषय मांडला होता. तालुक्यामध्ये अनेकांनी त्या ठिकाणी उपोषणाला बसले होते. मंत्री महोदयांनी आश्वासन दिलं होतं की 8 दिवसामध्ये यावर निर्णय घेऊन स्थगिती देऊ, परंतु अद्यापही निर्णय घेतला नाही. तो लवकरच घ्यावा जेणेकरून आमच्या राजगुरुनगर वासियांना न्याय मिळेल. नगरोत्थानच्या माध्यमातून 3ही नगर परिषदांना मोठ्या प्रमाणामध्ये निधी मिळावा अशी अपेक्षा व्यक्त करून या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी. 20च्या पुरवणी मागण्यावर मी चर्चा करण्यासाठी उभा आहे. अध्यक्ष महोदय, पर्यावरण व वातावरणीय बदल बाब क्रमांक 283 पेज क्रमांक 218. अध्यक्ष महोदय, आपण पाहता की वातावरणामध्ये कसा बदल झालेला आहे. अध्यक्ष महोदय, यावर्षी तर मे मध्येच पाऊस पडला. मे मध्ये अख्खा पूर्ण मे महिना पाऊस पडला अध्यक्ष महोदय. त्यामुळे शेतकरी खुश झाला आणि त्यांनी पेरण्या केल्या आणि जूनला जो पाऊस गायब झाला तो अजून पाऊस येत नाही अध्यक्ष महोदय. त्यामुळं पेरण्यानंतर पेरण्या केल्यानंतर शेतकरी खुश झाला होता तो आज शेतकरी निराश झालेला आहे. दुबार पेरणी तिबार पेरणीची आज संकट शेतकऱ्यावर अध्यक्ष महोदय या मिनिटात आलेलं आहे. नक्षत्रावर पाऊस पडायचा पूर्वी 27 पैकी 9 नक्षत्र पावसाचे असायचे अध्यक्ष महोदय. आता नक्षत्र गायबच झाले. आज 2 नक्षत्र राहून गेले. आता एक तर ओला दुष्काळ किंवा कोरडा दुष्काळ. त्यामुळे अध्यक्ष महोदय हे होते कशामुळे याच्यावर चर्चा करण्याची आवश्यकता अध्यक्ष महोदय. 4 महिन्याच्या पिकावर 3-3, 4-4दा संकट येतात. अशा वेळी शेतकऱ्यांना शेती करायची कशी आणि सरकारनं पंचनामे करायचे किती, मदत द्यायची किती, हाही विषय या निमित्तानं चर्चेला येतो अध्यक्ष महोदय. मागच्या 3 वर्षामध्ये नॉर्मल पाऊस झालाच नाही. झाला तर ढगफुटी झाली आहे, नाही तर पूर्ण दुष्काळ झालेला आहे अध्यक्ष महोदय. या निमित्तानं हवामान खात्याचं जे त्यांनी एक कार्यशाळा आयोजित करावी अध्यक्ष महोदय. काय तज्ज्ञ असतील, काय आमदार असतील, काय खासदार असतील, शेतकरी नेते असतील, कृषी अधिकारी असतील, या सगळ्यांना घेऊन त्यांनी एक कार्यशाळा आयोजित करावी
आता सभागृहाच्या बाहेर पण काय तज्ज्ञ लोक आहेत, आमचे पाशा पटेल असतील, अशा लोकांना सोबत घेऊन यावर परिणाम काय करता येतो, यावर काय करू शकतो आपण, याच्यावर विचार होण्याची आवश्यकता अध्यक्ष महोदय. IPCC इंटर गव्हर्नमेंटल पॅनल जे क्लायमेट चेंजचं आहे, ती संस्था 88 संस्था अध्यक्ष महोदय. त्या संस्थेच्या म्हणण्यानुसार आता अध्यक्ष महोदय येणाऱ्या काळामध्ये 100 दिवस पडणारा पाऊस हा 50-60 तासामध्ये येऊन जाणार आहे. त्यामुळे तो धोका समोर ठेवून त्यावर काय उपाययोजना करता येते त्याचाही विचार या ठिकाणी होण्याची आवश्यकता अध्यक्ष महोदय. IPCC काय म्हणते पुढे की 2050च्या नंतर मुंबईला सुद्धा खूप मोठा धोका या निमित्ताने निर्माण होणार आहे. त्यामुळं IPCC असेल किंवा IMD असेल आणि आपलं मंत्रालय असेल, याची संयुक्त बैठक घेऊन या निमित्तानं काय उपाययोजना करता येतील याच्यावर विचार करण्याची अध्यक्ष महोदय या निमित्तानं आवश्यकता आहे. या निमित्तानं माझी ही विनंती आहे. सार्वजनिक बांधकामच्या विषयामध्ये बाब क्रमांक 97 पेज 64 अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघातील SR असतील 03, 04चे जवळपास 85 कोटीची देयक पेंडिंग आहेत अध्यक्ष महोदय. कॉन्ट्रॅक्टर पुढे काम करायला तयार नाही, अर्धे कामं होऊन राहिले. त्यामुळे पुढचे कामं करण्यासाठी त्या निधीची आवश्यकता आहे. माननीय मंत्री महोदय या ठिकाणी आहेत, त्यांनी माझी नोंद घेतील. आणि अध्यक्ष महोदय, या निमित्तानं 2 पुलं नाबार्डने तत्वता मंजुरी दिली होती 04ची, बिरवली आणि हिप्परसोगा. आता हे पूर्ण होऊन बसले, याचं 1 रुपया बिल आलं नाही अध्यक्ष महोदय. त्यानिमित्तानं हे देयक दिल्याशिवाय पुढे कामं होणार नाहीत. त्यामुळे माझी विनंती आहे की हे देयक देण्यात यावेत. FDRचा प्रोग्राम माझा 35 कोटीचा आलेला आहे, तोही प्रोग्राम तात्काळ मंजूर करावा, ही माझी या निमित्तानं मागणी आहे. आणि गेल्या वर्षीचा खड्डे भरायचा कार्यक्रम आहे अध्यक्ष महोदय. ODR MDR रस्ते पूर्णपणे खराब होऊन राहिले. आज शेतकऱ्याला शेताकडे जाता येत नाही, आम्हाला गाडी चालवता येत नाही. त्यामुळं खड्डे भरायची आवश्यकता आहे. त्यामुळे खड्डे भरायचा जो प्रोग्राम आहे 9 कोटीचा, त्यालाही तात्काळ मान्यता द्यावी अध्यक्ष महोदय. औषधाला चांगला रेस्ट हाऊस आपण बांधलेला आहे, स्वतः माननीय मंत्री महोदय त्या ठिकाणी मुक्काम केलेले आहेत. पण पुढे जे समिती कक्ष केला आहे त्याचं माईक सिस्टीम आहे, AC काम राहिलेलं आहे. बाकी पुन्हा अधिकाऱ्यांच्या निवासस्थानाचा विषय आहे, त्याचा एक प्रस्ताव आपल्याकडे आलेला आहे. त्या प्रस्तावाला मान्यता आपण द्यावी, ही माझी विनंती आहे अध्यक्ष महोदय. किल्लारी हे गाव आता अप्पर तहसील झालेलं आहे, तालुका होणार आहे. त्या ठिकाणी सर्किट हाऊसची आवश्यकता अध्यक्ष महोदय. त्यानिमित्तानं तेही सर्किट हाऊसचा प्रस्ताव आम्ही दिलेला आहे, त्याचंही आपण या निमित्तानं मंजुरी द्यावी, ही माझी मागणी आहे. खरं म्हणजे अध्यक्ष महोदय, शासकीय विश्रामगृह असतील किंवा प्रशासकीय इमारती असतील, या इमारती चांगल्या बांधल्या, आपण करोडो रुपये खर्च केले, आपण अब्जो रुपये खर्च करतोय, पण मेंटेनन्स होत नाही अध्यक्ष महोदय. त्या मेंटेनन्ससाठी किंवा हाऊसकीपिंगची जी एक स्वतंत्र एजन्सी नेमून त्या निमित्तानं आउटसोर्स का करणं विना, आपल्याला नेमणं होत नाही तर आउटसोर्स का होऊन विना आपण मेंटेन केलं पाहिजे. आणि त्याला एक स्वतंत्र एक आर्थिक तरतूद करण्याची आवश्यकता आहे, जी तरतूद आता सध्या नाही आहे अध्यक्ष महोदय. याचबरोबर अध्यक्ष महोदय, नगरविकासचा विषय आहे. नगरविकास बाब क्रमांक 85-86 पेज क्रमांक 48-49 अध्यक्ष महोदय, राज्यातील नगरपालिका नगरपंचायतीला वित्त आयोगाचा निधी कमी पडतोय अध्यक्ष महोदय. तुम्ही आज बघाल तर घनकचरा व्यवस्थापन हा एक जिगरीचा विषय होऊन बसला आहे. आज 6-6 महिने तुम्ही कॉन्ट्रॅक्टरचे पैसे देत नाही आणि कॉन्ट्रॅक्टर त्या लेबरचे पैसे देत नाही. त्यामुळं लेबर आमदारच्या घरी येऊन बसतात, तो कॉन्ट्रॅक्टर परेशान. अध्यक्ष महोदय, माझी विनंती सरकारला आपल्या माध्यमातून आहे, सगळ्या नगरपंचायतींना, माझी नगरपंचायत नाही आहे, सगळ्या नगरपंचायतीची ओरड आहे. आत्ता राणेसाहेब पण बोलले, तर सगळ्या नगरपंचायतींना आपण या निमित्तानं निधी द्यावी, कारण हा स्वच्छतेचा आरोग्याशी निगडीत विषय आहे. यावर अध्यक्ष महोदय आपण लक्ष घालावं, ही माझी विनंती आहे. अध्यक्ष महोदय, माझा औसा हे वाढतं शहर आहे, हद्दवाढीचा प्रस्ताव, हद्दवाढ मंजूर झालेली आहे, पण त्याच्यासाठी जो 105 कोटीचा माझा प्रस्ताव या निमित्तानं आलेला आहे, तो देणं बंधनकारक आहे अध्यक्ष महोदय. हद्दवाढीच्या निमित्तानं तेही मला तात्काळ मंजूर करून द्यावा, ही माझी मागणी आहे. औसा नगरपालिकेमध्ये अध्यक्ष महोदय अंडरग्राऊंड ड्रेनेजची आवश्यकता आहे, तो प्रस्ताव आम्ही दिलेला आहे, त्या प्रस्तावास मान्यता द्यावी अध्यक्ष महोदय. आज STP प्लॅन करण्यासाठी अध्यक्ष महोदय जागा नाही आमच्याकडे, जागा घ्यायला पैसे द्यायची आवश्यकता आहे. त्यामुळे माझी विनंती आहे की जागा घ्यायला आपण पैसे द्यावे अध्यक्ष महोदय. याचबरोबर अध्यक्ष महोदय, औसा एक असं शहर आहे महाराष्ट्रामध्ये ज्या शहरामध्ये एकाही महापुरुषाचा पुतळा नाही. खरं तर पुतळे हे प्रेरणास्रोत असतात, प्रेरणादायी पुतळे असतात. त्यामुळे स्टॅच्यू पार्कची मागणी मी केलेली आहे अध्यक्ष महोदय. त्या स्टॅच्यू पार्कमध्ये आपल्या सगळ्या महापुरुषाचे पुतळे आपल्याला या निमित्तानं बसवायचे अध्यक्ष महोदय. औसा हे लिंगायत बहुल गाव आहे, त्या निमित्तानं जनतेची मागणी आहे अध्यक्ष महोदय की त्या ठिकाणी महात्मा बसवेश्वरांचा पुतळा पाहिजे, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा असला पाहिजे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा असला पाहिजे, माता अहिल्याचा पुतळा असला पाहिजे आणि अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा असला पाहिजे. या निमित्तानं अध्यक्ष महोदय, या निमित्तानं मला निधी उपलब्ध करून द्यावा, अशी मागणी अध्यक्ष महोदय माझी आहे. औषधाला एक पुरातन